ग्रामपंचायती महाराष्ट्रामध्ये आहेत अध्यक्ष महाराज आणि जवळपास 19,475 संगणक परिचालक कार्यरत आहे। अध्यक्ष महाराज यांना जो आपण पैसे देतो अध्यक्ष महाराज त्याला 13,511 रुपये आपण ग्रामपंचायतीच्या फंडातून काढतो अध्यक्ष महाराज आणि त्यांच्या नावाने आणि त्यांच्या हातात अक्षरशः 6,930 रुपये मिळतात अध्यक्ष महाराज। अध्यक्ष महाराज याच्यामध्ये ज्या कंपन्या आहेत अध्यक्ष महाराज या कंपन्यांच्या माध्यमातून या सगळ्या व्यवस्थेला चालवलं जातं। अर्धे पैसे कंपन्यांचे जे काय या असतात त्या कंपन्यांची नावं मी आहेत माझ्याजवळ अध्यक्ष महाराज मी तिला आता वाचणार नाही पण अध्यक्ष महाराज मी माझा एकच विषय आहे अध्यक्ष महाराज की ग्रामपंचायतच्या सगळी माहिती गोळा करणं संगणकाच्या माध्यमातून ठेवणं आणि इतकं मोठं काम करत असताना अर्धे पैसे त्यांना डायरेक्ट ग्रामपंचायतच्या माध्यमातूनच जेवढे काही पैसे त्यांची मान्यता असेल तर त्यांना मिळू द्या ना पण या पद्धतीनं त्यांच्या मेहनतीचे पैसे त्या कॉन्ट्रॅक्टरला देणं हे कुठला न्याय अध्यक्ष महाराज माझं आणि ते लोक तिथं ऑलरेडी ते इथं विधान भवनाच्या समोर ते बसलेले आहेत अध्यक्ष महाराज माझी आपल्याला मुख्यमंत्री सभागृहात बसलेले आहे माहिती आता सभागृहासमोर मांडली आहे त्याची गंभीर नोंद शासनाने घ्यावी। बोला। आता 25 तारखेला क्रिसमस आहे आणि दरवर्षी आपण हायकोर्टचे हिशोबाने कलेक्टर जे आहे ते नोटिफिकेशन काढतात दरवर्षी ते 25 तारखेला काढण्यात येते पण या टायमाला चुकीने की काय माध्यमातून 24 तारखेला काढण्यात आलेली आहे। क्रिसमसची सुट्टी 24 तारखेला क्रिसमसला जे आपण रिलॅक्सेशन लाऊडस्पीकर साठी ते रिलॅक्सेशन जे 25 तारखेला आपण देतो पण या टायमाला 24 तारखेला देण्यात आलेले आहे। सन्मान्य सदस्य असलम शेखजींनी जी माहिती दिली आहे त्या माहितीची शहानिशा करून योग्य ती उपाययोजना शासनाने करावी। नाही ना आता पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन नाही पुढे जायचंय। शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजीच्या अशासकीय कामकाजाबाबत घोषणा। महाराष्ट्रातील विषय आहे अध्यक्ष महोदय की ज्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आपल्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये आहेत त्यांची अवस्था वीज देयकांच्या बाबतीत अत्यंत कठीण झालेली आहे आणि आता वीज कट करण्याची सुरुवात झाल्यानंतर पाणी नाही अशा गावांची परिस्थिती महाराष्ट्राचं मी हे सांगतोय आणि यामध्ये शेवटी शासनाला काहीतरी जबाबदारी ही शेवटी घ्यावी लागेल असंच चित्र स्पष्टपणे दिसतंय। माननीय मुख्यमंत्री इथे आहेत पाणी पुरवठा मंत्री गुलाबरावजी इथे आहेत या बाबतीत तुम्ही गंभीरपणे विचार करावा कारण शेवटी एवढी मोठी योजना केली की देयक देऊ शकत नाही अशीच अवस्था आहे। आपलं काहीतरी धोरण त्यामध्ये घेतलं पाहिजे आणि पाठीशी उभं राहावं लागेल त्या गावांच्या। आता योजना आहे सगळं आहे परंतु देयक नाही कनेक्शन कट झालं आणि लोकांना नागरिकांना पिण्याकरता पाणी नाही ही अवस्था झालेली आहे। त्या बाबतीतलं धोरण आपण त्वरित काहीतरी घ्यावं आणि जाहीर करावं। गुलाबरावजी बोलतायत। ठीक आहे बोला। अशासकीय कामकाजाची घोषणा सचिव वाचून दाखवतील। शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी अशासकीय कामकाज घेण्यात येणार आहे। उक्त दिवशी अशासकीय कामकाजातील विचारार्थ एकूण 12 अशासकीय विधेयके चर्चेकरता घेण्यासाठी निश्चित करण्यात आले आहेत। अशासकीय विधेयकांना द्यावयाचा वेळ अशासकीय विधेयके व ठराव समितीने निश्चित करायचा असतो तथापि सध्या अशासकीय विधेयक व ठराव समिती नव्याने गठीत करण्यात येत असल्याने मी शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजी अशासकीय कामकाजासाठी उपलब्ध असलेल्या 150 मिनिटांच्या वेळेपैकी 18 मिनिटांचा वेळ पुरस्थापनार्थ अशासकीय विधेयकांना व उर्वरित 132 मिनिटांचा वेळ चर्चेकरता घेण्यात येणाऱ्या खालील नमूद अशासकीय विधेयकांना देत आहे। 1. सन 2019 चे विधानसभा विधेयक क्रमांक 50 श्री प्रताप सरनाईक यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही। सन 2019 चे विधानसभा विधेयक क्रमांक 51 श्री अतुल भातखळकर विसस यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही। सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 9 श्री अतुल भातखळकर विसस यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही। सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 10 श्री अतुल भातखळकर विसस यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही। सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 11 श्री अमित साटम विसस यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही। सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 श्री प्रकाश आंबेडकर विसस यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही। सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 अतुल भातखळकर यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही। सन 2020 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 श्री सुनील प्रभू यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही। सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 2 श्री संजय सावकारे विसस यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही। सन 2022 चे विधानसभा विधेयक क्रमांक 24 श्री संजय सावकारे विसस यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही।
सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 35 श्री डॉक्टर जितेंद्र आव्हाड विससे यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही. सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 26 डॉक्टर जितेंद्र आव्हाड विससे यांचे 11 मिनिटांपेक्षा जास्त नाही. वरीलपैकी कोणत्याही विधेयकाचा वेळ वाचल्यास तो त्या पुढील क्रमांकाच्या विधेयकाला देण्यात येईल. किती मिनिटं दिली बघा तुम्हाला. गुट्टे साहेब बोला, पटकन बोला गुट्टे साहेब. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, दिनांक 11/12/2023 रोजी धनगर समाजाचा आदिवासी अंमलबजावणीसाठी भव्य दिव्य मोर्चा नागपूर विधानसभेवर काढण्यात आला होता. त्यामध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून अनेक लोक सहभागी झाले होते. त्यामध्ये अध्यक्ष महोदय, माझ्या गंगाखेड मतदारसंघातून सरपराजपूर या गावची 4 व्हीलर गाडी मोर्चा संपून परत येत असताना सकाळी अंदाजे 5 वाजेच्या सुमारास त्यांच्या गाडीला अपघात झाला. थोड्या वेळाने. त्यात रमेश दत्तराव कामकाज वाघमारे पुढे नेऊ दे, मग घेतो. वय 52 वर्षे, 2 लक्ष्मण पंडितराव वाघमारे सरपंच कामकाज थोडं प्रतिनिधी पुढे जाऊ दे मध्ये. यांचा जागीच मृत्यू झाला. ठीक आहे गुट्टे साहेब, आता जखमीपैकी रंगराज conclude करा. संपतराव वाघमारे हे 3-4 लोक दवाखान्यात ऍडमिट झालेले आहेत. तरी सीएम साहेबांना माझी विनंती आहे की यांना काहीतरी आपण अनुदान देण्यात यावं. धन्यवाद. ठीक आहे. आता आपण 12:41 झालेली आहेत. 1:41 पर्यंत 1 तास जेवढ्या लक्षवेधी होतील तेवढ्या लक्षवेधी आपण घेऊ. त्यानंतर थांबा जरा. त्यानंतर आपण कालचा जो प्रस्ताव पेंडिंग आहे त्यावरती चर्चा घेऊ. चला, सगळ्या त्यांच्या आहेत का? ठीक आहे, मग प्रस्ताव चालू करू आणि मग परत थांबू मध्ये. नाही आता नको, थांबा जरा, काम पुढे अजिबात नाही, थांबा. आपण प्रस्ताव चालू करू, मिनिस्टर प्रस्तावाची चर्चा चालू करू. लक्षवेधी मध्ये घेऊ. महविष नियम 293 अन्वय प्रस्ताव. जितेंद्र आव्हाडजी प्रस्ताव. हो, पण त्यांची काल आपण थांबलो त्यानंतर त्यांची संधी आहे. तू काँग्रेसची आल्यावर येतो. काय झालं? महोदय, काय झालं? पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी आपलं आणि सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. आताच काही थोड्या वेळापूर्वी आपण बैठकीला गेला होता, आपण देशमुख साहेबांना दिलं. आता हे झाल्यावर तुम्हाला देतो, या बाजूचा चान्स झाल्यावर तुम्हाला देतो. अध्यक्ष महोदय, आताच काही थोड्या वेळापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला आहे आणि त्यामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगावर ताशेरे ओढलेले आहेत की पुण्याची आणि चंद्रपूरची लोकसभा पोटनिवडणूक आपण घेतलेली नाही, ती ताबडतोब घेतली पाहिजे. आता यात आता निवडणूक घ्यायची का नाही यामध्ये राज्य सरकारचे संबंध नाही, पण नाही, हे चुकीचं घडतंय सभागृहात. नाही, 1 मिनिट. एखाद्या संविधानिक संस्थेबद्दल या सभागृहात त्याच्यावरती चर्चा होणं योग्य नाहीये. इलेक्शन कमिशन ही संविधानिक संस्था आहे, हायकोर्ट ही संविधानिक संस्था आहे आणि विधिमंडळ पण ही संविधानिक संस्था आहे. त्यामुळे एका संविधानिक संस्थेने दुसऱ्या संविधानिक संस्थेसंदर्भात जर का या सभागृहाच्या बाहेर काही बोलले असतील तर या सभागृहात त्या विषयातली चर्चा होणं अपेक्षित नाहीये. त्यामुळे आपण पुढे जाऊया. प्रश्न एवढा आहे की राज्य सरकारची यामध्ये काही भूमिका आहे का? नाही, राज्य- निवडणूक घेताना राज्य सरकारच्या संमतीशिवाय निवडणूक घेता येणार नाही. चव्हाण साहेब, चला पुढे. संदर्भातला एक महत्वाचा विषय आहे अध्यक्ष महोदय. राज्य प्रशासकीय व्यवसाय शिक्षण संस्था जी आहे, ज्याला शॅक म्हणतो, ही शासकीय संस्था आता कार्यरत आहे अध्यक्ष महोदय. याच्यातून खरं तर अनेक आपण UPSC सारख्या केंद्रीय संस्थांमध्ये निवड होण्यासाठी या संस्थेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी दरवर्षी घडतात. खूप आता प्रशासकीय सेवेमधील खूप अधिकारी या संस्थेच्या माध्यमातून तयार झाले अध्यक्ष महोदय. प्रशासकीय अधिकारी तयार होण्यासाठी जी महत्वाची संस्था आहे त्या संस्थेमध्ये आता मला अध्यक्ष महोदय की या सार्वजनिक बांधकाम विभागाने एक पत्राद्वारे मुंबई शासकीय कार्यालयासाठी जागा अपुरी पडत आहे म्हणून ही असल्याने काही शासकीय कार्यालय खाजगी जागेत भाड्याने करत असल्याने शासनाच्या तिजोरीवर नाहक भार पडताय म्हणून या इमारतीच्या जागेवरील अस्तित्व इमारत पाडून त्या जागी नवीन वाढीव FSI नुसार खाजगीकरण पुनर्वसन करण्याचा पुनर्विकास करण्याबाबतचा प्रस्ताव टाकला अध्यक्ष महोदय. मला एवढंच लक्षात आणून द्यायचं आहे की संस्था सुरू असली पाहिजे. तुम्हाला काय करायचं करा, पर्यायी व्यवस्था करा,
ही अनेक वर्षापासूनची इमारत मोठी साक्षीदार आहे महाराष्ट्रातल्या प्रशासकीय सेवा घडवणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी लोकांसाठी. म्हणून हिचं या संदर्भात आपण लक्ष घालावं आणि ही संस्था कोणत्या हालतीत मोडकळीत येऊ नये, बंद पडू नये आणि पर्यायी व्यवस्था झाल्याशिवाय आपण या ठिकाणी पुनर्विकास करू नये अशी शासनाला विनंती आहे. अध्यक्ष कोणाचं आहे अजून पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कोणाचं होतं? अबू आझमी साहेब चला देतो. वर्षात आहे तुम्हाला. महोदय, अध्यक्ष महोदय, मैं आपके माध्यम से सदन को बताना चाहता हूं, वुमेन कमीशन चेयरमैन नियुक्त किया गया, बैकवर्ड कमीशन के चेयरमैन ने रिजाइन किया, नया चेयरमैन नियुक्त किया गया, परंतु अध्यक्ष महोदय अल्पसंख्यक कमीशन के चेयरमैन आज तक क्यों नहीं नियुक्त किया जा रहा है? अध्यक्ष महोदय, मौलाना आजाद फाइनेंस कारपोरेशन, महाराष्ट्र राज्य उर्दू अकेडमी की नियुक्ति अभी तक नहीं हुई है। मैं चाहता हूं अध्यक्ष महोदय कि इस कमीशन के साथ इंसाफ हो और इस कमीशन के भी लोग नियुक्त जल्द से जल्द किए जाएं। अध्यक्ष महोदय। आशीष शेलार जी बोला. अध्यक्ष महोदय, चालू करा. म्हाडा नाही आज या संस्थेमार्फत अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये MTNL च्या बाजूला असलेल्या भूखंडावर त्या ठिकाणी आरक्षणानुसार प्राण्यांचा दवाखाना सुरू करण्याच्या बाबतीतला धोरणात्मक निर्णय आपण केला. जितेंद्र आव्हाड साहेब आपण केला. त्याच्यानंतर त्याला साथ म्हणून काही प्रतिसाद कोणी बिडर्स आले नाही. आता त्याला बिडर्स आले पण त्यांना अजून वर्क ऑर्डर दिलेली नाही. पण अध्यक्ष महोदय, प्राण्यांच्या दवाखान्याची आवश्यकता उपनगरातली बघता त्या ठिकाणी त्यांना असलेल्या आवश्यक परवानग्या देण्याच्या बाबतीमध्ये सरकारने तातडीने निर्णय करावा अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. सिद्धार्थ शिरोळे. अध्यक्ष महोदय, आमच्या इकडे पुण्यामध्ये जी आता प्रचंड बांधकामाची संख्या वाढली आणि त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा नियम 8 ते 10 सुप्रीम कोर्टचा रूल आहेत आणि त्याच्यामध्ये ही बांधकाम सुरू व्हायला पाहिजे आणि एंड व्हायला पाहिजे. पण रात्री बेरात्री बांधकामं चालतात, सकाळी लवकर सुरू होत आहेत. ज्येष्ठांना आणि मुलांना याचा खूप प्रचंड त्रास होतोय. ह्याच्यातली कुठली SOP ही महानगरपालिकेने तयार केलेली नाही आणि त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची ऍक्शन ही त्यांच्यावरती घेता येत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की आपण ह्याच्याबद्दल महानगरपालिकेकडे SOP सुरू करावी. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील काही गावे 5 वर्ष आणि काही गावे 3 वर्ष पुणे महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेली आहे. खरं तर त्या गावांचा पाण्याचा प्रश्न आणि त्या गावातील असणारा साफसफाईचा प्रश्न आणि अशा या प्रश्नाला त्या ठिकाणच्या नागरिकांना तोंड द्यावं लागतं. एक तर पुणे महानगरपालिकेच्या वतीने साफसफाई करण्यासाठी टेंडर काढण्यात येत असतं. टेंडर काढल्याच्या नंतर कॉन्ट्रॅक्टर आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्याच्या संगनमतामुळे त्या ठिकाणी जी भरती केली जात असते जागेवर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची साफसफाई होत नाही. पर्यायाने आता माझ्या मतदारसंघातील नागरिकांना फार मोठ्या समस्याला तोंड द्यावं लागतं. त्यामुळे डास मच्छर याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी वाढलेलं आहे. त्याचप्रमाणे पाणी सोडण्यासाठी जी वितरण व्यवस्था असते त्यासाठी सुद्धा टेंडर काढण्यात आलेलं आहे. खरं तर टेंडर महेश बालदी. अध्यक्ष महोदय, माझा अर्धवट झालेला आहे. अध्यक्ष महोदय, पावसाळी मासे मच्छीमारी त्यांचं कंप्लीट आहे, क्रॉस होऊ नये म्हणून ते बसलेले. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील ज्या भागाला पाणी पुरवठा सुरळीत होत नाही त्यासाठी कॉन्ट्रॅक्टर बेसवर जे वॉलमन त्या ठिकाणी भरती करण्यात आलेले आहे. खरं तर त्या ठिकाणी सोसायटी फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. एक सोसायटीला पिण्याचे पाण्याचे टँकर घेण्यासाठी 4 ते 5 लाख रुपये महिन्याला खर्च येत असतो. पुणे महानगरपालिकेकडून सुद्धा पाणी पुरवठा करण्यासाठी टँकरद्वारे पाणी पुरवठ्यासाठी टेंडर काढलं जात असतं, परंतु त्यांचा कुठलाही समन्वय नसल्यामुळे त्या ठिकाणी अनावश्यक त्या ठिकाणी भूर्दंड त्या ठिकाणी सोसावा लागत. लक्षवेधी नंतर उर्वरित लक्षवेधी नंतर लक्षवेधी क्रमांक 1 मिनिट, लक्षवेधी क्रमांक 2, लक्षवेधी नंतर अभिमन्यू पवार. अरे साहेब काय झालं? लक्षवेधी क्रमांक 2 पुढे घेतोय. 1 नंबर 2 नंबर पुकारली वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, पुढची तुम्ही पहिली सगळं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये घेऊन मग प्रस्ताव चालू करू. हो, 1 तास लक्षवेधी वीज पुरवठा जास्त कमी दाबाने होतो. अनेक ठिकाणी आजही ऑइल नाही म्हणून डीपी महिना डीपी मिळत नाहीत. अध्यक्ष महोदय,
खरं म्हणजे मला तुम्ही अचानक उठवलं, मला उत्तर पण मिळालं नाही आणखी ह्या लक्षवेधीचं. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामधल्या शेतकऱ्यांची आज ही अवस्था अशीच आहे जी पूर्वी होती. फिडर सेपरेशन चालू झालेलं आहे, पण त्याला गती देण्याची आवश्यकता. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामधले जे उपकेंद्राची 5 उपकेंद्र मंजूर आहेत, पण ते अजून चालू झाले नाहीत. अध्यक्ष महोदय, एससीएफ मधून माळुंबऱ्याला पैसे आहेत 2020 पासून ते 3-4 वर्षापासून प्रलंबित आहे. त्याही विषयामध्ये अध्यक्ष महोदय मला माननीय मंत्री महोदयापासून माननीय डीसीपी साहेबांकडून उत्तर पाहिजे. आणि मला आठवतं अध्यक्ष महोदय, औषधात एक बैठक झाली होती, मी सगळ्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली, सीई पासून जेई पर्यंत सगळे अधिकारी होते आणि त्या अधिकाऱ्यांच्या समोर माननीय देवेंद्रजींना मी फोन लावून अधिकाऱ्यांचं बोलणं करून दिलं. त्या बैठकीमध्ये मिनिट्स सुद्धा आहेत. त्या बैठकीमधून मला आश्वासित केलं गेलं होतं की नंतर प्रॉब्लेम येणार नाही, पण अध्यक्ष महोदय परिस्थिती अजूनही जशी ती आहे. म्हणून त्यांनी जे सांगितलं उत्तरामध्ये असं मी ऐकलं की 5 डीपी फक्त पेंडिंग आहेत, अजून अनेक डीपी पेंडिंग आहेत. दिलेलं उत्तर चुकीचं अध्यक्ष महोदय, त्या उत्तराची सुद्धा शहानिशा व्हावी. मला बैठकीला बोला, माननीय विनंती करतो मी मंत्री महोदयांना साहेबांना की अधिकाऱ्यांची बैठक बोला, आम्हालाही लोकप्रतिनिधी तिथे बोलवा, समोरासमोर दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. अध्यक्ष महोदय, प्रश्न डीपी मिळत नाहीत आणि माझे माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अभिमन्यू पवार यांनी औसा मतदारसंघातल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भातला प्रश्न उपस्थित केला आहे. मला त्यांना या निमित्ताने सांगायचं आहे की त्यांच्या मतदारसंघाकडे आमचं विशेष लक्ष आहे आणि म्हणून कृषी धोरण 2020 एसीएफच्या माध्यमातून आपण 33/11 केव्ही उपकेंद्र जे आहे मुळामरा उपकेंद्र याचा वर्क ऑर्डर दिलेला आहे, त्याला निधी देखील आपण दिलेला आहे, त्याचं काम देखील आता आपण सुरू केलेलं आहे. आरडीएसएसच्या अंतर्गत आपण ऍक्च्युअली 5 नवीन उपकेंद्र मागितले होते, आपण 5 मागितले, आम्ही 7 दिले आपल्याला. त्याच्यामध्ये लिंबाळा, उशीव, अजनी, याकतपूर, सायकन चिंचोली, रामलिंग, मुदगड आणि बोरफळ. आपण हालसी हत्तरगा आणि येल्लोरी जे मागितले होते त्याच्याऐवजी रामलिंग, मुदगड आणि सायकन चिंचोलीला आपल्याला करावे लागले, कारण जागा तिथे उपलब्ध होती. या संदर्भात सगळी प्रोसेस पूर्ण केली आहे. पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये आम्ही वर्क ऑर्डर इश्यू करून हे कामं या ठिकाणी सुरू करू. तिसरं, आपण क्षमता वाढीच्या संदर्भात सांगितलं होतं, तर त्याच्यामध्ये औसाचं जे आहे तिथे अतिरिक्त 5 MVA याचं काम सुरू झालेलं आहे आणि आरडीएसएस मधनं आपण अजून 11 उपकेंद्रांमध्ये क्षमता वाढ सुरू केलेली आहे, ज्याच्यामुळे आता ही क्षमता दुप्पट होणार आहे. म्हणजे 5 MVAच्या ऐवजी अजून 5 MVA ची 10 MVA ही क्षमता त्या ठिकाणी होणार आहे. हे दुसरं जे काम आहे ते साधारण 2 ते 3 महिन्यात सुरू होईल. त्याचे टेंडर आमचे ऑलरेडी झालेले आहेत. आणि ट्रान्सफॉर्मर दुरुस्तीच्या संदर्भात देखील या ठिकाणी सांगितलं पाहिजे की 723 ट्रान्सफॉर्मर आपल्या इथले वेळोवेळी जे खराब झाले ते सगळेच्या सगळे आता रिपेअर केले आहेत आणि आता नवीन सिस्टीम आपण सुरू केली आहे. पूर्वी आपल्याकडे रिपोर्टिंग व्हायचं, मग कधी कधी 15 दिवस लागायचे, महिना लागायचा. आता ऑनलाईन रिपोर्टिंग सिस्टीम उभी केली आहे. ऑनलाईन रिपोर्टिंग सिस्टीमवर जर आपण रिपोर्ट केला तर रिपोर्ट झाल्यापासून 3 दिवसामध्ये ते रिपेअर झालं पाहिजे आणि जर नाही झालं तर त्याची जबाबदारी आम्ही फिक्स करतोय. आता आम्ही सुरुवात केलेली आहे, त्यामुळे यापुढे आपण ऑनलाईन रिपोर्टिंग त्या ठिकाणी करावं. आणि याचा ऍप इतका सोपा आहे की त्या ऍपवर सगळं त्या ट्रान्सफॉर्मरची माहिती ऑटो पॉप्युलेट होते, त्यामुळे सामान्यातला सामान्य नागरिक देखील त्याच्यावर अशा प्रकारची आपली तक्रार दाखल करू शकतो आणि ती तक्रार दाखल झाल्यापासून 3 दिवसात ते करण्याचा प्रयत्न आमचा आहे. सुरुवातीला कदाचित 3 ते 5 होतील, पण हळूहळू 3 दिवसापर्यंत आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. तनपुरेजी, मुद्दे अभिमन्यू पवार साहेबांची लक्षवेधी आहेत, त्यांच्यावर साहेबांचं विशेष प्रेम आहे. थोडं प्रेम आमच्याही थोडंसं वाटेला आहे. तसं तुम्ही बोलले की त्यांच्यावर तुमचं जास्त प्रेम आहे. प्रेम पाहिजे की 20 पाहिजे? हा काय काय तर अध्यक्ष महोदय, मला एवढंच मला सांगायचंय की मी वारंवार खरं सांगत असतो हा मुद्दा
की मंत्री महोदय, आपण ज्या कृषी धोरण 2020च्या अंतर्गत त्यांचं एक सबस्टेशनला मंजुरी मिळालेली आहे, त्याचा जो ACF फंड होता, मी मागच्या 2-3 अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित करतोय की तो जवळपास 2-1 हजार कोटी त्याच्यामध्ये असताना तो बहुतेक बंद केलेला आहे तो. तर ते जर परत आपण रिइन्स्टेट करू शकलो तर असे बरेच सबस्टेशन त्या माध्यमातून आपण खरं उभा करू शकतो. जे ट्रान्सफॉर्मर त्यांचे दुरुस्तीला सारखे सारखे येतात ते यूज नाहीत मुळात, म्हणून का साधारणपणे ट्रान्सफॉर्मर बऱ्याचदा ओव्हरलोड होतो आणि म्हणून तो जळतो सारखा सारखा. तर त्याच्यामुळे त्याच्या जागी अजून दुसरा जर ट्रान्सफॉर्मर बसवला तर तो जळणारच नाही. त्यासाठी पण या ACF फंडचा अध्यक्ष महोदय खूप मोठा उपयोग करून मी जवळपास हजारो ट्रान्सफॉर्मर असे बसले होते. तर तो जो फंड आपण परत रिइन्स्टेट केला तर ही मुळापासूनच ट्रान्सफॉर्मर रिपेअर करायची समस्या दूर होऊ शकते. यावर माननीय मंत्री महोदयांनी सकारात्मक निर्णय त्या ठिकाणी घेतला पाहिजे. माननीय अध्यक्ष महोदय, आता आपल्याला कल्पना आहे, आपण विभागाचे राज्यमंत्री देखील राहिला आहात. तर RDSS ची योजना आपण सुरू केलेली आहे. या योजनेमध्ये जे काही ट्रान्सफॉर्मर्स आहेत त्याची कॅपॅसिटी वाढवणे हा त्याच्यातला कंपोनंट आहे. नादुरुस्त ट्रान्सफॉर्मर्स बदलणे हा त्याच्यातला कंपोनंट आहे. आणि याच्या व्यतिरिक्त पहिल्यांदा यावेळेस बजेटमध्ये देखील आपण त्याकरता पैसे दिलेले आहेत. त्यामुळे आपण जे काही या ठिकाणी मांडलेलं आहे, मला असं वाटतं की या तिन्ही योजनांच्या अंतर्गत निश्चितपणे ते काम यापुढे आपण करणार आहोत. तथापि आपण जी सूचना केली आहे मी ती तपासून पाहिल आणि ती देखील ऍडिशनली करायची आवश्यकता असेल तर जरूर त्याचा विचार केला जाईल. शेवटचा प्रश्न राम सातपुते. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी सरकारचे धन्यवाद देतो की न भूतो ना भविष्यती अशा पद्धतीचा या एनर्जी डिपार्टमेंटमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या कोऑर्डिनेशनने RDSS मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी भेटलाय. अध्यक्ष महोदय, या RDSS चे टप्पे करत असताना आता लाईन चेंजिंग असेल किंवा एकंदरीतच ज्या जुन्या लाईन झालेल्या आहेत ते बदलण्याचं काम आपण करतोय. परंतु अध्यक्ष महोदय, प्रामुख्यानं सोलापूर जिल्ह्यामध्ये त्याच कॉन्ट्रॅक्टरला मोठ्या प्रमाणामध्ये कामं दिले जातात. आता माझ्या तालुक्यामध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरने पूर्वीचेच मागचे 3-4 वर्षाचे कामं केले नाहीत, कामं घेऊन ठेवायचे एजन्सीवरती आणि कामच करायचे नाही, तर माझी माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे आणि प्रामुख्यानं प्रश्न आहे की असे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत जे जुने कामं घेतले आहेत आणि कामं करणार नाहीत, अशा कॉन्ट्रॅक्टरला आपण याच्यामध्ये संधी देऊ नये अशा पद्धतीची विनंती. आणि माझी स्पेसिफिक माझा प्रश्न मंत्री महोदयांना असा आहे की या RDSS मध्ये जे आपण टप्प्याटप्प्याने कामं करतोय, तर ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ऊस उत्पादन होत आहे अशा ठिकाणी ह्या लाईन ज्या आहेत त्या शेतावरून जातात आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी शॉर्ट सर्किटमुळे आग लागते. माझ्या तालुक्यामध्ये 50 घटना अशा झाल्या मागच्या 4 वर्षामध्ये की या शेतकऱ्यांना कसल्याही पद्धतीचा मोबदला MSEB कडून मिळाला नाहीये. तर माझी विनंती आहे की या RDSS मध्ये आपण, प्रश्न असा आहे की RDSS मध्ये येणाऱ्या टप्प्यामध्ये ज्या लाईन्स त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या ऊस शेतीवरून जातात त्या शिफ्ट करण्यासाठी स्पेशल प्रोव्हिजन आपण करणार का? अध्यक्ष महोदय, तपासून पाहण्यात येईल. RDSS योजना ही तशी ऍडिशनल इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याकरता आहे. त्याच्यामध्ये काही ठिकाणी ऑटोमॅटिकली या गोष्टी होणार आहेत. तथापि निश्चित ते आपण तपासून पाहू. आणि सन्माननीय सातपुते साहेबांनी जो विषय मांडलेला आहे की काही कॉन्ट्रॅक्टर कामं घेऊन ठेवतात आणि मग ते त्यांनी केले नाही आणि पुन्हा त्यांनाच कामं मिळाल्यात, तर हे देखील पडताळून पाहण्यात येईल आणि तशा प्रकारच्या कडक सूचना देण्यात येतील. बोला बाळासाहेब. अध्यक्ष महोदय, हा फार महत्वाचा प्रश्न आहे आणि खरं म्हणजे महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळानं खूप मोठं काम महाराष्ट्रामध्ये उभं केलं हे नाकारता येत नाही. अध्यक्ष महोदय, परंतु एक आहे की आता 50-60 वर्ष झाली आपली सगळी सिस्टीम आपण उभी केलेली आहे आणि ती सिस्टीम इम्प्रुव्हमेंटची गरज खूप मोठी आहे. अध्यक्ष, पोलच्या परिस्थिती काही ठिकाणी अत्यंत खराब आहेत. ज्या टायर्स कंडक्टर ज्याला म्हणतात त्या वायर्स आता 50 वर्षापूर्वीच्या वायर्स आहेत, त्या आता इथे सन्मानित सदस्यांनी सांगितलं बऱ्याच वेळा शेतावर त्या इतक्या जवळ आल्यात की हात लागेल अशी परिस्थिती आहे. ही सिस्टीम इम्प्रुव्हमेंट हे सगळ्यात मोठं काम हे तुम्हाला करावं लागणार आहे अशा प्रकारची परिस्थिती. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या बाबतीत स्वतंत्र एक मोठा कार्यक्रम, कदाचित जागतिक बँकेचं कर्ज काय करायचं तुम्हाला करून, पण सिस्टीम इम्प्रुव्हमेंट या विषयावर आपण काही धोरण निश्चितपणे करणार आहात काय? ही जी RDSS ची योजना आहे ही मुळातच सिस्टीम इम्प्रुव्हमेंटचीच योजना आहे आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून सिस्टीम इम्प्रुव्हमेंट करता 39,000 कोटी रुपयाचा आपण हा कार्यक्रम हातामध्ये घेतलाय. याच्या जवळजवळ आता आमचे सगळे टेंडर्स म्हणजे काही निघाले आहेत, काही निघतायत. पुढच्या 3-4 महिन्यात आम्ही ते सगळे काढतो. त्यामुळे
येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात ऍडिशनल इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणं, जुनं इन्फ्रास्ट्रक्चर अपग्रेड करणं हा सगळा याचा भाग आहे. आणि प्रत्येक जिल्ह्याला म्हणजे आतापर्यंत काय व्हायचं की जिल्ह्यातनं मागणी खूप यायची पण तेवढा पैसा काय आपण देऊ शकायचो नाही. पण आता हे मिशन हातामध्ये घेतल्यामुळे केंद्र सरकारने मदत केल्यामुळे आता जिल्ह्यांना नीट निधी देऊ शकतो. म्हणजे अगदी अभिमन्यू पवारांनी प्रश्न विचारला आहे म्हणून त्यांच्या एकट्या औसा तालुक्याला 325 कोटी रुपये आपण याच्यामध्ये दिलेले आहेत. असं जवळजवळ प्रत्येक तालुक्याला मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे. तर आपण म्हणतात त्याप्रमाणे सिस्टीम इम्प्रूव्हमेंट करताच हे काम आपण हातामध्ये घेतलं. संजय जगताप. अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विनंती करायची आहे. पावसाळी अधिवेशनामध्ये आपण कमिटमेंट केलं होतं. आज माझा तालुका मला वाटतं राज्यामध्ये एकमेव आहे जिथे एक गाव एक दिवस ही MSEBची पूर्ण योजना संपूर्ण तालुक्यामध्ये राबवली गेली. आणि आपण मला कमिटमेंट केलं होतं की त्यामध्ये जो आवश्यक निधी जो लोकांच्या मागणीतून येईल तो दिला जाईल. साधारणतः RDSS मध्ये आपण सांगितल्याप्रमाणे 178 कोटी माझ्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी त्याची प्रोव्हिजन केलेली आहे. परंतु निधी हा कमी आहे तर त्याच्यामध्ये आणखी वाढ करावी. ऍटलीस्ट 10% निधी तरी संपूर्ण पुणे जिल्ह्यापैकी पुरंदर तालुक्याला यावा, पुरंदरच्या डिव्हिजनला यावा ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. त्याचबरोबर RDSS मध्ये खरं म्हणजे अंतर्गत विद्युत वाहिन्या येत नाहीत. सासवड असेल, जेजुरी असेल आणि दक्षिण पुण्याचा जो भाग माझ्या मतदारसंघामध्ये येतो त्याच्यामध्ये आंबेगाव पासून उंडरी, पिसोळी, येवलेवाडी, फुरसुंगी, उरळी ही जी नवीन शहरीकरणाची गाव आहेत याच्यामध्ये अंतर्गत लाईनसाठी अधिकचा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करावा ही एक विनंती मी या ठिकाणी करतो. दुसरी एक विनंती आपल्याला होती, 4 डिव्हिजन माझ्या हवेलीच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आहेत ज्या प्रत्येक डिव्हिजन सब डिव्हिजन मध्ये 20-20% भाग माझ्या मतदारसंघाचा आहे. त्याबाबतही आपण कमिटमेंट केलं होतं, आपलं पत्रही मिळालंय. तर त्या सब डिव्हिजनच्या बाबतीत एकच सब डिव्हिजन करण्याच्या बाबत आपण कमिटमेंट केलं तर त्याबाबत आपण ती मीटिंग लावणार का हे एक माझा प्रश्न आहे. धन्यवाद. नाही, मीटिंग लावायची आवश्यकता नाही. मी ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत की त्याची व्यवहार्यता तपासून आणि ते जर शक्य असेल तर ते केलं पाहिजे अशा प्रकारे आपण ऑलरेडी सांगितलं, तुम्हालाही आपण ते कळवलेलं आहे. आणि आपण जे सांगितलं की बाबा निधी अजून त्या ठिकाणी आवश्यक आहे तर आवश्यकतेनुसार आपण निश्चितपणे निधी त्या ठिकाणी देऊ. त्यामुळे आता 178 कोटी दिले आहेत, त्याच्यात अजून काय आवश्यकता आहे ती तपासण्यात येईल आणि तसा आवश्यकतेप्रमाणे निधी देण्यात येईल. चला पुढे लक्षवेधी क्रमांक 3. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 3 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, सर्वात प्रथम तर मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचा धन्यवाद देईन की त्यांनी अतिशय सविस्तर उत्तर या लक्षवेधीचं दिलं आहे. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये आज सगळ्यात जास्त चर्चेला जातो अशा एका महादेव ऍपच्या ऑनलाईन बेटिंगच्या प्रकरणामधली लक्षवेधी अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, हे प्रकरण इतकं गंभीर आहे आणि मी धन्यवाद आणि अभिनंदन माननीय मंत्री महोदयांच्या याच्यासाठी केलं की ही पूर्ण देशामध्ये ही बेटिंग ज्या पद्धतीने चालू आहे त्याचा संबंध जगभरातल्या काही ऑनलाईन संस्थांशी आहे, वेब पोर्टलशी आहे, विविध संस्थांशी आहे. पण आपण या ठिकाणी त्याची एका प्रायव्हेट कंप्लेंटमध्ये झालेल्या ऑर्डरच्या आधारावर FIR मुंबई पोलिसांनी नोंद करून त्याच्यावर एक SIT विशेष तपास पथक सुद्धा त्या ठिकाणी 23/11/2023 अध्यक्ष महोदय स्थापन केलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, त्या FIR ची कॉपी सुद्धा माझ्याकडे आहे. गुन्हा रजिस्टर क्रमांक 473/2023 याच्यामध्ये कलम 420, 465, 467, 468, 471, 120B महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियमाचे कलम 12A, सहकलम 66D, 66F, माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 अन्वये जवळजवळ ज्ञात व अज्ञात अशा 32 आरोपींच्या विरोधात गुन्हा नोंद केलेला आहे. अध्यक्ष महोदय, SIT आपलं काम करत आहे आणि सायबर पोलिसांनी सुद्धा त्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू केल्याचं कारण आहे की सदर गुन्ह्यामध्ये जवळजवळ 67 वेब पोर्टल वापरण्यात आले आहेत. आणि अध्यक्ष महोदय, त्यामध्ये विविध बँकेची खाती, मोबाईल क्रमांक, वेब पोर्टल, टेलिग्राम चॅनल्स, लिंक्स या सगळ्याचा उपयोग ऑनलाईन बेटिंग आणि खेळामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला आहे. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधी मांडताना त्या ठिकाणी आम्ही म्हटलं होतं की एक AU स्मॉल फायनान्स बँक
या एयू स्मॉल फायनान्स बँकमध्ये काही बोगस अकाउंट उघडल्या गेली आणि ते पैसे त्यामध्ये ट्रान्सफर करण्यात किंवा वापरण्यात किंवा त्याचा उपयोग करण्यात आला आणि त्या एयू स्मॉल फायनान्स बँकच्या माध्यमातून आपल्या जीएसटीचा सुद्धा जो आपल्याला अधिकृत पैसा येणं आवश्यक होता तो येत नाहीये, त्याची चौकशी चालू आहे असं मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी स्पष्ट केलं आहे. अध्यक्ष महोदय, गंभीर विषय पुढे आहे. FIR मध्ये असं म्हटलेलं आहे की माझे म्हणणे आहे की RP सौरभ चंद्राकर याच्या नेक्ससच्या शाखांमधून मिळालेल्या एकूण नफ्यातून मोठ्या प्रमाणात पैसा एका प्रमुख स्थावर मालमत्ता कंपनीत गुंतवत, म्हणजे FIR मध्ये त्याचा उल्लेख आहे की मोठ्या प्रमाणात पैसा एका प्रमुख स्थावर मालमत्ता कंपनीत गुंतवत आणि दुबई स्थित महेश तुराणी याचे नियंत्रण आहे. आरोपी क्रमांक 2 त्याचे नाव अमित शर्मा, पत्ता अमुक अमुक. आरोपी क्रमांक 3 याचे नाव अमुक अमुक, सध्या दुबईत राहतो. व जे मुश्तकीन, हा मुश्तकीन कोण आहे अध्यक्ष महोदय? अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा भाऊ, याच्याशी भागीदारी आहे. व ते देखील म्हणजे हा अमित शर्मा आरोपी नंबर 2 महादेव ॲप मधला, त्याचे संबंध आहेत दाऊदचा भाऊ असलेल्या मुश्तकीनशी आणि ते मुंबई आणि मीरा रोड येथील काही प्रमुख विकासकास पैसे गुंतवत असल्याचे सांगितले आहे. अध्यक्ष महोदय, अंडर इन्व्हेस्टिगेशन आहे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे एयू फायनान्स बँकचे पेपर्स आहेत, हे एवढे अकाउंट्स आहेत. अध्यक्ष महोदय, मी ते माननीय मंत्री महोदयांना देईन. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे रजिस्टर ऑफ कंपनीज ऍक्ट मध्ये जेपी त्या ठिकाणी असलेल्या जेपी इन्फ्रा मुंबई आणि जेपी इन्फ्रा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये या अमित शर्माने विजय जैन याच्या माध्यमातून गुंतवणूक केल्याचं आणि बांधकाम व्यवसाय सुरू केल्याचे पुरावे सुद्धा अध्यक्ष महोदय आहेत, ते सुद्धा मी माननीय मंत्री महोदयांना देईन. माझा प्रश्न आहे की मोठ्या प्रयत्नाने, महत् प्रयत्नाने, आणि देवेंद्रजी माननीय आपण स्वतः गृहमंत्री आहात, गेल्या वेळेलाही 5 वर्ष आपण मुख्यमंत्री असताना पूर्वीच्या अगोदरच्या काळामध्ये जे विविध पैसे, ब्लॅकचे पैसे, बेटिंगचे पैसे, अनधिकृत पैसे, अनधिकृत ट्रेडिंगचे पैसे कन्स्ट्रक्शन इंडस्ट्रीमध्ये येत होते, त्याला आपण आळा लावलात. आपण हे सगळं उखडून टाकलं जाळं. पुन्हा या महादेव ॲपच्या माध्यमातून या पद्धतीने जेपी इन्फ्रा मुंबई प्रायव्हेट लिमिटेड आणि जेपी इन्फ्रा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, ज्याला एडलवाइज नावाच्या एका कंपनीने, जी पुरवठाधारक आहे, आर्थिक पुरवठाधारक आहे, त्यांच्या रशेश शाह आणि एडलवाइज यांनी सुद्धा 1000 कोटी रुपये दिल्याचे पुरावे त्या ठिकाणी माझ्याकडे, मी आपल्या माध्यमातून ते सभागृहाच्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना देतोय. आपल्याला हे नेक्सस उघडावं लागेल. ज्या पद्धतीने इलिगल बेटिंगचा आपण नेक्सस उघडवतो, त्या पद्धतीने रिअल इस्टेटच्या कन्स्ट्रक्शन मध्ये आणि त्यात आर्थिक पुरवठाधारक रशेश शाह आणि एडलवाइज सारखी लोक जर त्या अंडरवर्ल्ड मुश्तकीनच्या पार्टनरला पैसे प्रोजेक्टमध्ये देणार असतील तर याची चौकशीच्या बाबतीत उत्तर दिलंय की ते विचाराधीन आहे. माझा प्रश्न सिंपल आहे की आपण याच्यावर FIR दाखल करणार का? FIR आधीची चौकशी जर करणार असाल तर ती किती दिवसात करणार? हा पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय माझा आहे. दुसरा अध्यक्ष महोदय, यामध्ये जे सेक्शन आहेत त्यामध्ये 66D, 66F हे IT ऍक्टचे सेक्शन आहेत. या उत्तरामध्येच माननीय मंत्री महोदयांनी सांगितलंय की ह्याचे धागेदोरे विदेशात आहेत, काही अन्य राज्यांमध्ये आहेत, अन्य राज्यांशी सुद्धा आपली SIT संपर्क करते आहे. आणि त्यामुळे या प्रकरणामध्ये माझ्या माहितीप्रमाणे जो कायदा IT ऍक्ट मी वाचलाय त्यामध्ये 66 ऍप मध्ये जर प्रकरण असेल आणि विविध राज्यांशी संबंधित असेल तर ते प्रकरण NIA ला देणं सुद्धा संयुक्तिक ठरेल. राज्य सरकारचं असं मत आहे का आणि राज्य सरकार ते NIA ला देणार का? हे दोनच माझे त्या ठिकाणी प्रश्न आहेत की आपण म्हटलंय चौकशी एडलवाइज, रशेश किंवा अन्य बांधकाम व्यवसायातली होईल, ती चौकशी किती दिवसात पूर्ण होईल? FIR करून होईल का FIR च्या आधी होईल? ते किती वेळात होईल? आणि 66 ऍप असल्यामुळे NIA ला हे प्रकरण देणं संयुक्तिक ठरेल का? सन्माननीय आशिष शेलारजींनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. मुळात हे महादेव ॲप नावाचं जे प्रकरण आहे हे एक प्रकारे ऑनलाईन जुगाराचंच प्रकरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि जसं आपण आशिषजी सांगितलं की मुळात महादेव ॲप ही एक पॅरेंट कंपनी आहे ज्याच्यामध्ये सौरव चंद्राकर, रवी उत्पल, अमित शर्मा, रोहित मुरगई वगैरे असे सगळे लोक आहेत. आणि मग यांनी 67 साईट वेगवेगळ्या ज्या आहेत त्या या ठिकाणी चालवल्या आहेत. 11 एक्सप्ले, 99 एक्सप्ले, लायन बुक वगैरे असे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांनी. आणि याच्यामध्ये हे जे
वेगवेगळे पोर्टल आहेत. या पोर्टलचे वेगवेगळे मालक आहेत जे मूळ महादेव ॲपशी पार्टनरशिपमध्ये आहेत आणि 80-20 अशा प्रकारची ही पार्टनरशिप या ठिकाणी चाललेली आहे. आणि आपण जर बघितलं तर याचं रजिस्ट्रेशन त्यांनी कुठे केलं आहे तर ते केलं आहे त्यांनी साऊथ अमेरिकेमध्ये व्हेनेझुएलाला. तिथे व्हेनेझुएलामध्ये त्या ठिकाणी कराकाओ नावाचं एक शहर आहे, त्या ठिकाणी यांनी याचं संपूर्ण रजिस्ट्रेशन जे आहे हे केलेलं आहे. आणि या माध्यमातनं ही मंडळी यांची मोडस ऑपरेंडी अशी आहे की पहिल्यांदा तुम्ही त्या साईटवर जाता, मग साईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा अकाउंट उघडावा लागतो. जसं तुम्ही सांगितलं आता या केसमध्ये ती स्मॉल बँक जी आहे त्याच्यामध्ये अकाउंट उघडला जातो आणि त्याच्यानंतर तुम्हाला पासवर्ड वगैरे मिळतो. तो पासवर्ड तुम्ही एका व्हॉट्सअपवरनं तुम्ही तो पासवर्ड मिळवता. मग बँकेत पैसे जमा झाले आहेत अशा प्रकारचे जे अकाउंट डिटेल आहेत ते डिटेलचा एक फोटोग्राफ काढला जातो आणि हा फोटोग्राफ पुन्हा तुम्हाला त्या व्हॉट्सअपवर अपलोड करावा लागतो आणि त्याच्यानंतर मग तुम्ही ते खेळता. आणि असंच टेलिग्रामच्या चॅनल्सच्या माध्यमातून हे सगळं काम जे आहे हे या ठिकाणी करणं चाललेलं आहे. आता मुळामध्ये ज्यावेळेस हे महादेव ॲपचं सगळं प्रकरण बाहेर पडलं तर त्यावेळेस मुळात छत्तीसगड असेल किंवा 1-2 राज्यांमध्ये या संदर्भातले गुन्हे जे आहेत हे गुन्हे त्या ठिकाणी दाखल झाले आणि साधारणपणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल झाल्यानंतर त्या संदर्भातली कारवाई सुरू झाली. हा जो काही रवी उप्पल आहे जो याचा मूळ आरोपी आहे किंवा मुख्य आरोपी आहे याला देखील दुबईमध्ये अटक करण्यात आली. ईडीने ती अटक केली आहे. त्यामुळे मूळ प्रकरण हे आता केंद्रीय एजन्सीकडेच आहे, ते आपल्याकडे नाही आहे. आपल्याकडे कुठलं प्रकरण आहे तर एक ऍक्टिव्हिस्ट या संदर्भात 156(3) खाली कोर्टामध्ये गेलेत आणि त्यांनी एक कंप्लेंट दाखल केली आणि आपल्याला कोर्टाने सांगितलं की ही कंप्लेंट तुम्ही रजिस्टर करून घ्या. त्यामुळे नॉर्मली एका केसमध्ये विविध FIR अशा प्रकारचे होत नाहीत, पण कोर्टाचा आदेश होता. त्यामुळे मग महाराष्ट्रामध्ये देखील आपण एक तिकडे मीरा भाईंदरला झाली, एक आपल्या मुंबईमध्ये 156(3) खाली आपण ही कंप्लेंट नोंदवून घेतली आणि मग ती कंप्लेंट नोंदवल्यानंतर आता त्याच्यावर आपण SIT तयार केली आहे. त्यामुळे मूळ जो काही गुन्हा आहे या सगळ्या गुन्ह्याची चौकशी ही आता ईडी करतेच आहे. ऍडिशनली या सगळ्या गुन्ह्याची चौकशी आपण देखील करतोय. आपण जे या ठिकाणी लक्षात आणून दिलेलं आहे त्यात काही प्रमाणात वस्तुस्थिती आहे की अशा प्रकारे यातला काही पैसा एका बिल्डरकडे गुंतवला गेलेला आहे. या बिल्डरचे क्रेडेन्शियल्स देखील निश्चितपणे काही योग्य क्रेडेन्शियल्स नाही आहेत. कुठेतरी कधीतरी दाऊदशी संबंधित असलेल्या लोकांसोबत त्यांची पार्टनरशिप देखील त्या ठिकाणी दिसते. या सगळ्या गोष्टीची चौकशी आपण याच्यामध्ये करतो आहोत आणि आपण जो मुद्दा सांगितला की त्यांना एडिलवाइस सारख्या एखाद्या कंपनीने त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट दिलेली आहे तर निश्चितपणे याची चौकशी आपण करू. शेवटी याला दुसऱ्या FIR करण्याची आवश्यकता नाही आहे. या FIR मध्येच ती चौकशी आपल्याला करता येईल. SIT केली आहे, ऑलरेडी आपण SIT केलेली आहे आणि आम्ही त्याची चौकशी करतो आहोत. त्यामुळे ही जी काही गुंतवणूक त्यांनी केलेली आहे त्या गुंतवणुकीचा हेतू काय आहे, ती प्युअरली बँकिंग किंवा NBFC ची गुंतवणूक आहे की त्याच्यामध्ये अजून काही दुसरा हेतू आहे, या सगळ्या गोष्टीची चौकशी केली जाईल आणि कुठेही त्याच्यामध्ये कायद्याचं उल्लंघन झालेलं असेल, नेक्सस असेल किंवा क्राईमचा मनी हा त्याच्यामध्ये समजा आपल्याला पाहायला मिळाला तर निश्चितपणे त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. आपण सांगितलं की किती दिवसात कारवाई करणार, तर मी आपल्याला आपण जो मुद्दा उपस्थित केला त्याच्यामध्ये जवळपास 2 महिन्यामध्ये आम्ही ती कारवाई करू. नाही, NIAची याकरता आवश्यकता नाही की आता केंद्रीय एजन्सीकडेच ते आहे, ईडीकडे आहे, ते केंद्रीय एजन्सीकडेच आहे. बच्चू कडूंचं झाल्यावर देतो तुम्हाला. अध्यक्ष महोदय, खरं तर स्कोपच्या बाहेर जाऊ शकतं, पण मी एक प्रश्न आपल्याकडून माहिती घेतोय. देवेंद्रजी, आपण लक्षात असेल का विधान परिषदमध्ये पण आपण या संदर्भात एक उत्तर दिलं होतं. ऑनलाईन गेमिंग म्हणजे जंगली रमी पे रोज आम्ही पाहतोय. तुम्ही जरी गेलं तर ते याट येतं आणि याच्यामध्ये सगळे स्टार लोक प्रसिद्धी म्हणजे प्रचार करतोय. आता मी मुद्दाम नाव नाही घेत, तर नाव घेणं अधिक अडचणीचा विषय होईल, पण मला वाटतं एवढे सगळे मोठे लोक जर ते, आता काही लोक अतिशय आकर्षक असतात राज्यामध्ये आणि त्यांच्याद्वारे जर अशी जाहिरात झाली तर प्रचंड फसवणूक होते. तर मला वाटतं कृपया त्याच्यावर आपण काही कारवाई करता येईल का,
किंवा इतर राज्यामध्ये जसं ऑनलाईन गेमिंगला बंदी घातली आहे तशी आपल्या राज्यानं घातली तर मला वाटतं चांगलं होईल. तर त्या बाबतीत आपण निर्णय घ्यावा. याच्यामध्ये मुळात ऑनलाईन गेमिंगवर जर आपल्याला बंदी घालायची असेल तर त्याला केंद्रीय कायदा करावा लागेल. याचं कारण काय आहे, याचं होस्टिंग तिसरीकडे होतं, म्हणजे हा जो ज्युरिस्डिक्शनचा भाग आहे तो याच्यामध्ये एक मेजर अडचण आहे, कारण हे सगळं ऑनलाईन आहे. जसं आता याच्यामध्ये आपण बघितलं की याच्यामध्ये आता त्यांनी रजिस्ट्रेशन केलं व्हेनेझुएलाला, ते ऑपरेट करून राहिले दुबईवरनं. तर अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. तथापि आपण जो विषय या ठिकाणी सुचवलेला आहे, पहिल्यांदा तर ही गोष्ट खरीच आहे की जाहिरातीचे पैसे मिळतात म्हणून जे काही मोठे मोठे लोक आहेत, स्टार्स आहेत आमचे, किंवा ज्यांना आयकॉनिक असं त्यांच्याकडे बघितलं जातं, अशा आयकॉन्सनी अशा प्रकारे ज्यातनं लतखोरी होते, ज्यातनं एक सवय लागते, अशा प्रकारच्या गोष्टींची जाहिरात करू नये, अशा प्रकारची आपली देखील अपेक्षा आहे. मी देखील या सर्वोच्च सभागृह आहे या माध्यमातून त्यांना निश्चितपणे अशा प्रकारची विनंती करतो की त्यांनी अशा प्रकारच्या गोष्टींची जाहिरात करू नये. पण त्याच वेळी आपण जो मुद्दा मांडलेला आहे, जरूर हे तपासून पाहण्यात येईल की आपण याला काही रेग्युलेट करू शकतो का, काही रेग्युलेशन आणण्याचे आपल्याला कॉम्पिटन्स आहे का, हे जरूर तपासून पाहण्यात येईल. अत्यंत संवेदनशील विषय आहे आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी बरोबर सांगितले की आपल्याला काही अधिकार नाहीत. पण माझा आपल्या माध्यमातून सरकारला प्रश्न आहे की आपण केंद्र सरकारशी याबद्दल काही चर्चा करून देशातच ह्या ज्या टेलिव्हिजनवर जाहिराती चाललेल्या आहेत आणि लोकांना सवय लावली जाते जुगाराची, त्याबद्दल आपण काहीतरी एकमत करून करणार आहात का? आपल्याला जे काही करता येईल ते आपण कराल असं सांगितलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. पण मला वाटतं हा केंद्र सरकारच्या अखत्यारीतला विषय आहे आणि अलीकडच्या काळामध्ये 5-10 वर्षामध्ये आपण बघतोय की फार मोठ्या प्रमाणामध्ये जुगाराला एक प्रोत्साहन दिलं जातं या जाहिरातीच्या माध्यमातून. कोण आहे काय ती वेगळी गोष्ट आहे आणि एक साधा कायदा करून हे सगळे जाहिराती बंद करता येतील आपल्याला माहिती आहे. हे आता केंद्र सरकारने करावं अशी आपण विनंती कराल का? या संदर्भातले काही रेग्युलेशन्स तयार करावेत ही विनंती केंद्र सरकारला आपण करू. मुळामध्ये याच्यामध्ये काही म्हणजे आता जे गेमिंग आहेत याच्यामध्ये काही रेग्युलेशन्स आहेत आणि डिजिटल असल्यामुळे ते काही प्रमाणात पाळले जात आहेत, पण त्याच्याने काम भागेल असं वाटत नाही. याचं म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर आता अशा प्रकारचे गेम खेळताना त्याच्यामध्ये तुम्हाला जे आयडी प्रूफ द्यावं लागतं, तर त्याच्यामुळे तुमचं एज व्हेरिफिकेशन होतं. दुसरं याच्यामध्ये एका वेळी किती पैसे लावता येतील याचे रिस्ट्रिक्शन्स आहेत, एक व्यक्ती किती पैसे लावू शकेल याचे रिस्ट्रिक्शन्स आहेत. असं असलं तरी देखील ज्यांना सवय लागते ते मग वेगवेगळ्या आयडेंटिटीज क्रिएट करतात आणि त्या वेगवेगळ्या आयडेंटिटीजच्या माध्यमातून 4 बँकांचे अकाउंट काढतात आणि मग 4 वेगवेगळे प्लेयर बनवून ते खेळतात. त्यामुळे लोक याच्यातनं मोठ्या प्रमाणात पळवाटा देखील काढतायत. याच्यातला एक दुसरा मुद्दा हा देखील आहे की मुळामध्ये आता जी काही डिजिटल स्पेस तयार झालेली आहे याला कुठलं ज्युरिस्डिक्शन नाही आहे आणि साधारणपणे याला जर रेग्युलेट केलं तर अडचण नाही, पण जेव्हा आपण बॅन करतो त्यावेळी अशा सगळ्या गोष्टी डार्क नेटवर चालतात आणि डार्क नेटवर मोठ्या प्रमाणात त्याला अनर्थ करणं किंवा त्याला थांबवणं हे आपल्याकरता कठीण जातं आणि म्हणून अतिशय इमर्जिंग अशा प्रकारची फील्ड आहे. पण मला असं वाटतं की जी सूचना आपण केली आहे जरूर राज्याच्या वतीने आम्ही केंद्र सरकारला विनंती करू की त्यांनी देखील याच्यामध्ये अधिक स्ट्रिक्ट रेग्युलेशन्स कसे आणता येतील आणि हा जो काही ज्युरिस्डिक्शनल प्रॉब्लेम आहे तो कसा सोडवता येईल या बाबतीत त्यांनी काही ना काही सोल्युशन काढावं अशी विनंती करण्यात येईल. आज विचारायचं माननीय गृहमंत्री महोदयांनी या ठिकाणी खूप स्पष्टतेनं उत्तर दिलेलंच आहे, पण माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की जसं आमचे मित्र आशिष शेलारांनी जसं माधव ॲपच्या बाबत विचारलं त्याच्यामध्ये तक्रारकर्ते आपल्याकडे आले, त्याच्यातलं हे सगळ्या भाग उघडकीस आला म्हणून आपण SIT आपण त्याच्यावर बसवतो आहे. आपल्याजवळ IT सेल पण आहे पोलीस विभागामध्ये आणि IT सेलच्या माध्यमातून आपल्याला या सगळ्या याच्यावर कंट्रोल करता येतं आणि कोण बोगस आहे, जसं बच्चू कडून सांगितलं की हिरो हिरोईनी तिथं दाखवतात, त्यांच्या ह्याच्याने अजून ते प्रलोभन लोकांना देतात की बाबा तुम्ही या आमच्या गेममध्ये. तर सांगायचं तात्पर्य असं की IT सेल आपलं काय करताय, आखरी केंद्र
नी कायदा करावा केंद्राचा, कारण की हे जागतिक पातळीवर हा खेळ चालतो. पण आपल्या राज्यामध्ये जेव्हा हे सगळं हा खेळ चालत असताना आपल्या पोलीस विभागाचं आयटी सेलचंही काम आहे की हे सगळं असेल त्याच्यावर तातडीनं कसा ब्रेक लावता येईल आणि कंट्रोल करण्याचा अधिकार आपलाच आहे. राज्याच्या लोकांची फसगत होत असेल तर गृह विभागाला आपला हात वरत करता येणार नाही, आमचा कायदा नाही असं नाही म्हणता येणार. म्हणून आमचा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की माधव ॲप सारखे अजून खूप सारे ॲप आहेत, या ॲपवरच केंद्र आपला कायदा करेल तेव्हा करेल, पण आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेची लूट होता कामा नये, त्याची फसगत होता कामा नये. यासाठी नेमकं धोरण आपण काय करणार? याच्यामध्ये नानाभाऊ हा विषय फसगतीचा नाहीच आहे. याच्यामध्ये लोक खेळतायत, पैसे कमावतायत, गमावतायत. जो जुगार आपण बंद केलेला आहे फिजिकली, तो जुगार या लोकांनी ऑनलाईन सुरू केलाय. आणि त्याच्यातला मेजर आपला प्रॉब्लेम काय आहे तर एखादी गोष्ट सायबर स्पेसमध्ये असेल तर ती आपल्या लक्षात येऊ शकते. यांनी सिस्टीमच अशी तयार केली होती म्हणून इतके दिवस ती सापडली नाही. ही सिस्टीम चालायची इंडिव्हिज्युअल व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून आणि टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून. आणि आपला सायबर सेल हा काही व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनल मॉनिटर करू शकत नाही, कारण तशी त्याला परवानगी पण मिळत नाही. किंवा टेलिग्राम ही तर US बेस्ड कंपनी आहे, व्हॉट्सअपही आहे, हे लोक आपल्याला एंट्री देखील त्याच्यामध्ये देत नाहीत. त्याच्यामुळे जेव्हा अशा प्रकारची तक्रार आपल्याकडे येते तेव्हा किंवा कधी लोक मग त्याचा व्याप्ती जेव्हा वाढते त्यावेळेसच हे आपल्या लक्षात येतं. आणि म्हणूनच आता जो काही केंद्र सरकारमध्ये देखील विचार चाललेला आहे की अशा प्रकारचे जे काही डेटा शेअरिंग हे लोक करत नाहीत तर एक कायदा आणून हे डेटा शेअरिंग करणं हे कंपल्सरी केलं पाहिजे. अशा प्रकारचा जो कायदा आता डेटाच्या संदर्भात चाललेला आहे तो याकरताच चाललेला आहे. अन्यथा अशा प्रकारे म्हणजे मी काल बोललो की कशा कशा मार्केट प्लेस तयार झाले आहेत. तर आता इंस्टाग्राम म्हणजे अशा केसेस लक्षात आलेल्या आहेत की ड्रग्सच्या संदर्भात इंस्टाग्रामवर ऑर्डर प्लेस होते. ती ऑर्डर प्लेस करण्याची म्हणजे एक स्टाईल आहे, काही इशारे आहेत त्यात इंस्टाग्राममध्ये. आणि इंस्टाग्रामवरनं गुगल पे वगैरे असे जे पेमेंट जे गेटवे आहेत त्या गेटवेतनं पैसे घेतले जातात आणि कुरिअरच्या माध्यमातून त्याची डिलिव्हरी केली जाते. आता हे जसं जसं लक्षात येतं तसं तसं आपण त्याच्यावर कारवाई करतो. इमर्जिंग फील्ड असल्यामुळे नवनवीन पद्धती ते शोधतायत, पण निश्चितपणे त्या सगळ्या पद्धती शेवटी आपण हाणून पाडू एवढं आपल्याला सांगतं. शेवटचा प्रश्न समारोप करा आशिषजी. अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी अतिशय सविस्तर उत्तर दिलं आहे. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना विनंती एवढीच आहे की बँकेत अकाउंट उघडले जातात आणि ते बँकेतले अकाउंट जे आहेत ते कधी बोगस नावाने, कधी मृत व्यक्तीच्या नावाने. आमच्याकडची माहिती आहे EU फायनान्स बँकमध्ये तर बांगलादेशी लोकांची कागद वापरून सुद्धा इथं उघडलेले आहेत. हे खरं आहे की हे चॅनल जे आहे आयडेंटिफाय करण्याला लागणारा वेळ हा जास्तीत जास्त लोक गुंतल्यावरच लक्षात येऊ शकतं. पण अशा पद्धतीने आता एक बँक समोर आली आहे. अशा पद्धतीने बँकेत अकाउंट ओपन केल्यानंतर जर ट्रेडिंग होत असेल तर त्या सगळ्यावर आपल्याला GSTची इन्कम सुद्धा आहे. त्यामुळे या प्रकरणात GSTला सुद्धा कुठे फसवलंय, आपलं इन्कम कुठे मार खाल्लाय, अशा पद्धतीची चौकशी SIT करणार का? निश्चित अध्यक्ष महोदय, अशा प्रकारची चौकशी आपण करू. कारण काही ट्रान्झॅक्शन्स मध्ये आपल्याला GST देयच आहे आणि तो दिला गेला नसेल तर त्याही संदर्भातली आपण माहिती घेऊ. दुसरं, बँकांनी आता खरं म्हणजे KYC नॉर्म्स खूप स्ट्रिक्ट केलेले आहेत. तरी देखील अशा प्रकारचे चुकीच्या कागदपत्रांवर त्या ठिकाणी कशा प्रकारे अकाउंट उघडले जातात या संदर्भात त्याची माहिती घेऊन RBIला देखील सांगण्यात येईल की बाबा अशा प्रकारे हे योग्य KYC न करता या ठिकाणी हे अकाउंट उघडतायत. एकच गोष्ट याच्यामध्ये लक्षात आणून देतो मी आशिषजी की या डिजिटल स्पेसमध्ये जरी सुरुवातीच्या काळात हे आपल्याला सापडणं कठीण गेलं तरी एकदा डिजिटल फुटप्रिंट तयार झाला की त्याच्यानंतर तो एक इररिफ्युटेबल एव्हिडन्स तयार होतो. म्हणजे नॉर्मल एव्हिडन्स तुम्हाला त्या ठिकाणी मिटवणं सोपं असतं, पण डिजिटल एव्हिडन्स हा मिटवणं सोपं नसतं. त्यामुळे एकदा ते डिसायफर झालं की मग मात्र त्याचा असा एव्हिडन्स आपल्याकडे तयार होतो की त्यातनं आपल्याला कन्व्हिक्शन देखील मिळू शकतं. आणि म्हणून आपण जे सुचवलं आहे त्याप्रमाणे निश्चितपणे त्या संदर्भातली कारवाई पण केली जाईल. वर्षाताई. अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, येणाऱ्या काळामध्ये मानवी युद्ध होणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये आयतर बायोलॉजिकल वॉर जे आता आपण बघितलं कोविडच्या माध्यमातून समोर आलं, आणि दुसरं युद्ध होणार आहे तर टेक्नॉलॉजिकल वॉर. आपल्यालाही माहिती आहे की AI च्या माध्यमातून डेटाच्या जे कलेक्शन होतं
आणि त्याच्याकडून जे मोठ्या प्रमाणामध्ये हे गेमिंग असेल किंवा इतर जे युद्ध आता मोठ्या पातळीवर दिसतात किंवा काय डोक्यामध्ये माणसांच्या टाकलं पाहिजे, म्हणजे हे लोकांच्या ब्रेनशी खेळण्याचं काम चाललेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी मला आपल्याला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की आता मानवी युद्धाची जागा बदलून ह्या युद्धाने घेतलं, तयारी पण आपल्याला थोडी जय्यत करावी लागेल. त्यामुळे आपल्या हे जे आपण जे म्हणताय की आपला IT सेल आहे किंवा आपला सायबर आहे, कारण महिलांच्या संदर्भात पण सुद्धा अध्यक्ष महोदय आता तसे गुन्हे राहिलेले नाहीये. आता तिचं म्हणजे मॉपिंग माहिती तुम्हाला मधल्या काळामध्ये 2-3 ऍक्ट्रेसने कंप्लेंट केल्या की आमचे फोटोज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे झालं. देशाचे पंतप्रधान म्हणाले की माझ्या फोटोच्या बाबतीत ते झालं. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये काळ बदलतो तशी टेक्नॉलॉजी वाढते, तसंच क्राईमचा आणि त्या ठिकाणी भविष्यामध्ये आपल्याला माहिती आहे कसं युद्ध होणार आहे. त्यामुळे याची आपल्या येणाऱ्या काळामध्ये काय तयारी असली पाहिजे या संदर्भामध्ये धोरणात्मक पुढच्या काळासाठी आपण काय योजना करणार आहात, हा माझा प्रश्न आहे. वर्षाताईंनी अतिशय महत्वाच्या मुद्द्याकडे आपलं लक्ष वेधलंय. मुळातच डीप फेक ही जी काही एक टेक्नॉलॉजी या ठिकाणी AIच्या माध्यमातून वापरली जाते आहे, कोणाचाही चेहरा कोणालाही बेमालूमपणे लावता येतो, आवाज मॅन्युप्युलेट करता येतो. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी येत्या काळामध्ये मोठी आव्हानं हे आपल्यापुढे निश्चितपणे उभे करणार आहेत. आणि हेही खरं आहे की हळूहळू स्ट्रीट क्राईम हा कमी होणार आहे आणि आपला सगळा सायबर क्राईमकडेच हे सगळे विषय जाणार आहे. म्हणजे कोणीतरी कुठल्या तरी घरात बसून त्या ठिकाणी क्रेडिट कार्डचा फ्रॉड करेल, त्यातनं पैसे काढून टाकेल. त्याच्याकरता त्याला रस्त्यावर जाऊन म्हणजे बँक लुटण्याकरता पूर्वी आपल्याला ते जे दिसायचे की दरोडेखोर असे नकाब वगैरे घालून बँकेत घुसायचे, अशा फिल्म आता बंद होतील आणि घरी बसून बँक पूर्ण लुटता येते अशा प्रकारचं. आणि म्हणूनच आता याच्या तर त्याच्यामुळे आता येत्या काळातलं हे आव्हान लक्षात घेतला, महाराष्ट्रामध्ये आपण एक अतिशय डायनामिक सायबर सिक्युरिटीचा प्लॅटफॉर्म तयार करायला हातामध्ये घेतलेला आहे. या प्लॅटफॉर्ममध्ये या ठिकाणी सगळ्या बँक्स, सगळ्या NBFCs, सगळ्या सोशल मीडिया साईट्स अशा सगळ्यांचं इंटिग्रेशन आपण एकत्रित करतो आहोत. आणि आज काय होतं की समजा एखाद्याचा फ्रॉड झाला पैशाचा, तर तो फ्रॉड झाल्यानंतर तो दिवसभरामध्ये 5-7 बँका फिरून विदेशातल्या अशा देशातल्या बँकेत जातो की ज्या देशाशी आपली ट्रीटी नाही. त्यामुळे आपल्याला ते पैसे काही परत आणता येत नाहीत. आणि म्हणून याच्यामध्ये रिस्पॉन्स टाइम हा सगळ्यात महत्वाचा असतो. तर आपण आता याच्यामध्ये तो रिस्पॉन्स टाइम, आज आपली स्थिती कशी आहे, समजा एखादा फ्रॉड झाला किंवा एखाद्याने धार्मिक भावना भडकवणारा एखादा पोस्ट टाकली, आपण केंद्र सरकारच्या सर्टला कळवतो, मग ते त्या देशातल्या सर्व्हरला सांगतात, ते म्हणतात शनिवार रविवार आहे, आमच्याकडे काही आम्ही या दिवसांमध्ये काम करत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडे दंगे देखील होऊन जातात अनेक वेळा. तर मग हे सगळं टाळण्याकरता हा एक अतिशय डायनामिक प्लॅटफॉर्म ज्याला आपण स्टेट सर्ट म्हणू शकतो, आपण आपली क्विक रिस्पॉन्स टीम ही असणार आहे. याचा आपण आता नुकतंच टेंडर काढलेलं आहे आणि जगातल्या 17 अतिशय प्रथितयश कंपन्या ज्या आहेत यातल्या, म्हणजे टेक महिंद्रा असेल, L&T असेल, टाटा असेल, या सगळ्यांनी बीड केलाय. त्याची एक आपली प्रीबीड मीटिंग देखील झालेली आहे आणि फार चांगलं त्याचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करतो आहोत, आर्किटेक्चर तयार करतो आहोत. एकीकडे याच्यामध्ये सगळे टेक्नॉलॉजी जायंट्स आपण एकत्रित करतो आहोत आणि त्याचसोबत आपलेही पोलीस फोर्समध्ये, कारण आपल्या पोलीस फोर्समध्ये आता जे यंग लोक आहेत, ज्याला आपण मिलेनियल जनरेशनचे लोक आजकालच्या भाषेत म्हणतो, त्यांनाही टेक्नॉलॉजी समजते, त्यांचं ट्रेनिंग आपण करतो आहोत, जेणेकरून एक एलिट फोर्स आपल्याकडे या सायबर सिक्युरिटीची ही या वर्षभरामध्ये म्हणजे येत्या काळामध्ये ती तयार होईल. साधारणपणे माझा अंदाज असा आहे की एप्रिल-मे पर्यंत आपण हा जो काही प्लॅटफॉर्म आहे हा तयार करू शकू. आणि हा प्लॅटफॉर्म अशा प्रकारच्या सगळ्या चॅलेंजेसला त्या ठिकाणी उत्तर देऊ शकेल अशा प्रकारची आता आपण व्यवस्था करतो आहोत. मध्यंतरी केंद्रीय गृहमंत्र्यांनी गृह सचिव आणि गृहमंत्री राज्यांची यांची एक बैठक घेतली होती. या बैठकीमध्ये त्या ठिकाणी आपलं प्रेझेंटेशन झालं. त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की तुम्ही काय करताय आणि ते प्रेझेंटेशन फार अप्रिशिएट झालं आणि त्यांनी अन्य राज्यांनाही सांगितलं की तुम्ही देखील अशा प्रकारचे प्लॅटफॉर्म जे आहेत ते त्या ठिकाणी तयार करा. दुसरं आपण जे सांगितलं ही गोष्ट देखील खरी आहे की आज म्हणजे असं आपण पूर्वी म्हणायचो की डेटा इज न्यू ऑइल, आता ते खरं झालेलं आहे आणि ऑइलची जी किंमत आहे जगामध्ये त्या किमतीला डेटाच्या किमतीने सरपास केलेला आहे. आणि म्हणून आता ज्याच्याकडे डेटा आहे तो खरा आता जगावर राज्य करू शकतो, तो दाता आहे. तर खरंच अशी परिस्थिती आहे. पण आता याच्यामध्ये देखील नवीन लेजिस्लेशन्स येत आहेत आणि विशेषतः
माझा पर्सनल डेटा मला मिळाला पाहिजे किंवा माझ्या पर्सनल डेटावर माझा अधिकार असला पाहिजे, अशा प्रकारच्या मुवमेंट्सही चालल्यात. त्याच्यावरही जगभरामध्ये आता चर्चा होते. आपण बघितलं की 2016चं जे अमेरिकेचं इलेक्शन होतं, जे कॅम्ब्रिज अॅनालिटिकाने त्या ठिकाणी जवळपास हॅक केलं होतं, तर त्यांनी हेच केलं होतं की जो काही पर्सनल डेटा होता लोकांचा, त्या पर्सनल डेटा म्हणजे आपण युट्यूबवर काय पाहतो त्याच्या आधारावर त्यांनी आपलं प्रोफाइलिंग केलं, आपल्याला काय आवडतं, आणि त्याच्यावर आधारित त्यांनी इंडिव्हिज्युअल व्हिडिओज तयार केले. आणि त्यातनं त्या लोकांच्या मनामध्ये भीती तयार झाली पाहिजे. आणि मग दुसऱ्या व्हिडिओने त्यांनी हे कोण दूर करू शकतं, तर जे हे कॅन्डिडेट दूर करू शकतात, अशा प्रकारचा प्रचार देखील केला. आणि म्हणूनच आता डेटाच्या संदर्भात देखील एक मोठी मुवमेंट आणि युनायटेड नेशन्सच्या स्तरावरही पर्सनल डेटा हा तुमची मालकी आहे की तुम्ही कन्झम्पशन केलं त्या कंपनीची मालकी आहे, या संदर्भातही चर्चा चाललेल्या आहेत. पण मला असं वाटतं की आता तरी महाराष्ट्र ही जी काही आव्हानं आहेत त्या आव्हानांकरता आपली तयारी करतो आणि पुढच्या 5-6 महिन्यामध्ये आम्ही त्या संदर्भातला डायनामिक प्लॅटफॉर्म हा तयार करू. पुढे जाऊया. दिली आता डेटा बद्दल चर्चा चालू आहे आणि AI बद्दल वर्षाताईंनी, सन्मान्य सदस्य वर्षाताईंनी पण विषय काढला होता. मी सन्मान्य मंत्री महोदयांचं उत्तर ऐकत होतो. मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की आता AI बद्दल जेवढी जगभरात चर्चा सुरू आहे आणि खास करून कायद्याबद्दल, तर आता युरोपियन युनियनने जसा AI रेग्युलेशन कायदा आणलेला आहे, मला वाटतं जगभरात पहिले आहेत ते, तसं महाराष्ट्र म्हणून आपण काही कायद्याचा विचार करत आहोत का, जेणेकरून AI मध्ये काही चुका होत असतील किंवा त्याच्या माध्यमातून काही क्राईम घडत असतील त्याच्यावर एक आळा बसण्यासाठी? सन्माननीय आदित्य ठाकरेजींनी जो विषय या ठिकाणी उपस्थित केला आहे, तर आता केंद्र सरकारच या संदर्भात कायदा करते आणि मला असं वाटतं की केंद्राने कायदा केला तर तो जास्त संयुक्तिक होईल आणि त्या संदर्भात स्वतः माननीय पंतप्रधानांनी त्याचा सुतोवाच केला आहे. आणि मला जी माहिती आहे त्या माहितीनुसार मी सांगू शकतो की आता त्यांनी तयारी सुरू केली आहे आणि सगळ्या प्रकारचे त्यातले जे काही इनपुट्स आहेत ते त्या ठिकाणी घेत आहेत. त्यामुळे केंद्राच्या कायद्याची आपण वाट पाहू. समजा काही कारणाने केंद्राने केला नाही तर नक्की आपण महाराष्ट्रात कायदा करायचा विचार करू. चला पुढे जाऊ. लक्षवेधी क्रमांक 1. अच्छा 4 आहे. लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, कोयना धरणातून पाणी सोडण्यासाठी उत्तरात जयंत पाटील साहेब लक्षवेधी पुकारा. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4 वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, कोयना धरणातून पाण्याचं वाटप कसं झालेलं आहे हे दिलेलं आहे उत्तरात. अध्यक्ष महोदय, गेल्या काही दिवसामध्ये कोयना धरणातून पाणी कमी आल्यामुळे कृष्णा नदी सगळी कोरडी पडली आणि ताकारीचे आणि तिथल्या सगळ्या उपसा सिंचन योजनांचे पंप अध्यक्ष महोदय हळूहळू बंद करण्यात आले आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय सांगली जिल्ह्याचे हक्काचे 32 TMC पाणी ते उपलब्ध करून देणं आणि नदी कोरडी राहून न देणं याची काळजी घेतली पाहिजे. अनुभव यावेळी असा आला की त्या भागातले सगळे लोकप्रतिनिधी आग्रहाने वेगवेगळी विधानं करत होते. एक सन्माननीय खासदार तर म्हटले मी राजीनामाच देतो. काही खासदार आमदार महोदयांचे सगळ्यांचे प्रयत्न झाले आणि त्याचा अनुभव असा आला की राजकीय दबावामुळे पाणी कोयनेतलं सोडलं जात नाही असा समज झाला. आणि 2 पालकमंत्री जे आहेत सातारा जिल्ह्याचे आणि सांगली जिल्ह्याचे यांचं कोऑर्डिनेशन नाही किंवा एकमेकाशी संवाद नाही. आणि अध्यक्ष महोदय यासाठी रिलीज करताना सन्माननीय जलसंपदा मंत्र्यांनीच केलेला नाही. त्यामुळे आपण संबंधितांना समज द्यावी. मी काही नावाचा उल्लेख कुणाचा करत नाही, तेही आमचे मित्रच आहेत, पण त्यांना समज द्यावी की असं नसतं. 2 आणि 3 TMC साठी 32 TMC पाण्यावर अन्याय करणं
एखाद्या बाजूला जर 3 टीएमसी पाणी मिळणार असेल तर पुढच्या 32 टीएमसी पाण्याचा सगळंच रोख लावणं हे अध्यक्ष महोदय नाही. धरणात भरपूर पाणी आहे, एवढं पाणी नाहीये की असंही नाहीये की पाणीच नाहीये आणि आता काय करायचं. पण हे या योजना टाकारी, टेंबू, म्हैसाळ योजना या खानापूर, आटपाडी, तासगावचा दुष्काळी भाग, कवठेमंकाळ, जत या भागात पाणी जातं आणि दुष्काळ या काळात आपण जर पाणी दिलं तर मग उन्हाळ्यात फारसं टेन्शन तिथल्या शेतीला येत नाही. म्हणून हा उन्हाळा जुलैपर्यंतचा काढायचा आहे. त्यासाठी या दुष्काळी भागावर अन्याय होणार नाही. टाकारी कृष्णा नदी कायम भरून राहील त्याचं नियोजन योग्य पद्धतीने करावं आणि उपसा सिंचन योजना कृष्णा नदीच्या काठच्या देखील व्यवस्थितपणाने चालतील अशी काळजी शासनाने विशेष बाब म्हणून घ्यावी. ती घेतील का माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यात लक्ष घालतील का? माननीय जयंत पाटील साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला आहे, मुळात आपल्याला कल्पना आहे की साधारणपणे या ठिकाणी 86 टीएमसी पाणी उपलब्ध आहे आणि 14 टीएमसी पाण्याचा तुटवडा आहे आणि त्यामुळे थोडंसं आपण त्याच्यामध्ये काही प्रमाणात रेशनिंग करावं असा प्रयत्न त्या ठिकाणी आहे. पण ही देखील वस्तुस्थिती आहे की सांगलीच्या हक्काचं जे काही पाणी आहे ते सोडत असताना मध्ये खंड पडला आणि तो खंड पडल्यामुळे जे काही 11 पंप चालायला पाहिजे होते त्याच्याऐवजी एकच पंप चालला, ही वस्तुस्थिती आहे. त्यानंतर त्याच्याकडे आपण लक्ष घातलं आणि आता ते पाणी सोडलेलं आहे. आता रेग्युलर पंप त्या ठिकाणी चालतायत. आपण जी अपेक्षा व्यक्त केली आहे की साधारण नदी कोरडी राहू नये ती देखील योग्य आहे. याचं कारण असं आहे की जेव्हा नदी कोरडी होते त्यावेळेस आपण नंतर जे पाणी सोडतो ते पाणी सोडल्यानंतर त्याचा म्हणजे ते पाणी काही प्रमाणात मग मुरतं आणि त्यातनं पूर्ण पाणी हे आपल्या उपयोगाला येत नाही. त्यामुळे याचा जो काही डिस्चार्ज आहे तो रेग्युलेटेड डिस्चार्ज योग्य पद्धतीने व्हावा अशा प्रकारचे आदेश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. हे ठीक आहे की कधी कधी अशा परिस्थितीमध्ये 2 जिल्ह्यांमध्ये थोडे वाद होतात, पण मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि विभागाला देखील मी सांगितलेलं आहे की आपला आता जो काही रेशिओ ठरलेला आहे आणि त्याप्रमाणे जे काही पाणी द्यायचं आहे त्याच्यामध्ये आता कुठेही खंड पडू नये अशा प्रकारचे निर्देश देखील मी दिलेले आहेत. मी आता मागणी करत नाही, पण एप्रिल मे मध्ये एवढा ताण येईल पाण्याचा, त्यावेळी कोकणात जे पाणी आपण वीज निर्मितीसाठी सोडतो तर ती वीज निर्मिती थोडीशी कमी करून की कोळशापासून किंवा बाहेरून वीज विकत घेऊन उरलेल्या एप्रिल मे जून मध्ये जर फारच ताण आला तर शासन तशा प्रकारे निर्णय घेण्यासाठी तयार आहे का? पाणी डायव्हर्शन. माननीय अध्यक्ष महोदय, या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांशी देखील माझी चर्चा झाली आणि त्यातला एकच अडचण अशी आहे की जरी आपण समजा हे पाणी डायव्हर्ट करायचं ठरवलं तर ते फक्त पिण्याकरता करता येतं आपल्याला, कारण आपल्या लवादामध्ये ते पाणी इरिगेशनला वापरलं तर आपला हक्क त्याच्यावरचा कमी होतो. तर आपण मात्र ज्यावेळेस अशी परिस्थिती येते म्हणजे आपल्याला पिण्याकरता तसा वापरता येत नाही, पण दुष्काळ असल्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये पिण्याकरता ते वापरता येतं. तर आपण निश्चितपणे अशी जर परिस्थिती आली तर पिण्याकरता परवानगी घेऊ आणि पिण्याकरता काही पाणी आपण त्यातनं वापरू आणि वीज निर्मिती थोडी कमी करून आपल्याला महागडी वीज विकत घ्यावी लागेल, पण लोकांना पिण्याचं पाणी देणं ही आपली पहिली प्रायोरिटी असल्यामुळे तिजोरीवर थोडा ताण आला तरी आपण वीज जी काय ती ओपन मार्केटमधनं तेवढ्यापुरतं विकत घेऊ आणि हे पाणी पिण्याकरता देऊ. विश्वजित दोघांचे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये कोयना नदी बहुतेक वाहते आणि कोयना नदी जर कोरडी पडली तर सांगलीचा प्रश्न जो जयंतराव पाटलांनी जो मांडला तो आहेच आहे, पण कराड तालुक्यामधले आणि पाटण तालुक्यामधल्या देखील शेतीपंप आहेत त्याने खूप अडचण होते. तर पहिली माझी विनंती प्रश्न असा की आपण एक सभागृहाला आश्वासन द्या की कोयना नदी कधीही कोरडी पडणार नाही, ते आपण उल्लेख केलेला आहे. माझा दुसरा महत्वाचा प्रश्न आहे ज्याचा उल्लेख जयंतरावजींनी आता 84% पाणी आहे आणि कदाचित उन्हाळ्यामध्ये पावसाळा जर लांबला तर उन्हाळ्यामध्ये गंभीर परिस्थिती निर्माण व्हायची शक्यता आहे. त्यामुळे आता 15 ऑक्टोबरच्या ज्या समितीचा जो निर्णय झालेला आहे त्याप्रमाणे 35 टीएमसी पाणी सिंचनाकरता आणि 40.32 पाणी हे विजेकरता
वापरायचं नियोजन आहे, बाकी बाष्पीकरण वगैरे आहे. पण मला वाटतं की आपण जर विजेकरता पाणी कमी केलं तर लवादाता त्यामध्ये काही ऑप्शन काहीच अडचण नाही. उलट खालची जी राज्य आहेत तू पाणी सोडलं तर त्यांना आनंदच होईल. विजेचा जर आपण वापर कमी केला तर आपलं नुकसान, राज्याचं नुकसान होईल. म्हणजे आपण मंत्री म्हणून आपल्याला तो निर्णय घ्यावा लागेल. पण आज शेतीकरता पिण्याकरता पाण्याची अत्यंत गरज आहे. त्यामुळे 35-40 हा जो फॉर्म्युला 15 ऑक्टोबरला आपण केलेला कदाचित तो उलटा करावा लागेल. 40 सिंचनाकरता पिण्याकरता आणि विजेचे 5 TMC कमी करून बाहेरची वीज घ्यायला लागली तरी चालेल. अशा प्रकारचा आपण विचार करणार का? नाही, निश्चितपणे तत्वता आपल्याला हे मान्यच आहे. पण आपल्याला माहिती आहे माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेब की आंतरराज्य सगळं हे पाणी वापर असल्यामुळे याचं डायनामिकली निरीक्षण केलं जातं आणि आपण जेव्हाही थोडं डायव्हर्ट होतो तसं आपल्याला तिकडनं संदेश येतो की बाबा हे तुम्ही पाणी म्हणजे अगदी विजेला आपण जास्ती वापरलं तरी देखील आपल्याला संदेश येतो की तुम्ही विजेला जास्त वापरताय, चालणार नाही. हा नाही पण हे कमी वापरलं तरी विषय एवढाच आहे की आपल्याला म्हणजे जी काही मी माहिती घेतली त्या माहितीच्या आधारावर मी बोलतोय की आपल्याला ते पाणी हे शेतीलाही डायव्हर्ट करता येत नाही आणि पिण्याच्या पाण्यालाही ऍडिशनल डायव्हर्शन आपल्याला अलाउड नाहीये. पण आमचा असा समज आहे आणि तो निश्चितपणे आहेच की जेव्हा दुष्काळ असतो त्यावेळेस पिण्याच्या पाण्याकरता सगळ्या लवादाचे विषय शिथिल केलेले असतात. त्यामुळे आपण पिण्याच्या पाण्याकरता जर तिथनं ऍडिशनल पाणी घेतलं आणि मग इकडचं जे पाणी आहे ते सिंचनाला वापरलं असा काहीतरी फॉर्म्युला आपल्याला त्यातनं काढावा लागेल. त्यामुळे मी एवढं सांगतो की तत्वता थोडी वीज निर्मिती कमी करायला आमची ना नाहीये. त्याचा जो काही भुर्दंड येईल तो येऊन आपण बाहेरून वीज खरेदी करू. फक्त ते नियमात बसवून आणि योग्य प्रकारे आपल्याला करावं लागेल. शेवटचं झाला विश्वजित कदम. अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलेलं आहे त्याच्यामध्ये 2 गोष्टी मंत्री महोदयांनी मान्य केलेल्या आहेत की ज्यावेळेस ऑक्टोबर महिन्यात कोयना धरणाचा पाणी साठा हा 100 TMC होता आणि तदनंतर हा 85 TMC वर आला. जे काही सांगली जिल्ह्याचं हक्काचं पाणी आहे ते 37.5% नुसार TMC प्रमाणे हे सांगली जिल्ह्याला मिळायला हवं. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना नम्र विनंती करायची की हा महिना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर जो आधी आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि जयंत पाटील साहेबांनी मुद्दा मांडला, या वर्षी सर्वात कमी पाऊस पडलेला महाराष्ट्रातला जिल्हा हा सांगली जिल्हा आहे. दुर्दैवाने अतिवृष्टीने नुकसान झालेलं आहे. जी काही अचानकपणे पावसाळा जो झाला तो पाऊस हा सरासरी सांगली जिल्ह्यात सर्वात कमी आणि त्याच्यामुळे कृष्णा नदी ऐन गणपतीच्या काळात सुद्धा अक्षरशः कोरडी पडलेली होती. सांगली जिल्ह्याच्या 50 वर्षाच्या इतिहासामध्ये आज गणपतीचं विसर्जन करण्याकरता सुद्धा कृष्णा नदीमध्ये पाणी नव्हतं. त्या कृष्णा नदीमध्ये पाणी सोडवावं म्हणून सुद्धा आम्हाला सरकारला विनंती करावी लागली. सरकार दरम्यान आम्हाला सूचना कराव्या लागल्या. मग त्या विसर्जनाच्या दिवशी पाणी सुटलं गेलं. मला म्हणायचं आहे मंत्री महोदयांना की गेल्या महिन्यात एक प्रसंग असा घडला ज्याच्यामध्ये जवळजवळ 25 दिवस हे पाणी वारंवार सरकार दरबारी विनंती करून सुद्धा हे पाणी सुटलं गेलं नाही. आमचे खासदार असतील, अनिल भाऊ, सन्मान्य ज्येष्ठ सदस्य इथे बसलेले, आम्ही सगळ्यांनी विनंती केली. महत्वाचा विषय अध्यक्ष महोदय, नाही आमचा पुढील 6 महिन्यामध्ये आजचं जे सांगली जिल्ह्याची दुष्काळाची परिस्थिती आहे हा आमचा कडेगाव तालुका, आटपाडी, खानापूर, जत विशेषतः ही सगळे तालुके दुर्दैवाने दुष्काळाच्या उंबरठ्यावर उभे आहेत आणि म्हणून ही जे टाकारी टेंबूचं म्हैसाळचं पाणी आहे हे नियमितपणे सोडणं अत्यंत आवश्यक आहे. सांगली जिल्ह्याचा जन्म हा सातारा पोटी झालेला आहे परंतु 3% साठी कुठेतरी 37.5% TMCचा हा वाद अजिबात होऊ नये. ह्याच्यामध्ये मंत्री महोदय आपण व्यक्तिशः लक्ष घालणं आवश्यक आहे. निष्कारण मध्यंतरीच्या काळात शेतकऱ्यांची पिकं जळायला लागली. त्या काळामध्ये शेतीचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. ते कडेगाव असू दे, खानापूर आटपाडी असेल, जत तालुक्यात मोठं नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून ह्याच्यातला एक बारीक मुद्दा मला सांगायचा आहे की कृष्णा नदीचं पाणी हे ताकारी टेंबूच्या आवर्तनात ही पाळलीच गेली पाहिजे. जे काय पुढचे 6 महिन्याची एकंदरीत नैसर्गिक परिस्थिती आपल्याला दुर्दैवाने दिसती, ज्याच्यात दुष्काळाची परिस्थिती उभी राहील असं वाटायला लागले, त्याची बचत झाली पाहिजे, योग्य पद्धतीने आवर्तन झालं पाहिजे. तिसरा मुद्दा, कर्नाटकातलं जे पाणी आहे जे आपल्या महाराष्ट्राच्या जुन्या करारानुसार जे आपल्या हक्काचं महाराष्ट्र सरकारला आपल्याला देऊ आहे कर्नाटक राज्य, त्याच्या बाबतीत एकदा महाविकास आघाडीची सरकार असताना त्या ठिकाणी संयुक्त बैठक सह्याद्री अतिथीगृहामध्ये झाली होती. त्याच्याबद्दल त्यावेळेस कर्नाटकमध्ये भाजपचं सरकार होतं. आज ती चर्चा पुढे राज्य सरकारने महाराष्ट्राने घ्यावी आणि ते काही महाराष्ट्रातलं आपलं हक्काचं पाणी आहे ते कर्नाटक राज्य द्यायला तयार आहे.
ते त्याच्या संदर्भातलं जत तालुक्याला आणि आमच्या दुष्काळी तालुक्याला न्याय द्यावा अशी माझी नम्र विनंती आहे. पुन्हा हा विषय आवर्तना बाबतीत मंत्री महोदयांना माझी नम्र विनंती, असं काही जे काही अधिकारी मदत करतात पण हा जो दबावाचा प्रश्न आहे, कारण वारंवार आम्ही फोन केले तर आम्हाला सांगण्यात येतं की वर्ण सरकार सूचना आम्हाला दिल्या पाहिजे, वर्ण सूचना आल्या पाहिजेत. मला असं वाटतं हा ताणतणाव कुठल्याही 2 जिल्ह्यामध्ये असा होता कामा नये, ह्याची कृपया आपण या पुढील काळात काळजी घ्यावी. निश्चितपणे अशा प्रकारची काळजी घेतली जाईल. आणि आपण जे कर्नाटकचं सुचवलेलं आहे, मागच्या काळातही आपण हा प्रयत्न केलाय. ऍक्च्युली आपला प्रयत्न आहे की कर्नाटकशी आपला एक करारच झाला पाहिजे. बघा, म्हणजे कर्नाटकमध्ये कधी काँग्रेसचं सरकार होतं, कधी भाजपचं सरकार होतं, पण जेव्हा जेव्हा कर्नाटकला आवश्यकता पडली आपण पाणी दिलं. म्हणजे आपला किती त्यांच्याशी बॉर्डर डिस्प्यूट असला तरी आपण पाणी देताना कधी तो विचार करत नाही. मात्र त्यांच्याकडनं पाणी ज्यावेळेस द्यायचं असतं त्यावेळेस ते आपल्याला फार त्या ठिकाणी तंगवतात. तर आपण आता, म्हणून मी मागच्याही काळात जे मिनिस्टर होते त्यांनाही विनंती केली होती की बाबा एक करारच तुमची आमच्यासोबत करा, तुम्हाला आमच्याकडनं पाणी लागतं, आम्हाला तुमच्याकडनं पाणी लागतं. तर एक जरूर प्रयत्न करण्यात येईल. आणि आमचे पृथ्वीराज बाबा आहेत किंवा नानाभाऊ आहेत, यांची देखील मदत, आता कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार असल्यामुळे त्यांची मदत मी निश्चितपणे घेऊन आणि एक त्यांच्याशी परमनंट करार आपल्याला कसा करता येईल असा प्रयत्न करू. चला, अवताळे साहेब. अध्यक्ष महोदय, आता जो जयंत पाटील साहेबांनी प्रश्न उपस्थित केला हा सांगली आणि सातारा या जिल्ह्याचाच वाद नसून सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा सांगोला आणि मंगळवेढा, माझ्या मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील जवळजवळ 18 गावांना या योजनेतून पाणी येतं. परंतु अध्यक्ष महोदय, मी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचं, फडणवीस साहेबांचं आभार मानतो की ही लागलेली आता जी कुस्ती आहे ही कुस्ती सोडण्याचं काम उपमुख्यमंत्री महोदय नक्की करतात. परंतु जयंत पाटील साहेब, ही कुस्ती आमच्या अंगावर येते. अगोदरच आम्ही दुष्काळात जन्मलेलो, दुष्काळात आतापर्यंत झाला, आता पहिल्यांदा पाणी या निमित्तानं आमच्या मंगळवेढा तालुक्याला 18 गावाला या लागलेला आहे. पण या कुस्त्या सगळ्या आमच्या अंगावर पडा लागल्यात. तर मला या निमित्तानं उपमुख्यमंत्री महोदयांना एक निवेदन करायचं आहे की कालवा सल्लागार समितीचा जो नियम आहे, पाणी वाटपाचा जो नियम आहे, टेल टू हेड, हा टेल टू हेड, जसं आज आपण दोन्ही जिल्ह्याचा वाद आपण संपवत आहे तसंच या दोन्ही जिल्ह्यांनाही आपण सांगावं टेल टू हेड, म्हणजे हे पाणी आलेलं पहिल्यांदा आम्हाला यावं आणि त्याच्यानंतर मग वर पाणी या ठिकाणी हेड पर्यंत जावं. यामध्ये उपमुख्यमंत्री महोदय लक्ष घालतील का, एवढंच या निमित्ताने प्रश्न करतो. सातारा आणि सांगली जिल्ह्याच्या कुस्तीमध्ये सोलापूर जिल्ह्याचं नुकसान होणार नाही असा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करू. किंवा कुस्तीच लागू नये आणि तिघांनी आपण नीट नांदावं अशा प्रकारचा प्रयत्न करू. कोयनेचं पाणी हे कृष्णा नदीत येतं आणि कृष्णा नदीवर आमच्या म्हैसाळ योजनेची स्कीम आहे आणि ते म्हैसाळ योजनेचे जसं स्पेसिफिक घ्या एकदम. नाही अध्यक्ष महोदय, माझं स्पेसिफिक जरा कायम जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे आणि या तालुक्यात आत्ता सध्याच्या घडीला आज डिसेंबर चालू आहे, जवळजवळ 38 पाण्याचे टँकर चालू आहेत. अध्यक्ष महोदय, रब्बीचं आवर्तन सुरू आहे. हे रब्बीचं आवर्तन बरोबर काही ठिकाणी गाव तलाव आहेत, काही ठिकाणी गाव बंधार आहेत. हे भरण्यासाठी आज जे काही त्या डिपार्टमेंटकडे जलसंधारणकडनं जे त्याची फी मागितली जाते ती माफी करावी आणि ते टंचाईमधनं पैसे भरून घ्यावेत, हा एक मुद्दा. अध्यक्ष महोदय, दुसरा एक मुद्दा, जी उर्वरित जत तालुक्यातले जी गाव आहेत त्याच्यासाठी वेळोवेळी आंदोलनं आज सुद्धा चालू आहेत. काल एका बस्सरगी गावातलं झालं, आज पूर्व भागातल्या लवकर एक मिनिट, आज जवळजवळ 65 गावांसाठी सुद्धा आज तुकाराम महाराज म्हणून आहे त्यांनी आज आंदोलन तिथं सुरू केलंय. आमचं एवढंच म्हणणं आहे की विस्तारित योजना पूर्ण होईपर्यंत मी महाराष्ट्र शासनाला एवढी विनंती करतो की आपल्या माध्यमातून जे कर्नाटक गव्हर्नमेंटकडे आपलं 5.8 TMC पाणी शिल्लक आहे ते तुमची बबलेश्वर योजनेतून तात्पुरत्या स्वरूपाचं ज्या पूर्व भागात नैसर्गिकरित्या येऊ शकतं तो प्रस्ताव या ठिकाणी पाठवावा आणि खास करून आज जे पाणी चालू आहे ती टंचाईमधनं पैसे भरण्यात यावेत. आपण वर्षानुवर्ष टंचाईमधनच पैसे भरतोय, त्याच्यामुळे 2 तास चाललाय प्रश्न. नाही ठीक आहे, ते चेक करतो मी, पण वर्षानुवर्ष आपण तिथे साधारणतः सांगली जिल्ह्यामध्ये तर
आपण हे सगळे तलाव भरून घेण्याकरता आणि सगळं करण्याकरता टंचाईतनं पैसे घेऊन त्या ठिकाणी करतो. आपण सांगितलं ते जरूर तपासून पाहण्यात येईल आणि आपण दुसरी जी मागणी केली आहे तशा प्रकारचं पत्र हे तात्काळ कर्नाटक सरकारला विनंती करणारं पत्र आम्ही पाठवू. शिवेंद्र राजे. पाणी सोडण्याबद्दल कोयना जलाशय असेल किंवा इतर जलाशय सातारा जिल्ह्यातले आहेत, उरमोडी आहे, कनेर आहे, सर्व जलाशयातलं पाणी खाली दिलं जातं. मी आपल्या माध्यमातून उपमुख्यमंत्री महोदयांना एवढंच विचारू इच्छितो की पाणी सोडत असताना आमच्या जिल्ह्यातील अनेक गावांच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना या जलाशयावर आहेत. त्यामुळे या योजना आमच्या चालू राहण्याच्या दृष्टीनं ती पाण्याची लेवल मेंटेन करून आमची जे, कारण एकदा पाणी अध्यक्ष महोदय खाली गेलं की परत काय आपण ते पुढच्या पावसाळ्यापर्यंत आणू शकत नाही. व आमच्या योजना जर उघड्या पडल्या आणि गावाच्या पिण्याच्या पाण्याच्या योजना जर बंद पडल्या तर परत तिथं टँकर आणि हा सगळा खर्च शासनाला परत करायला लागतो. तर मंत्री महोदयांना मी, उपमुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती करू इच्छितो की या तिन्ही जलाशयामधल्या ज्या पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत, गावांच्या असतील, शहराच्या असतील, ह्याची लेवल म्हणजे त्यांना लागणारी लेवल जी आहे ती बघून पाणी सोडलं जाणार का, एवढाच माझा प्रश्न आहे. माननीय शिवेंद्र राजेंनी जो मुद्दा उपस्थित केला आहे तो महत्वाचा आहे. आपलं पहिलं प्रिफरन्स हा पिण्याच्या पाण्याला आहे, त्याच्यानंतर आपण शेतीला आणि मग शेवटी उद्योगाला पाणी देतो. त्याच्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या योजनांची लेवल राहिली पाहिजे, पिण्याच्या पाण्याच्या योजना या चालू राहिल्या पाहिजे, याची खबरदारी घेण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 1. लक्षवेधी क्रमांक 1. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महाराज, ही लक्षवेधी झाली. मी या सगळ्या प्रकरणामध्ये माहितीच्या अधिकारात ही सगळी माहिती या ठिकाणी गोळा केलेली आहे. अध्यक्ष महाराज, उत्तर जे आपलं आलेलं आहे ते उत्तर जे आपलं स्क्रिप्टेड आहे त्या पद्धतीचं आलेलं आहे. मी लगेच तुम्हाला पूर्ण माहिती देतो. माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे. एकच मिनिट. आता 1:52 झाली आहेत. 2 वाजता आपण लक्षवेधी थांबू. 2 वाजल्यापासून रात्री 8 पर्यंत आपण कालचा जो प्रस्ताव आहे तो पूर्ण करू. बाकीचे लक्षवेधी पुढे ढकलू. आपण आपल्याला प्रस्तावाला प्रायोरिटी द्यायची आहे. 2 पर्यंत जेवढ्या होतील तेवढ्या घ्यायच्या, त्यानंतर आपण चर्चा सुरू करायची. अध्यक्ष महाराज, चला नाना पुढे चला. अध्यक्ष महाराज, माझा तो स्पेसिफिक प्रश्न असा होता की मीरा भाईंदर येथील 8,994.68 एकर जमीन तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी 5 सप्टेंबर 2008 रोजी आदेशाने दी स्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनी प्रायव्हेट लिमिटेड या खाजगी कंपनीकडे बेकायदेशीररित्या हस्तांतरित करणे. अध्यक्ष महाराज, त्या कंपनीने 2,905 एकर एवढ्याच जमिनी मिळकती दावा केला होता, पण तेही असताना आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी 2,905च्या ऐवजी 8,994.68 एकर जागा त्यांना त्या कंपनीला देऊन टाकली. अध्यक्ष महाराज, आपण हे सगळे इंग्रजकालीन हे सगळी प्रक्रिया आहे. या इंग्रजांनी त्या काळामध्ये ह्या जमिनी मिठागरासाठी आणि गावामध्ये पाणी येऊ नये अशा काही लोकांना ते जमिनी दिलेल्या होत्या आणि त्याचा शेष त्यांना मिळायचा. आपण मग त्याच्यानंतर कायदा आला अध्यक्ष महाराज की ज्या जमिनी सिलिंगचा कायदा आला. या सिलिंगच्या कायद्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज पूर्ण देशामध्ये जमिनी सिलिंगच्या प्रमाणे काढण्यात आल्या, पण महाराष्ट्रामध्ये फक्त एक मीरा भाईंदर असं एक आहे की एका कंपनीला एवढी मोठी जमीन देऊन ठेवलेली आहे आणि ते कोणी जमीन कोणाला समजा ते दुसऱ्याच्या नावाने सातबारे आहेत, पण या कंपनीचं नाव प्रत्येक सातबाऱ्यावर दिसते आपल्याला आणि त्या कंपनीचं नाव दिसत असताना अध्यक्ष महाराज त्या कंपनीला शेष द्यावं लागतं, विकणाऱ्याला आणि घेणाऱ्यालाही. तर हा कुठला कायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये? असं कधी हे प्रकरणच माननीय मंत्री महोदय हे आमच्याही डोक्याच्या बाहेरचं आहे. तुमचं काय मला माहिती नाही, तुमचा एक्सपर्टी आहे. आता बाळासाहेब आणि तुम्हीच महसूल मंत्री राहतात दोघे जण, त्याच्यामुळे हा आमच्यासाठी एक नवीनच विषय आहे. त्यामुळे हा गंभीर विषय आहे
आम्हाला हे समजलं पाहिजे थोडंसं, नाही तर मग मी समजलंच आहे मला, पण हे माहितीच्या अधिकारातलं आणलेले तर तुम्हाला देऊन टाकतो माहिती आहे सगळी. पण मला या प्रकरणामध्ये सांगा की हे एवढी जमीन आणि त्या कंपनीला आणि त्याला प्रत्येक इथून त्याच्यातून शेअर्स घेण्याचे अधिकार हे कुठल्या आधारावर आपण दिलेले आहेत एवढं आम्हाला एक तर स्पष्ट करा, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य नानाभाऊंनी जो प्रश्न उपस्थित केला आहे ही गोष्ट बरोबर आहे की खरं म्हणजे फार तसं जुनं प्रकरण आहे. 1945 सालापासून नंतर मग मधल्या काळामध्ये 1952 पासून अध्यक्ष महोदयांच्याकडे इस्टेट कंपनी जी काही इस्टेट कंपनी आहे त्यांच्याकडे खंडानं अध्यक्ष महोदय या पद्धतीचे काही निर्णय झाले आणि अध्यक्ष महोदय मग ह्या सगळ्या प्रकारामध्ये 2008च्या मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाच्या संदर्भात इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनीचे नाव भोगवटादारी सदरी लावण्यासंदर्भात निर्णय झाला. अध्यक्ष महोदय त्यानंतर मात्र जवळजवळ 13 रिट पिटिशन झाले मुंबई उच्च न्यायालयामध्ये, पण नंतर उच्च न्यायालयाने सुद्धा ते सगळे जे रिट पिटिशन ते फेटाळले. पण तरी याच्यामध्ये जो पब्लिक आउटक्राय होता, कारण याशी विशिष्ट परिस्थिती आहे की एखाद्या इन्व्हेस्टमेंट कंपनी नाव उतरवून लावायचं आणि खरेदी विक्रीच्या व्यवहारामध्ये त्यांना कमिशन द्यायचं, म्हणजे हे तर अतिशय नियमबाह्य प्रक्रिया झालेली आहे. याच्यामध्ये काही संदेह नाही आहे आपण जे त्या निमित्तानं जे सुचवत आहेत. परंतु या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक प्रकारचा राजश्री या लोकांना मिळत गेला आणि त्यामुळे याच्यामध्ये मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधली हा प्रश्न निर्माण झाला. पण अध्यक्ष भाऊ, तरी त्यामध्ये सहकारी संस्थेच्या संदर्भामध्ये डीम कन्व्हिनियन्स देण्यासंदर्भात प्रक्रिया झाली. आता सहकारी संस्थेला जरी डीम कन्व्हिनियन्स माध्यमातून मान्यता मिळत असली तरी शेवटी इन्व्हेस्टमेंट कंपनीची हस्तांतरासाठी पैसे द्यावेच लागतात. मग अध्यक्ष भाऊ, त्यासाठी मध्यंतरी 2015 मध्ये मान्य तत्कालीन विभागीय आयुक्तांनी या संदर्भात मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाचं पुनरीक्षण करायचं ठरवलंय. त्यामध्ये मात्र मग इन्व्हेस्टमेंट कंपनी मान्य उच्च न्यायालयात गेली आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्टे घेतलेला आहे. आता खरं म्हणजे 2017 साली त्याला स्थगिती मिळाल्यानंतर 23 पर्यंत याच्यामध्ये अतिशय कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही, कधी कारवाई होऊ शकत नव्हती. म्हणून अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रक्रियेमध्ये सन्मान्य सदस्य त्या मीरा भाईंदरच्या गीताताई जैन यांचा सुद्धा या संदर्भात कारवाई करावं म्हणून सातत्याने आग्रह आहे. म्हणजे याच्यामध्ये राज्य सरकारच्या वतीने या सगळ्या प्रक्रियेमध्ये एक तर 2017 ते 23 पर्यंत का स्थगिती उठवण्यामध्ये कारवाई झाली नाही, विभाग आयुक्तांनी या संदर्भात का कारवाई केली नाही, कारण त्यांच्या आदेशाला स्थगिती मिळाली होती. तर तशा पद्धतीने अधिकाऱ्यांच्या करता त्यांच्याकडून शोकास देऊन त्यांच्याकडून खुलासा मागवण्याचं त्यांना निर्देश आता मी दिलेले आहेत. आणि या बाबतीमध्ये ही अशा प्रकारचा झिजाकरा करून ही इन्व्हेस्टमेंट कंपनीच्या पद्धतीने त्यांनी आतापर्यंत अनेक सोसायट्यांना लुटण्याचं काम केलं आहे. यांच्या संदर्भात कारवाई करण्याच्या मध्ये शासनामध्ये शासन स्तरावर कुठल्या प्रकारचा संदेह नाही आहे. पण ज्या गुंतागुंती कायदेशीर निर्माण झाल्या होत्या तो फक्त एकदा ती प्रक्रिया आपल्याला स्थगिती उठवण्यासंदर्भात कारवाई करावी लागेल. ती झाली की आपण मग या आवश्यक ती कारवाई या संस्थेविरुद्ध आपण करू. एक मिनिट मी बोलू, एक छोटस बोलतो. अध्यक्ष महाराज, म्हणजे माननीय मंत्री महोदयांनी जे उत्तर दिलं कुंपणच शेत खाते आहे हा त्यांचा बथाडा आहे सांगण्याचा, असंच आहे ना मुख्यमंत्री साहेब? तर मला ठीक आहे, बोला प्रतापराव बोला. माझ्या मतदारसंघातील हा विषय म्हणून मी अतिशय चांगल्या प्रकारे हा विषय बोलू शकतो आणि नाना त्यावर भाष्य करू शकतात. म्हणजे सब गोलमाल आहे भाई, सब गोलमाल आहे. ज्या पद्धतीनं तो आपण चित्रपट बघत होतो हे तसंच आहे. म्हणजे 1945 साली ते सातबारावर कोणाची नावं लागली, नंतर 2017 साली या सभागृहामध्ये कोणी लक्षवेधी लावली, मग लक्षवेधी नंतर मग तो न्यायालयामध्ये गेला, मग न्यायालयामध्ये त्याला स्थगिती मिळाली आणि स्थगिती मिळाल्यानंतर आता तो भरणा चालू आहे. म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये
ज्या पद्धतीनं आपल्यावर आकारणी केली जायची तशाच पद्धतीची आकारणी मीरा भाईंदर शहरातील या जमिनीवर केली जाते. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातल्या प्रामुख्यानं जवळजवळ 80% झालेल्या इमारती, ज्या इमारतींना ओसी आहे त्या इमारतींना सुद्धा आता ह्या इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनीकडनं एनओसी घ्यावी लागते. त्या न्यायालयाच्या आधारे माननीय महसूल मंत्र्यांनी अतिशय पॉझिटिव्ह उत्तर, सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. परंतु यामध्ये न्यायालयाचा आधार घेऊन ही इस्टेट इन्व्हेस्टमेंट कंपनी परत तो ऑर्डर घेऊन येते आणि ते ऑर्डर आणल्यानंतर मात्र सर्वसामान्य जनतेला असू द्या, विकासकांना असू द्या, हे पैसे भरावे लागतात. हे फक्त मोकळ्या जमिनीवर नाही अध्यक्ष महोदय, जुन्या आणि धोकादायक झालेल्या इमारतींना सुद्धा यांचा सेस लागला जातो आणि नवीन इमारतींना तर लागलाच जातो. आणि हे करणारे कोणी नाही आहेत, हे करणारे एक मोठी मुंबईतली नामांकित कंपनी आहे. माझे मित्र जितेंद्र आव्हाड अशा विषयावर बोलायला पाहिजे. सकारात्मक भूमिका आहे आणि अतिशय चांगली लक्षवेधी नाना पाटोलेंनी लावलेली आहे. तर त्या विषयावर उलट तुम्ही जास्त आवर्जून बोलायला पाहिजे, कारण मीरा भाईंदर तुमच्या जिल्ह्यातला हा प्रश्न आहे. त्यामुळे मला असं वाटतं अध्यक्ष महोदय, महसूल मंत्र्यांनी न्यायालयामध्ये विकासक जाऊन ज्या पद्धतीने प्रत्येक वेळेस स्थगिती आणतो आणि स्थगिती आणून सुद्धा सर्वसामान्य लोकांकडनं ही लूट चालवली आहे. ही लूट जर भारतीय स्वातंत्र्यानंतर सुद्धा आज जर प्रत्येक सर्वसामान्य मीरा भाईंदरकरांना होत असेल तर ती अतिशय चुकीची आहे. अध्यक्ष महोदय, माझी एक विनंती आहे सभागृहाला की न्यायालयामध्ये जाणारच आहे. महसूल मंत्र्यांनी जो काही निर्णय घेतला किंवा शासन सकारात्मक निर्णय घेईल या लक्षवेधीच्या अनुषंगानं, परंतु न्यायालयामध्ये गेल्यानंतर त्याला स्थगिती मिळू नये यासाठी फार कठोर पावलं आणि एकदम सकारात्मक भूमिका शासनाने घेणं गरजेचं आहे. तरच यावर काहीतरी निर्णय होईल अध्यक्ष महोदय. नाहीतर सगळे याच्यामध्ये तत्कालीन जिल्हाधिकारी, तत्कालीन कोकण आयुक्त आणि सर्व काही कोण कोण अजून इन्व्हॉल्व आहेत ते जर तुम्ही बाहेर काढलं तर भ्रष्टाचाराचं एक कुरण यामध्ये निर्माण झालेलं आहे आणि ते सगळं तुमच्या निदर्शनास येईल. त्यामुळे ह्या बाबतीतला निर्णय सकारात्मक निर्णय घेऊन चांगल्या लॉयरची नेमणूक महसूल खातं करणार का? अध्यक्ष महोदय, ही जी वस्तुस्थिती आहे याची माहिती मी दिली ते सन्माननीय सदस्य मान्य सन्मान्य सदस्य प्रतापराव सरनाईक साहेबांनी या ठिकाणी दिलेली आहे आणि वस्तुस्थिती आहे. केवळ कुठेतरी कायद्याचा एखादा आधार घेऊन वर्षानुवर्ष पुन्हा तेच प्रकरण पुढे नेत राहायचं. मी मगाशी सांगितलं की एक प्रचंड लूट सुरू आहे या नावाखाली. म्हणजे मला वाटतं देशातलं एकमेव उदाहरण असलं पाहिजे. आणि त्यामुळे ह्या अशा पद्धतीने बरं रिडेव्हलपमेंट आलेल्या बिल्डिंग ज्या आहेत त्यांच्याकडून सुद्धा प्रति स्क्वेअर फूट काही त्या निमित्तानं त्यांना कमिशन घ्यायचं. अध्यक्ष महोदय, म्हणून हा जो न्यायालयाचा पूर्ण सन्मान राखत त्याचा न्यायालयाचा आधार घेत प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या निर्णयाच्या विरुद्ध जाऊन ती स्थगिती देण्याच्या संदर्भातली जी अध्यक्ष महोदय या कंपनीची भूमिका राहिली. म्हणून आम्ही आता राज्याचे जे ॲडव्होकेट जनरल आहेत त्यांचा त्या ठिकाणी सल्ला घेऊन आवश्यकता वाटत असेल की त्यांच्या सल्ल्याने ते आहेत एखादा सिनियर काउन्सिल घेऊन अध्यक्ष महोदय ही स्थगिती उठून या बाबतीमध्ये या कंपनीच्या विरोधात थेट कारवाई करून अध्यक्ष महोदय हा जो जिजिया कर लावून जो काही अनेक वर्षाची जी काही ते सामान्य नागरिकांची हाऊसिंग सोसायटीची लूट सुरू होती अध्यक्ष महोदय ती पूर्णपणे संपवण्याची दृष्टीने शासन निश्चितपणे प्रयत्न करेल. हा विरोधी पक्ष. खरं तर तुम्ही त्यामध्ये संपूर्ण वस्तुस्थिती विषद केली. मूळ प्रश्न असा तो की सदर जमीन हे सालसेट इस्टेट अबॉलिशन ऍक्ट मध्ये ज्यावेळेस अबॉलिश झाल्या होत्या या त्यापासून सदर जमिनीवर वहिवाटदार शेतकरी म्हणून एक सालीने होते. आपण सगळ्यांनी ते आता याच्यामध्ये सगळं आलेच आहे. कंपनीची नोंद तहसीलदारांनी कधी एंट्री केली, अप्पर जिल्हाधिकारी यांनी हा सगळी हिस्ट्री झाली. पण मला मूळ प्रश्नाचा आहे अध्यक्ष महोदय की कलेक्टर यांनी 2000 साली फेर चौकशी का केली? इथून खरं याचं गांभीर्य लक्षात येईल अध्यक्ष महोदय. या प्रकाराचा गांभीर्य मुळात कुठे दडलाय तोपर्यंत बरोबर चाललं होतं. या कलेक्टर 2008 साली कोण होता त्यावेळेस? यांनी हे प्रकरण उकरून काढलं. म्हणजे अर्थात हे दोनही आताचे मालक कोण आहेत, गोयंका आणि बलवा. म्हणजे आता मुळात विषय त्यांचं नाव घ्यायचं की नाही आम्ही विषय काढत होतो. पण आता मुळात हा विषय इथपर्यंत आला की ज्या पद्धतीनं एवढ्या मोठ्या लोकांच्याकडून म्हणजे जिजाच करा हा लुटच आहे अक्षरशः अध्यक्ष महोदय. कुणावर तरी रिस्पॉन्सिबिलिटी फिक्स केली पाहिजे माझी ना. आपण असं कसं सोडून देणार?
पुन्हा काहीतरी चौकशी, पुन्हा नवीन फार्स. जो चुकलाय त्याला रडारवर कधी आणताय? त्याला उडवाना बामणं म्हणजे काढा एकदा त्याला बाहेर. हे असंच चालत राहील. जो आता इथून मूळ प्रश्नांची सुरुवातच अध्यक्ष महोदय इथून की 2008 साली ज्या कलेक्टरनी ही फेर चौकशी केली इतक्या कालावधीनंतर आणि त्याच्यामुळे हा फरक कोण निर्माण झाला अध्यक्ष महोदय. म्हणून इतक्या विलंबानंतर कारवाई त्याला अधिकार होता का याचं उत्तर आलं पाहिजे. पहिला प्रश्न. आणि बिल्डर आणि डेव्हलपर यांच्या संगनमताने हा निर्णय झालेला आहे हे लपून राहिलेलं नाही. मी नावही सांगितलं त्याच्यामध्ये. हे कोण आहे याच्या मला ही कशी इथपर्यंत आली याचा प्रवास हा इथपर्यंत येऊन ठेपला आणि मग यांनी पाहिलं की अरे असं नाही जमत मग असं करा, असं एक काहीतरी मार्ग काढला गेला. म्हणून या अध्यक्ष महोदय आता या सोसायट्यांना 40 वर्षाच्या पलीकडे झाला मंत्री महोदय आणि या मानलेल्यांना एनओसी घेण्यासाठी जो आता त्रास होतोय. म्हणून मला एवढाच विषय आहे की तो 2008 मध्ये असलेला जिल्हाधिकारी त्याने हे उकरून काढलं, हे सगळं केलं. याला जे त्यावेळेस त्याच्यावर कारवाई करणं एक. दुसरा, सालशेत ॲबोल्युशन ऍक्ट मध्ये दुरुस्ती करून आपण बाधित नागरिकांना न्याय देता येईल त्या ऍक्ट मध्ये दुरुस्ती करणार आहात का? अध्यक्ष महोदय, या संदर्भात मी मगाशी सांगितलं की 2008 साली जो निर्णय मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी घेतला आणि त्याच्यानंतर मग त्या निर्णयाच्या विरोधात जी आव्हानं मान्य उच्च न्यायालयात दिली गेली, जो 13 रिट पिटिशन होते ते मात्र उच्च न्यायालयाने सगळे फेटाळले. तरी अध्यक्ष महोदय 2015 साली सन्मान्य जे विभागीय आयुक्त होते त्यांनी त्याचा एक कलेक्टरच्या निर्णयाचा रिव्ह्यू घ्यायचं परत ठरवलं. अध्यक्ष महोदय, मान्य उपविभागीय आयुक्तांच्या निर्णयाला सुद्धा मान्य उच्च न्यायालयाने स्थगिती दिली. आज ते सगळ्या प्रकारे न्यायप्रविष्ट आहे आणि त्यामुळे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ॲडव्होकेट जनरल किंवा सिनियर काउन्सिलिंगची मदत घेऊन ह्या प्रकरणातून मला वाटतं ह्या सगळ्या सोसायटी धारकांना आपल्याला निश्चितपणे न्याय द्यायचा आहे अध्यक्ष महोदय. पण आपण जी मागणी केली यामध्ये जो सालसेट ॲबोल्युशन ऍक्ट जो आहे, लँड रेव्हेन्यू एक्झम्पशन ऍक्ट 1951चा, या संदर्भामध्ये विधी व न्याय विभागाशी चर्चा करून याच्यात काही आपल्याला अमेंडमेंट करून या बाबतीमध्ये निश्चितपणे जर तसं होत असेल तर शासन सकारात्मक त्यामध्ये निर्णय करील आणि ते नवीन कायदा करावा लागला तर निश्चितपणे करू. लोकांचं हित जोपासण्याची जबाबदारी ही शासनाची आहे आणि हजारो सोसायट्यांच्या हिताचं रक्षण करण्याची जबाबदारी शासनाची आहे, ती निश्चितपणे आपण करू. सावरकर साहेब. अध्यक्ष महोदय, अगदी सोपा मार्ग उपमुख्यमंत्री महोदयांनी बसल्या ठिकाणी पण केला की कायद्यात दुरुस्तीचा हा सगळा गुंता जो याचं उत्तरच त्याच्यात आहे. यामध्ये हा किती वर्षाचा जुना ऍक्ट आहे, किती आणि तेव्हापासून यामध्ये अमेंडमेंट झाली. याचा फायदा हा प्रकरण एक नाही आहे, अशा हजारो प्रकरण पुन्हा निघतील. अशा प्रकारच्या या प्रकरणाचा फायदा घेत आपण पुढे जात आहोत अध्यक्ष महोदय. पण मला तुम्ही असं म्हणा की पुढच्या अधिवेशनापर्यंत तरी यामध्ये दुरुस्तीचं जर आपण विधेयक आणलं तर यावरचा प्रश्न सुटू शकतो. त्या संदर्भात आपण कारवाई करणार आहात का? नाही अध्यक्ष महोदय, याच्यात काही शासनाची आपण म्हटल्याप्रमाणे वेगळी भूमिका असण्याचं कारण नाही. जे आवश्यकता जी दुरुस्ती कायद्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे, दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे, ती पुढच्या अधिवेशनापूर्वी निश्चितपणे आपण करू. म्हणून म्हटलं की या सगळ्या लोकांना संरक्षण देण्याची भूमिका शासनाची आहे. आणि याच्यामध्ये अध्यक्ष महोदय, न्यायालयाच्या सद्यस्थितीमध्ये याच्यामध्ये जो काही शासनाला हस्तक्षेप करायचा आहे, स्वतंत्र ॲडिशनल कमिशनर कोकण विभागाचे जे आहेत अपर आयुक्त यांना स्वतंत्र ती जबाबदारी देऊ की ज्यामुळे न्यायालयाच्या स्तरावर या शासनाची या ठिकाणी प्रक्रिया सुरू राहील आणि जी कायद्यामध्ये आवश्यक दुरुस्ती करायची आहे अध्यक्ष महोदय ती सुद्धा करण्यामध्ये आपण जे म्हटल्याप्रमाणे पुढच्या अधिवेशनापूर्वी निश्चितपणे ते आपण करू. महाराज, आपण कायदा बनवत पर्यंत त्यांनी आतापर्यंत 50% जागा विकून टाकली. 8,994.68 एकर जमिनीमधली अर्धी जमीन विकली. याच्यामध्ये सीआरझेडचं पण उल्लंघन झालं. माननीय उपमुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री, सीआरझेडचं उल्लंघन झालं, मँग्रोव्ह तोडण्यात आले, सगळे तोडण्यात आलं. मग हे सगळं झालं असतं आम्ही विकासासाठी काही योजना न्यायला तर तुम्हाला मँग्रोव्ह येतो, सीआरझेड आडवा येतो. मग ह्या कंपनीचं एवढं मोठं काय अधिकाऱ्यांवर भार आहे की काय मदत काय होत असेल. आणि म्हणून याचे आता खरेदी विक्री तातडीनं बंद केली पाहिजे. कायदा येईल तुमचा तेथपर्यंत येईल नंतर, पण याला थांबवलं पाहिजे.
आणि माझा एक याच्यामधला एक महत्वाचा मुद्दा आहे की हे सगळे त्यांनी जे आतापर्यंत पैसे गोळा केलेत मोठ्या प्रमाणात केलेत, हे किती टक्के रेट आहे त्याचा? 20% ना, 20%. हा, स्क्वेअर फूटनी पैसे घेतो मुख्यमंत्री महोदय तो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात हे शासनाच्या जमिनी आहे. ते काही जेव्हा आपण तिथं कोणी आता कसत असेल त्याचा तो भाग वेगळा आहे, पण ह्या सगळ्या शासनाच्या जमिनी आहे. शासनाच्या जमिनीत एक कंपनी आणि कंपन्यांचे ते मालक कोण आहे त्याचा आता उल्लेख विरोधी पक्ष नेत्यांनी केला, मी त्यांचा उल्लेख करणार नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, कायदा येईल तिथपर्यंत, पण आता त्याला जमिनी विकायला थांबवलं पाहिजे. त्याने मँग्रोव्ह आणि CRZचं उल्लंघन केलं असेल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे आपण कराल काय? अध्यक्ष महोदय, याच्यात काही अडचण नाही. सध्या 2 प्रक्रिया अध्यक्ष महोदय, न्यायालयीन प्रक्रियेमध्ये त्यांनी घेतलेल्या या सगळ्या स्थगितीचा एक भाग आहे. सन्माननीय सदस्य नानासाहेब म्हणतात त्याप्रमाणे जरूर दुसरी बाजू आहे यामध्ये, हे जे काही सर्व प्रकारचं उल्लंघन झालंय CRZचं, मँग्रोव्हच्या संदर्भातला असेल किंवा जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहार संदर्भातला मुद्दा असेल, निश्चितपणे त्या सूचना तात्काळ देण्यात येतील अध्यक्ष महोदय. कारण शेवटी न्यायालयाच्या प्रक्रियेमध्ये काय आणि प्रक्रिया बाहेर काय आहे, आपली सर्वांची भूमिका एकच आहे की याच्यामध्ये जी काही प्रचंड प्रमाणामध्ये झालेला गैरव्यवहार, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जी काही सामान्य नागरिकांची झालेली जी लूट आहे ती अध्यक्ष महोदय थांबवणे शासनाचं दायित्व आहे. निश्चितपणे आपण करू. आपण ज्या सूचना केल्या आहेत त्याच्या संदर्भात आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. सावरकर साहेब. अध्यक्ष महोदय, सर्वांना माहीतच आहे 24 डिसेंबर 2023ला महान गायक आहेत आपले मोहम्मद रफी, त्यांच्या जन्मशताब्दी महोत्सवाची सुरुवात होत आहे. पंजाबी जन्मभूमी जरी असली त्यांची, तरी या दिव्य प्रतिभेचा थोर आणि अतिशय विनम्र गायक. संपली. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवरच आहे मी. लक्ष संपली. मोहम्मद रफी यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. प्रतिभा खूप महान होती, पण अतिशय विनम्र गायक. पंजाब ही जन्मभूमी. लगेच त्यांचं संपलं. लगेच प्रस्ताव. पंजाब जन्मभूमी असलेल्या या गायकाचं उभं आयुष्य महाराष्ट्रात गेलं. आणि आज मी संधी घेतो, देवेंद्रजी आपण उपस्थित आहात, उपमुख्यमंत्री आहात, आपण यथोचित पद्धतीनं शासनातर्फे हे जन्मशताब्दी वर्ष त्यांचं साजरं करावं. पद्मश्री असलेले आणि हजारो गाणे रेकॉर्ड केले त्यांनी. लक्ष्मीकांत प्यारेलालचं पहिलं गाणं त्यांनी रेकॉर्ड केलं आणि मृत्यू व्हायच्या आधी शेवटचं गाणंही लक्ष्मीकांत प्यारेलालनीच केलं. चाहूंगा मैं तुम्हें शाम सवेरे, अजरामावर गाणं त्यांचं आहे. आणि म्हणून देवेंद्रजी, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की शासनातर्फे शताब्दी वर्ष साजरं करावं, एक मोठा कार्यक्रम घ्यावा आणि त्यांच्या गाण्याची डॉक्युमेंटरी ही विभागच्या सर्वीकडे प्रसिद्ध करावी. सन्माननीय रणधीर सावरकर साहेबांनी अतिशय चांगला मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला आहे. ही गोष्ट खरी आहे की भारतामध्ये जे काही वेगवेगळ्या गायकांच्या बद्दल आपण जेव्हा विचार करतो तर त्याच्यामध्ये एक अजरामर नाव हे मोहम्मद रफी साहेबांचं आहे. आणि फार कमी वयात ते खरं म्हणजे आपल्यातनं गेले. मला असं वाटतं ते वारले तेव्हा 50-55 वर्षाचेच ते होते. पण या छोट्याशा त्यांच्या वयामध्ये देखील 7,000पेक्षा जास्त गाणे मला असं वाटतं ते गायलेले आहेत. आणि ही वास्तविकता आहे की त्यांची जन्मभूमी जरी पंजाब असली तरी कर्मभूमी ही मुंबई आणि महाराष्ट्र राहिलेला आहे. आणि आपल्या संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्येही त्यांना मानणारा त्यांचं फॅन फॉलोईंग हे प्रचंड मोठं आहे. त्यामुळे अशा या अतिशय प्रथित यश आणि गुणी गायकांचं जन्मशताब्दी वर्ष येत आहे. आता रणधीर भाऊंनी जी मागणी केली आहे त्याप्रमाणे निश्चितपणे सांस्कृतिक विभागाला सांगण्यात येईल आणि या जन्मशताब्दीच्या निमित्ताने त्यांचं काही रिकग्निशन होईल, त्यांच्या कार्याचं रिकग्निशन होईल, अशा प्रकारचा कार्यक्रम हा शासनातर्फे घेण्यात येईल. 293 अन्वय प्रस्ताव जितेंद्र आव्हाड साहेब. अध्यक्ष महोदय, अतिशय अध्यक्ष महोदय, माननीय उपमुख्यमंत्री इथे आहे ज्यांच्याकडे जलसंपदा विभाग सुद्धा आहे.
पेन तालुक्यातल्या खारेपान पट्ट्यामध्ये अध्यक्ष महोदय एक तिथं खारेपान पट्ट्यामधल्या शेतकऱ्यांचं एक आंदोलन चालू आहे. अध्यक्ष महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदय पेन तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं एक आंदोलन चालू आहे. 8वा दिवस आहे उपोषणाचा. खारेपाटातील नागरिकांना पिण्याचं आणि सिंचनाचं पाणी मिळेल 8वा दिवस आहे. अस्वस्थता तिथे वाढलेली आहे. माझं आपल्याला विनंती आहे, पाटबंधारे मंत्री महोदय म्हणजे जलसंपदा विभाग आपल्याकडे आहे, आपण त्याकडे लक्ष त्वरित आज लक्ष घालून. काल बहुतेक माझ्याकडे बैठक झाली, मी एकदा चेक करतो, पण मला असं आठवत आहे. ठीक आहे, मी आवाड साहेब. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या प्रश्नावरती आज या सभागृहात चर्चा चालू आहे. अध्यक्ष महोदय, महानंद दूध डेअरीच्या कामगारांच्या प्रश्नासंदर्भात गेले 3 दिवसापासून उपोषणात बसलेले आहेत. आणि जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत, आज 4था दिवस उपोषणाचा आहे, जर मागण्या मान्य केल्या तर उद्यापासून त्या जलत्याग अन्नत्याग करणार आहेत. त्या संदर्भात शासनानं दखल घ्यावी. आवाड साहेब. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे त्यांनी उपोषणाच्या मार्गात आता अवलंबण्याची आवश्यकता नाही. अंतिम स्तरावर तो महानंदाच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला प्रस्ताव आहे, तो एकदा माननीय मुख्यमंत्री स्तरावर चर्चा होऊन त्याच्यामध्ये अध्यक्ष म्हणून निर्णय होईल. शासन सकारात्मक आहे, ती मी सन्मानित सदस्यांनाच विनंती करणार आहे की कोणताही अन्नत्याग जलत्याग कुठला करण्यापेक्षा आपण त्यांना उपोषण सोडायला सांगावं अशी त्यांना विनंती आहे. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाच्या विषयावरती या सभागृहात चर्चा चालू आहे. आरक्षणाचा पूर्व इतिहास काढावा लागेल. गेल्या 5-10 वर्षातला आरक्षणाचे मुद्दे काढून आपण आरक्षणावर बोलू शकत नाही. अध्यक्ष महोदय, जेव्हा संविधानामध्ये कॉन्स्टिट्यूशन ड्राफ्टिंग कमिटीची निर्मिती झाली, त्याचा अध्यक्ष कोण असावा ह्याच्यावरती खूप मोठी चर्चा या देशामध्ये झाली. या देशातल्या सर्व राजकीय नेत्यांनी वेगवेगळी नावं सुचवली, पण महात्मा गांधींनी नेहरूंना एकच नाव सुचवलं की ज्याला शोषण माहिती आहे, जो स्वतः शोषित आहे, असा एकच माणूस भारतात आहे, त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि त्यांना तुम्ही ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष बनवा. 7 जणांची ड्राफ्टिंग कमिटी होती, त्यातले 6 जण 3 महिन्यानंतर आलेच नाहीत, आणि एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हस्तलिखित भारतीय संविधान लिहिलं. भारतीय संविधान लिहित असताना भारताचा प्राचीन इतिहास आणि भविष्यातील घडामोडी या डोक्यामध्ये ठेवून, या मनामध्ये ठेवून संविधान लिहिलं गेलं. अध्यक्ष महोदय, त्यांनी पहिल्यांदा 340व कलम आणलं. 340व कलम हे या देशातल्या इतर मागासवर्गीयांसाठी होतं. नंतर मग 341, 42 ठीक आहे, पण हे सगळं चालू असताना 340 कलमाला विरोध झाला आणि इतर मागासवर्गीयांचं आरक्षण मागे पडलं. त्या विषयावर शांत न बसता उद्या समाज मला दोष देईल की ज्या समाजाला खरोखरच आरक्षणाची गरज होती त्यांना मी आरक्षण देऊ शकलेलो नाही, आणि त्यामुळे मी या मंत्रिमंडळातनं राजीनामा देतो. तेव्हा त्यांचं ओबीसी म्हणजे कोण, शेड्यूल कास्ट म्हणजे गाव कसा बाहेर पाठवलेले, त्यांच्या जाती पोटजाती मोठण्याची गरज नाही, पण इतर मागासवर्गीय अशी माणसं होती की ते समाजापर्यंत पोहोचूच शकत नव्हते. दराखोऱ्यात राहणारे, शेतीबाडीमध्ये जाऊन बैल विकणारे, बकऱ्या विकणारे, बोकड विकणारे, अशा वेगवेगळ्या 347 जातींना एकत्र घेऊन महाराष्ट्रात ओबीसी वर्ग तयार झाला, जे सगळ्यापासून वंचित होते.
शिक्षणापासून वंचित होते. इतिहास चातुर्वर्ण्याप्रमाणे ते शूद्रांमध्ये गेलेले होते आणि शूद्रांना समाजात स्थान नाही हे आपण इतिहासापासून बघत आलेलो आहे. त्या शूद्रांना स्थान मिळालं पाहिजे, समाजामध्ये समता आणि समानता दिसली पाहिजे, ह्या एकाच कारणासाठी 340व कलम मानलं गेलं. दुर्दैवाने ते कलम नाकारलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला आणि कालेलकर आयोग आला. मग पुढे अनेक आयोग येत गेले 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 आणि मग बद्री प्रसाद मंडळ कमिशन आलं. मंडळ कमिशन पूर्ण भारतातल्या पूर्ण जातींचा त्यांनी अभ्यास केला आणि जवळजवळ 5,700 जाती अशा सोडून काढल्या या इतर मागासवर्गीयांमध्ये मोडतात. त्याच्या आधी महाराष्ट्रामध्ये इतर मागासवर्गीयांना थोडंसं आरक्षण सुरू झालं होतं, पण त्याला वैधता नव्हती. वसंतराव नाईकांनी ते केलं होतं. पण अध्यक्ष महोदय बीपी सिंग आणि बीपी मंडळनी जे केलं ते या समाजाचं स्ट्रक्चर बदलून टाकलं. पहिल्यांदा वंजाराची, माळ्याची, धनगराची पोरं डेप्युटी कलेक्टर, असिस्टंट कलेक्टर, बंजाऱ्यांची पोरं म्हणून दिसू लागली. मला कौतुक या गोष्टीचं आणि तुम्हाला सगळ्यांचं कौतुक करावं असं वाटतं. आरक्षण म्हटलं की तिरक्या डोळ्याने पाहणारी माणसं आज आरक्षणावर बोलतायत. किती म्हणजे बाबासाहेबांचे किती उपकार मानावेत. हे आरक्षण कशासाठी असे प्रश्न विचारणारे लोक सुद्धा आरक्षणाबद्दल बोलतायत. म्हणजे जणू काय आरक्षण हे आपल्या जातीसाठीच आणलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, असा काही जणांचा सूक्ष्म विचार होता. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की युगामध्ये, या युगामध्ये फक्त परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्म घेणे नाही. आणि म्हणून महात्मा गांधींना का महान म्हटलं पाहिजे. त्यांच्यात काही तात्विक मतभेद होते, पण जेव्हा ड्राफ्टिंग कमिटीचा अध्यक्ष नेमायची वेळ आली तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्यांनी शोषण बघितलंय, जो स्वतः शोषित आहे, असा एकच माणूस आहे भारतात, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधान त्यांना लिहायला द्या. अध्यक्ष महोदय, ओबीसीचं आरक्षण हे जवळजवळ स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षानंतर आलं. आधी वसंतराव नाईकांनी दिलं, माझं सांगणं झालं, आणि मंडळ आयोग आलं, त्याच्या रेकमेंडेशन्स आल्या आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मंडळ आयोगाच्या आरक्षणचे जे रेकमेंडेशन्स होते त्याची अंमलबजावणी करावी हे पहिल्यांदा जर कोणी ठरवलं असेल तर माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी. मला आता त्या इतिहासात जायचं नाहीये की दिल्लीमध्ये विरोध कोणी केला, कोण होता तो गोस्वामी, दिल्लीच्या त्या वरच्या पट्ट्यामध्ये आगी कशा लावल्या गेल्या, ओबीसी विरुद्ध कोण कोण उभे होते, हा इतिहास पुस्तकात आहे. मला इथे बोलून वाद नाही घालायचा. पण मला बरं वाटतंय की जे 91 साली ओबीसीच्या विरोधात होते तेच आज ओबीसीची बाजी घेऊन भांडतायत. कालाय तस्मै नमः. काळ बदलत जातो, काळ बदलत जातो. फक्त दुर्दैव एवढंच आहे की आजचं आरक्षण हे राजकीय शस्त्र म्हणून वापरलं जातं, जे कधी घडणारच नाही. त्याच्यावरती सभागृहामध्ये डिस्कशन होतं. तुम्हाला माहिती आहे इंदिरा साहानी 50% वरती तुम्हाला घेऊन जाऊ शकत नाही. भांडण कशासाठी करताय? ओबीसीचं आरक्षण तुम्ही कमी करू शकत नाही हे माहित असताना ओबीसीचे नेते काय एवढ्या मोठ्या सभा घेऊन वातावरण आग लागेल असं भडकवत आहेत. मला माहितीये माझ्यासारखं, मी पण ओबीसी आहे, मला माहितीये माझं आरक्षण कोणी काढणार नाही. आणि मी आरक्षण न घेतलेला माणूस आहे.
पण जातीबद्दलचं प्रेम सगळ्यांना असतं. चातुर्वर्ण्य काय असतं हे जर कोणी अनुभवलं नसेल तर मी माझ्या घरात अनुभवलंय. मी ज्या सोसायटीत राहायचो ती सोसायटी उच्च वर्णीयांची होती. माझ्या आईला आयुष्यात कधी त्यांनी सत्यनारायणाच्या पूजेला बोलवलं नाही. ही खंत आमच्या मनात कायम राहणार आणि ती खंत आहे म्हणून जातविरहित समाज असावा हे आम्ही नेहमी म्हणतो. आणि कोणी कितीही म्हणू, काल सगळे म्हणत होते मला जातीवर बोलायची सवय नाही, मला जातीवर बोलायचं नाही. या देशामध्ये धर्म आणि जात जी एकदा चिकटली ती तुमच्यापासून लांब जाऊ शकत नाही. जाता जात नाही तिला जात म्हणतात. या मोठेपणाला करायला ठीक आहे की मतदारसंघात आणि सगळीकडे मी काय जात मानत नाही, मी काय जातीसाठी भांडत नाही. जर माझी जात मागासलेली असेल आणि माझ्या बापाने शिक्षण घेऊन पुढे गेला असेल तर मागे राहिलेल्या माझ्या जातीसाठी मला भांडावं लागेल. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, हे जे राजकारण सुरू झालंय हे राजकारण नेमकं इलेक्शनच्या वेळेस काय येतो? तुम्ही बघा 2014ला राणे कमिशन आलं इलेक्शनच्या वेळेस, 2019ला मोर्चे निकाले इलेक्शनच्या वेळेस, आणि आता सुद्धा सुरू झालं इलेक्शनच्या वेळेस. हे असं काय जादू आहे की नेमकी इलेक्शनच्या वेळेस घेतल्यावरती उलट्या यायला सुरुवात होतात जातीच्या? माझं प्रामाणिक मत आहे की मराठ्यांचं नेतृत्व करणारे जरांगे हे पॉलिटिकल ऍक्टिव्हिस्ट आहेत. तो एक कार्यकर्ता आहे. त्यांच्या समजूतदारपणाबद्दल, त्यांच्या शब्दांबद्दल मला कधी काय वाटत नाही. ऍक्टिव्हिस्ट माणूस बेदरकार असतो, त्याला अनुभवच नाहीये. पण दुसरीकडनं जे बोलतायत ते प्रगल्भ राजकीय नेते आहेत. त्यांना महाराष्ट्रातल्या सामाजिक परिस्थितीची जाणीव आहे. त्यांनी अनेक वर्ष ओबीसीचं नेतृत्व केलंय. त्यांना आजही आम्ही आमचे नेते मानतो. पण त्यांच्या शब्दातनं शब्दांचा अंगार बाहेर पडावा ही अपेक्षा नाहीये. सगळीकडे धर्मयुद्ध पेटलं. मला आनंद आहे की 93 नंतर कुठलीही मोठी दंगल महाराष्ट्रात झाली नाही. कारण का महाराष्ट्र तेवढा समजूतदार आहे, समजदार आहे, एक दुसऱ्यांना मदत करणारा महाराष्ट्र आहे. आपण कितीही धार्मिकतेत वाढवली की आम्हाला इतिहास आठवतो की शिवाजी महाराजांबरोबर गेलेला मदारी मेहतर हा मुसलमान समाजातला भंगी होता. भंगी त्याच्यावर विश्वास ठेवून शिवाजी महाराज त्याला घेऊन गेले होते दिल्लीच्या दरबारात. अध्यक्ष महोदय, इतिहास खूप काही शिकून जातो, खूप काही शिकून जातो. अध्यक्ष महोदय, ओबीसीच्या लढाईसाठी आणि ओबीसीच्या आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये 2 लोकांनी खूप प्रयत्न केले. त्याच्यात एक गोपीनाथ मुंडे आणि एक छगन भुजबळ साहेब. हे मी मान्य करतो. पण मला आजची त्यांची भूमिका पटत नाही. आज ते कॅबिनेट मध्ये आहेत. कॅबिनेट ही कॉन्फिडेन्शियल मीटिंग असते. त्याच्यात तुम्ही तुमचे मुद्दे जोरकसपणाने मांडायचे असतात. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला मुंबई महाराष्ट्राला दिली पाहिजे हे जेव्हा कॅबिनेटमध्ये मांडलं सी.डी. देशमुखांनी आणि जेव्हा ते अमान्य करत केलं तेव्हा नेहरूंकडे राजीनामा देणारा याच महाराष्ट्रातले सी.डी. देशमुख होते. आपण आपल्या तत्वावर ठाम राहिलं पाहिजे. आपण काय करतो? शांत स्थिर महाराष्ट्र आपण अशांत करतोय, आपण अस्वस्थ करतोय. आणि ह्याची खंत न खेद. उद्या जर हा महाराष्ट्र पेटला तर अध्यक्ष महोदय कितीही बंब गाड्या आणा हा कधीही विझणार नाही. आणि 2 जातींमध्ये उभी राहिलेली भिंत परत कधी कोसळणार नाही. 93च्या बॉम्ब स्फोटानंतर हिंदू मुसलमानांमध्ये जे वितुष्ट आलं ते आजही
आजही आपण संपवू शकलेलो नाही. गुणविंदार राहणारे हिंदू मुसलमान मुंबईतले, त्याची ईद म्हणजे माझी दिवाळी आणि माझी दिवाळी म्हणजे त्याची ईद अशी मानणारा समाज होता. आज दुर्दैवाने ईदेला कोण जात नाही आणि दिवाळीला कोणी येत नाही. अध्यक्ष महोदय, ही समाज रचना ही वर्षानुवर्षाच्या प्रवासानंतर घडली आहे. त्याच्या गळ्याला नख लावणं त्या शोभतं का, हा माझा प्रश्न. ज्येष्ठ मंत्री आहेत, एका गटाचे ज्येष्ठ नेते आहेत. माझं ऐकत नाहीत, ओबीसीला पैसा कमी मिळतो असं जेव्हा ते बोलतात तेव्हा मंत्रिमंडळावर ते अविश्वास व्यक्त करतात. सरळ आहे. आणि जर मंत्रिमंडळावर तुमचा अविश्वास आहे तर मग त्या मंत्रिमंडळात राहता कशाला? या इथे आमच्यावर भांडायला, आम्ही तुमची लढाई लढू. पण एकदा एका खुर्चीवर बसले की संविधानाप्रमाणे त्यांनी वागलंच पाहिजे. ही सीमा संविधानाने आखून दिली आहे. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय मला हे माहिती आहे आरक्षणावर चर्चा आहे. मी उगाच बोलायला उभं राहिलेलं नाही. अध्यक्ष महोदय, एकदा का 50% आरक्षण ठरलंय तर तुम्ही मराठ्यांना का फसवताय हा प्रश्न आहे. मराठ्यांना आरक्षण पाहिजे हे माझं 2013चं भाषण आहे, तपासून बघा. अध्यक्ष महोदय, शेतीमध्ये झालेली अधोगती, शिक्षणामध्ये झालेली अधोगती, वाढलेलं कुटुंब, न झालेलं आर्थिक उन्नतीकरण, ह्याला जर कुठेतरी सावरून घ्यायचं असेल तर या समाजाला आरक्षणाची गरज आहे. हे आम्ही 2013 साली मांडलं होतं. त्याच्यानंतर राणे कमिशन आलं आणि राणे कमिशननी पहिल्यांदा आरक्षण देऊ केलं. मला त्या इतिहासात जायचं नाही की हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये काय घडत गेलं. 102 घटना दुरुस्ती आली, 104 घटना दुरुस्ती आली, 105 घटना दुरुस्ती आली, त्याच्यातही मला जायचं नाही. प्रश्न हा आहे की ओबीसीचं काढून तुम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ शकता का? त्याचं स्पष्ट उत्तर राजकीय दृष्ट्या हे त्यांना शक्य नाही. पण मुळात त्यांनी ओबीसीला अस्वस्थ करून ठेवलंय. एकीकडे जाऊन सांगायचं जरांगेंना, देऊन टाकलो, आणि इकडे ओबीसीना सांगायचं 1% देऊ देणार नाही. काय चालू आहे? सरकारचं काम नाही आहे. सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन आम्ही पुढे जाऊ, हे सरकारचं धोरण असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, जेव्हा मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची वेळ आली तेव्हा मराठवाड्यातले सगळे आमदार शरद पवारांना जाऊन भेटले आणि म्हणाले सत्ता जाईल. शरद पवारांनी त्यावेळेस ठोकून सांगितलं, शाहू फुले आंबेडकर म्हणायचं आणि त्याच्या विचारांचं नाव देण्याची वेळ आल्यावर सांगायचं सत्ता जाईल. सत्ता गेली तरी बेहतर, मी नाव देणार. कधी कधी कणखर भूमिका घ्यावी लागते राजकारणात. अशी लेची पेची दोन्ही बाजूला सांभाळणारी भूमिका घेतली की असं होतं. आज कोणाचाच कोणावर विश्वास नाही. आणि दोन्ही पक्षांशी बोलणारी सत्ताधारी आहेत, विरोधक तर कोण दिसतच नाही. आणि जर आपल्याला आरक्षण द्यायचंच आहे तर मग मार्ग काढा ना. संविधानिक पद्धतीने मी आज स्पष्टपणाने सांगू इच्छितो की तुम्ही आज आरक्षण देण्याच्या स्थितीत नाही. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आम्हा सगळ्यांची भूमिका आहे, तुमचीही भूमिका आहे. देणार कसं ते सांगा ना, चर्चा कशाला करताय? कुठल्या पद्धतीने देणार, कुठल्या मार्गाने देणार सांगा.
आणि जर ते सांगता येत नसेल तर निष्कारण जाऊन जारंगेंच्या कानात कशाला बोलता? बसलेल्या मराठा आंदोलकांवर तुम्ही बेछूट लाठीमार का केलात? शांत बसलेल्या आंदोलनाला का पेटवलं? तुमचा त्याच्यात राजकीय डाव होता. कसंही करून हे एवढं मोठं आंदोलन चिघळवलं पाहिजे अशी एक वाईट मानसिकता होती आणि त्या दृष्ट हेतूने तुम्ही त्यांच्यावरती लाठीमार केलात आणि उभा महाराष्ट्र पेटवलात. अध्यक्ष महोदय 102 घटना दुरुस्ती झाली हे सगळं मी सांगितलेलं अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय मूळ मुद्दा हा आहे की तुम्ही हा तिढा सोडवणार कसा ह्याच्यावर कोणच बोलत नाही. ज्येष्ठ विधी तज्ञांचं काय ओपिनियन आहे ह्याच्यावर कोण बोलत नाही. सगळीकडनं रिपोर्ट येत आहेत की हे करता येत नाही त्याच्यावरही सरकार काही बोलत नाही. मात्र आश्वासनांच्या उड्या ह्या सगळीकडे दिल्या जात आहेत. म्हणजे भेटी गाठी मिठी मारणं सगळीकडे होत आहे. पण ह्याच्यातला नेमका तोडगा निघणार आहे का? लोकसभेच्या निवडणुकांपर्यंत ही धगधग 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 अशीच चालू ठेवायची? महाराष्ट्र अशांत आहे. अध्यक्ष महोदय सामाजिक दृष्ट्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने शांत असलेला महाराष्ट्र, जातीपातीचा विचार न करणारा महाराष्ट्र, आज प्रत्येक जात एकमेकांविरुद्ध उभी राहते. आजपर्यंत तुम्ही धर्म उभे केलेत एकमेकांसमोर, हिंदू मुसलमान. आज तुम्ही काय करताय? मराठा विरुद्ध ओबीसीची लढाई लावण्याचा प्रयत्न करताय. आणि कारण एकच, मतांचं राजकारण. त्या मतांच्या राजकारणासाठी मराठी मातीमध्ये मराठी माणसाचं रक्त सांडेल याची लाज नाही वाटत आपल्याला? अध्यक्ष महोदय, तुमचे आणि माझे राजकीय विचार वेगळे असू शकतात, तुमचे आणि माझे राजकीय मतभेद वेगळे असू शकतात. ह्या विचार वेगळे असले तरी महाराष्ट्र शांत राहावा, महाराष्ट्रातली अशांतता वाढेल असं आपल्या हातातलं कुठलंच पाप घडू नये हे आपल्या मनाला वाटत नाही. कोण काय बोलला ह्याच्यावरती जर प्रश्न उत्तर होऊन मंत्रिमंडळात एक मंत्री बोलणार असतील तर त्यांची प्रगल्भता आणि जरांगेचं वय, मला वाटतं जेवढी त्या मंत्री महोदयांचे राजकीय वय आहे ते जुने राजकारणी आहेत आणि जरांगेंचं हे पहिलं आंदोलन आहे, तुलनाच होऊ शकत नाही. ते 22 मिनिटं झाले साहेब, इथे लोक 40 मिनिटं बोलले. लवकर संपवतो. अध्यक्ष महोदय, नाना तुम्हाला देणार अध्यक्ष महोदय, लवकर संपवा. अध्यक्ष महोदय, देतो. अध्यक्ष महोदय, इथे नाना पटोळे बसलेत. आपण उपाध्यक्ष होतात तेव्हापासून अध्यक्ष महोदय यांनी कास्ट सेन्सस करा महाराष्ट्रामध्ये म्हणून ठराव आणला. तेव्हा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस जी होते, सगळ्यांनी एकमुखाने पाठिंबा दिला की महाराष्ट्रात कास्ट सेन्सस झालं पाहिजे. मग महाराष्ट्रात कास्ट सेन्सस का होत नाही? जर कास्ट सेन्सस झालं, जातीची जनगणना झाली तर हे सगळे प्रश्न मिटतील. मुळात तुम्हाला हे प्रश्न मिटवायचे नसल्यामुळे तुम्ही काही करत नाही. तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रात आपण हा प्रश्न सोडवू शकत नाही, आपल्याला मोदी साहेबांकडे जावंच लागेल. मग तुम्ही का जात नाही? सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार, कायद्यानुसार इंदिरा सहानीच्या निर्णयानंतर 50% कॅप ओलांडता येत नाही. तुम्हाला ओलांडायची असेल तर तुम्हाला केंद्रीय म्हणजे लोकसभेमध्ये परमिशन घ्यावी लागेल. ती का घेत नाही? का कधी तुम्ही सगळ्या आमदारांना एकत्र केलं नाही आणि सांगितलं नाही चला मोदी साहेबांकडे जाऊ?
जाऊया ना, पण ते न करता खालीच प्रश्न मिटवतो असं खोटं आश्वासन देऊ नका, तुम्हाला ते शक्य नाही. अध्यक्ष महोदय, कास्ट सेन्ससवर चर्चा करा ना. कास्ट सेन्ससवर बिहारने केली ना, बिहारने दाखवून दिली ना ताकद. करण्याची मानसिकता लागते, नुसतं बोलून चालत नाही, करण्याची मानसिकता लागते. नितीश कुमार आणि तेजस्वी यादवनी करून दाखवलं ना. 85% मागासवर्गीय आहेत हे त्यांनी समाजाला दाखवून दिलं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण धनगर आरक्षणावर बोललो. धनगर आरक्षण तुम्ही 8 दिवसात देणार होते. 8 दिवसात 2014 साली शरद पवारांच्या घरासमोर आंदोलन झालं. डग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 ड 8 दिवसात आरक्षण दिलं. बोंबलतोय धनगर, आत्ता बाहेर मोर्चा आहे. लिंगायत समाजाला आरक्षण देणार होते, कुठे? मुसलमानांच्या धर्माबद्दल बोलून धर्माला आरक्षण देणार नाही असं आपण म्हणता, पण मुसलमानांच्या किती जातींना आरक्षण आहे तुम्हाला माहिती आहे? 70 फिरक्यांपैकी 50 जातींना ओबीसी मानलं जातं. त्याच्यात शेड्यूल कास्ट आहेत. हे अनिल पाटील इथे बसलेत. तुमच्याकडे तडवी नावाचा समाज आहे, शेड्यूल ट्राईब मध्ये आहे, तो मुसलमान आहे. बोला ना जरा कॅबिनेट मध्ये. असं आहे, कन्व्हर्टेड हा कुठे शब्द आलाय का पाटील साहेब? त्याच्यामुळे मुसलमानांविषयी तुमच्या मनातला असलेला द्वेष दाखवण्यासाठी आरक्षण देणार नाही. अहो, तुम्ही आरक्षण दिलंय, हा आरक्षण दिलंय. अध्यक्ष महोदय, मुसलमानांना आरक्षण आहे आणि साहेब जरा संपवा, थोडक्यात संपवा साहेब. तेव्हा मुसलमानांना आरक्षण देणं, हे मुसलमान धर्माच्या नावाने आरक्षण मागत नाहीत. हे मुसलमान हे त्यांच्या जातीच्या नावाने आरक्षण मागतायत. सच्चर कमिटीचा रिपोर्ट काय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी हरकत आहे. माझे बंधू जितेंद्र आव्हाड साहेब मुसलमानांना एका बाजूला आरक्षण द्यायचं बोलतात आणि मुसलमानांना किती जातींना आरक्षण आहे बोलतायत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, चुकीची माहिती पटालावर आता ठेवतायत की मुसलमानांना आरक्षण द्यायला नाही म्हणतायत. हो, मुसलमानांना, मुस्लिम समाजाच्या धर्मीयाच्या लोकांना ऑलरेडी आरक्षण आहे. त्यांच्यामध्ये ओबीसी आहेत, एससी आहे, एसटी आहेत. हे स्वतःच भाषणामध्ये बोलतायत आणि स्वतः परत दुसऱ्या वाक्यामध्ये बोलतात आपण भाषण त्यांचं तपासा की मुसलमानांना आरक्षण नाहीये. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही मुस्लिम समाजाची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. मुस्लिम समाजाला ऑलरेडी इतर धर्मियांप्रमाणे त्यांना त्यांच्या जातीनिहाय त्यांना आरक्षण आहे. त्यांनी जी चुकीची माहिती आता बोललेली आहे पटलावरनं तपासून काढावी. अध्यक्ष महोदय, संपवा साहेब. अध्यक्ष महोदय, हा ठराव, या ठरावामध्ये मुस्लिम आरक्षणाबद्दल लिहिलं गेलेलं आहे. मग या ठरावात कसं काय आलं? आणि यांनीच लिहिलंय, एक वाक्यता नाही. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, मी या विषयावर बोलत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि त्याच्यासाठी जे काही करायचं असेल ते आम्ही करायला तयार आहोत. शासनाची वेळ, जर शासनाला आमची साथ हवी असेल तर शासनाची आमची साथ पण आहे. मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालंच पाहिजे. आज त्यांची आर्थिक परिस्थिती खालवली आहे, त्यांचं उत्पन्नाचं स्तोत्र कमी झालेलं आहे, त्यांची राजकीय ताकद वेगळी, पण बाकीच्या सगळ्याच बाजूने खचले आहेत. त्या खचलेल्या मराठ्यांच्या मागे हे पूर्ण सभागृह उभं आहे, त्याचा मला आनंद आहे. पण मला ह्या गोष्टीचा जास्त आनंद आहे की ज्यांनी कायम आरक्षणाकडे तिरक्या डोळ्यांनी बघितलं तेच आज आरक्षणासाठी बोलायला तयार झाले. हे भाग्य केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे प्राप्त झालं. या महामानवास नमन करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. सन्माननीय कैलास पाटील. नाही, ह्याच्यानंतर आपलाय चर्चा करण्यासाठी मी उभा आहे.
बोलू द्या नाना आता. नाना बोलू द्या, मी 5 मिनिटात संपवतो. 5 मिनिटात संपवतो नाना, 5 मिनिटात. अध्यक्ष महोदय, मराठा आरक्षण साहेब हा गेल्या 2-3 दशकापासूनचा प्रश्न आहे. एक मिनिट. नानांचा नंबर आपल्यानंतर जरी आहे तरी आपण सिनियरिटीचा विचार करून नानांना देऊ, नंतर देतो आपल्याला. 2 मिनिट आलता नंबर. 2 मिनिटं बसा. नाना. अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, सत्ताधारी पक्षाच्या वतीने या ठिकाणी राज्यामध्ये गेली 3-4 महिने मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हा ऐरणीवर आहे. साहेबांना थोरात साहेब. या अधिवेशनामध्ये आज हा विषय पहिल्यांदा येतोय. आतापर्यंत बाहेर चर्चा झाली भरपूर, पण माझ्या माहितीप्रमाणे विधानसभेच्या सभागृहामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा पहिल्यांदा आणला आणि तो विरोधी पक्षाच्या आमदारांनी आणला. आता विधान परिषदेमध्ये चर्चा झाली, 2010ला झाली, 2012ला झाली, 2013ला झाली, पण खालच्या सभागृहात काही नाही, वरच्या सभागृहात झाली होती. आणि म्हणून या विधानसभेमध्ये हा पहिल्यांदा विषय आलाय. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, या मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीमध्ये आरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी बरीच वर्ष चालू आहे. आज राज्यभरामध्ये मराठा समाजाचे आंदोलन आहे, धनगर समाजाचं आंदोलन आहे, आणि काही आंदोलन आहे. या सगळ्यांचा खरं विचार केला तर या सर्वांना त्या ठिकाणी आरक्षणाची मागणी ही शासनाने पूर्ण केली पाहिजे. आणि म्हणून मराठा समाजाला हे जे आरक्षण मागतात ही काही पहिली वेळ नाही, अनेक वेळा या समाजाने ती मागणी केली. आणि म्हणून मराठा समाज हा गरीब आहे, शैक्षणिक दृष्ट्या कमी शिकलेला आहे, त्यामुळे नोकरी नाही म्हणून प्रगती नाही. त्यांचं सर्वसामान्य जीवन जे आहे, आणि विशेषतः तर मराठवाड्यामध्ये शिक्षणच उशिरा सुरू झालंय. स्वातंत्र्यानंतर मराठीच्या शाळा सुरू झाल्यात, त्याच्या आधी उर्दूच्या शाळा होत्या, मोडीच्या शाळा होत्या, मराठी शाळा जवळजवळ नव्हत्या. शहरामध्ये एखादी दुसरी असेल, पण ग्रामीण भागात नव्हत्या. त्यामुळे ग्रामीण भागातलं शिक्षण हे त्यावेळेला झालेले नाही. आणि मराठा समाज एकमेव शेती करणारा समाज, शेतीतलं उत्पन्न अधिकाधिक वाढून या जनतेला खाऊ पिऊ घालावं, त्याचा उदरभरण करावं, एवढीच त्याची भूमिका होती. आणि मग सगळा वेळ त्यांनी शेतीत दिला, अन्य व्यवसाय केला नाही. अन्य व्यवसाय नसल्यामुळे त्याची प्रगती झाली नाही. आणि शेतीचं उत्पन्न काढून या समाजाला, या राज्यातल्या देशातल्या जनतेला त्यांचं उदरभरण करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी केलंय, या मराठा समाजाने केलंय. काल या ठिकाणी सांगितलं गेलं की मराठा समाजाला पूर्वी आरक्षण होतं. 1902 साली छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं होतं, कारण त्यावेळेला त्यांना गरिबी दिसली. अध्यक्ष महाराज, 1942 साली बॉम्बे स्टेट मध्ये 228 जाती होत्या, त्याच्यामध्ये 149 क्रमांकावर मराठ्याची जात होती, मराठा आणि आरक्षण होतं.
1942 साली त्यावेळेला हीच विधानसभा होती. याच विधानसभेने पत्रक काढलं असेल, त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी पत्रक काढलं असेल आणि 1942 साली जर मराठा समाजाला आरक्षण होतं तर 1962ला जे पुन्हा परिपत्र काढलं त्याच्यातून गायब का केलं? मराठ्याचं नाव 1962ला का काढलं? कशामुळे काढलं? काय कारण दिली? ही कारण त्यांनी कुठल्याही प्रकारची कारण दिली नसताना त्यावेळेला कोणाचं सरकार होतं, कोण सत्तेत होतं आणि म्हणून पारतंत्र्य देश होता त्यावेळेला मराठा गरीब होता आणि स्वातंत्र्यानंतर एकदम श्रीमंत झाला का? आणि म्हणून 62 साली आपण जे यादी तयार केली त्या यादीतून मराठ्याचा समावेश नाहीसा केला, त्याची जबाबदारी कोणाची असेल तर त्यावेळच्या राज्य सरकारची आहे, त्यावेळच्या पक्षाची आहे. त्यांनी खरं म्हणजे याचं उत्तर दिलं पाहिजे, पण ते याच्यावर बोलत नाही. अध्यक्ष महाराज, 13 ऑक्टोबर 1967ला पुन्हा एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकामध्ये कुणबी शब्द घालून ठेवला. आता कुणबी शब्द असल्यामुळे निव्वळ कुणबी जात ही शोधणंही त्यावेळेला कठीण होती आणि म्हणून विशेषतः मराठवाड्यामध्ये त्यावेळेपासून तर कोणालाही सर्टिफिकेट मिळालंय, कोणी मागणी केली की नाही, कोणी काही नाही आणि तेव्हा नुसतं कुणबी. मग 2004ला बदल केला. 2004ला बदल केला की त्यावेळेला कुणबी मराठा कुणबी घातलं. आपल्याला पुढची कारवाई करता येईल. त्यामुळे हे तिन्ही प्रश्न जे आपण मांडलेले आहेत हे शासन त्याच्यावर जी काही नाही असं भाई त्याच्यामध्ये जी काही वाजवी मोबदला आहे म्हणजे वाढीव जर मंजूर झाला असेल तर वाढीव. आता माझ्या जो वाढीव किमती संदर्भातली माहिती नाही आहे पण त्याची माहिती मी करून घेईल. जे काही आवश्यक असेल ते आपण नियमानुसार करू, काय अडचण नाही. सन्मान्य अनिकेत तटकरे. सभापती महोदय, कोकणाच्या सिंचनाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा ही लक्षवेधी आहे. खरं तर 15,28,00,000 हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली येईल असं अभिप्रेत होतं. मात्र आतापर्यंत 3,67,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली आलेले आहे. सभापती मंत्री महोदय, जवळपास कोकणातील बहुतांशी प्रकल्प हे अर्धवट अवस्थेत आहेत आणि विशेष करून त्याच्यामुळे कोकणातील शेतकऱ्यांवर कळत न कळत अन्याय झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आज आपण पाहायला गेलात तर बऱ्याचशा ज्या काही धरणांची परिस्थिती आपण पाहिली तर पूर्णपणाने अपूर्ण आहे. आज महाड तालुक्यातील सुद्धा कुंभे जे काही धरण आहे हे सुद्धा अपूर्ण आहे. जवळपास 70-75% उपमुख्यमंत्री महोदय ते काम पूर्ण झालेलं आहे. मात्र त्याचं भूसंपादनासाठी आणि त्याची नागरी सुविधेसाठी आज त्याची मान्यता आलेली नसल्यामुळे उर्वरित काम होऊ शकत नाही. मात्र माझी आपल्याला उपमुख्यमंत्री महोदय विनंती राहील की याच्या संदर्भात भूसंपादन आणि नागरी सुविधा हे खर्चास आपण लवकरात लवकर मान्यता दिली तर तिथे असलेल्या नागरिकांचा रोष शमवण्यामध्ये आपल्याला निश्चितच यश येईल. त्याचबरोबर पोलादपूर तालुक्यातील भावे प्रकल्प आहे जो आपल्या क्षमतेच्या पेक्षा थोडंसं कमी आहे. मात्र तो जलसंधारणला दिला गेला होता. 2017 पासून ते काम बंद आहे. तो जर आपल्याकडे आपण ताब्यात घेतला तर पोलादपूर तालुक्यातले सुद्धा जे भावे धरण आहे हे काम आपल्याला मार्गी लागू शकते. कारण जलसंधारण हे काम करायला त्यांनी असमर्थ दाखवले कारण थोडंसं मोठं धरण असल्यामुळे त्या संदर्भात आपण लक्ष दिलं आणि ते आपल्याकडे वर्ग करून घेतलं तर निश्चितच फायदा होईल. आणि शेवटचं ज्याच्या संदर्भात खारेपाट्यातील या ठिकाणी उल्लेख झाला तर त्या संदर्भात मी 3 दिवसापूर्वीच आपल्याकडे निवेदन दिलेलं होतं. आपण सुद्धा सन्माननीय दीपक कपूर साहेबांना निर्देश दिले. माझी सुद्धा सकाळी त्यांच्यासमोर बैठक झाली. माझी मात्र आपल्याला विनंती राहील कारण त्या उपोषणकर्त्यांची अशी अपेक्षा आहे की आपल्या समवेत किंवा आपल्या अधिकाऱ्यांच्या समवेत लवकरात लवकर ती बैठक घेतली गेली तर ते उपोषण करायला म्हणजे सोडायला तयार आहेत. तशा संदर्भातली सुद्धा बोलणी त्यांच्यासोबत झालेली आहे. असे जर निर्देश आपण दिले तर निश्चितच ते सोडतील. मात्र मुंबई आणि इतर भागाला नवी मुंबई आपण तिसरी मुंबई आमच्या पेण तालुक्यात आणि इथे आपण करतोय. सकाळी उद्योग मंत्र्यांनी सुद्धा निवेदन देत असताना सांगितले की मोठ्या प्रमाणात कारखानदारी येते त्याच्यामुळे तिथली पाण्याची व्यवस्था सोडवण्याच्या दृष्टीने सुद्धा हे महत्वाचा विषय आहे. त्याच्यामुळे आपण त्वरित त्याला मान्यता चतुर्थ मान्यता द्यावी अशी विनंती करतो.
निश्चित तशा प्रकारची तटकरे साहेब चतुर्थ मान्यता देण्यात येईल. आपण ज्याप्रमाणे सांगितलं अप्पर मुख्य सचिवांना सांगून त्यांची बैठक एक अप्पर मुख्य सचिवांसोबत देखील घेण्यात येईल. आपण जो दुसरा प्रकल्प सांगितला की जलसंधारणाच्या ऐवजी तो जलसंपदाने करावा, तपासून पाहू. तपासून ते फिजिबल असेल तर जलसंपदा तो निश्चितपणे करेल. आणि पहिला जो विषय आपण उपस्थित केला होता तो सजेशन रायगडचा पाण्याचा विषय तुमचा रायगडचा का नाही नाही, नंदुरबारचा विषय वेगळा आहे. हा एक स्पेसिफिक त्यांची लक्षवेधी आहे ना. धरण्याचा नाही मग वगैरे असं म्हणायचं नाही, तर मिळणार नाही. विषय त्यांचा स्पेसिफिक लक्षवेधी आहे त्यांची रायगडची. सभापती महोदय, या ठिकाणी जो बाळगंगामध्ये कॉन्ट्रॅक्टर गेला होता आणि त्याच्यामध्ये कोर्टात गेला, त्यांनी स्टे आणला. आता या ठिकाणी तातडीनं तरतूद करून करू, पण काम चालू करण्याची आपल्याला अधिकार आहे का, ते करू शकता का? पुन्हा टेक्निकल मुद्दा येईल असं मला वाटतं. माझ्या जवळ जी माहिती आहे त्यानुसार काम आपल्याला करता येईल. तथापि आपण सांगितलं तर मी पुन्हा एकदा माहिती घेतो. सन्माननीय आमच्या पाडवीनं बोलायचंय, बोला. सभापती महोदय, हा जरी तो विषय तिथला असेल तर माझ्या तुम्हाला बोलायची परवानगी आहे. तुम्ही आदिवासी समाजाला प्रतिनिधित्व करता, बोला. तुम्हाला कोण अडवणार? म्हणजे नंदुरबार जिल्ह्यात विरचक धरण आहे आणि त्या धरणाचा पाणी हा नंदुरबार वासियांना देता आहे. पण तिथे एक अतिक्रम झाला आहे, त्या सेंडाचं पाणी त्या धरणामध्ये जात आहे. इथे मंत्री महोदय सुद्धा बसले आहे. त्या धरणाचं पाणी अख्खा नंदुरबार वासियांमध्ये जातो, पण तिथे अतिक्रम बांधून ते अतिक्रम झाल्यामुळे तिथे पाणी भरू देत नाही. जो अतिक्रम धारक आहे तो म्हणजे पूर्ण भरत नाही, सोडायला लावतो, शेतकऱ्यांना पाणी नाही. नंदुरबार मध्ये डिक्लेअर केला का पाणी कमी वापरा, पाणी पुरणार नाही, पण तिथे धरणावर अतिक्रम झाला आहे. ते अतिक्रम तोडायला पाहिजे. नंदुरबार वालांना ते चांगलं पाणी भेटायला पाहिजे. याच्यासाठी माझ्या नंदुरबार तालुक्यामधले केटी गावे आहे असे त्यांच्या टीम पूर्ण उपासनाला बसले, जे धरणे आंदोलनाला बसले आहे 11 तारखेपासून मंत्री महोदय. म्हणून हा माझा स्पेसिफिक विषय होता का जो पाणी आपण देतो आहे ते शुद्ध पाणी भेटायला पाहिजे. त्याच्या मोबदला भेटल्यानंतर त्याच्यावर अतिक्रम करून जर सेंडाचं पाणी जर नंदुरबार वासींना पाहत असेल हा कितीपत योग्य आहे. म्हणून तो धरणावरचे जे अतिक्रम आहे ते ताबडतोब तुटायला पाहिजे आणि शुद्ध पाणी नंदुरबार वासियांना भेटायला पाहिजे. हे माझी स्पेसिफिक मागणी आहे. तात्काळ तपास करायच्या सूचना देण्यात येतील आणि अशा प्रकारचं कुठलं अतिक्रमण असेल, त्याच्यातून दूषित पाणी येत असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि नंदुरबारला स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न केला जाईल. एक वेगळा मुद्दा आहे, थोडा महत्वाचा आहे. खडसे साहेब, तुम्ही चिठ्ठी दिली होती ना माजी मुख्यमंत्री, द्या ना ते, बोला. कानमवार साहेबांबद्दल. मी सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी या ठिकाणी उपस्थित आहे. माझा एक महत्वाचा आणि औचित्याद्वारे म्हणा कांदे याच्याद्वारे आपल्याला विनंती आहे की या राज्यामध्ये आणि प्रामुख्यानं विदर्भामध्ये कर्मवीर भाऊसाहेब मासा कन्नमवार या ठिकाणी आपले माननीय मुख्यमंत्री म्हणून राहिले. काही काल त्यांनी काढला आणि ज्यावेळेस ते हयात असताना म्हणजे त्यांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना त्यांना मृत्यू झाला. परंतु माननीय कन्नमवार साहेबांच्या संदर्भामध्ये विदर्भामध्ये किंवा प्रामुख्यानं नागपूर शहरात या विभागामध्ये कुठल्याही स्पर्धाचं स्मारक उभं नाही आहे किंवा त्यांच्या नावाच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची जयंती पुण्यतिथी शासकीय निमशासकीयद्वारे आपण करत नाही. त्याचबरोबरीला मागणी अशी आहे की महाराष्ट्र राज्य माजी मुख्यमंत्री यांचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मेडिकल कॉलेजला कन्नमवार साहेबांचं नाव द्यावं. माजी मुख्यमंत्री यांच्या जीवनावर लघु चित्रपट तयार करावा. तसेच कर्मवीर कन्नमवार माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचा गौरव ग्रंथ प्रकाशित करणे वगैरे अशा स्वरूपाच्या मागण्या विदर्भातील जनतेच्या आहे. मला वाटतं मासा कन्नमवार साहेब हे अत्यंत दुर्बल घटकामधून आलेले होते आणि याच्यामधनं त्यांचा सन्मुचित सन्मान व्हावा. अनेकांच्या जयंत्या अनेकांच्या पुण्यतिथ्या आपण शासकीय पातळीवर साजऱ्या करतो. विदर्भामधलं अधिवेशन आहे आणि त्यामुळे विदर्भामध्ये याची नोंद घेतली जावी. या पुढच्या कालखंडामध्ये ज्या त्यांच्या मागण्या किरकोळ मागण्याच्या फार नाही आहे, परंतु या मागण्या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे. म्हणूनच आपण दखल घेऊन आपण घेतला. सभापती महोदया, मास कन्नमवार साहेब हे
चंद्रपूर जिल्ह्यातल्या आमचं जे गाव आहे मूल, जिथे माझं कुटुंब जिथनं आलेलं आहे त्याच गावचे ते होते मूलचे, आणि अतिशय साधा व्यक्ती की ज्यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद देखील त्या ठिकाणी भूषवलं. आणि निश्चितपणे आणि नाथाभाऊ, आपल्या विधानभवनाच्या आवारातच त्यांचा पुतळा या ठिकाणी आहे, म्हणजे त्यांचं स्मारक नाही असं नाहीये, आपल्या याच विधानभवनाच्या आवारात आहे. पण जी काही मागणी या ठिकाणी आली आहेत, कारण आपण जसं सांगितलं की बेलदार समाजाचं प्रतिनिधित्व ते करायचे, आणि जो काही आपला मायक्रो ओबीसी समाज आहे अशा समाजाला एक प्रकारे त्यांनी प्रतिनिधित्व त्याचं केलं आहे. आणि म्हणून त्यांच्या संदर्भात एखादा संदर्भ ग्रंथ निघावा किंवा त्यांच्या स्मृती जपल्या जाव्यात अशा प्रकारची जी अपेक्षा व्यक्त केली गेली आहे, तर जरूर त्याच्या संदर्भात फॉर्च्युनेटली आपला जो काही सांस्कृतिक कार्य विभाग आहे तो माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारांकडे, आणि सुधीरभाऊ हे मूलचे आमदार देखील आहेत, त्याच त्यांच्या म्हणजे त्यांच्या मतदारसंघाचे ते सुपुत्र होते. त्यामुळे निश्चितपणे सुधीरभाऊंना त्या संदर्भात आम्ही सूचना देऊ, आणि काही ना काही त्यांचं नीट मेडिकलला दुसरं नाव ऑलरेडी दिलं आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी पण कुठेतरी त्यांचं नाव कसं देता येईल, हा कुठे चंद्रपूरला देऊ, कुठेतरी देऊ, काही हरकत नाही, कारण विदर्भाचे सुपुत्र होते, किंवा अजून चांगल्या ठिकाणी कुठे देता येईल याचा विचार केला जाईल. धन्यवाद. मी आभार मानते. आमच्या एक महत्त्वाच्या प्रश्नाकडे लक्ष वेधल्यावर आपण ताबडतोब संवेदनशीलतेने त्याच्यावरती उत्तर दिलेलं आहे, सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. आता 5वी लक्षवेधी सन्माननीय सदस्य डॉक्टर वजाहत मिर्झा. लक्षवेधी क्रमांक 5 वितरित केल्याप्रमाणे. माननीय सभापती महोदया, राज्यातील अल्पसंख्याकांमध्ये मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, पारसी, जैन हे समुदायाचा समावेश होतो, आणि विशेष करून मुस्लिम समाजासाठी अनेक सच्चर समिती असो, रंगनाथ मिश्रा कमिशन असो, महमूदुर रहमान कमिटी असो, सर्वांचे अहवाल आलेले आहे की मुस्लिम समाज एक अत्यंत बॅकवर्ड आहे, ग्रॅज्युएट कमी आहे, पोस्ट ग्रॅज्युएट 2% पेक्षाही कमी आहे. तर या माध्यमातून माजी मंत्री महोदयांना विनंती आहे की येणाऱ्या 18 तारखेला अल्पसंख्याक हक दिवस असते, मायनॉरिटी राईट डे असते, त्या दिवशी आपण अल्पसंख्याक समाजाचे जे काही योजना आहे त्यांचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक विकास करिता हे योजना राबविण्यासाठी आपण मार्टीची मौलाना आझाद रिसर्च सेंटर आणि इन्स्टिट्यूटचे नावाची घोषणा करणार का, हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री महोदय उत्तरमध्ये सांगितलेलं आहे सभापती महोदय की आम्ही विचाराधीन आहे. माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की 18 तारखे एकदम चांगला दिवस आहे, अल्पसंख्याक हक दिवस आहे, त्या दिवशी आपण घोषणा करावी की अल्पसंख्याक विकास योजना राबविण्यासाठी मार्टी आम्ही घोषित करणार, ही माझी स्पेसिफिक विनंती आहे आणि माझा प्रश्न आहे. सन्माननीय वजाहतजी मिर्झा साहेबांनी आणि अनेक सदस्यांनी, सन्माननीय आमदार महोदयांनी या समाजाच्या बद्दल ज्या भावना मांडलेल्या आहेत, मी त्याच्याबद्दल त्यांना व्यवस्थितशीर सर्व उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी 18 तारीख निवडली. ऐका ना 18 तारीख आता जवळ आहे, त्याच्या अगोदर कॅबिनेटमध्ये जाणं, कॅबिनेटची मंजुरी घेणं, सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयाशी चर्चा करणे की धोरणात्मक निर्णय घ्यायला काही वेळ लागतो. पण निश्चित तुम्ही जे बोलले, तुम्ही जी मागणी केली त्याच्याबद्दल आपण तर या वेळेस अनेक योजना आणल्या. मला असं वाटतंय का जेव्हापासून आपला अल्पसंख्याकांचा आपण मौलाना आझाद शिष्यवृत्ती केली त्याला 20 वर्षामध्ये 30 कोटी रुपये होते, या 72 दिवसामध्ये 500 कोटी करण्यात आले. हे पहिल्यांदा मला वाटतं की जेव्हापासून हा स्थापन झालेला हे आहे, कधी असं नाही झालं. राज्यामधल्या आपण ज्या बाकीच्या समाजाच्या विद्यार्थ्यांना विदेशमध्ये पाठवतो आणि त्यासाठी फक्त अल्पसंख्याकांचा समाविष्ट नव्हता, त्याच्यासाठीही आपण आता 27 विद्यार्थी, 200 जे काही विद्यापीठ किंवा टॉपचे कॉलेज आहेत जगामधले, त्याच्यामध्ये एक विद्यार्थ्यावर 40 लाख रुपये खर्च करण्याचा बाकीच्या समाजाच्या बरोबरीला हाही आपण एक निर्णय घेतला.
500 कोटी रुपये एक्स्ट्रा वाढवून ह्याच बजेटमध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय इथे आहेत, आम्ही त्यांना विनंती केली. पण मला असं वाटतंय की हा डिपार्टमेंट स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा इतक्या मोठ्या प्रमाणावर निधी देण्यात आला, ते काही हे नीट करायलाही पाहिजे. दुसरं असं आहे की आपण जी मागणी केली याचा निश्चित विचार केला जाईल. सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय इथे, त्यांच्याशी मी चर्चा करल, मुख्यमंत्री महोदय चर्चा करल आणि काही दिवसामध्ये तो कॅबिनेटमध्ये विषय आणावा लागल. 18 तारखेला मी उपमुख्यमंत्री महोदयाला, मुख्यमंत्री महोदयाला विनंती केली, वसंतरावजी देशपांडे साहेबांच्या नावाचा जो हॉल आहे तिथेच आपण तो बनवणार आहे इथंच नागपूरला. कदाचित ते त्यांच्या स्पीच मध्ये मुख्यमंत्री महोदय घोषणा करू शकतात, कारण की ते मालक आहेत. मी या खात्याचा मंत्री आहे, परंतु सीएम डीसीएम साहेबांना विश्वासात घेऊन निश्चित हा निर्णय घेण्यात येईल. नाही, एक मला असं वाटत होतं की बरेच सभासदांना बोलायचं आहे आणि त्यांना शक्य तेवढ्यांना बोलू देते मी, पण तुम्ही बैठक एखादी घेतली तर त्याच्यामध्ये त्यांच्या अजून सूचना ज्या असतील की काय गरज आहे काय नाही, तर ते अधिक व्यवस्थित होईल असं मला वाटतं. आणि सभेतलेही काही सदस्य असतील की त्यांना या विषयात घेता येईल. बरोबर भाई जगताप, मी त्यांना जरा मंत्र्यांना 1-2 मिनिटं थांबा तुम्ही. अर्धा मिनिट. नाही, निश्चित आपण जो सभापती महोदय जे आदेश दिला त्या पद्धतीने मी सर्व ज्यांना ज्यांना बोलायचं आहे, अजून ज्यांची इच्छा असेल, काही लोकांनी पत्र दिले, या सर्वाला बोलून आणि यांच्याशी विचार विनिमय करून निश्चित सर्वांच्या ज्या काही सूचना असेल त्या सूचना घेऊन आपण याच्यामध्ये एक विशेष बैठक बोलू. असं आहे की आपण काही जगावेगळं करायला निघालो नाही. यापूर्वी अशाच धर्तीवर बार्टी असेल किंवा बाकीच्या सगळ्या महाज्योती सगळ्याच आपण निर्णय घेतले. आपण कुठे बसलोय हा महत्वाचा विषय नाही. आपण त्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि तो करणं आवश्यक आहे. आता या घटकाचा ज्याच्यामध्ये अनेक सगळे समाज आहेत, एक फक्त मुस्लिम समाज नाही, अनेक समाज आहेतच. आणि म्हणून कारण मायनॉरिटी म्हटल्यावर फक्त मुस्लिम यातला एम लक्षात आला की तो मग काही फार सगळं हे असतं. एका बाबतीत तुमचं अभिनंदन करीन की आपण या डिपार्टमेंटला 500 कोटीचा जो अधिकचा निधी आपण जो हे केलेला आहे, प्रस्तावित केला आहे किंवा मिळालेला आहे, ज्याचा तुम्ही उल्लेख केला, आम्ही त्याचं स्वागतच करू. परंतु या सगळ्या विभागामध्ये एक सुसूत्रता यावी यासाठी जशा आपण इतर संस्था तयार केल्या तशीही मार्टी संस्था तयार करावी असं साधं त्याला ऐतिहासिक हे सुद्धा आहे, इतिहास आहे की आज आपण ते मार्टीच्या त्याच्यावर काय म्हणतो, मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग सेंटर असं त्याचं आपण नॉमेनक्लेचर करतोय, नामांतर करतोय. आणि मला असं वाटतं हे काय नवीन नाही, ही मागणी फार जुनीच आहे. आज जसे आपण नवीन चांगले निर्णय घेत आहात, 18 तारीख त्यांनी वजाद मिर्झा माझे सहकारी यांनी त्यासाठी सांगितलं, कारण काही विशिष्ट दिवस असतात आणि त्या दिवसाला जर आपण महत्वाचे जर काही घोषणा केल्या, मला एक अडचण माहिती आहे, अधिवेशन चालू असताना जरी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्या कार्यक्रमाला आले तरी कदाचित त्यांना ती घोषणा नाही करता येणार, कारण अधिवेशन चालू आहे. पण तुमच्या मार्फत सभागृहात तर करताच येईल, बाहेर करता येणार नाही. परंतु आपण जे म्हणता आज तारीख इथे उपमुख्यमंत्री बसलेत आणि मला असं वाटतं की असे काही प्रसंग असतात जे कायमस्वरूपी सरकारच्या दृष्टीने सुद्धा महत्वाचे आहेत की आम्ही त्या दिवशी तो निर्णय घेतला, असा काहीतरी तो निर्णय व्हावा. कारण तुम्ही म्हणताय ते खरं आहे की तुम्हाला यांच्यासमोर जावं लागेल, कॅबिनेट समोर जावं लागेल, दररोज कॅबिनेट होते, कारण याचं आहे सध्या. म्हणजे फारसा काय बघेत त्याच्यात निर्णय घ्यायचा म्हटलं, स्वतः उपमुख्यमंत्री सक्षम आहेत, मुख्यमंत्री सक्षम आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री सक्षम आहेत, ट्रिपल इंजिन आहे, त्यामुळे ताकद भरपूर आहे. त्यामुळे हे 4-5 दिवस म्हणजे फारच झाले. त्या चांगल्या दिवसाचा सदुपयोग करून त्या दिवशी तुम्ही मार्टीचं या ठिकाणी घोषणा करणार का? मी पहिलेच बोललो का एकच दिवस उद्याचा बाकी आहे, मध्यंतरी परत 2 दिवसाच्या सुट्ट्या आहे. कारण हे आपल्यालाही ऐका ना दादा, मला आपल्याला माहित आहे का फायनान्स नियोजन हे सर्वकडून क्लिअर करावं लागतं आणि हे क्लिअर केल्यानंतरच कॅबिनेटमध्ये आणावी लागते, कॅबिनेट नोट तयार करावी लागते
आणि हे सर्व तयार करण्यासाठी मी प्रयत्न करल की त्याच्या आधी एखादी कॅबिनेट झाली तर त्या कॅबिनेटमध्ये आणण्याचा पूर्ण प्रयत्न करल. का करणार नाही? शेवटी इतकं केलं, मी फार याच्यामधला तज्ञ बोलत नाही, परंतु एक कार्यकर्ता म्हणून इतकं जरूर बोलतोय की मी ह्या 72 दिवसामध्ये जे बदल केले, मला वाटतं की हा डिपार्टमेंट सभापती महोदय जेव्हापासून स्थापन झाला तेव्हापासून आतापर्यंत कधीही झाला नाही. आता आम्ही एक कमिशनरेट आणू लागलो आणि कमिशनरेट जे आणू लागलो त्याच्यामध्ये IAS ऑफिसर राहील. मराठवाड्यामध्ये संभाजीनगर औरंगाबादला त्याची स्थापना, आता इथंही कॅबिनेट समोर विषय येणार आहे आणि त्याची स्थापना झाली का त्या ठिकाणी आपण जसं आपला वक्फ बोर्ड आहे, दुसरं आपला डिपार्टमेंट आहे मायनॉरिटी आणि तिसरा मौलाना आझाद फायनान्स कॉर्पोरेशन आहे, या तिघाला एकत्रित करून त्या ठिकाणी संभाजीनगर औरंगाबादमध्ये त्याचे स्थापना, मला वाटतं का मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी तारीख दिली का हज हाऊसचं लोकार्पण आणि त्याच दिवशी याचा जो आहे, मी जे बोलू लागलो तुम्हाला, कमिशनरेटची त्या ठिकाणी स्थापना होईल. आणि अशा पद्धतीने हे जे करताना शेवटी जे काही नियम आहे, जे काही कायद्याने त्याला स्वरूप द्यावं लागतं, त्याच्यासाठीच वेळ लागणार आहे. निश्चित मी प्रयत्न करल का त्या 18 तारखेच्या अगोदर एखादी कॅबिनेट व्हावी आणि तो कॅबिनेटमध्ये बाकीच्या ज्या धर्तीवर हेही समाजाच्या याला न्याय देण्याचा प्रयत्न 101% करणार. डॉक्टर वजाहत मिर्झा, शेवटचा प्रश्न. नाही, हे पहा, आपल्याला मराठा आरक्षणाची सन्माननीय मंत्री महोदयांनी होती, आता ऑलरेडी अत्यंत सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. थांबायला मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. तसेच त्यांनी मौलाना आझादच्या बजेटही वाढवून दिला, त्याबद्दलही त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. परंतु माझी एक विनंती आहे, आता सकारात्मक उत्तर दिलेलं आहे, आमची अपेक्षा अशी आहे 1 महिन्याचे आत 18 तारखेपर्यंत होऊ शकत नाही, मान्य आहे, काय तुम्ही प्रयत्न केला तेही होऊ शकतं, परंतु 1 महिन्याचे आत आपण हे करणार का? आणि दुसरा एक छोटासा प्रश्न आहे मंत्री महोदय, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ असो, अल्पसंख्याक आयोग असो, यांचे अनेक पद रिक्त आहे. मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळला जनरल मॅनेजर नाही, ऍडिशनल चार्ज सुरू आहे, याबद्दलही आपण कारवाई करणार का? हे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. बरं, 1 मिनिट सत्तर साहेब, ते दुराणींचा एक प्रश्न घेऊ आपण परत. बोला. माननीय सभापती महोदय, माझा प्रश्न असा आहे की मुस्लिम समाजाचे अनेक प्रश्न आहेत आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची लक्षवेधी झाली, त्याला मिळणार नाही. आता थांबा, आपण कार्यक्षम आहे, पण माझी एक अशी विनंती आहे, वाजलेत किती करतोय या मुस्लिम समाजाचे प्रश्न आणि चर्चा घडून आणण्यासाठी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीच्या उपस्थितीमध्ये जेवण केलं विधानसभेचे आणि विधान परिषदेचे आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून कोणी इच्छा असेल, हे सर्व आमदारांची एक बैठक आपण लावून त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न सोडविण्याचा आपण प्रयत्न करताल का? काय विचारलं ऐकलं? वेळ देणार. चला शेवटचा. नाही, पण तरीही बाबाजानी दुर्राणी साहेबांनी जे मागणी केलेली आहे, मी पहिलेच बोललो, सन्माननीय सभापती महोदयांनी तसा आदेश दिला का आपण जे याच्याबद्दल फक्त अल्पसंख्याक नव्हे, ज्या लोकांना, ज्या आमदार महोदयांना याच्यामध्ये बोलायचंय, कारण की आपण माहिती दिल्याप्रमाणे 7 जाती याच्यामध्ये आहे, ते ज्यू जात पासून तर जैन पासून तर शीख पासून तर सर्व बौद्ध पर्यंत अशा सर्व जातीच्या लोकांना न्याय देण्यासाठी बाकीच्या आमदारांना विश्वासात घेऊन मी सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयाचा वेळ घेईल आणि तुम्हाला निश्चित सर्व लोकप्रतिनिधी ज्यांना ज्यांना त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी मला एखादा पत्र लिहिला, त्या सर्वाला याच्या चर्चेमध्ये भाग घेऊन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयासमोर आपण सर्व चर्चा करू. इथं नाही झाली तर मुंबईमध्ये करू, परंतु ही चर्चा मुंबईमध्ये घेतली तर एखाद्या कॅबिनेटच्या दिवशी दुपारून जसं जसं वेळ मिळाला उपमुख्यमंत्री महोदयांना किंवा मुख्यमंत्री यांच्याशी वेळ घेऊन आपण केला तर धोरणात्मक निर्णय जे असतात ते त्यांच्या समक्ष चर्चा केली तर त्याला ते अप्रूव्हल देतील, मंजुरी देतील आणि त्याची अंमलबजावणी निश्चित 1 किंवा 2 महिन्याच्या आत आम्ही करू. ठीक आहे, आता आपली लक्षवेधीचं कामकाज संपवलेलं आहे. आपण आता 3:14 झाली आहे. 4 वाजेपर्यंत आपण सुट्टी घेऊ. 4 वाजता आल्यावर मराठा आरक्षणाच्या संदर्भातली आपली चर्चा किती वाजेपर्यंत चालवायची काय ते आपण आल्यावर ठरवू. परंतु धन्यवाद. चला, विशेष उल्लेख आणि औचित्य उद्या, आज होणार नाही.
चालेल.
महाराष्ट्र. निवेदन घे मान्य मंत्री महोदय. ऑनलाईन माननीय सभापती महोदय, महाराष्ट्र विधान परिषद नियम 46 अन्वय माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या वतीनं हे निवेदन या ठिकाणी मी सभागृहासमोर करत आहे. राज्यातील राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी समन्वय संघटनेने आपल्या विविध मागण्यांसाठी दिलेल्या निवेदनावर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली व दोन्ही माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये काल दिनांक 13/12/2023 रोजी बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये मान्य आमदार, विविध संघटनांचे प्रतिनिधी व वरिष्ठ शासकीय अधिकारी उपस्थित होते. सदर बैठक ही जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भातील असल्यामुळे राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांनी सुरू केलेले आंदोलन व त्यावर यापूर्वी शासनाने नेमलेली सुबोध कुमार समिती, या समितीमार्फत शासनास प्राप्त झालेले अहवाल व या संदर्भातील शासनाची भूमिका यावर या बैठकीमध्ये सविस्तर उहापोह करण्यात आला. या बैठकीत उपस्थित असणाऱ्या राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना महाराष्ट्र यांच्या मागणीनुसार त्यांच्या संघटनेच्या मान्यतेबाबत मुख्य सचिवांना निर्देश दिले. अधिकारी कर्मचारी संघटनेने ज्या ज्या मागण्या केलेल्या होत्या त्या सर्व सकारात्मक भूमिकेने तपासून त्यावर खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आला आहे. दिनांक 31/5/2005 पूर्वी जाहिरात दिलेल्या अधिसूचित केलेल्या पदांवरील नियुक्तांना मनसे निवृत्ती वेतन नियम 1982 अंतर्गत समाविष्ट करणे याबाबतचा प्रस्ताव माननीय मंत्रिमंडळापुढे मान्यतेसाठी ठेवण्यात येत आहे व याचा लाभ सुमारे 26,000 अधिकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. 80 वर्षावरील निवृत्ती वेतन धारकांना केंद्राप्रमाणे अतिरिक्त निवृत्ती वेतन अदा करणे या संदर्भातील प्रस्ताव मान्यतेच्या अंतिम टप्प्यात आहे. 3. सेवानिवृत्ती उपदान मृत्यू उपदानाची मर्यादा केंद्राप्रमाणे वाढविण्याबाबत निर्णय या संदर्भात निर्णय करण्यात येत आहे. निवृत्ती वेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी कमी करणे याबाबतचा प्रस्ताव मान्य करण्यात येत आहे. वित्त व लेखा विभागातील सेवा प्रवेश नियमांबाबत या संदर्भात बैठक झाली असून निर्णय अंतिम टप्प्यात आहे. सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या प्राप्त झालेल्या मागण्यांपैकी महत्वाची मागणी जुनी पेन्शन लागू करण्यात संबंधातील आहे. यावर विचार करण्यासाठी शासनाने श्री सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली असून सदर समितीचे सदस्य श्री सुधीर श्रीवास्तव तसेच श्री के.पी. बक्षी आहेत. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासंबंधात नेमलेल्या या समितीने आपला अहवाल गेल्याच आठवड्यात शासनात सादर केला आहे. यामध्ये समितीने सुचविलेल्या तरतुदी लागू करण्याकरिता याचा सविस्तर अभ्यास होणे आवश्यक आहे. सदर अभ्यास करण्याचे निर्देश अतिरिक्त मुख्य सचिव वित्त व अतिरिक्त मुख्य सचिव सेवा यांना देण्यात आले आहेत. हे दोन्ही अधिकारी संघटनेच्या प्रतिनिधींशी विचार विनिमय करून आपले मत मुख्य सचिव यांच्या मार्फत शासनात सादर करतील. निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची आर्थिक व सामाजिक सुरक्षा जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे योग्य प्रकारे राखली जाईल या मूळ तत्वावर शासन ठाम आहे. प्राप्त अहवाल व त्यावरील चर्चा व अंतिम निर्णय हा या तत्वाशी सुसंगत असेल. सदर अहवालावर अंतिम निर्णय येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात घेण्यात येईल. मी सदनास ग्वाही देऊ इच्छितो की संघटनेच्या मागण्यांप्रती शासन सकारात्मक आहे. त्यामुळे संघटनेने सुरू केलेला संप त्वरित मागे घ्यावा व सर्वसामान्य जनतेची गैरसोय होणार नाही याची काळजी घ्यावी असे मी सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सभापती महोदय. कपिल पाटील साहेबांचं एक हे आहे. कपिल पाटील साहेब. अन्य मुख्यमंत्र्यांचं जे निवेदन आहे ते एक मिनिट मंत्री महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांचं जे निवेदन आपण वाचून दाखवलं त्याचं जरूर स्वागत करतो. परंतु जुनी पेन्शन लागू करण्याबाबत तुम्ही सकारात्मक पाऊल उचललंय त्याबद्दल अभिनंदन.
परंतु त्याच्या अगोदरचा जो आकडा तुम्ही सांगितला 2005च्या अगोदर 1 नोव्हेंबर 2005च्या अगोदरचे जे कर्मचारी आहे तो आकडा दुरुस्त करावा, तो अंतिम समजू नये, कारण याच्यामध्ये त्या तारखेच्या अगोदर लागलेले, नंतर कायम झालेले, त्या तारखेच्या अगोदर सेवेत आलेले परंतु नंतर अनुदानावरती आलेले आणि त्या अगोदर नियुक्त झालेले परंतु नंतर नियमित झालेले असे 3 भाग होतात आणि ती संख्या साधारण 40,000च्या घरात जाते. हे आपण माननीय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशास आणून द्यावं एवढीच माझी विनंती आहे. माननीय मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून देण्यात येईल. सन्मान्य सदस्य जयंत भाई. हॅलो सभापती महोदय, साधना संजय जराते चुकून बोल. पॉइंट ऑफ व्ह्यू त्यांचा एक होता, ज्येष्ठ असल्यामुळे वारपा मला तर द्यायला धानोर जिल्हा गडचिरोली यावर बेजबाबदार शस्त्रक्रिया केल्याने त्यांचा झाला मृत्यू. गडचिरोली जिल्ह्यातील धानोरा तालुक्यातील कारपा येथील ढिवर समाजाच्या साधना संजय जराते यांचे वारफा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कुटुंब निर्णयाची शस्त्रक्रिया 8/12/2023 रोजी श्री धीरज मडावी आणि त्याचे पथकामार्फत कर्तव्य झालेल्या हलगर्जीपणामुळे साधना जराते यांची तब्येत खालावल्यामुळे दिनांक 10 डिसेंबर 2023 रोजी शासकीय महिला रुग्णालयात गडचिरोली येथील डॉक्टर माधुरी किल्लारे यांनी आपल्या सहकार्यासह पुन्हा त्यांच्यावर शस्त्रक्रिया करतेवेळी साधना जराते यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. सबब साधना संजय जराते यांच्यावर कुटुंब नियमांची शस्त्रक्रिया करतेवेळी हलगर्जीपणामुळे झालेल्या त्यांच्या झालेल्या मृत्यू जबाबदार असणाऱ्या धक्का लावून आरक्षण मराठा समाजाला मिळालं पाहिजे. पण आज वेळ आलेली आहे की जो गरीब वर्ग आहे मराठा समाजातल्या, त्या मराठा समाजातल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्या न्याय हक्कासाठी आज एक नवा संघर्ष आज इथं पेटून उठलेला आहे. जालन्यामध्ये घटना घडली, तिथे या ठिकाणी लाठीचार्ज झाला, महिलांवर लाठीचार्ज, ही अत्यंत दुर्दैवी बाब. त्याचा सर्व थरातून या ठिकाणी निषेध झाला. तो कुठल्या पक्षातला नेता आहे, कोण आहे, कुठल्या जाती धर्मातले नेते, सगळ्यांनी निषेध केला. परंतु निषेधानंतर सुद्धा आज जेव्हा वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या ठिकाणी मोर्चे होतात, आज ठिय्या आंदोलन होतं, कोण उपोषणाला बसतं, त्यावेळेस पुढं काय होतं? अध्यक्ष महोदय, सुप्रीम कोर्ट काय म्हणतं, 102 ची घटना काय, 105 ची कलम काय, हे सगळ्यांना सगळं माहिती आहे. आम्ही ऐकून ऐकून सगळी मंडळी आता थकली. परंतु या घटना दुरुस्तीमध्ये माझी एकच तळमळीची विनंती, या सभागृहाने एक मुखाने एक मताने ठराव केलेला होता की मराठा समाजातल्या बांधवांना आरक्षण दिलं पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये आज सरकार आहे, या बाबतीमध्ये विरोधी पक्षातले सुद्धा सदस्य तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. अहो, देशात आपल्या विचाराचं सरकार असेल तर ह्या मंत्रिमंडळाने जावं, दिल्लीतील ज्येष्ठ नेते पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची भेट घ्यावी आणि त्यांना सांगावं की गेले 100 वर्षाचा इतिहास असणाऱ्या मराठा समाजाच्या बांधवांनी हा महाराष्ट्र उभा करण्याचं काम, महत्वपूर्ण काम केलं. त्याच्यात योगदान आहे, इतर जाती धर्मातल्याही लोकांचं आमचं योगदान आहे, परंतु ह्यांचं योगदान ही आहे आणि म्हणून आमच्या या बांधवांना न्याय द्यावा. काय कठीण आहे, आम्ही तुमच्या सोबत उभं राहू, पण कुठेतरी आज हा प्रश्न सुटला पाहिजे आणि या कायद्या चौकटीतल्या सारख्या बाबी सांगून आज समाज ऐकेल असं आम्हाला वाटत नाही. आज समाजाची परीक्षा घेऊ नये, तरुण पिढीची परीक्षा घेऊ नये अशी माझी तीव्र भावना आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी आज जात धर्म बाजूला ठेवून कुठेतरी आज जाती जातीमध्ये चुकीच्या पद्धतीने आज द्वेष निर्माण करण्याचं पाप काही मंडळी करतायत. त्यांनी सुद्धा जबाबदारीने बोललं पाहिजे, जबाबदारीने वागलं पाहिजे, हा भान ठेवला पाहिजे. आज आम्ही तरुण पिढीतले राजकीय क्षेत्रातले कार्यकर्ते आहोत, पण काय आदर्श आमच्या समोर ठेवला जातो जेव्हा कुणीतरी जातीचा आधार घेतं, आपल्या समाजाला खुश करण्याकरता दुसऱ्या समाजाला या ठिकाणी डावलायचं, दुसऱ्या समाजावर हे करायचं, हे चालणार नाही. मी माझ्या मतदारसंघाचा जरी आमदार म्हणून काम करत असलो तरी माझ्या मतदारसंघातल्या मराठा समाजातल्या बांधवांबरोबरच इतर सर्व जाती धर्मातील लोकांनी मोठ्या प्रेमाने मला सांभाळलंय, आशीर्वाद दिलाय, काम करण्याची आम्हाला संधी दिली. आणि म्हणून आमच्याकडनं कधी हे कृत्य घडलं नाही की दुसऱ्याला आम्ही कुठल्या जाती धर्माच्या ह्याच्यातनं आम्ही कुठलं काम त्याचं डावललेलं आहे. परंतु आज आम्हाला एवढंच म्हणायचंय की ही जी काय आज एक चळवळ महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या बांधवांच्या माध्यमातून उभी आहे, त्याला कुठेतरी आज वाचा फोडण्याची आवश्यकता आहे. मध्यंतरीच्या काळात 16% आरक्षण दिलं, परत मग ते 13% आलं, मग SEBCच्या बाबतीतला निर्णय घेण्यात आला. निर्णय घेतले जात आहेत पण ते टिकले जात नाहीत. आज खऱ्या अर्थाने ते टिकण्याची, निर्णय घेण्याची सरकारच्या माध्यमातून पावलं टाकली पाहिजे, ही आमची नम्र विनंती सरकारला. आणि म्हणून मला अध्यक्ष महोदय एक सांगायचं की जेव्हा सांगलीमध्ये सकल मराठी मोर्चाचं आंदोलन गेल्या काही दिवसांपूर्वी झाला, त्यामध्ये आमची एक लहान भगिनी, तिचं नाव आर्या
चव्हाण म्हणून आहे, 5वीतली भगिनी ही गेल्या अनेक वर्षांपासून सकल मराठी मोर्चाच्या या मोर्चांमध्ये सहभागी झाली. 5 दिवस तेव्हा ती लहान एक आमची 9 वर्षाची मुलगी तिथं बसायची, 5 दिवस उपाशी बसायची, फक्त पाणी प्यायची, अभ्यासाची शाळेतली पुस्तकं घेऊन येत होती, शाळा पुस्तकं वाचायची. मी तिच्या शेजारी बसलो, तिला विचारलं, का ग तू शाळा बुडून या ठिकाणी अभ्यास करतेस? ती म्हणली, हो मला शाळा बुडून बसावं लागतं, कारण मला आज मराठ्यांसाठी भविष्यासाठी मला आरक्षण लागतं. माझा एकच प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, जेव्हा ही पुढे 18 वर्षाची वयोगटातली मुलगी ही मोठी होईल, महाविद्यालय जीवनामध्ये जाईल, जेव्हा तिला डिग्री मिळेल, जेव्हा ती ही स्वतः स्वप्न पाहिल की एक मराठा समाजातली या देशाची महाराष्ट्राची एक नागरिक म्हणून जर मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं असेल, मला या देशाच्या विकासामध्ये भर टाकायची असेल, महाराष्ट्राच्या या गौरवशाली इतिहासामध्ये आणि विकासामध्ये भर टाकायची असेल, तर मला आज या ठिकाणी मला न्याय मिळणार आहे का हा प्रश्न तिला आज खरं तर मनाला ती शंका वाटते. आणि अध्यक्ष महोदय, मला वाटत नाही पुढच्या 10 वर्षानंतर जेव्हा तिचं शिक्षण पूर्ण होईल, जेव्हा ती या ठिकाणी उभी राहील, तेव्हा ती जेव्हा येऊन पुन्हा मला विचारेल की माझ्या मराठा आरक्षणाचं काय, तेव्हा मी तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलू शकणार नाही की या महाराष्ट्राच्या विधिमंडळाचा एक सदस्य म्हणून काम करत असताना तो कुठलं सरकार आहे आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, कुठल्या पक्षाचं सरकार आहे आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही, पण या विधिमंडळाचा सदस्य म्हणून असताना मी तिला न्याय देऊ शकलो नाही, ही खंत माझ्या राजकीय जीवनात आणि व्यक्तिगत जीवनात मला आयुष्यभर राहील. आणि म्हणून मला वाटतं की इथे बसलेल्या 288 आमदारांना ती खंत मनात ठेवू नये की आज विधिमंडळातले सदस्य म्हणून आम्ही सगळे एकच इच्छा व्यक्त घेऊन आलेलो आहे की मराठा समाजाच्या आमच्या बांधवांना आरक्षण मिळालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, 2च मिनिटं, हे महत्वाचं आहे अध्यक्ष महोदय, असं नाही. अध्यक्ष महोदय, आज मराठा समाजाबरोबर ठीक आहे आमच्या धनगर समाजाच्या बांधवांची लढाई मोठी आहे. आज माझ्या मतदारसंघात सांगली जिल्ह्यात मोठा धनगर समाज आहे. आज मला आठवतं त्यांना आरक्षण देऊ असं काही लोकांनी शब्द दिला होता. आमच्या हरकत नाही, त्या तांत्रिक अडचणी असतात, प्रशासकीय कायद्याच्या अडचणी असतात. आज त्या धनगर समाजातल्या बांधवांना सुद्धा आमचं आरक्षण या ठिकाणी दिलं पाहिजे. लिंगायत समाज असेल, माझ्या मतदारसंघात जिल्ह्यामध्ये जैन समाज आहे, ही सगळी मंडळी, जैन समाजाला केंद्र सरकारने आरक्षण दिलं, लिंगायत समाज आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, ह्या सगळ्या पिढीला कुठे ना कुठे या समाज बांधवांना हाताळलं पाहिजे आणि त्यांना न्याय दिला पाहिजे अशी माझी नम्रपणे विनंती. अध्यक्ष महोदय, मी जाता जाता एकच सांगणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहूंचा विचारांचा वारसा, फुले शाहू आंबेडकर यांचा नामोल्लेख केल्याशिवाय या इथं सभागृहातल्या कुठल्याही व्यक्तीची भावना सुरू होत नाही, भाषण सुरू होत नाही. हे करत असताना आज या ठिकाणी जर खऱ्या अर्थाने एक या विधिमंडळाचा सदस्य म्हणून, कायदे मंडळ म्हणून जर आम्हाला ह्यांचे विचार कृतीमध्ये आणायचे असतील, त्या सर्व जाती धर्मातील आणि ज्या मराठा समाजातल्या आमच्या बांधवांनी आज गेल्या अनेक वर्षांपासून शांत पद्धतीने या ठिकाणी आपल्या भावना मांडण्याचा प्रयत्न केला, आज त्या मराठा समाजातल्या तरुण पिढीला, पुढच्या पिढीला आज न्याय देण्याच्या दृष्टीने, आरक्षण देण्याच्या दृष्टीने या राज्य सरकारने पुढाकार घ्यावा, केंद्र सरकारकडे विनंती करावी, महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या भावना या ठिकाणी मांडाव्या. आम्ही तुमच्या सोबत राहू. ज्या दिवशी मराठा समाजाला आरक्षण मिळेल त्या दिवशी या सरकारचा अभिनंदनाचा ठराव हा करणारा पहिला विश्वजित कदम असेल, एवढं स्पष्टपणे सांगतो. परंतु या ठिकाणी आमच्या समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे, ही माझी नम्र विनंती. एवढंच बोलून मी इथं थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य जयंत पाटील साहेब. एवढं व्यापक भाषण विश्वजित कदम साहेबांनी केलेलं आहे की त्याची व्याप्ती एवढी मोठी आहे की लोकसभेतही असंच भाषण व्हावं अशी लोकांची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सगळ्यांनी जवळपास बरेच विषय मांडलेले आहेत. मी मुद्द्याचंच बोलून माझं भाषण संपवणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण कुणी आरक्षण दिलं याचा वाद करतोय. बरेच भाषणं तुम्ही नाही केलं, आम्ही केलं. मला वाटतं यापूर्वी 2019च्या आधीची विधानसभा, 2014च्या आधीची विधानसभा, या सगळ्यांनी एकमताने मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका केलेली आहे. त्यात कुणी नाही केलं आणि कुणी केलं हा विषय नाही. काही तांत्रिक वेगवेगळ्या कारणाने वेगवेगळ्या वेळी मराठा आरक्षण कोर्टात टिकलं नाही. आता ते आरक्षण कोर्टात टिकलं नाही ते त्या वेळच्या सरकारला दोष देण्याचाही प्रयत्न
मग दुसऱ्या बाजूने करायचं आणि त्याचं राजकारण करायचं हे फारसे योग्य नाही. अध्यक्ष महोदय, मला वाटतं की सभागृहात कोणाचाच मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विरोध असेल असं मला वाटत नाही. अध्यक्ष महोदय, पण हे करत असताना आपण अध्यक्ष महोदय मागच्या काळामध्ये जुलै 2014ला एक आरक्षणाचा अध्यादेश निघाला. नानांनी मगाशी उल्लेख केला. 26 सप्टेंबरला पृथ्वीराज बाबांनी 2014ला राजीनामा दिला. देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री 31 ऑक्टोबरला झाले. 14 नोव्हेंबरला मुंबई उच्च न्यायालयाची अंतरिम स्थगिती आली. 9 जानेवारीला 2015ला अध्यादेशाचे कायद्यात रूपांतरी आपण केलं. असा सिक्वेन्स अध्यक्ष महोदय आहे. त्यामध्ये अध्यक्ष महोदय कायद्याचे रूपांतर 9 जानेवारीला झाले. 7 एप्रिल 2016ला पुन्हा उच्च न्यायालयाची स्थगिती आली. 4 मे 2017ला सुनावणीच्या दरम्यान मराठा समाज माहिती गोळा करण्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोगाकडे सादर, त्यानुसार गायकवाड आयोगाची राज्य शासनाने स्थापना केली. अध्यक्ष महोदय, मी आपल्याकडे गायकवाड समितीने काय केलं याचा आपण थोडंसं बारकाईने अभ्यास केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, गायकवाड समितीच्या नंतर मी काल परवा पृथ्वीराज चव्हाण साहेब बोलले, त्यानंतर उपमुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं त्याला की त्यांच्या भाषणाला की त्यावेळी सरकारचा अधिकार होता का? सरकारचा अधिकारच नव्हता असं पृथ्वीराज बाबांनी सांगितलं. त्यांनी सांगितले की सरकारचा अधिकार होता. अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती काय आहे? सुप्रीम कोर्टाने ही केस सुप्रीम कोर्टाकडे गेल्यावर सुप्रीम कोर्टाने कोणत्या मुद्द्याला हात घातला? सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्हाला राज्य सरकारला अधिकारच नव्हता. कारण 102 घटना जी आहे, घटनेतली दुरुस्ती, त्यामध्ये अध्यक्ष महोदय त्यावेळी ज्यावेळी या सभागृहाने देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सरकार असताना आपण कायदा केला, त्यावेळी आपल्याला तो अधिकार नव्हता. हे मी म्हणत नाही, त्यांनी म्हटलेलं आहे. पण सुप्रीम कोर्टाने स्वतः निर्णय देताना सांगितलंय, जी कारणं दिली त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने रिजेक्शन केलेलं आहे. त्यातला एक मुद्दा की 102 घटना दुरुस्तीप्रमाणे तुम्हाला राज्याला अधिकारच नाही. हे माझ्याकडे जजमेंटची कॉपी आहे, त्यात स्पष्टपणाने म्हटलेलं आहे. त्यामुळे देवेंद्रजी फडणवीस जे म्हणत होते ते सरकारने, केंद्र सरकारने ॲफिडेव्हिट केलं की बाबा नाही राज्य सरकारला अधिकार आहे. पण सुप्रीम कोर्टाने केलेल्या 102वी घटना दुरुस्ती तपासून निर्णय दिला की राज्य सरकारचे अधिकार तुम्ही 102व्या घटना दुरुस्तीने काढून घेतलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला अधिकार नाही. मग आपलं रिजेक्शन, मराठा समाजाचं आरक्षण जाण्याचं त्यावेळेचं एक कारण, 4 कारण आहेत, त्यातलं एक कारण हे राज्य सरकारला त्यावेळी अधिकार नसताना त्यावेळी आपण कायदा करून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय निर्णय घेतला. हे सुप्रीम कोर्टाने म्हटलंय, मी म्हटलेलं नाही. अध्यक्ष महोदय, त्यावेळेचा जो आपला कायदा रद्द झाला त्यात 2-3 महत्वाच्या गोष्टी आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी गायकवाड समिती नेमली. आता गायकवाड समितीने 0.02% पेक्षाही कमी मराठा समाजाचे सर्वेक्षण केले. मुंबई शहरात मला आठवतं त्यावेळी 9 जणांचं सर्वेक्षण केलं. महाराष्ट्रामध्ये 30-35 हजार लोकांचं सर्वेक्षण केलं आणि एवढ्या मोठ्या समाजाच्या बद्दल गायकवाड कमिटीने निष्कर्ष काढले. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय, फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने गायकवाड समितीचा जो त्यांच्या काळात अहवाल करून घेतला तो सायंटिफिक नसल्याचा ठपका सुप्रीम कोर्टाने ठेवला. इतका कमी सॅम्पल सर्वे स्वीकारून तत्कालीन फडणवीस सरकारने आरक्षण जाहीर केलं होतं. त्यामुळे अध्यक्ष महोदय, कशामुळे आरक्षण गेलं याचा हा एक महत्वाचा मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा सुप्रीम कोर्टाने निदर्शनाला आणला तो म्हणजे 50% वर जायचं असेल तर काही विशेष कारण लागतं. गायकवाड समितीने सांगितलं की मराठा समाजाची लोकसंख्या जास्त आहे म्हणून हे 50% वर नेण्यासाठी हे सबळ कारण आहे, जे सुप्रीम कोर्टाने रिजेक्ट केलं. अध्यक्ष महोदय, तिसरा एक मुद्दा त्यांनी सांगितला की मराठा समाजाची तुलना तुम्ही कोणाशी केली
SC, ST, OBC यांच्याशी सुप्रीम कोर्ट म्हणतं की त्यांच्याशी तुलना करण्याची आवश्यकता नव्हती. तुम्ही इतर ओपन कॅटेगरीतले जे समाज आहेत त्यांच्याशी तुलना करणं आवश्यक होतं. हे एक सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना दुसरं कारण दिलं. तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी असं सांगितलं सुप्रीम कोर्टाने 1904 सालापासूनची कागदपत्र तुम्ही जोडलेली आहेत मराठा समाजाचा मागासलेपण सिद्ध करण्यासाठी. आज वस्तुस्थिती काय याच्याविषयी तुम्ही माहिती द्या असं सुप्रीम कोर्टाने त्यावेळी सांगितलेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, काही रिपोर्ट त्यापूर्वी मराठा समाज जरा ऍडव्हान्स्ड आहे वगैरे असे काही रिपोर्ट पूर्वी आलेले ते त्या मुद्द्यांशी गायकवाड समितीने डील केलं नाही असा एक मुद्दा त्यात अध्यक्ष महोदय होता. आणि म्हणून अध्यक्ष महोदय काही मुद्दे असे होते की सुप्रीम कोर्टाने ते रिजेक्ट केले. अध्यक्ष महोदय, मग हायकोर्टात जे आरक्षण टिकलं ते सरकार बदलल्यावर सुप्रीम कोर्टात गेल्यावर गेलं का असा एक आर्ग्युमेंट होतं. खासगीत लोक बोलतात. अध्यक्ष महोदय, आपल्या माहितीसाठी सांगतो की हायकोर्टामध्ये जे वकील होते, मग मुकुल रोहतगी होते, पटवालिया होते, थोरात VA होते आणि अनिल साखरे होते, हीच टीम अध्यक्ष महोदय सुप्रीम कोर्टात देखील आपली होती, दुसरी कुठली नव्हती. याच वकिलांनी त्याच लाईनवर सुप्रीम कोर्टात आपलं मत मांडलं आणि त्याचबरोबर सरकारकडून नव्हतं. अध्यक्ष महोदय, दुसरा मुद्दा, मराठा समाजाने देखील 6 जणांची समन्वय समिती नेमलेली होती वकिलांची, जी कोऑर्डिनेट करत होती. आणि त्या इन ऍडिशन टू दॅट मराठा समाजाने स्वतंत्र वकील देखील दिलेले होते. पण अध्यक्ष महोदय, दुर्दैवानं आपल्याला त्यात सुप्रीम कोर्टात शेवटी हायकोर्टाचा निकाल सुप्रीम कोर्टाने कंटिन्यू केला नाही, मान्य झाला नाही. दुर्दैवाने आपलं तेव्हाचं आरक्षण गेलं. पण मी हे मुद्दा यासाठी मांडतोय की अध्यक्ष महोदय, त्याच टीमने दिल्लीत मुंबईत जे मांडलं हायकोर्टात तेच सुप्रीम कोर्टात मांडायचं काम झालं. पण सुप्रीम कोर्टाने 102वी जी घटना दुरुस्ती झाली ते कारण दिलं की तुम्हाला अधिकार नसताना तुम्ही हा कायदा का केला. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण थोडासा सिक्वेन्स बघितला पाहिजे की महाराष्ट्रात आपल्या 11 ऑगस्ट 2018 रोजी केंद्र सरकारने अध्यक्ष महोदय घटना दुरुस्ती केली. एखाद्या जातीला मागास ठरवण्याचे अधिकार राज्य सरकारकडून काढून घेण्यात आले आणि ते अधिकार केंद्र सरकारने स्वतःकडे दिले. त्याचं बिल आहे, त्याचा आता वाचून मी वेळ घेत नाही, वेळ कमी आहे. अध्यक्ष महोदय, 5 मे 2021 सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाचे आरक्षण रद्द केले. फडणवीस सरकारच्या काळातील गायकवाड समितीचा अहवाल, मग इंदिरा साहनी खटल्यातील आरक्षणाच्या 50% मर्यादा ओलांडणे, केंद्र सरकारच्या 102व्या घटना दुरुस्तीमुळे राज्याला अधिकार नसणे, ही 2-3 प्रमुख कारणामुळे आपलं आरक्षण गेलं. आता अध्यक्ष महोदय, आम्ही असं म्हणत नाही की देवेंद्र फडणवीसांच्या सरकारच्या काळात ते आरक्षण गेलं, असं एकमेकाच्या बद्दल भांडण्याची गरज नाही. कारण सुप्रीम कोर्टाच्या काळात जे त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या काळात जे झालं त्याची छाननी तिथं सुप्रीम कोर्टात झाली. पण अध्यक्ष महोदय, आपल्या सगळ्यांचा सभागृहाचा प्रयत्न होता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझं ऑब्जेक्शन एकच आहे की 5 मे 2021 आपल्याला अधिकार नाही म्हणून ते आरक्षण गेलं. 19 ऑगस्ट 2021 केंद्र सरकारने परत घटना दुरुस्ती केली आणि हे अधिकार आपल्याला दिले. बरं, ते अधिकार देताना रिट्रोस्पेक्टिव्ह इफेक्टने जर केंद्र सरकारने दिले असते तर आपलं मागचं आरक्षण टिकलं असतं. पण अध्यक्ष महोदय, 105वी घटना दुरुस्ती, 102वी घटना दुरुस्ती झाली. आपण मराठा समाजाचा कायदा या सभागृहात मान्य केला. सुप्रीम कोर्टाकडे गेल्यावर तो रिजेक्ट झाला. त्यानंतर 3-4 महिन्याने पुन्हा केंद्र सरकारने 105वी घटना दुरुस्ती दिली आणि अधिकार परत दिले. अध्यक्ष महोदय, या 7, 8, 10 महिन्याच्या कालखंडातला हा विंडोचा पिरियड जो आहे त्यात आपलं आरक्षण गेलं. जर 102व्या घटना दुरुस्ती झाली नसती तर सुप्रीम कोर्टाला विशेष कारण नसतं आपली घटना दुरुस्तीची आपण जो कायदा केलाय तो रिजेक्ट करायचा, हा माझा मुद्दा आहे. आणि आपलं आरक्षण गेलं आणि त्यानंतर घटना दुरुस्ती झाली, म्हणजे ते उशीर झाला. तोच पिरियड का, हा प्रश्न देखील काही प्रश्न तयार करू शकतं असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आपण सगळे वकील वगैरे तेच होते. खरं म्हणजे आपण गायकवाड समिती नेमली. खरं आमच्या सरकार ज्यावेळी होतं महाविकास आघाडीचं त्यावेळी
ओबीसीचं राजकीय आरक्षण टिकवण्यासाठी आम्ही भांटिया आयोग नेमलेला होता आणि भांटिया आयोगाने एवढं चांगलं काम केलं, त्याला कुणाचं प्रेशर नव्हतं, कुणाही त्याला दम भांटिया साहेबांना त्यांच्या आयोगाला दिला नाही. त्यांनी जो शिफारशी केल्या त्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केल्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीचं आरक्षण सुप्रीम कोर्टाने पुन्हा बहाल करण्याची जी भूमिका आमची होती तिला मान्यता दिली. त्यामुळे आयोग ज्यावेळी नेमतो ते सगळ्यात मोठं क्रुशियल काम आहे. आपण गायकवाड समिती नेमली, गायकवाडांच्या नेतृत्वाखाली जे काम झालं त्याची सगळी मगाशी सांगितलेले मुद्दे, त्यामुळे आपलं काही प्रश्न तयार झाले. अध्यक्ष महोदय, आज आयोगाची परिस्थिती काय? आज अध्यक्ष महोदय आपल्या आयोगाच्या 2 सदस्यांनी राजीनामा दिला. ते म्हणतात की मला आमच्यावर प्रेशर आलं त्यामुळं आम्ही राजीनामा दिला. त्यानंतर अध्यक्ष महोदय अध्यक्षांनी काल परवा राजीनामा दिला, काहीतरी 4-5 तारखेला राजीनामा दिला निरगुडे साहेबांनी. आणि अध्यक्ष महोदय त्यामध्ये अध्यक्ष महोदय आज आपल्याला दुर्दैवाने आयोगाच्या बद्दल शंका निर्माण झाली आणि हे का मी सांगतोय तर आयोग अध्यक्ष आणि सदस्य ह्यांनी जर राजीनामे दिले, उद्या तुम्ही नवीन माणसं आता कोणीतरी नेमलाय, त्यांनी सगळ्यांनी मिळून आपल्याला सोयीचा अहवाल दिला तरी सुप्रीम कोर्टात कोणीतरी जाणार आणि तिथं सांगणार की हे बघा हे प्रेशर करत होते या आयोगाला, या 2 सदस्यांनी अध्यक्षांनी राजीनामा दिला, त्यानंतर त्यांनी सोयीची माणसं आणली आणि हा अहवाल तसा आणलेला आहे. जरा 2 मिनिटं साहेब. त्यामुळं अध्यक्ष महोदय हे फार धोकादायक आहे. खरं म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आयोगाच्या अध्यक्षांना आणि सदस्यांना समजावून सांगायला पाहिजे होतं, कोणालाही कुठल्याही मंत्र्याला त्यांच्यावर दबाव करू नका म्हणून सूचित करायला पाहिजे होतं आणि आयोगाला पूर्णपणाने संरक्षण देऊन त्यांच्याकडून काम करून घेणं आवश्यक होतं. आता बाहेर बातम्या गेल्या, वर्तमानपत्रात त्यांनी बाहेर स्टेटमेंट दिले की आमच्यावर प्रेशर होतं म्हणून आम्हाला हे काम करायचंच नाही म्हणून माणसं पद सोडून जायला लागली. हे अध्यक्ष महोदय फार गंभीर आहे. आज आपण कायदा करूच, काही प्रॉब्लेम नाही, आमचा तर सगळ्यांचाच पाठिंबा असेल. तुम्ही जे सरकार मांडाल मराठ्यांचे आरक्षण देण्यासाठी त्याला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. पण त्याचबरोबर ही जी मागचा इतिहास आहे हे सगळं हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात मांडण्याचं काही काम काही लोक करतायत. खरं म्हणजे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांचे वकील कोण आहेत, अर्ज कुणाचे आहेत, ह्याची खरं म्हणजे कारण मीमांसा किंवा तपासणी केली पाहिजे. कोण लोक जातात मराठा आरक्षण मिळालं की विरोधात, त्या वकील मोठे मोठे कसे उभे राहतात, त्यांना कोण फंडिंग करतं, कोण त्यांना अर्थपुरवठा करतं, 10-20 लाख रुपयाची फी एकेका वकिलाची देण्यासाठी कोण त्यांच्या मागे आहे. आणि मग अशा चर्चा सुरू झाल्या की मग त्यातनं काही शंका तयार होतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी आपणाला विनंती आहे की आपण याकडे गांभीर्याने बघितलं पाहिजे, आयोगाचं काम व्यवस्थित झालं पाहिजे. तिसरा महत्वाचा भाग आहे म्हणजे अध्यक्ष महोदय आपण जात धर्म पक्ष सगळा अभिनिवेश दूर ठेवून आता काम करण्याची गरज आहे. आपण खरं म्हणजे महाराष्ट्र हा मगाशी सांगितलं त्याचं रिपिटेशन करत नाही, हा सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारं राज्य आहे. या राज्यामध्ये कधी जाती जातींमध्ये भेद नव्हते, एकमेकाचा द्वेष नव्हता. आता काय झालेलं आहे, आरक्षणामुळं प्रत्येक जात दुसऱ्या जातीचा द्वेष करते का काय असं वातावरण तयार केलंय. नानांनी मगाशी बरोबर सांगितलं की लोक आता एकमेकाला त्या सोशल मीडियामध्ये एवढ्या शिव्या एकमेकाला द्यायचं चालू आहे. हे काय चांगलं नाहीये. आपण महाराष्ट्र कुठं नेऊन ठेवलेला आहे हे आपण सगळ्यांनी म्हणून एकदा विचार केला पाहिजे. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसांची तरुण मुलांची मनं प्रत्येक जातीमध्ये एवढं अंतर पडायला लागले अध्यक्ष महोदय की दुर्दैवाने आपली सगळी विण उसवलेली आहे. आपल्या सामाजिक सोशल फॅब्रिक जे आपलं आहे ते सगळं उसवलेलं आहे असं आता वाटायला लागलंय. आणि म्हणून माझी अध्यक्ष महोदय भूमिका आहे की खरं म्हणजे आता ओबीसी आणि मराठा, आता राज्याच्या मंत्रिमंडळातले मंत्री जिथं उभं राहून सांगतात की ओबीसींच्यावर अन्याय, ओबीसींना निधी दिला जात नाही, ओबीसींच्या अमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, तमक्या संस्थेला पैसे मिळाले नाहीत, याला मिळाले नाहीत. आज दुर्दैवाने महाराष्ट्र सरकारमधल्या मंत्र्यांचं भाषण आहे, आमचं नाही आहे. तुम्ही सगळे ओबीसींवर अन्याय करताय असं त्या भाषणाचा अर्थ होतोय. सध्याचं सरकार ओबीसींच्यावर अन्याय करतंय, ओबीसींना निधी देत नाही,
ओबीसींना बाजूला ढकलतंय, ओबीसींच्या वर सतत अन्याय चालू आहे या सरकारचा, असं मंत्री महोदयांच्या भाषणातून महाराष्ट्राला कळलं. आणि म्हणून भले त्यांचं काही कारण असेल, काही आग्रह असेल, पण ज्या ठिकाणी बीडला दंगल झाली, अध्यक्ष महोदय, असा प्रसंग कधी आयुष्यात कुणावर येऊ नये. आमचे संदीप क्षीरसागर पुण्याहून निघाले, त्यांची बायका मुलं घरात होती, मला फोन करत होते. बंगल्याकडे दुसऱ्या बंगल्याहून आमच्या प्रकाश सोळंकींच्या घराकडे, जयसिंगराव सोळंकींच्या घराकडे गेली. काय चाललंय महाराष्ट्रात? पोलीस हात धरून बसलेले आहेत. पोलीस नव्हते बीड शहरात, डीएसपींचं कार्यालय समोर आहे, संदीप क्षीरसागरांच्या घराच्या समोर पोलिसांची ऑफिस आहे. अध्यक्ष महोदय, आश्चर्य वाटावं, दुर्दैव महाराष्ट्रात पोलीस खात्याने आता माग हात घालून, हाताची घडी घालून बघायचं धोरण धरलं असेल तर तुम्हाला काय, कुणाला काय, कुणाचंही राज्य हो, राज्य करणं अवघड जाणार आहे. आणि जर पोलीस ऍक्शन घेत नसतील, पोलीस कोणती कारवाई करत नसतील तर कुणाचंही राज्य हो, माझ्या त्याबद्दल शंका म्हणणं नाही, पण कुणाचंही राज्य आलं तर पोलीस जर हातात खिशात हात घालून उभे राहिले, हाताला घडी घालून उभे राहिले आणि डोळ्याच्या समोर 100 फुटावर 500 फुटावर माणसं घरं जाळण्याचा कार्यक्रम करत असतील तर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र आता या सभागृहाच्या ताब्यात राहणार नाही. सभागृहाच्या म्हणजे ज्यांना जो अधिकार मिळेल त्याच्या आपला अधिकार आहे, पण खाली कोणी ऐकत नाही अशी अवस्था होईल. त्यामुळे पहिली चौकशी झाली पाहिजे की डीएसपीने त्या शहरामध्ये ही घरं जळत असताना का ऍक्शन घेतली नाही. त्याला बदला हे फार किरकोळ गोष्ट आहे. त्याच्यावर त्या डीएसपीने शहरात असताना ऍक्शन का घेतली नाही, हा अध्यक्ष महोदय पहिला चौकशीचा भाग आहे. दुसरा चौकशीचा भाग आहे त्या जरंगे पाटलांच्या बसलेल्या बैठकीतल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कोणी दिला. का उच्चस्तरीय चौकशी कर, सगळा महाराष्ट्र पेटलाय ना. जरांगे पाटलांच्या उपोषणावर लाठीचार्ज करायचा आदेश कोणी दिला याची अध्यक्ष महोदय चौकशी ताबडतोब झाली पाहिजे. या उत्तराच्या भाषणात त्यांनी घोषणा केली पाहिजे की न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली आम्ही त्याची चौकशी करू. आम्हाला महाराष्ट्राला, पोलिसांना शिक्षा देऊ नका, पण महाराष्ट्राला हे कळलं पाहिजे कोण तो बहादर आहे, माईचा लाल आहे की ज्यांनी बसलेल्या महिलांना, लहान मुलांना, भजन म्हणणाऱ्या महिलांना आणि बसलेल्या शांततेत चाललेल्या उपोषणावर लाठीचार्ज करण्याचा आदेश कुणी दिला, एवढं एक नाव महाराष्ट्राला कळलं पाहिजे. बाकी सगळं सोडून द्या तुम्ही, पण कुणी आदेश दिला? डीएसपीने दिला का, कलेक्टरने दिला का, प्रांताने दिला का, का मंत्रालयातून कुणी दिला? ह्याची चौकशी झाली पाहिजे. का झाली पाहिजे तर काय सोकावला नाही पाहिजे. महाराष्ट्राला कळलं पाहिजे की ह्यांनी आदेश दिला, ह्या परिस्थितीत दिला. सांगा तुम्ही की अमका झालं म्हणून आम्हाला आदेश द्यावा लागला, आम्ही समजून घेऊ, पण कुणी आदेश दिला हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात ओबीसी विरोधी मराठा हे वातावरण निर्माण होणार नाही याची काळजी घ्या. ही काळजी घेत असताना महाराष्ट्रातल्या मंत्रिमंडळात मुख्यमंत्री, राज्याचे एक मंत्री सगळीकडे जात आहेत, त्यांची भूमिका ते मांडतात, मी त्यांना काही म्हणणार नाही. पण अध्यक्ष महोदय, ते स्वतः सरकारमध्ये असताना इथं बसलेत आणि म्हणतात ओबीसींच्यावर अन्याय चालू आहे. आमचं मत नाही आहे ओबीसींच्यावर अन्याय झाला पाहिजे. ओबीसी देखील महाराष्ट्रातले आहेत, महाराष्ट्रातले नागरिक आहेत, ओबीसींच्या देखील भावना जपल्या पाहिजेत. ओबीसींच्या वरही कोणता अन्याय झाला नाही पाहिजे. त्यांना जे निधी पाहिजे ते देण्याची व्यवस्था. आमचं तर मागणी आहे की जे आमचे मंत्री महोदयांनी भाषण केलं, भुजबळ साहेबांनी, त्यांना काय पाहिजे ते त्यांनी मंत्रिमंडळात मांडावं. त्यांचं जे म्हणणं आहे ते मुख्यमंत्र्यांना मान्य असेल तर सरकारचा ठराव करावा. हे अधिवेशन संपायच्या आधी आम्हाला सांगावं, काही अडचण नाही. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात जाऊन आता इथनं पुढे भाषण कुणीच करू नये अशी माझी विनंती आहे. शेवटी आंदोलन करणारा सत्तेत नाही, त्याचं ते काय करत असेल ते ऐकायचं आपण. शेवटी सहनशक्ती हाच मार्ग असतो सत्तेत बसणाऱ्या माणसाला की ज्याने त्याच्या बद्दलची मतं मिनिमम डॅमेज होऊ शकतात. माझी विनंती आहे की अध्यक्ष महोदय, सध्या माझी माननीय मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना हे सांगण्याचं काम करावं. अध्यक्ष महोदय, आणखीन एक मागणी, जात निहाय जनगणना ही का नाही करत? एकदा कळू दे महाराष्ट्राला कुणाचे किती आहेत, कुठल्या समाजाचे किती आहेत. एकदा कळलं की बराचसा विषय संपेल.
त्यामुळे आमची मागणी आहे की जातनिहाय जनगणना करा. जातनिहाय जनगणना करत असताना महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला न्याय मिळेल. आज सत्तेत बसणाऱ्या लोकांचा कदाचित जातनिहाय जनगणना करण्यासाठी विरोध असेल, पण अध्यक्ष महोदय आमची मागणी आहे, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता अध्यक्ष या नात्यानं राष्ट्रवादी पक्षाकडून मी बाहेरही मागणी केली आहे, इथंही करतो की जातनिहाय जनगणना करा. महाराष्ट्रातल्या सगळ्या लहान लहान जातींना त्यांची लोकसंख्या किती आहे एकदा कळू द्या. आणि हे सर्वेक्षण जर झालं तर महाराष्ट्रातले गुलाबराव पाटील साहेब बरेच प्रश्न सुटतील. आणि म्हणून जातनिहाय जनगणना तुम्हाला महाराष्ट्रातल्या सर्व जातीमधले हे भेद दूर करायचे असतील तर त्याला एक उत्तम उपाय आहे आणि तो म्हणजे जातनिहाय जनगणना आहे. मी खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदयांना याच्यावर पत्र लिहिलेलं आहे, पण त्यांचं काही आम्हाला उत्तर अजून आलेलं नाही जातनिहाय जनगणना करण्याचं. अध्यक्ष महोदय, शेवटचे दोनच मुद्दे आहेत जे थोडक्यात मी मांडणार आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आहे. नरेंद्र मोदी साहेब आले, सोलापुरात भाषण केलं. मोदी साहेबांनी त्यावेळी धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन पूर्ण दिलं. त्याचं दशक आता पूर्ण होत आलं. दशक पूर्ण होतं या लोकसभेच्या वेळी. 10 वर्ष मोदी साहेबांनी जे या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आश्वासन दिलं ते आजही पूर्ण झालेलं नाही. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे पहिल्या कॅबिनेटला देवेंद्र फडणवीस साहेबांनी बारामतीला जाऊन सांगितलेलं पहिल्या कॅबिनेटला देतो, ती पहिली कॅबिनेटही अजून झाली नाही. अध्यक्ष महोदय, त्यामुळं आपण महाराष्ट्रात थोडंसं बारकाईनं बघितलं तर एकदा महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला सांगा, आदिवासी समाजाच्या बद्दल त्यांच्या भूमिका, आदिवासी आमदार महोदय इथं आहेत त्यांचीही वेगळी भूमिका आहे. तर आपण धनगर समाजाला जे आश्वासन दिलंय ते कसं पूर्ण करणार हे एकदा महाराष्ट्राला सांगा. काही प्लॅन आहे, कायद्यात कसं बसतं ते आहे. आदिवासी बांधवांच्या बाबतीतले जे काय आहेत त्यांना धक्का न लावता आपण कसा मार्ग काढणार. शेवटी मार्ग त्यांची इतके वर्षाची मागणी आहे, त्यामुळे त्या बाबतीत देखील सरकारने आपली भूमिका व्यक्त केली पाहिजे. 2015च्या पावसाळी अधिवेशनात तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी धनगर व धनगड एक आहेत किंवा कसे याबाबत आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे आणि टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स मुंबई या स्वायत्त संस्थेकडून संशोधन अहवाल प्राप्त संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे आणि टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्स मुंबई या स्वायत्त संस्थेकडून संशोधन अहवाल प्राप्त करून घेण्यात येणार असं आश्वासन दिलं. 31 ऑगस्ट 2018ला हा अहवाल आला. कुठे आहे तो अहवाल? शेवट संपत आला. कुठे आहे तो अहवाल अध्यक्ष महोदय? त्या तत्कालीन मंत्र्यांच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे तो अहवाल सादर केला या इन्स्टिट्यूटने. मग तो अहवाल जाहीर का होत नाही? महाराष्ट्राला कळू दे ना त्या अहवालात काय. शेवटी सरकारने पैसे खर्च करून केले, ती कोणाची पर्सनल प्रॉपर्टी नाही, ती सरकारची प्रॉपर्टी आहे, महाराष्ट्रातल्या जनतेची प्रॉपर्टी आहे. तो अहवाल देखील महाराष्ट्राच्या समोर आणला पाहिजे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आपण जातीत किती फरक करायला लागलोय. आता मी असं ऐकलं की शेड्यूल कास्ट मध्ये ABCDEF करायचं चाललंय. अध्यक्ष महोदय, हे सगळं करायला लागलो तर भांडणं, वादावादी, संघर्ष हे करतील. म्हणून मी म्हणतोय जातनिहाय जनगणना करा. जातनिहाय जनगणना करा, सगळ्यावर उत्तर निघेल. ते करायच्या ऐवजी आपण शेड्यूल कास्ट मध्ये वर्गीकरण करायला लागलो तर आणखी नवे प्रश्न तयार होतील. आणि त्यामुळं सगळ्यांना, अगदी मातंग समाजाची लोकसंख्या किती आहे, बौद्ध समाजाची लोकसंख्या किती आहे, चर्मकार समाजाची लोकसंख्या किती आहे कळू दे ना एकदा. सगळे आपल्याला मोजायला, म्हणून सगळ्यावर उत्तर आहे. म्हणजे विलासराव देशमुख साहेबांचं एक भाषण प्रसिद्ध आहे, मी ते काय उल्लेख करत नाही, पण त्यांनी सांगितलं हे जातीत आता तणाव निर्माण होतील. त्यामुळे त्यांनी एक वेगळा मार्ग दाखवलेला, सांगितलेला, ते भाषणात आहे, मी ते इथं सांगणार नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, जातनिहाय जनगणना करूया. जातनिहाय जनगणना करणं हे छोट्या छोट्या महाराष्ट्रातल्या समाजाला, मी महाराष्ट्राचा नागरिक आहे आणि महाराष्ट्राच्या सरकारने मला दिलासा दिलाय हे सांगण्यासाठी आपल्याला त्याची उपयोगिता आहे. आणि म्हणून मी सरते शेवटी राज्यात जातनिहाय जनगणना करावी, मराठा समाजाला घटनेच्या चौकटीत टिकणारं आरक्षण द्यावं. माझी एक शेवटची विनंती करून मी भाषण संपवतो. माझी विनंती अध्यक्ष म्हणतो, मराठा समाजाला आता लोकसभा जवळ आली, त्यानंतर विधानसभा आहे, आपण काहीतरी कायदा करू. कायदा करून झाल्यावर सगळ्या मराठा समाजाला वाटेल की आता सगळं टिकणारं आरक्षण, आता टिकणारं आरक्षण हे
2-3 वेळा आपण हायकोर्टातून मागो आलोय. कुणाचं सरकार मला माहित नाही, म्हणजे त्याचा दोष कुणाचाच नाहीये. पण यावेळी देणारं आरक्षण पूर्ण विचारांती गडबड न करता योग्य पद्धतीनं देऊ की जे सगळ्या कोर्टात टिकेल. सगळीकडे आता आपल्याला अधिकार आला 105वी घटना दुरुस्ती आपल्याला सभागृहाला अधिकार आहे. आपल्याला मागासलेल्या समाजाला मागासले पण ठरवणं आणि त्या बाबतीत तो आपला अधिकार आहे. आणि म्हणून आता जे करू ते शांतपणे शांत चित्ताने करा. ज्यांना मला माहित नाही जरांगे पाटलांना आपण आश्वासनं काय दिलेली आहेत, त्यामुळं तारखा ते देत आहेत, आपण त्यांच्या पुढच्या 8 दिवसाच्या तारखा देतोय. तारखेत मी त्यावेळी देखील सुचवलेलं होतं. सर्वपक्षीय समितीची मीटिंग सह्याद्रीला पहिली झाली त्यावेळी सांगितलेलं तारखेत अडकू नका. तारखेत अडकलं तर आपल्याला त्या वेळेत करता येत नाही. हा प्रश्न सुटण्यासारखा आहे पण अवघड किचकट आहे. न्यायालयाच्या चौकटीत जायचंय म्हणून मी त्यावेळी सुचवलेलं. पण मुख्यमंत्री महोदय गेले आणि त्यांनी तारीख जाहीर केली किंवा त्यांच्याशी चर्चा केली, कारण त्यांचा आग्रह असेल म्हणून केली असेल. मी काय त्या मुख्यमंत्र्यांना दोष देत नाही. आता अध्यक्ष महोदय योग्य मार्ग काढा. मराठा समाजाला त्यांच्या न्याय हक्काचं आरक्षण देऊ. जरांगे पाटलांच्या सभेला इतकी गर्दी का होते, तर मराठा समाजामध्ये दारिद्र्य आहे, मराठा समाजात बेकारी प्रचंड मोठी आहे आणि म्हणून त्यांच्या सभांना जास्त गर्दी होते. आणि म्हणून आपण महाराष्ट्रातली ही बेकारीची समस्या जी आहे, सगळे 10.8% बेकारी झाली. म्हणून अध्यक्ष महोदय बेकारी कमी करण्यासाठी देखील दुसऱ्या बाजूनं आपल्याला हे आरक्षण किती, सरकारच्या 20 लाख नोकऱ्यांमध्ये आरक्षण आहे. त्यामुळे त्याच्या बाहेर जो समाज आहे त्याच्या बाहेरची जी कामाची अपॉर्च्युनिटी आहे त्या अपॉर्च्युनिटीज वाढवूया आणि सगळ्याच समाजाला वेगवेगळ्या ठिकाणी संधी देऊया आणि जाती जातीमध्ये भांडणं लागणार नाहीत. असंच आचरण, अशीच भूमिका सर्व पक्षांनी आणि खास करून मंत्रिमंडळाची शपथ घेतलेल्या सगळ्या मंत्र्यांनी, कोयनेपासून ते येवल्यापर्यंत सगळ्याच लोकांनी मर्यादा सांभाळून मतभेद होणार नाही त्याची भूमिका आपण बाळगतात. आपला फारच सौजन्याने आपलं सध्या चालू आहे, त्यामुळे मी तुम्हाला दोष देत नाही. पण एकच नाव घेतलं तर दुसरं नाव बिघडतं. त्यामुळं सगळ्यांनी सगळ्या एका विचाराने काम करावं आणि आपला हे सभागृहाचा निर्णय असेल. आम्ही दिलं तुम्ही दिलं हे जरा ह्याच्यातनं बाहेर पडू. जातीच्या पलीकडे जाऊन लोकांच्याकडे जाऊन मतं मागू. जातींचे मतं मिळवण्याचं जे म्हणजे लोकांच्या भावनांची खेळून मतं मागण्याचं आणि मतं मिळवण्याचं काम कुठल्या या बाजूने करू नये त्या बाजूने करू नये. एकदा मराठ्यांचं आरक्षण देणं आणि इतर समाज, धनगर आणि इतर समाज, लिंगायत समाज, मुस्लिम समाजाचं हे सगळ्या आरक्षणाचे प्रश्न शांतपणाने सोडवावेत अशी मागणी करतो आणि या प्रस्तावाला पाठिंबा देऊन माझे 2 शब्द पूर्ण करतो. चला, सन्माननीय सदस्य अनिल बाबर. एक विनंती आहे सभागृहाला, सभागृहाला एक विनंती आहे. खूप नाव आहेत आणि सर्वांनाच बोलायचं आहे आणि सर्वांनी बोललंही पाहिजे. फक्त थोडस वेळेची आपल्याला सर्वांना मिळून लक्ष ठेवावं लागेल, ही माझी विनंती आहे. 3-4 मिनिटात बोलतो अध्यक्ष महोदय, 3-4 मिनिटात बोलतो फक्त. हा बोला. आपण भूमिका मांडलेली आहे की सगळ्यांना बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, कालपासून प्रत्येक भाषण 25 मिनिटं, 40 मिनिटं, 50 मिनिटं होते आणि सभागृहामध्ये निवडून आलेल्या प्रत्येक सदस्याला अधिकार आहे आणि जेव्हा आमच्याकडे मागे येते तेव्हा ते 2 मिनिटांहून 1 मिनिटावर येते. अध्यक्ष महोदय, असं होता कामा नये. सभागृहामध्ये अजून 1 दिवस 2 दिवस चर्चा चालली हरकत नाही अध्यक्ष महोदय, पण हे चालणार नाही की यांना 5 मिनिटं यांना 2 मिनिटं आणि कुणाला तरी 40 मिनिटं 1 तास ठरवावं लागेल. ठरवा तुम्ही अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय ठरवा तुम्ही. ठरवा अध्यक्ष महोदय. आपण सर्वांनी मिळून ठरवा अशी विनंती आहे, दुसरं काही नाही. चला चला मंत्री महोदय. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय अध्यक्ष महोदय, काल देखील याच्यावरती सरकारची भूमिका मी स्पष्ट केली की सन्माननीय सदस्यांना ज्यांना बोलायचंय त्यांना बोलायला कुणालाही अडकत सर्वांनी नाही. परंतु आपण डायसवरनं काम करत असताना थोडस वेळेचं सगळ्यांनाच, ज्युनियर सदस्यांचं म्हणणं असं आहे उशिरा नंबर आला की 2-3 मिनिटाला बेल मारता आणि सुरुवातीला जे सन्माननीय ज्येष्ठ सदस्य बोलतात त्यांना खूप बेल बोलायला मिळतं. तर याही सदस्यांना बोलायला मिळू द्या. सरकारची चर्चा किती वेळ चालली तरी तिथं सर्वांना बोलायला मिळेल, त्यांना बोलू द्या. सर्वांना बोलायला मिळेल. चला, तुमचं काय म्हणणं होतं? देऊ नका पण आमचं ऐकून घ्या, थोडं ऐका. थोडं अध्यक्ष महोदय,
अध्यक्ष महोदय, मी कालही हा प्रश्न उपस्थित केला. मोठ्या माणसाला मोठा वेळ आणि छोट्या माणसाला एवढा वेळ. आम्हाला सुद्धा 5-5 सर्वांना वेळ मिळेल, सर्वांना 25 वर्ष निवडून देतात लोक आम्हाला. आम्ही सर्वांना 5-5 वेळा निवडून आलो. मात्र आमची वेळ आली की 2 मिनिटात आवरा. नाही नाही नाही. मोठ्या माणसाला हळूच बेल वाजवली जाते आणि छोट्या माणसाला आमदाराला मोठ्यानं बेल वाजवली जाते. चला चला. महिलाला बोलूच दिलं जात नाही. महिलांचा आवाज बंद केला जातो. कालही मंत्री महोदयांनी सांगितलं चला, सांगितलं की चला, काय म्हणणं होतं तुमचं, काय म्हणणं सांगा सांगा. मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये फार मोठे मोर्चे निघतात. अनेक आता 100-1 मोर्चे. एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे, थांबा जरा 2 मिनिट, महत्वाचं आहे. महाराष्ट्र राज्यातील 27,000 ग्रामपंचायत संगणक चालक कालपासून तिकडे आंदोलन करत आहेत. रात्रभर ती जागत होती. लहान लहान मुलं त्यांच्या सोबत आहेत. लहान लहान मुलं आहेत अध्यक्ष महोदय, कालपासून आहेत. सरकारचा कोणताही प्रतिनिधी तिकडे गेलेला नाही. किमान कोणी मंत्री जावं किंवा बोलून घ्या, चर्चा करा. काय मागणी अध्यक्ष महोदय? चला. ज्या नाही महत्वाचं आहोत ते बोलतोय जीवाचं रान करून त्या कोल्हापूर पासून सोलापूर पासून आलेत. ते सगळे लहान लहान पोरं घेऊन बसलेत. काल पूर्ण हिवाळा असताना थंडीमध्ये लहान पोराला पांघरून ओढून बसले त्या रस्त्यावर. सरकार म्हणून काही आपली जाणीव नाही, आपली जमा म्हणून मला लक्ष वेधायचं आहे. तमा असं नाही होत. हे चालेल चर्चा ना, आपण उद्या चालू, परवा चालू, 2-2, 4-4 मोर्चे निघतात. रोज 10-15 मोर्चे निघतात. मला वैश्विक प्रश्न आहे, इथे मंत्री महोदय आहेत, जरा सरकारच्या लक्षात आणून द्या. या संगणक चालकांची ज्या कंपन्यांनी हे कंत्राट घेतलं आहे त्यांना मगानी नानाभाऊनी सांगितलं 6,900 रुपये देत आहेत. 6,900. ग्रामपंचायत कडून ए वर्ग ब वर्गाच्या ग्रामपंचायत कडून 18,000-12,000 आणि त्यामध्ये या सगळ्यांची नोंद घ्या. कोणाला तरी जाऊन जरा सोडून द्या. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, एक पोलीस पाटलांचा प्रचंड मोठा मोर्चा निघालाय. इकडे येऊन मला वाटतं की ते भेटायला वेळ मागतायत उपमुख्यमंत्री यांचे. हे प्रश्न इथे मांडले पाहिजे ना, मोर्चा येतो त्यावेळेस 2 मिनिटासाठी ते विषय. हा पोलीस पाटलांच्या मानधनात वाढ करण्याबाबत 2016 पासून तर हा संघर्ष त्यांनी सुरू केला अध्यक्ष महोदय. 19 मध्ये सुद्धा आपल्याला माहित आहे अध्यक्ष महोदय की 3,500ची वाढ करण्यात आली होती. आपलं त्यावेळेस आम्ही महाविकास आघाडीचं सरकार होतं. पोलीस पाटलांनी त्यांच्या न्याय मागण्यासाठी 7/7/23 रोजी विभागीय आयुक्तांच्या कार्यालयासमोर प्रत्येक ठिकाणी मोठं आंदोलन केलं अध्यक्ष महोदय. यांची मागणी काय अध्यक्ष महोदय? मागण्या सोप्या आहेत. हा पोलीस पाटील म्हणजे नाव पोलीस मागे पाटील, चहा पाण्यामध्ये त्याचं मानधन संपतं इथे 6,500. त्यांना 18,000 मानधन मिळावं. 62 पर्यंत निवृत्तीचं त्यांचं वय मर्यादा वाढवून द्यावी आणि त्याबरोबरच त्या मोर्चाकऱ्यांची मागणी अध्यक्ष महोदय 60 वरून 70 मध्ये करा आणि ग्राम पोलीस अधिनियमचे 1967 कायद्याची त्वरित अंमलबजावणी करा. ही त्यांची मागणी आहे. सरकारने या मागण्या संदर्भात त्यांना बोलवून घ्या, या मोर्चांची नोंद घ्यावी. चला, सन्माननीय बाबरसाहेब सुरू करा. कोणत्या पक्षाने किती वेळ बोललो हे जरा डिक्लेअर करून सांगा आम्हाला. आम्ही नवीन आमदार आहे, आम्हाला 2-2 मिनिटं मिळत नाही. हे बघा, पहिला आमदार आहे, मी राजीनामा देणारा. अध्यक्ष महोदय, मला बोलू देत नाही असं नाही चालणार अध्यक्ष महोदय. हे बघा, आपल्या माहितीकरता सांगतोय. ठीक आहे. मराठवाड्याचा आमदार आहे अध्यक्ष महोदय. कोणत्या पक्षाला किती वेळ दिला, कोण किती चला आपण बसा. बोलतो ना, माझा ऐका ना, बोलतोय. चला बसा ऐकून बोलतोय मी, सांगतो, माझा ऐकून घ्या ना. 1 मिनिट बाबरसाहेब. हे बघा सदस्यांना म्हणजे सांगतोय की जेव्हापासून आता या अधिवेशनी सुरू झालंय, शेतकऱ्यांची अल्पकालीन सूचना असो की पुरवण्या मागण्या असो, 2 मिनिटाचा 4 मिनिटाचा वेळ कोणालाच मिळाला नाही. रेकॉर्ड तपासून बघा. मी या ठिकाणी बसलेलो. ऐका. आणि ही भूमिका आहे अध्यक्षांची पण की सर्व सदस्यांना बोलायला दिलंच पाहिजे. आपण रात्री पुरवण्या मागण्यावर रात्री 12:30 पर्यंत चर्चा केल्या. जितके सभागृहातले लोक होते सर्वांनी बोलणं केलेलं आहे. मग ती कृषीवरची चर्चा असेल, शेतकऱ्यांची असेल, पुरवणी मागण्यांची असेल, आणि आता हा जो विषय सुरू आहे मराठा आरक्षण, याच्यावर सुद्धा प्रत्येकाला बोलायचं आहे. फक्त जे सभागृहाचा सूर आहे की सर्वांना सारखा वेळ मिळाला पाहिजे. ठीक आहे,
आपण सर्वांनी नोंद घेऊन याची सर्वांनी वेळेचं सर्वांनी भान ठेवायला हवं. चला ठीक आहे बघ, हा ठीक आहे सांगू काढू. चला बाबासाहेब, आपला वेळ वाया जातोय. बाबासाहेब सुरू करा. अध्यक्ष महोदय, मी 5 मिनिटाच्या आत सर्वांना बोलायला मिळेल आणि सर्वांना बोलायला मिळेल. अध्यक्ष महोदय, नियम 293 प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. काय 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 कशाला बोलायचंय? आरक्षण हे सर्व घटकांना पुरेसे प्रतिनिधित्व देण्यासाठी आहे. हो घेतोय. मात्र आज मराठा समाजाची अवस्था बघता मराठा समाजाला ओपन मधून ही जागा मिळत नाहीत आणि आरक्षणही मिळत नाही. त्यामुळे आरक्षणाच्या विषयावर शेकडो मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या आहेत. हजारो तरुणांनी की गांभीर्य सर्व समाजाचे लोकप्रतिनिधी ठेवायला, प्रत्येक समूहाला ज्या पद्धतीने लोकसंख्येच्या प्रमाणात प्रतिनिधी मिळते त्याच प्रमाणात मराठा समाजाला मिळावे ही मराठा समाजाची भावना असेल तर त्यांना विरोध न करता दोन्ही समाज एकत्र बसवून यावर मार्ग काढायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, 2-3 दिवस ज्या चर्चा मी ऐकल्या त्यामधल्या सगळ्यात महत्वाच्या 2-3 गोष्टी महत्वाच्या आहेत. आरक्षण, सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण जे रद्द झालं तो एक भाग आहे आणि दुसरा भाग असा आहे की आरक्षण पुन्हा द्यायचं झालं तरी सुद्धा ओबीसीच्या दृष्टीनं तो सामाजिक सलोखा ठेवून पुन्हा आरक्षणाचा विचार करायला लागणार आहे. तर त्या दोन्ही गोष्टीचा विचार करत असताना संयमानं या बाबतीत निर्णय करायला लागणार अशी अवस्था आहे. मगाशी कायदेशीर बाबीच्या बाबतीमध्ये जयंतरावनी काही गोष्टी सांगितल्या. माझी त्यामधली शासनाला विनंती आहे की न्यायालयाच्या मध्ये ज्या सुप्रीम कोर्टामध्ये काही निर्णय झाले जे बोलतायत चर्चा चालली त्यांची आणि कायम शिस्त शिकवणारे आमचे आता म्हणजे विधान कार्यमंत्री झाले की नाही मला माहित नाही, पण तेच जास्त गडबड करून राहिले. बोला बाबासाहेब बोला. त्यांना बोलू द्या ना, तुम्ही सगळेजण. चला बोला. त्या कायद्याच्या चौकटीमध्ये ते आरक्षण बसलं पाहिजे ही भूमिका आहे. त्याचबरोबर कुठल्याही समाजावर, ओबीसी समाजावर अन्याय न होता आपल्याला हे आरक्षण द्यायचं असं शासनाची भूमिका आहे. आपल्या सर्वांची पण ती भूमिका आहे. माझी त्यामागची भावना ही आहे की 2 गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. कायदेशीर बाबीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये मागच्या वेळेला जेव्हा फेटाळलं त्यावेळेला ज्या अडचणी आपल्याला आल्या, जे कारणं आली, त्या कारणाचा अभ्यास करून त्याची पूर्तता करायच्या दृष्टीनं एकीकडे काम केलं पाहिजे. आणि दुसरीकडं ओबीसी समाजाचं किंवा अन्य कुठल्याही समाजानं किंवा धनगर समाजानं कुठल्याही परिस्थितीत यामध्ये विरोध न होता आपल्याला या आरक्षणाच्या दृष्टीने काय काम करायला पाहिजे ते सामाजिक सलोखा ठेवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केला पाहिजे. आता शासन त्या दृष्टीनं प्रयत्न करतंय, पण अजून सुद्धा तसं वातावरण लोकांच्या मध्ये जरा गैरसमज ओबीसी समाजामध्ये आहे. तो अजिबात असता कामा नये, त्या दृष्टीनं काम करायचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. आणि आकडेवारी काढताना आता मराठा आरक्षणाला महाराष्ट्रात मराठा समाजाला 35% समाज आहे, त्यामधल्या 74% समाज हा शेतीवर अवलंबून आहे. 93% मराठा समाज उत्पन्न 1 लाखापेक्षा कमी आहे. सरकारी नोकऱ्यामध्ये फक्त 60% मराठा समाजाचे लोक आहेत. मराठा समाजातील तरुणांच्या राज्य शासनाच्या महावितरण, PSI, PWD, जलसंपदा, वितरण विभागातील निवडी होऊन रखडल्या आहेत, त्या तात्काळ नियुक्त्या कराव्यात व त्याबद्दल बैठक घेण्यात यावी. हे जसं मराठा समाजाच्या बाबतीमध्ये आहे तसं धनगर समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा 2 वेळा त्यांच्या बैठका झाल्या आणि त्यांना काही निधी देण्याच्या म्हणजे त्यांची जी मागणी आहे ती एसटीचं आरक्षण मिळावं, ती एसटीचं आरक्षण देण्याच्या ऐवजी त्यांच्या ज्या तरतुदी आहेत त्या त्यांना द्यायच्या दृष्टीने प्रयत्न करायचा प्रयत्न केला, पण प्रत्यक्ष GR झाला पण निधी नाही अशी अवस्था आहे. हा समाज मेंढपाळावर काम करणारा समाज आहे
आणि त्या दृष्टीने सुद्धा त्या समाजाला सुद्धा आरक्षणाच्या दृष्टीनं मदत झाली पाहिजे. आता खरं बघायला गेलं तर मराठा समाजाच्या बाबतीमध्ये त्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामध्ये 25% म्हणजे आपण बाजू मांडायला कमी झालोय, 25% लोकांचं आपण उत्पन्नाचं माहितीच देऊ शकलो नाही अशी अवस्था आहे. मला वाटतं चांगल्या पद्धतीनं जर आपण आरक्षण द्यायच्या दृष्टीने जर प्रयत्न केला तर दोन्ही गोष्टी एक कायद्याच्या दृष्टीनं सगळ्या गोष्टी व्यवस्थित तयार करणं आणि सामाजिक सलोखा राज्यामधला न बिघडता कुठल्याही परिस्थितीत ओबीसी समाजाला किंवा धनगर समाजाला असं वाटता कामा नये की आमचं काढून त्यांना दिलं. दुसरी गोष्ट ग्रामीण भागामध्ये आज पिढ्यानपिढ्या हे सगळे समाज एकत्र राहत आहेत, त्यामध्ये कुठली दुफळी होता कामा नये या दृष्टीनं प्रयत्न करायला पाहिजे असं माझ्यासारख्याचं मत आहे. माझी शासनाला विनंती आहे की त्यामध्ये फार काळ जर आपण हे आरक्षणाच्या दृष्टीने निर्णय करायला वेळ गेला तर अजून सुद्धा त्या समाजामध्ये वातावरण बिघडण्याची शक्यता आहे राज्यामध्ये. तर कुठल्याही परिस्थितीत तातडीने या बाबतीत काही निर्णय करायचा असेल तर करावा. दुसरी गोष्ट मगाशी जयंतरावांनी म्हटले की अजून सुद्धा कायदा करावा लागत असला तरी ते सगळं गोष्ट कायदा जरी केला तरी कोणतरी पुन्हा हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात जाणारच आहे. त्यामुळे हायकोर्ट सुप्रीम कोर्टात मध्ये ते टिकलं पाहिजे या दृष्टीनं तशी जबाबदारी आपल्याला शासनाने केली पाहिजे, ती करायचा प्रयत्न करावा असं मी आग्रहपूर्वक विनंती करतो. आणि ओबीसी समाजाला आरक्षण मध्ये कुठल्याही त्यांच्या ताटातलं एखादी गोष्ट काढून घेऊन मराठा समाजाला द्यायचं नाही, पण मराठा समाजाचा सुद्धा परिस्थितीचा विचार करून त्यांच्यावर अन्याय होता कामा नये या दृष्टीनं जे करायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी आरक्षणामधनं व्हाव्यात अशी माझी विनंती आहे. मी या निमित्तानं एवढंच सांगतो की मराठा समाजाच्या बरोबर बाकीच्या ओबीसी समाजाच्या धनगर समाजाच्या आरक्षणाचा निर्णय येत्या काही महिन्यामध्ये व्हावा अशा दृष्टीने शासनानं प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद. रत्नाकरजी गुट्टे. अध्यक्ष महोदय, बोला. देशभरात किती वेळ चर्चा चालेल याची आम्हाला माहिती पाहिजे, किती वेळ चर्चा चालेल, आणि आमचा विरोधी पक्षाचा 293चा एक ठराव आहे तो केव्हा चालू होईल ही थोडी माहिती आम्हाला दिली मग आम्हाला तशी तयारी करा. नाही, म्हणूनच मी आता जे बोललो की आपल्याला सर्वांनी बोललंच पाहिजे मराठा आरक्षणावरती, पण थोडंसं वेळेचं पण सर्वांनी नियोजन केलं पाहिजे, गरजेचं आहे. आणि म्हणून हा विषय होता माझा. आता अजून बरीच नावं आलेली आहे बोलणाऱ्यांची. तेव्हा नाही तर उद्या ठेवा, आम्हाला काही त्याचा विरोध नाही आहे, सगळ्यांना बोलायला संधी मिळाली पाहिजे. पण आमचा विरोधी पक्षांचा आज 293चा ठराव जो आहे तो केव्हा चालू करणार, ठीक आहे, मी या चर्चेचा आम्हाला काही वेळ नाही, चर्चा चालू द्या. मी थोड्या वेळात सांगतो तुम्हाला, मी विचारून सांगतो. चला बोला गुट्टेजी. अध्यक्ष महोदय, 1980 पासून मराठा समाज आरक्षणाची सातत्यानं मागणी करत आहे. आज जवळजवळ 43 वर्ष झालं म्हणजे मागणी मराठा समाज आरक्षणासाठी करत. मराठा आरक्षणासाठी सर्वप्रथम स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील यांनी दिनांक 23 मार्च 1982 रोजी आत्मबलिदान दिले. त्यानंतर मराठा आरक्षण आंदोलनाचा इतिहास पाहिला तर अध्यक्ष महोदय अण्णासाहेब पाटील ते मनोज जरांगे पाटील यांच्यापर्यंत दिसून येतो. खरं पाहिलं म्हणजे 2019च्या नंतर त्यावेळेस जर मोर्चे जर बघितले जवळजवळ 53 मोर्चे निघाले आणि लाखांना मोर्चे निघाले, पण त्यामध्ये सर्वच म्हणजे महिला असतील, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, हे सर्व म्हणजे त्या लाखो मोर्चामध्ये होते. पण आता जर आपण जर बघितलं अध्यक्ष महोदय, आता महाराष्ट्रातले सर्व तरुण सर्व एकत्र आलेले आहेत मराठा समाजाचे. आणि आपण जर बघितलं तर आज 100 एकर, 150 एकर, 125 एकर याच्यावर मोर्चे सतत म्हणजे सभा होत आहेत. आणि लाखोच्या 10,000, 15 लाख, 20 लाख, 25 लाख
सर्व गोष्टीचा जर विचार केला अध्यक्ष महोदय, तर खरंच तरुणांना आरक्षणाची गरज आहे आणि तरुणांना आरक्षण दिलं पाहिजे. आणि नोकरी आजकाल मिळणं फार कठीण झालेलं आहे. अहो साध्या म्हणजे आता काल परवा कलेक्टरकडे म्हणजे एक शिपायाची म्हणजे नोकरीसाठी अर्ज दिले होते. त्याच्यामध्ये बी.कॉम वगैरे लोक यांनी ॲडव्होकेट लोकांनी पण त्याच्यामध्ये अर्ज केले होते. ही अशी परिस्थिती एकमेव झालेली आहे. आणि आतापर्यंत जवळजवळ 50पेक्षा अधिक आत्महत्या पण झालेल्या आहेत तरुण मुलांच्या. त्यावरही मला शासनाला सांगायचं की त्यांना कमीत कमी एक 50 लाख रुपये प्रत्येकी आणि त्यांच्या घरच्या माणसाला एक नोकरी देण्यात यावी. आज जर बघितलं मराठा समाजाला आरक्षण मिळावे याकरिता जे मनोज जरांगे पाटील जे आज सभा घेत आहेत, त्यांच्या मागे कुठलाही इतिहास नाही, कुठला कसल्याही प्रकारचा त्यांना कुठला सपोर्ट किंवा काय जे काय असतं ते कसल्याही प्रकारचं त्यांना नाही. पण आज पूर्ण ते जे आंदोलन आहे, जे सभा होत आहे, ते सर्व तरुणांनी हातात घेतलेले आहेत. आता कोणी काय म्हणजे चर्चा करतंय, पैसा कुठून आला काय कुठून आला त्याच्यात मला जायचं नाही. पण निश्चित मी सांगतो, हे मराठा समाजातले तरुण आपल्या आपल्या स्वतःच्या घरी येऊन पट्टी करत आहेत आणि आपले असे असे कार्यक्रम करत आहेत. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं अध्यक्ष महोदय की हा मराठा आरक्षणाचा प्रश्न निकाली निघाला पाहिजे. आणि त्यातले त्यात हा धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण पाहिजे. तसेच आणि हे आरक्षण देत असताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि हे सर्व सभागृह टोटल अशाच प्रकारचं सर्व सभागृहांचं म्हणणं आहे. मग ते 288 मंत्री असतील किंवा आमदार असतील, सर्वांचं एकच महत्व आहे किंवा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलं पाहिजे. आणि ते आरक्षण दिल्याच्या नंतर ते आरक्षण टिकलं पाहिजे. आणि त्यासाठी जर शासनाला एखाद्या जर वेळ म्हणजे लागत असेल आणखीनही म्हणजे सर्वांनी जर विचार करून जरांगे पाटलांना जर विनंती केली तर ते आणखीनही आपल्याला काय वेळ देऊ शकतील असं एक माझं वैयक्तिक मत आहे. देतील नाही देतील त्यांचा प्रश्न आहे तो, पण ते देतील. कारण शासन हे आरक्षण निश्चितच देण्याच्या मार्गावर आहे. आणि आपले सन्माननीय सीएम साहेबांनी तर शपथ वाहिलेली आहे की आम्ही आरक्षण देणारच म्हणून. आणि त्याच्यामुळे निश्चितच हे आरक्षण मिळणार. आणि यावरही दुसरा विषय मांडायचा म्हणजे समाजामध्ये मराठा समाजामध्ये जास्तीत जास्त 10% 15% लोक श्रीमंत असतील, पण जवळजवळ 80-85% गरीब समाज आहे, शेतकरी समाज आहे. आणि त्याच्यामुळं निश्चितच यांना आरक्षण देण्यात यावं. आणि ते आरक्षण देत असताना ओबीसी समाजाच्या ताटातलं काढून आरक्षण देण्यात येऊ नये. आणि आरक्षण जे देणार आहेत आपण मराठा समाजाला ते आरक्षण कोर्टात टिकलं पाहिजे, या तऱ्हेचं आरक्षण द्यावं. आणि बाकी सरकारला माझी एकच विनंती आहे की हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तात्काळ मार्गी लावावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य राहुल आहेर. अध्यक्ष महाराज, मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक सभासदांनी आपलं मत मांडलंय, अनेकांना आपलं मत मांडायचंय. 2च मुद्दे मी मांडणार आहे, फार काही वेळ आपला घेणार नाहीये. कारण बहुतांश ज्येष्ठ सभासदांनी कशा पद्धतीने या मराठा आरक्षणाचा इतिहास राहिलेला आहे याच्याबद्दल चर्चा केली आहे. अनेकांनी अनेक दाखले दिलेले आहेत. खरं तर आजची समाजाची परिस्थिती, समाजाचा सेन्स हा आपल्या सर्वांना आपण ज्ञात आहेत. आणि एकीकडे अख्ख्या समाजाची जी भावना आहे आणि 288 आमदारांची पण जर तीच भावना आहे तर मग आरक्षणामध्ये काय बाधा येते हे खरा सामान्य माणसाच्या मनामध्ये पडलेला प्रश्न आहे. कारण जो पारावर बसलेला शेवटचा माणूस आहे तो ह्या प्रत्येक सभासदाच्या बोलण्याकडे बारकाईने लक्ष देतोय. कुठेतरी विरोधी पक्षाच्या काही सदस्यांच्या भावनांमधनं असं येतं
की मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि मग कसं आरक्षण मिळणार नाही या पण कुठंतरी त्या बातम्या पेरल्या जात आहेत. हे पण कुठंतरी थांबलं पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये आज समाज जो पिचलेला आहे, एखाद्या वेळेस 50 वर्षापूर्वी या समाजाची तशी परिस्थिती नसेल, पण आज समाजाची काय परिस्थिती आहे हे आपण सर्व डोळ्यांनी बघतो आहोत. आणि म्हणून हे कायदे मंडळ आहे, कायदे करणारं मंडळ, आपण केलेले कायदे हे कोर्ट त्या कायद्यांची अंमलबजावणी होतं का नाही हे बघतं कोर्ट. बोलू नका. आणि त्याच्यामुळे आपणच जर असे हताश सारखे राहिलो की हे कसं शक्य आहे आणि हे कसं शक्य नाहीये. मला अभिमान आहे, एक वेळ मागच्या मुख्यमंत्री महोदय आपले देवेंद्र फडणवीस साहेब असताना त्यांनी हे टिकणारं आरक्षण हे आपल्याला दिलं होतं आणि हे देणाऱ्यांचं सरकार आहे. आज आपले आदरणीय मुख्यमंत्री असतील, आज आपले दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांनी हा शब्द हा समाजाला दिलेला आहे, हा खरं होल्याशिवाय राहणार नाही. याचा मला सार्थ अभिमान पण आहे आणि ही अपेक्षा पण आहे. आणि त्याच्यामुळे आपण जो कायदा करतो या कायद्याला संरक्षण देण्याचं काम हे कोर्टातनं होणार आहे. आपण कायदा अशाच पद्धतीने पारित करणार की जे कोर्टामध्येही टिकणार आहे आणि टिकणारं आरक्षण या मराठा समाजाला मिळेल याच्याबद्दल माझ्या मनामध्ये दुमत नाही. थोडासा एकच मुद्दा त्याच्या पुढे मांडतो की एक आज समाजामध्ये कुठेतरी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय की ओबीसींचं काढून मराठा समाजाला आरक्षण देणार आहे का, ओबीसींमध्ये आपण अजून काही फूट पडणार आहे का. हे दोन अत्यंत वेगळे विषय आहेत. मला वाटतं ओबीसी आरक्षणामध्ये ज्या लोकांकडे ऑलरेडी कुणबीचे दाखले आहे ते ऑलरेडी ओबीसी आहेतच. या कुणबीचा दाखला ज्यांना आहे त्यांनाच आज ओबीसी आरक्षण मिळणार आहे. आणि मराठा समाजाचा आरक्षणाचा हा मुद्दा वेगळा आहे आणि त्याच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठे घेणार आहोत का, ओबीसी आरक्षणामधनं आपण काही वाटा देणार आहे का, हे अत्यंत दोन वेगळे मुद्दे आहेत. आज मराठवाड्यामध्ये ज्या नवीन काही नोंदी, तिथं नवीन नोंदी थोडीच कुणबींच्या दाखल्या जात आहेत. या पेशवेकालीन असतील, या निजामकालीन नोंदी असतील, ज्या आतापर्यंत सापडल्या नाही, या नोंदी ज्या आज सापडतायत त्यांनाच कुणबीचं आरक्षण तिथं ओबीसी मधनं द्या, एवढं शिंदे समितीचं तिथं हे आहे. आणि मराठ्यांचं आरक्षण हा वेगळा विषय आहे आणि त्याच्यामुळे हे दोन्ही वेगळे विषय एकमेकांमध्ये गुरफटून समाजामध्येही कुठं संभ्रम निर्माण करण्यात येऊ नये अशी पण माझी भावना आज मी व्यक्त करतो. पुनश्च एकदा मराठा समाजाचा असेल, धनगर समाजाचा असेल, इतर समाजांची जी काही आज सामाजिक परिस्थिती आहे, हे मायबाप सरकार आहे. हे सरकार या समाजाला न्याय देईल अशी अपेक्षा मी बाळगतो. आपण मला बोलण्याची संधी दिली, इतरही सदस्यांना बोलण्याचा जो अधिकार आहे त्याच्यावरही गदा न आणता माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला, सन्माननीय सदस्य बाळासाहेब थोरात. अध्यक्ष महोदय, मराठा आरक्षणाच्या संदर्भातला हा 293चा प्रस्ताव सुरू आहे आणि आपल्या सभागृहातील सर्व सदस्य त्यामध्ये भाग घेत आहेत, आपलं मत मांडतायत. आपण ह्या 2 दिवसातली ही सदस्यांची भाषण ऐकल्यानंतर काही भाषण उल्लेखनीय भाषण असं त्याचा अभिमन्यू पवार खाली बसा. अध्यक्ष महोदय, काही भाषणांचा तो उल्लेख आपल्याला करावा लागेल. विशेषतः आपण जर पाहिलं असेल ते माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं भाषण, हे जर आपण पूर्ण डॉक्युमेंट म्हणून जरी पाहिलं, आपण सर्व सदस्यांना वाटलं की मराठा आरक्षण हा विषय कसा आहे आणि तो आपल्याला समजून घ्यायचा आहे, तर याचं बेसिक डॉक्युमेंट तयार करायचं असेल तर त्याचा प्रिंट आउट आपल्याकडे ठेवला पाहिजे अशा मताचा मी आहे. अत्यंत निरपेक्ष पद्धतीनं मांडणी त्यांनी केलेली आहे, अत्यंत स्पष्टता आहे त्यांच्या याच्यामध्ये, बिनचूकता ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी बिलकुल पद्धतीने केलेला आहे. प्रत्येक याचं उत्तर त्यांच्या जवळ आहे आणि हे नाही तिने सरकार पक्षावर काही आरोप केला असं नाही. ते म्हणतात ठीक आहे तुम्ही काम करताय, आम्ही पाठीशी, असं त्यांनी सांगितलं. आणि त्याबरोबर हे सांगितलं की पुढच्या शेवटी निर्णय घ्यायचा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोठ्या आत्मविश्वासानं शपथ घेतली छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जाऊन. परंतु समस्या काय असतील म्हणजे त्यामध्ये राजकारण न दाखवता त्यामध्ये नेमक्या काय समस्या आहेत, कसं तुम्हाला जावं लागेल याचं सगळ्यात चांगलं डॉक्युमेंटेशन आता जर पाहायचं ठरलं तर ते माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं भाषण हे आहे असं मी या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगेन. आणि अपेक्षा व्यक्त केली, ठीक आहे तुमचा प्रयत्न आहे
आणि आम्ही सभागृह सुद्धा तुमच्या पाठीशी आहे आणि अपेक्षा व्यक्त केली की या बाबतीतला निर्णय तुमच्या माध्यमातून व्हावा. अध्यक्ष महोदय, अनेक भाषणं फार छान पद्धतीने झाले. भास्करराव जाधवांचं भाषण सुद्धा मराठा समाजामध्ये काय परिस्थिती नेमकी, मोठा समाज आपण म्हणतो, मोठी माणसं आपण म्हणतो, त्याचा इतिहास काय आहे, कशा लढाया ते करत होते आणि त्या लढायांनंतर कसं शेवटी त्यांचं जीवन गुजराण चालायची, ती लढाईवर चालायची, हे त्यांनी फार छान पद्धतीनं सांगितलं. असं माझं मत असं आहे की अनेक अशी सुंदर भाषणं या निमित्तानं झालेली आहेत. आणि अध्यक्ष महोदय, यामध्ये एक सूत्र मात्र सगळ्यांनी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, फक्त ओबीसीला कोणताही त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता आपण ते आरक्षण द्यावं ही अपेक्षा व्यक्त केली आहे, ही सुद्धा वावगी नाही. आणि सभागृह पूर्णपणे त्या पद्धतीनं सरकारच्या पाठीशी उभं राहण्याकरता तयारी. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला या निमित्तानं सांगेल, मी जास्त बोलणार नाही. जे चर्चा झाली आहे त्या मुद्द्याला मी टाळण्याचा प्रयत्न करीन. परंतु मी सदस्य होतो 2014 पर्यंत. माननीय नारायणराव राणे यांच्या अध्यक्षतेखाली समिती होती, तिचा सदस्य मी होतो. महाराष्ट्रभर आम्ही गेलो, लोकांचं म्हणणे ऐकून घेतले, सर्वेक्षणाचं केलं. त्यानंतर 16% आरक्षण मराठा समाजाला दिलं आणि त्याचबरोबर मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण ऑर्डिनन्स काढून, अध्यादेश काढून ते देण्यात आलं. आता त्यानंतर ज्यावेळेस सत्ता बदल झाल्यानंतर तो अध्यादेश रद्द होणं किंवा त्यानंतर पुन्हा अध्यादेश 102 घटना दुरुस्ती, 105 घटना दुरुस्ती, त्यामध्ये उच्च न्यायालय, ह्या सगळ्या गोष्टी मी आता सांगत नाही कारण त्या यापूर्वी सुद्धा सर्वांच्या आलेल्या आहेत. परंतु त्यावेळेस सरकार 19 साली पुन्हा आलं माननीय उद्धवजींचं, त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला स्थगिती मिळाली. परंतु पुन्हा एक समिती झाली आणि माननीय अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखालची ती समिती, मी सांगतो त्या समितीचा मी सदस्य होतो, तसे माननीय मुख्यमंत्री सुद्धा सदस्य होते. आम्ही अत्यंत काळजीपूर्वक जात होतो. सातत्यानं संपर्क निर्णय संघटनांशी होता, त्यांच्याशी बोलत होतो. सुप्रीम कोर्टाच्या वकिलांशी सुद्धा सातत्यानं चर्चा होती. एक तर माननीय अशोकराव चव्हाण यांचा एक स्वभाव आहे की ते फार बारकाव्यानं नियोजन करत असताना कुठेही त्रुटी राहू नये याची काळजी घेणारं व्यक्तिमत्व. कोणत्याही कार्यक्रमात किंवा अभ्यासामध्ये जर तुम्ही पाहिलं तर त्रुटी ठेवायची नाही या दृष्टीनं त्यांचा प्रयत्न असतो आणि त्या बारकाव्यानं लक्ष घालून ते काम आम्ही सर्व करत होतो. सत्ता बदल झाल्यानंतर मला 2 गोष्टी जाणवतात, त्या मी या निमित्तानं मांडतो की साधारणतः 1.5 वर्षामध्ये समिती गठीत झाली, पण त्या समितीनं एकही बैठक घेतली नाही. 1.5 वर्षामध्ये एक दुर्लक्ष केलं, समजून चालले का काय नाही, आता चाललंय शांततेनं चाललंय असं समजून चालले. आणि परिणामतः काय झालंय की हे जे दुर्लक्षित आहे यातून एक वेगळी भावना पेटली गेली. अध्यक्ष, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आंदोलन करण्याच्या पद्धतीमध्ये कोपर्डीची दुर्दैवाची घटना घडली. एक महाराष्ट्राची कन्या, तिच्यावर जो अन्याय झाला त्याच्यात ती मृत्युमुखी पडली. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे जे काही मोर्चे निघाले, लाखोचे मोर्चे होते, पण शांतते नव्हते. कागदाचा कपटा सुद्धा परत शिल्लक राहत नव्हता, अशा पद्धतीनं केलं होतं. एक वेगळ्या पद्धतीनं आंदोलनाचं एक उदाहरण त्यांनी संपूर्ण देशाला घालून देण्याचं काम त्या कालखंडात केलं होतं. आता पुन्हा आंदोलन सुरू झालं, ज्यावेळेस 1.5 वर्ष काही चर्चा नाही म्हटल्यानंतर जर संपर्क ठेवला असता, चर्चा ठेवली असती, काहीतरी काय करतो हे जर दाखवत गेलं असतं तर कुणीतरी आपलं विचारतंय, काळजी घेते असं वाटलं असतं. दुर्दैवानं ते घडलं नाही. आणि जे आंदोलन सुरू झालं आंतरवली गावामध्ये, त्यातून दुसरी गोष्ट एक दिसते की तिथलं जे आंदोलन चाललं होतं त्याच्यावर तो लाठीचार्ज किंवा रबराच्या गोळ्या मारल्या गेल्या किंवा त्याच्यात किती जखमी माणसं व्हावेत, महिला जखमी झाली, मुलं जखमी झाले, त्याच्यात पोलिस जखमी झाले. परंतु सुरुवात कुणी केली हा खरा महत्वाचा कळीचा मुद्दा त्यामध्ये आहेच. आणि हा अशा पद्धतीनं तिथे जो काही लाठीचार्ज किंवा हल्ला जो संपूर्णपणे झालं, सर्वसामान्य माणसाला जे जखमी व्हावं लागलं, त्याचा परिणाम एक उद्रेक पुन्हा एकदा झालेला आपल्या सगळ्यांना दिसतो. आणि त्याच्यातून मनोज जरांगे पाटील यांचं नेतृत्व पुढे आलं. खरं जे अनेक वर्ष आंदोलन करणारं अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व आहे. संपूर्णपणे आरक्षणाकरता वाहून घेतलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. ही स्थिती आहे त्या जी मराठा समाजातल्या युवकांची जी स्थिती आहे. दुर्दैवानं वस्तुस्थितीच आहे की आजही ज्या वेळेस आपण पाहतो की एखाद्या सैन्याची 1000ची भरती असली तर लाखभर येतात,
तुम्ही पाहाल त्यात मराठा समाजाचे तरुण मोठ्या प्रमाणात असतात. 1000ची पोलीसची भरती असेल तरी लाखभर येतात, त्यामध्ये मराठा समाजाची तरुणांची मोठ्या प्रमाणात संख्या असते. आणि एवढे 1000-2000 भरल्यानंतर हजारोनं पुन्हा गावाकडे जातात. त्यांची ती अस्वस्थता आपल्याला विसरून चालणार नाही. आज त्यांच्याकडे काही करण्याची शक्ती तयारी आहे. त्यांची देशाकरता बलिदान करण्याची तयारी असणारे, सैन्यात जाण्याकरता तयार असणारे सुद्धा हजारो तरुण आहे. पण संधीच काम करण्याची नाही, ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि एकंदर अर्थव्यवस्था जी शेतीची झालेली आहे ते वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. कठीण परिस्थितीतून सगळा ग्रामीण भाग जात असतो. आज प्रपंचामध्ये सुद्धा इतकी अडचणी निर्माण झाल्या आहेत, शेतकऱ्याच्या आत्महत्या होत असताना आपण पाहतो. यामध्ये सुद्धा आपल्याला दिसतात. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील हे नेतृत्व म्हणून पुढे आले. खरं म्हणजे सगळ्या जनमानसाचं ते प्रतिबिंब आहे असं माना. ते व्यक्तिमत्व आहे, कारण त्याग करण्याची वृत्ती त्यांनी दाखवली, एक विश्वास संपादन केला. त्याचा परिणाम असा आहे की त्यांच्यावर विश्वास लोकांनी ठेवला आणि ते एक नेतृत्व म्हणून पुढे आले. ते सर्वसामान्य मराठा समाजातील तरुणांचं एक मनाचं प्रतिबिंब म्हणून पुढे आलेलं आपल्या सगळ्यांना दिसतं. म्हणून लाखोच्या संख्येनं लोक जमतात. चर्चा करीत असताना सभेची आता लाख संख्येवर करीत नाही लोक, किती लोक जमले. लोक एकरावर करायला लागले चर्चा, का किती एकराची सभा झाली. हे कसलं दोतक आहे. याचा अर्थ ही भावना आपल्याला ओळखून घेतली पाहिजे आणि त्यांच्या पाठीशी उभं राहून आपल्याला त्यांना न्याय दिला पाहिजे, हे विसरता येणार नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी झाली की त्यामध्ये पुन्हा ओबीसीचा विषय हा पुढे आला. खरं म्हणजे इथे सगळ्या सभागृहात मांडत असताना सुद्धा मराठा समाजाच्या युवकाला न्याय मिळाला पाहिजे. आज त्याला वाटतं की माझ्याकडे मजवळ मार्क आहेत 90%, पण 60%वाला मात्र तो नोकरी घेतो, प्रवेश घेतो, ऍडमिशन घेतो, मला मात्र मिळत नाही. ही जी आहे ना भावना, ही दूर करण्याची आवश्यकता आहे. कशा पद्धतीने करायचं ते पाहावं लागेल आपल्याला. तो निर्णय सरकारला घ्यावा लागेल. परंतु त्याचा अर्थ असा नाही की ओबीसी समाजात सुद्धा हे वेगळे नाहीतच. खरं सांगतो, हे फरक नाही यांच्यामध्ये. त्यांची अर्थव्यवस्था अशा त्या अर्थव्यवस्थेतले त्याच अर्थव्यवस्थेतले मराठा समाज. तर हे त्या निर्णयापासून फायद्यापासून काय जे 2-4 गोष्टीचा मदत होत असेल त्याच्यापासून दूर का राहायचं, त्याला दूर का ठेवायचा हा प्रश्न राहतो. अध्यक्ष महोदय, या निमित्तानं मी सांगेल की खरं ओबीसी आणि असा वाद बिलकुल होणं आवश्यक नाही. तो करण्याचा प्रयत्न सुद्धा कुणी करू नये. तो करण्याचा प्रयत्न नाही. महाराष्ट्र हे कायम हे पुरोगामी विचाराचं राहिलंय, समतेच्या विचाराचं राहिलंय. आपण देशाला समतेच्या विचाराची लोक नेतृत्व दिलेले आपण आहोत महाराष्ट्र. त्या महाराष्ट्रामध्ये जातीवाद आणि धर्मवाद करणं बिलकुल योग्य होणार नाही. अध्यक्ष सहज सांगेल आपल्याला की आपल्याला विचार दिला समाज सुधारकांनी, तसाच विचार दिला आपल्या संतांनी. आणि संतांची नामावली पाहत असताना दिसतं की संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत चोखामेळा, संत तुकाराम त्यांच्या काळाप्रमाणे मी सहज लिहिलं. संत गोरोबा कुंभार, संत निळोबा, संत सावतामाळी, संत जनाबाई, संत एकनाथ, संत रोहिदास, संत नरहरी सोनार, संत हे संत पहा ना सगळे. हे सगळ्या समाजातून आलेले महाराष्ट्रातले. सगळ्यांचा विचार हा मानवतेचा विचार त्यांनी सांगितला. कधी असं जातीचा भेद सांगितला नाही. हा विचार जो आहे आपला, ही जी संस्कृती महाराष्ट्राची आहे ती आपण टिकवलीच पाहिजे, जपली पाहिजे, वाढवली पाहिजे. तिचा भेद करण्याचा प्रयत्न कुणी करू नये. आणि जनमानसाने सुद्धा कुणी केला प्रयत्न तरी तो मानू नये, या मताचा मी आहे. आपली जी एकात्मता आहे ती अत्यंत महत्वाची आहे आणि तीच घेऊन पुढे गेलं पाहिजे या मताचं. आणि म्हणून आता विषय आहे तो मराठा समाज आरक्षण देण्याचा. माननीय मुख्यमंत्री, सरकार, या बाबतीत आपण ज्या ज्या बैठका झाल्या त्या बैठकांना मी होतो सर्वपक्षीय. सगळ्या बैठकांमध्ये आम्ही सांगितलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही जो प्रामाणिकपणे प्रयत्न कराल त्या प्रयत्नाच्या पाठीशी आम्ही आहोत. अडचणी काय आहे काय नाही यापूर्वी आपण पाहिलं असेल की खूप चांगल्या पद्धतीने अडचणी सुद्धा माननीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सांगितल्या. या सगळ्या अडचणीच्या माध्यमातून तुम्ही मार्ग कसा काढणार. तारीख 24 तारीख म्हणजे काही दूरची तारीख राहिली अशी अवस्था नाही. आमच्या सगळ्यांच्या सदिच्छा तुमच्या पाठीशी आहे, भक्कम पाठिंबा तुमच्या पाठीशी आहे. प्रामाणिक तुमचा प्रयत्न तुमचा असू द्या आणि यामधून मार्ग काढा. यातून शेवटी मार्ग दिसतो तो केंद्र सरकारकडे जाणं आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून हे आरक्षण मिळवणं.
जे काही थोडेसे घटनेचे बदल कदाचित करावे लागणार आहेत ते बदल करण्याची पाळी आली, 10% वाढवण्याची पाळी आली तर ती वाढवणं आणि त्याच्यातून आरक्षण देणं हे आवश्यक आहे. आणि त्या अनेशात तिथे सुद्धा केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. ही सगळ्यात ज्येष्ठ नेते मंडळी जी आताच्या सरकारची आहे त्यांचा अत्यंत चांगला संपर्क आहे. अनेशा दिल्लीला जाणं येणं सुद्धा चाललेलं असतं. या सगळ्या माध्यमातून दिल्लीमधून हा निर्णय आणणं, मी जात नाही की देशभरातल्या निर्णय आरक्षणाचा काय परिणाम याच्यात मी जात नाही, आपण जाऊ नये, अपेक्षा आपण करूया की तो निर्णय तशा पद्धतीनं आणावा किंवा कोणत्या पद्धतीनं, परंतु आता हा निर्णय होणं अत्यंत आवश्यक आहे. मराठा समाजातल्या तरुणांना दिलासा देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये कोणाच्याही दुसऱ्याच्या आरक्षणाला धक्का देण्याचं काही कारण नाही हे अत्यंत स्पष्टपणे आहे. परंतु हा निर्णय झाला पाहिजे. माझं आता 24 तारीख आहे. माननीय मुख्यमंत्री उत्तर देतील. उत्तर देत असतानाच काय सांगणार याची उत्सुकता आपल्याला आहे, तशी महाराष्ट्राला सुद्धा आहे. नेमकं काय डोक्यात चाललं असेल सरकारच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या आज सांगणं आम्हाला कठीण वाटतंय. त्यांनी तर अत्यंत शाश्वतपणे सांगितलं का आरक्षण आपण देऊ, परंतु ते देण्याकरता त्यांना नक्की शक्ती, आपण सगळ्यांची शक्ती त्यांच्या पाठीशी आहे हे या निमित्ताने मी सांगतो. आणि यामध्ये निर्णय झाला पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे एवढंच मी या निमित्त मांडतो आणि माझे 2 शब्द संपवतो. चला, सन्माननीय सदस्य सरोज अहिरे, किरण लामाटे. अध्यक्ष महोदय, आज मराठा समाजावरती आरक्षणासाठी जी चर्चा होतीये, अहो क्रम व्यवस्थित चालला कदम साहेब, आपण येऊन बघू शकता. प्रस्तावाला मी पाठिंबा देण्यासाठी बाबर साहेब बोलले ना आता. अरे बाबा, मराठा समाजाचं नाही डबल होणार नाही, तुम्ही एकदा क्रम बघून घ्या. आरक्षण मिळण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून आंदोलन चालू आहे. आता नेक्स्ट यामध्ये आता सध्या महाराष्ट्रामध्ये आंदोलने चालू आहेत. मराठा तरुण रस्त्यावर उतरत आहेत. खरं तर मराठा समाजाची ती गरज आहे. आज शेतीची काय अवस्था आहे आपण सगळेजण पाहतोय. शेतीमालाला बाजार नाही. शेतीचं प्रमाण मराठा बांधवांमध्ये जे घराघरामध्ये कुटुंब वाढले आणि त्यामुळे शेतीचं प्रमाण कमी झालंय. आणि आज मराठा समाज हवाल दिला आणि म्हणून हे महायुती सरकार आणि सरकारच्या वतीनं हा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे. त्याला एकमतानं सभागृहानं पाठिंबा दिला. मी या निमित्तानं एकच सांगतो की जातनिहाय जनगणना करा. जर जातनिहाय जनगणना झाली तर मग ओबीसी बांधवांना जी आरक्षणाची भीती वाटते का आमचं आरक्षण कमी होतं का काय, किंवा इतरांना जे वाटतं आमचं आरक्षण कमी होतं काय, तर जातनिहाय जर जनगणना झाली तर जे काही कुलमी म्हणून ओबीसी मध्ये दाखल होणार आहेत त्या सगळ्यांची गणना होईल आणि त्या प्रमाणामध्ये आरक्षण दिलं जाईल किंवा त्याचा टक्का वाढवला जाईल. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतली आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आरक्षण देणार आहे. त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आदरणीय दादाही त्यांच्या बरोबर आहेत. परंतु तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहताय की इतक्या वर्ष ज्यांनी आरक्षण दिली नाही त्यांच्यावर मात्र टीका होताना दिसत नाही. परंतु देवेंद्र फडणवीसांवरती नको त्या खालच्या पातळीमध्ये टीका केलेली दिसते. आणि आरक्षण तर हाच माणूस त्या माध्यमातून देणार. मग त्या याची जाणीव महाराष्ट्राला नक्की आहे. पण बाकी जे कोणी टीका टिप्पणी करते त्यांनी पण याची जाणीव ठेवली पाहिजे. याआधी 2019च्या दरम्यान आरक्षण देण्याचा प्रयत्न नाही तर दिलंच होतं. परंतु त्यानंतर महाविकास आघाडी सरकार होतं आणि त्या काळामध्ये आरक्षण टिकू शकलं नाही. आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की हे महायुती सरकार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस
यांच्या प्रयत्नातून मराठा समाजाला आरक्षण देणार, ते भलेही केंद्राची त्यासाठी मदत घ्यावी लागली तरी चालेल. आता दुसरा प्रश्न आहे धनगर समाजाच्या आरक्षणाचा. जागेवर बसा. धनगर समाजाचं जे आरक्षण आहे तर आज जे काही खेळी म्हणून म्हटलं जात आहे की धनगर आणि धनगड एकच आहे, मग नागपूरची स्पेलिंग शेवटला डी लावून नागपूर का नाही झालं? तुम्हाला नंतर देतो. अहमदनगरचं स्पेलिंग लावून शेवटला अहमदनगरचं अहमदनगर का नाही झालं? किंवा नांदेडचं स्पेलिंग शेवटला नांदेड का झालं नाही? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि गंभीर विषयावर चर्चा चालू आहे. सन्माननीय मंत्री महोदय तिथे त्यांची अलग तिकडे चर्चा चालू आहे. एक काहीतरी चालू द्या, एक थांबवा. आपसात बोलू नका. आणि दुसरा विषय लोणीकर साहेब, सर्वांनाच बोलायचा आहे आणि सर्वांनाच संधी मिळणार आहे. विषय असा आहे की माझा नंबर कधी, पण जो क्रम जो ठरवून दिलेला आहे त्या क्रमाप्रमाणे चाललोय. फक्त आता काही लोकांना बसायला लागेल, काही लोकांचे फ्लाईटचे तिकीट्स आहे, पण त्याला क्रमाप्रमाणे जाणं, कोणावरती अन्याय होऊ नये ही भूमिका माझी आहे. त्यामुळे कृपया सर्वांनी आपल्या नंबरची वाट बघावी, एवढं माझं म्हणणं आहे. बोला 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 बसा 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 बसा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या 342 कलमानुसार आदिवासींना आरक्षण दिलं. त्या आरक्षणामध्ये ज्या जमाती आहेत त्याच्यात 36वी जमात आहे धनगड. महाराष्ट्रात एकूण 47 जमाती आहेत, त्यातल्या 2-3 जमाती लोप पावल्यात. आज 45-44 जमाती आहेत. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर हे आरक्षण दिलं, जर घटनेमध्ये धनगड म्हणून उल्लेख आहे आणि आपण म्हणताय धनगडाचा स्पेलिंग मिस्टेक होऊन र झालं, तर मी परत एकदा सांगतो, नागपूरची स्पेलिंग नागपूर का नाही झाली किंवा नांदेडची स्पेलिंग नांदेड का झालं नाही? याचा अर्थ बाबासाहेब जो देशात जगामध्ये सर्वात हुशार व्यक्ती म्हणून ज्याची गणना आहे त्यांच्याकडनं ही चूक होणे नाही. आणि म्हणून धनगड आणि धनगर हे एक नाही आहेत आणि धनगड बांधव हे आदिवासी समाजामध्ये येऊ शकत नाही. त्यासाठी टाटा इन्स्टिट्यूटनं एक अहवाल तयार केला होता. 2018 साली हा अहवाल तयार झाला. हाही आतापर्यंत सभागृहापुढे आला नाही. हा अहवाल पुढे आणावा. दुसरी गोष्ट, जर हे आरक्षण संविधानानुसार दिलेलं आहे तर संविधानानुसार जर हे आरक्षण दिलंय तर तो आमचा आदिवासींचा हक्क आहे. आणि आदिवासींमध्ये हो बालाजीराव धनगरच काय, पण कुठल्या इतर समाजाला कुणालाही आरक्षण देऊ नये. धनगर समाज त्यांची संस्कृती वेगळी आहे, आदिवासींची संस्कृती वेगळी आहे. आणि तुमच्या आदिवासी हे मातृसत्ताक पद्धतीनं आपली कुटुंब व्यवस्था चालवत आहे. आतापर्यंत आदिवासी भागामध्ये धरणं झाली, सगळी धरणं आदिवासी भागात आहेत, आदिवासी विस्थापित झालेत. आता तुम्ही मला एक सांगा की आदिवासींना पाण्याचा हक्क किती आहे? आजही माझा आदिवासी बांधव पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करतोय. मुख्यमंत्री पेयजल योजनेतून तो प्रश्न आता कदाचित सुटणार आहे. दुसऱ्या जमिनी आमच्या बुचाडल्या गेल्यात. आमच्या गरिबीचा फायदा घेऊन, आमच्या अज्ञानाचा फायदा घेऊन जमिनी बुचाडल्या गेल्यात. आज तर नवीन प्रश्न तयार झालाय. काही ठिकाणी आदिवासींच्या मुली विकत घेतल्या जात आहेत, त्यांच्या गरिबीचा फायदा घेऊन इतरत्र दलाल नेऊन लग्न लावतायत. आणि आता तुमचा आरक्षणावरती डोळा. अरे ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संविधानानुसार आरक्षण दिलंय, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संविधानिक आरक्षण दिलंय, त्याला कुणी हात लावू नका. इथं जर बाबासाहेबांचं खरं तर उपकार मानतो, बाबासाहेब जन्माला आले म्हणून मी या सभागृहात आलो, नाहीतर इथं आमची अवस्था काय असती जर त्यावेळेला आरक्षण दिलं नसतं तर मला वाटतं पायऱ्यांवर पण आम्हाला कोणी उभं राहू दिलं नसतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आदिवासींचं आरक्षणाचं संरक्षण करणं हे तुमचं काम आहे. ह्या निमित्तानं धनगर बांधवांना नक्की आरक्षण द्या, पण स्वतंत्र आरक्षण द्या. आमच्यापेक्षा जास्त सवलती द्या, आमचं काहीच म्हणणं नाही. पण ही आदिवासी एक संस्कृती आहे, आमच्या 47 जमातीचा एक वारसा आहे. आणि म्हणून आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लावू नका ही ह्या निमित्तानं विनंती करतो. परत एकदा, जर आदिवासी बांधवांना भीतीचं वातावरण आहे सगळीकडे आदिवासींचं की सगळे उठताय, एवढे मोर्चे, आदिवासींचे मोर्चे, धनगर बांधवांचे मोर्चे, इकडं मराठा बांधवांचे मोर्चे, इकडं तो भटका समाज, बेलदार ही सगळी मंडळी आहे, नंदीवाले, माधारी, ह्या सगळ्यांचे मोर्चे. महाराष्ट्रात अशांत वातावरण आहे, पण त्याच्यातून मला खात्री आहे की हे महायुती सरकार
आदरणीय मुख्यमंत्री त्याचबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री शांततेनं महाराष्ट्रामध्ये सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न करताय आणि सगळ्यांना जातीनिहाय जनगणना करून प्रत्येकाला प्रत्येकाचं आरक्षण देतील आणि शांतता प्रस्थापित करतील. म्हणून विरोधकांनी जे काही बोललं जात आहे की तुम्ही दिलेल्या आश्वासनांचं काय झालं, आश्वासनांचं काय झालं, मग तुम्ही याच्या आधी आश्वासनं दिली त्याचं काय झालं? आज मराठा समाज फक्त देवेंद्र फडणवीसांवरती नाराज आहे का? आणि देवेंद्र फडणवीसांना असा किती कालावधी भेटला, मागचे 5 वर्ष आणि आत्ताचे 1.5-2 वर्ष? मग याच्या आधी याचं खरं खापर कुणावर फोडलं पाहिजे? आणि म्हणून मराठा समाजालाही मी महाराष्ट्रातील जनतेला आव्हान करतो की ह्या निमित्तानं जो दोषी आहे त्याला नक्की तुम्ही जाब विचारा, पण विनाकारण कुणाचे रस्ते अडवू नका, कुणाची हेळसांड करू नका. महाराष्ट्रामध्ये जो उद्योग व्यवसाय चालू आहे, महाराष्ट्र जो सगळ्या जाती गुन्ह्यागोविंदांना लाभतायत, हे सगळे एकत्र राहिले पाहिजे. आणि जे 12 बलुतेदार ओबीसी समाज आहे त्यांच्यावरही कुठं अन्याय होणार नाही, कारण जे कुलबी आहेत ते ओबीसी मध्ये जाणार आहेत आणि जे कुलबी नाही आहेत त्यांना मराठा समाजाचं टिकणारं स्वतंत्र आरक्षण भेटणार आहे. आणि त्यासाठी राज्य सरकार, हे महायुती सरकार प्रसंगी केंद्रामध्येही त्यांना मदत मागायची वाटली तर ती मागितली जाईल. त्यामुळं संभ्रम न निर्माण करता जे काही चाललंय एकमतानं, आज जे कोणी आरक्षण देणार आहेत त्या नेतृत्वाच्या मागे उभं राहा, कधीतरी त्यांच्याबद्दल चांगलं बोला. आणि धनगर समाजाला माझी विनंती आहे, धनगर आणि आदिवासी कधीच एकत्र येऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला जे काही स्वप्न कुणी दाखवत असेल तर ही सगळी खोटी स्वप्न आहेत. तुम्ही सावध व्हा. आमच्यापेक्षा आदिवासींपेक्षा मोठं आरक्षण घ्या, मोठ्या सवलती घ्या, आमचं काहीच म्हणणं नाही. परत एकदा मला बोलण्याची संधी दिली, मनापासून अध्यक्ष तुमचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्ण. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. चला, सन्माननीय सदस्य सुनील प्रभू. अध्यक्ष महोदय, विधिमंडळाच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये जो महत्वाचा विषय महाराष्ट्रामध्ये ऐरणीवर आहे तो म्हणजे मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि हे आरक्षण मिळवण्यासाठी मराठा समाजाचे अनेक मोर्चे यापूर्वी निघाले. खऱ्या अर्थाने मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी 1981 मध्ये सर्वप्रथम करण्यात आली आणि त्यानंतर वारंवार सतत मराठा समाजाची आर्थिक दृष्ट्या झालेली घसरण होती, ती घसरण लक्षात घेता आर्थिक दृष्ट्या मागासलेला समाज म्हणून या समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशी भूमिका 2014 मध्ये तत्कालीन काँग्रेस सरकारने घेतली. अध्यक्ष महोदय, तत्कालीन काँग्रेस सरकारमध्ये असलेले नारायण राणे समितीने दिलेला जो अहवाल होता तो अहवाल ग्राह्य मानून मराठा समाजाला 16% आरक्षण देण्यात आलं. परंतु या अहवालामध्ये ट्रिपल टेस्ट न झाल्यामुळे ज्या अनेक त्रुटी होत्या त्या त्रुटीमुळे उच्च न्यायालयामध्ये पुन्हा एकदा या आरक्षणाला स्थगिती मिळाली. अध्यक्ष महोदय, त्यानंतरच्या काळामध्ये 2018 मध्ये मागासवर्गीय आयोग हा स्थापन करण्यात आला आणि जेव्हा जेव्हा म्हणून मराठ्यांनी आरक्षणासाठी या मागणीमध्ये जोर धरला त्या वेळेला लाखोंचे मोर्चे याच महाराष्ट्रामध्ये शांततेने शिस्तीने
ज्या मोर्चाचं कौतुक संपूर्ण देशाने जगाने केलं, असे मराठ्यांचे मोर्चे या आरक्षणासाठी या महाराष्ट्रामध्ये निघाले. अध्यक्ष महोदय, लाखोंचे मोर्चे निघाले, शिस्तीने निघाले. लोकांमध्ये एक शिस्त होती. आपल्या आरक्षणाची मागणी केवळ सरकारने मान्य करावी म्हणून लोकशाही पद्धतीने ही मागणी ते मागत होते. परंतु अलीकडच्या काळामध्ये याच पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जी परिस्थिती आरक्षणामुळे निर्माण झालेली आहे, ती परिस्थिती अत्यंत भयावह आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला माहिती असेल की अलीकडच्या काळामध्ये मनोज जरांगे जेव्हा उपोषणाला बसले होते आणि अंतरवली सराट्यामध्ये उपोषणाला बसलेल्या ठिकाणी पोलिसांनी लाठीचार्ज केला. लाठीचार्ज का केला, कशासाठी केला, आदेश कोणाचे होते, हा भाग जरी गौण असला तरी देखील या लाठीचार्ज नंतर हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये चिघळला. त्यानंतरच्या काळामध्ये मनोज जरांगे यांनी उपोषणाला जी सुरुवात केली, ते उपोषण सोडावं म्हणून महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ त्यांना भेटायला गेलं. ते उपोषण सोडण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गेले आणि त्यांची जी मूळ मागणी होती की मराठा कुणबी म्हणून जे शिफारस पत्र त्यांना आवश्यक होतं ते देण्यासंबंधीचा निर्णय तत्कालीन त्या उपोषणाच्या वेळेला माननीय मुख्यमंत्र्यांनी तशा सूचना दिल्या. डेव्हलप करतो आणि मग शिंदे समितीची स्थापना करण्यात आली. त्यांनी हैदराबादमध्ये जाऊन ते पुरावे शोधले. मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये मराठा कुणबी असे किती पुरावे मिळाले या संबंधीचा अहवाल शिंदे समितीने सरकारला दिला. परंतु हे सगळं सुरू असताना एका गोष्टीचा उल्लेख निश्चित या ठिकाणी करणं आवश्यक आहे की अंतरवली सराटे जालनामध्ये झालेला तो उद्रेक, त्यानंतर झालेलं आंदोलन, महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये निर्माण झालेली तेढ, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचा उद्रेक आज समाजामध्ये जाती जातीमध्ये आहे, हे चित्र महाराष्ट्राच्या या संपूर्ण परंपरेला शोभनीय नाही. अध्यक्ष महोदय, आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की 2019 मध्ये आर्थिक दृष्ट्या मागासलेल्या मराठा समाजाला तत्कालीन फडणवीस सरकारने आरक्षण दिलं. परंतु हे आरक्षण जेव्हा दिलं त्यावेळेला मागासवर्गीय समाज आयोगाचा जो अहवाल होता, त्या आयोगाच्या अहवालामध्ये जे सॅम्पल होते ते घेतलेले सॅम्पल परिपूर्ण नव्हते म्हणून उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली गेली आणि आरक्षण चुकीचं आहे असं सांगण्याचा प्रयत्न मुंबई उच्च न्यायालयात झाला. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने त्याला स्थगिती दिली नाही. परंतु अध्यक्ष महोदय, 2021 मध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये या ठिकाणी जे आरक्षण 2019 मध्ये फडणवीस सरकारने दिलं होतं त्याला मात्र त्या ठिकाणी स्टे मिळाला आणि त्यानंतरच्या काळामध्ये अगदी महाविकास आघाडीच्या काळापर्यंत या मराठ्यांना आरक्षण पुन्हा मिळालं पाहिजे अशी भूमिका सगळ्याच राजकीय पक्षांनी घेतली. अध्यक्ष महोदय, या विधानसभेमध्ये जेव्हा म्हणून मराठ्यांना आरक्षण द्यावं अशा एक ओळीचा ठराव जेव्हा या सभागृहात येतो त्यावेळेला सर्वच राजकीय पक्षाची मंडळी एकमताने हे आरक्षण दिलं पाहिजे म्हणून पाठिंबा देतात. परंतु अध्यक्ष महोदय, जेव्हा आम्ही सभागृहाच्या बाहेर जातो त्यावेळेला या मराठा समाजाला आरक्षण न देण्यामागे
कोण कोण कारणीभूत आहेत हे सांगण्याचा प्रयत्न राजकारण म्हणून आम्ही जेव्हा करतो तेव्हा आम्ही जातीय तेढ आणि द्वेष ही राजकारणातली मंडळी या ठिकाणी पसरवतात हे देखील या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, भाषण करत असताना माझा आरोप कोणावर नाही आहे, परंतु ज्या पद्धतीचा आरोप हा महाविकास आघाडी सरकारवरती करण्यात येतो, ज्या पद्धतीचा आरोप हा फडणवीस सरकारवरती करण्यात येतो, ज्या पद्धतीचा आरोप गेली अनेक वर्षे या राज्यामध्ये ज्या काँग्रेस राष्ट्रवादीने सत्ता उपभोगली त्यांच्यावरती करण्यात येतो, त्यांना मला सांगायचंय की या आरक्षणाचा विषय हा सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याला स्टे मिळाल्यानंतर यानंतर आलेल्या सरकारमध्ये सतत सातत्याने मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे म्हणून न्यायालयामध्ये जेव्हा जेव्हा आपली बाजू मांडली त्या वेळेला महाविकास आघाडी सरकारने, केवळ मी या सभागृहाच्या माहितीसाठी माहिती देतोय, राजकीय कोणतेही भाष्य याच्यामध्ये नाही, महाविकास आघाडी सरकारने तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी 8 बैठका घेतल्या, तत्कालीन उपमुख्यमंत्री यांनी 5 बैठका घेतल्या, तत्कालीन मंत्री सार्वजनिक बांधकाम अध्यक्ष मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमिती यांनी 22 बैठका घेतल्या आणि मुख्य सचिवांनी 2 बैठका घेतल्या. एकूण 37 बैठका महाविकास आघाडी सरकारमध्ये मराठा आरक्षणासाठी घेतल्या. आणि अध्यक्ष मला त्यानंतर आलेलं शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार, शिंदे फडणवीस आणि पवार सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी 4 बैठका घेतल्या, मंत्री उच्चतंत्र शिक्षणाने 6 बैठका घेतल्या आणि त्यानंतर सतत सातत्याने जालन्यातली घटना झाल्यानंतर या संबंधीच्या बैठका आणि या सगळ्या बैठकांचा ससेमिरा सुरू आहे. अध्यक्ष महोदय, आज या मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी आम्ही करत असताना शिवसेना प्रमुखांचं एक वाक्य मला आठवत आहे की हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की जातीला पोट असतं पण पोटाला जात नसते. अध्यक्ष महोदय, एका जमान्यामध्ये मराठा समाज इतका समृद्ध होता, या मराठा समाजाकडे जमिनी होत्या, शेती होती, परंतु कुटुंब वाढलं, कुटुंब व्यवस्थेतली माणसं वाढली आणि हळूहळू त्यांच्याकडे असलेल्या जमिनी याची संख्या 1 एकरची जमीन अर्धा एकरवरती आली, अर्धा एकरची जमीन गुंठ्यावरती आली, शेतीवरती त्यांचं संपूर्ण उदरनिर्वाह होऊ लागला आणि इतर मागासवर्गीय आर्थिक दृष्टीची जी मंडळी महाराष्ट्रात राहतात त्याचप्रमाणे मराठा समाज हा देखील त्याच रांगेमध्ये आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपली उपजीविका करतो. आणि म्हणून आर्थिक दृष्ट्या मागास असलेला हा समाज, त्याला आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका सतत सातत्याने या सभागृहामध्ये आपण सगळ्यांनी घेतली. आणि आमची मागणी हीच आहे की या राज्यातील कुठच्याही समाजाचं त्यांच्या ताटातलं आरक्षण, त्यांच्या वाट्याचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण द्या, तर आणि तरच या मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फायदा होईल आणि जातीमध्ये जी जातीय तेढ आहे ती कुठेतरी दूर होईल आणि पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सर्व धर्म जातीचे मंडळी गुण्यागोविंदाने राहतात अशाचा संदेश आपण खऱ्या अर्थाने संपूर्ण देशाला देऊ शकतो. आणि म्हणून माझी विनंती आहे की आज मराठा समाजाची मागणी करत असताना ओबीसीला असं वाटतंय की आपण मराठा कुणबी म्हणून जी प्रमाणपत्र देतोय त्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणावरती कुठे गदा येते की काय. धनगर समाज, ज्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की मंत्रिमंडळात आल्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये आपल्याला आरक्षण देतो, तो धनगर समाज विचारतोय की आम्हाला आरक्षण कधी मिळणार. लिंगायत समाज, ज्याला असं वाटतं की मला आरक्षण मिळालं पाहिजे, त्याला देखील उत्कंठा आहे की मला आरक्षण कधी मिळणार. आदिवासी समाज, ज्याच्यामध्ये अनेक जाती आहेत, त्यांना असं वाटतंय की आम्हाला आरक्षण कधी मिळणार. याच महाराष्ट्रात राहणारा मुस्लिम समाज, त्याला असं वाटतं आम्ही आर्थिक दृष्ट्या दुर्बल आहोत, आम्हाला आरक्षण कधी मिळणार. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आज या सभागृहामध्ये या ठरावावरती बोलत असताना मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि मागणी करत असताना इतर कुठच्याही समाजाचं आरक्षण किंचितही कमी न करता त्यांचं आहे ते आरक्षण तेवढंच ठेवून मराठा समाजाला आरक्षण हे सरकार कसं देणार आहे याच्याकडे आज आमचं लक्ष आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, चर्चा होत असताना आज ठराव मांडलेला आहे, दोन्ही बाजू सदस्य अत्यंत तात्विक दृष्ट्या आणि समतोल राखून कुठची राजकीय तेढ निर्माण न करता या ठिकाणी आरक्षणाबद्दल बोलतात. तर आमची मागणी अशी असेल की माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री
आणि सरकार यांनी सांगितलं पाहिजे की इतर कुठच्याही समाजाचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण आम्ही कसं देणार आहोत. कारण महाराष्ट्रातील मराठा समाजाच्या अपेक्षा वाढल्यात की या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला स्पर्श करून मराठा समाजाला मी आरक्षण देणार अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि त्यामुळे छत्रपती राजांची शपथ घेतल्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री खऱ्या अर्थाने या मराठा समाजाला इतर समाजाचं आरक्षण कमी न करता, ओबीसीवर अन्याय न करता, धनगरावर अन्याय न करता, मुस्लिमांवर अन्याय न करता, लिंगायतावर अन्याय न करता, आदिवासीवर अन्याय न करता मराठा समाजाला आरक्षण कसं देणार हे सरकारने आम्हाला सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून सरकारकडनं आमची अपेक्षा आहे की आपण सांगा की जातीय सलोखा आणण्यासाठी मराठा समाजाला आरक्षण तुम्ही इतर कुठच्याही जातीचं कमी न करता कसं देणार एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. थँक्यू. सन्माननीय सदस्य जोरगेवार जी, नरेंद्र बोंडेकर, गीता जैन, संजय मामा शिंदे. चला, सन्माननीय सदस्य बबनराव लोणीकर. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाच्या आरक्षणावरची चर्चा चालू आहे आणि 2 दिवसापासून पाठीमागच्या रांगेतले सगळे लोक किंवा आमच्या महिला भगिनी मराठा आरक्षणावर त्यांना बोलायचं आहे, भाषण करायचं आहे आणि इकडून प्रोत्साहन देत आहेत मला की एक तास बोला. सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्यांचे 15 आमदार आहेत त्यांना तेवढाच वेळ ज्या पक्षाचे. हे बघा, मराठा आरक्षणावरती तुम्ही लक्षात घ्या, परवापासून कोणालाही म्हणजे थांबवलेलं नाही, कुठे बेल वाजवलेली नाही. पण माझं एक म्हणणं आहे की सर्वांना संधी मिळाली पाहिजे. आपलं म्हणणं त्या वेळेत आपण मांडू शकतो, ही भूमिका सर्वांनी ठेवली पाहिजे. अध्यक्ष महोदय, 106 आमदार असलेल्या पक्षाला आणि 15 आमदार असलेल्या पक्षाला सारखा एवढंच म्हणायचं. बोला. अध्यक्ष महोदय, मराठा आरक्षणाची चर्चा चालू आहे. महाराष्ट्रातला संपूर्ण मराठा समाज अधिवेशनाकडे डोळे लावून बसलेला आहे की आम्हाला अधिवेशनामध्ये न्याय मिळेल, मराठा समाजाला आरक्षण मिळेल. गेल्या 43 वर्षापासूनची मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. माननीय स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी 1980 साली मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा उभा केला आणि तेव्हापासून आजपर्यंत अनेक आंदोलनं झाली. 10-10, 15-15 लाख लोकांचे मोर्चे निघाले, कुणाचंही नेतृत्व नसताना मोर्चे निघाले आणि शांततेत मोर्चे निघाले आणि मराठा समाजाची रास्त अशी मागणी होती की हा समाज गरीब आहे, शेतकरी आहे, कामगार आहे, झोपड्यात राहणारा समाज आहे, पत्रात राहणारा समाज आहे, माळोदात धाब्यात राहणारा समाज आहे. मुठभर लोक मराठा समाजाचे श्रीमंत असतील, मात्र 80% समाज हा गरीब आहे आणि शेतीचं उत्पन्न कोरडवाहू शेतीचं परवडत नाही शेती आणि शेतीत उत्पन्न निघत नाही. विश्व दारिद्र्य, विश्व गरिबी आणि अशा परिस्थितीमध्ये मराठा समाज कसं जीवन जगतोय आपण ग्रामीण भागात खेड्यापाड्यामध्ये अध्यक्ष महोदय आपणही पाहता. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मागणी काय की मराठा समाजाच्या मुलींना किंवा मराठा समाजाच्या मुलांना शैक्षणिक आरक्षण पाहिजे. गरिबीतून मुलं शिकवली जातात, मुलींना शिकवलं जातं, रक्ताचं पाणी करून शिकवलं जातं आणि काबाड कष्ट करून आई वडील शेतीत राबतात आणि राबून मुलींचं शिक्षण करतात आणि शिक्षण झाल्यानंतर त्यांना मार्क 80% पडतात, 90% पडतात. पण ते MBBS होऊ शकत नाही, ते इंजिनियर होऊ शकत नाही, ते IAS IPS होऊ शकत नाही, कलेक्टर होऊ शकत नाही. काय अवस्था ही मराठा समाजाची? कोणत्या नोकऱ्या आहेत? खूप झालं तर तलाठी, ग्रामसेवक, क्लर्क, शिपाई, एखादा शिक्षक. या पलीकडे मराठा समाजाची मंत्रालयात कुठे पाटी दिसत नाही, प्रधान सचिव दिसत नाही, कुठे कलेक्टर दिसत नाही, कुठे IAS IPS अधिकारी दिसत नाही.
आणि म्हणून मराठा समाजाची जी खतखत आहे 43 वर्षाची ती आता रस्त्यावर आलेली आहे. मागणी काय आहे समाजाची की ज्यांना 60-70 मार्क पडतात, 65 मार्क पडतात, ते MBBS होतात किंवा ते विद्यार्थी त्यांना रिझर्वेशनचा फायदा होतो आणि ते IAS IPS पदावर सुद्धा जातात अध्यक्ष महोदय. आणि मराठा समाजाची फक्त मागणी आहे की आम्हाला शैक्षणिक आरक्षण द्या. ठीक आहे, मराठा समाजाचे खासदार असतील, मराठा समाजाचे आमदार असतील, मराठा समाजाचे माझ्या माहितीप्रमाणे 9 वेळा मुख्यमंत्रीपद मराठा समाजाला मिळालं, त्याच्यातलं 6 वेळा मराठवाड्यातल्या नेत्यांना मराठवाड्यात मुख्यमंत्रीपद मिळालं. आणि मराठवाड्यात ज्या काही आत्महत्या झाल्या याची जर आकडेवारी आपण बघितली तर 80% मराठा समाजाच्या आत्महत्या आहेत. आणि म्हणून मराठा समाजाला नोकरीमध्ये आरक्षण आणि मराठा समाजाला शैक्षणिक आरक्षण. अध्यक्ष महोदय, माझ्याही मतदारसंघात 1000 एकर जमीनवाले मी पाहिले, 500 एकरवाले पाहिले, 200 एकरवाले पाहिले, 100 एकरवाले पाहिले. आज काय अवस्था आहे यांची सुद्धा? अल्पभूधारक झालेले आहेत, अल्पभूधारक. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, शेतीवर उदरनिर्वाह होत नाही, मुलांचं शिक्षण होत नाही, आई वडिलांचा दवाखाना होत नाही आणि गरिबीमुळे आत्महत्या होतात. आणि म्हणून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मराठवाड्यात याची तीव्रता जास्त आहे आणि या मराठा आंदोलनाचं केंद्र हे जालना आहे. माननीय मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वात उपोषण झालं, जीवाची पर्वा न करता त्यांनी उपोषण केलं. आजही त्यांच्या आई वडील ज्या घरात राहतात त्या घरामध्ये लाईट नाहीत अध्यक्ष महाराज. आणि म्हणून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असताना जरांगे पाटलाच्या पाठीशी मराठवाडा आणि संपूर्ण राज्य उभा आहे. मराठवाड्यामध्ये आता जे काही आरक्षण मिळेल किंवा ज्या नोंदी तपासल्या जातात, मी जिल्हाधिकाऱ्यांकडे बसलो, SDM तहसीलदारकडे बसलो, गावाची गाव आहेत, सर्कलची सर्कल आहेत, तालुके आहेत की तिथं नोंदीच सापडत नाहीयेत. आणि अशा परिस्थितीमध्ये मराठवाडा हा शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला आहे, नोकरीमध्ये मागासलेला आहे, विश्व दारिद्र्य आहे, गरिबी आहे, झोपड्यात राहणारा समाज आहे. मुठभर लोक खासदार आमदार झाले, साखर कारखानदार झाले म्हणजे समाजाचं भलं झालंय का? अध्यक्ष महोदय, मी आता काही भाषणं ऐकत होतो, समोर बसलेल्या बाकावरच्या मान्यवरांची भाषणं ऐकत होतो. पूर्वीच्या काळात लहानपणी आमच्या आई वडील आम्हाला गोष्ट सांगायची, एक होता राजा आणि एक होता प्रधान. म्हणजे ही गोष्ट, एक होता राजा आणि एक होता प्रधान. अरे बाबांनो, तुम्ही 40 वर्ष सत्तेत होतात, मराठा समाजाच्या आरक्षणाकडे दुर्लक्ष झालं, कबूल करा ना. मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी देशाची राज्यघटना लिहिली, खरंच जर यांच्या पोटामध्ये मराठा समाजाबद्दल काही आरक्षण द्यायचं होतं तर देशाच्या राज्यघटनेप्रमाणे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे त्याचा मागासवर्गीय आयोग नेमायला पाहिजे. नेमवल्या काय? आमदारांच्या कमिट्या खूप झाल्यात, भाषणं खूप झाली, खूप सर्वे झालीत, बघता बघता 50 वर्ष उलटलीत अध्यक्ष महोदय. आणि म्हणून नुसती भाषणं कोण करतंय, फसवणूक कोण करतंय, मराठा समाजाला कोणी फसवलंय? लोक मराठा समाजातले एवढे आता काही तुम्ही समजता तितके दूध खोळे नाहीयेत, पण लोकांना आता फक्त वाट पाहतायत लोक की आम्हाला कोणी फसवलंय. अध्यक्ष महोदय, शाहू फुले आंबेडकरांच्या नावानं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं मेडिकल कॉलेज काढले, थोर राष्ट्रपुरुषांच्या नावानं इंजिनिअरिंग कॉलेज काढले, DED कॉलेज काढले, वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था काढल्या. मराठा समाजाबद्दल प्रेम आहे ना, 50 वर्ष सत्ता भोगली ना, 40 वर्ष मराठा मुख्यमंत्री, सगळी खाते महत्वाची मराठा समाजाकडे. एवढ्या संस्था, तुम्ही किती मुलांना तिथं बिना डोनेशनचं ऍडमिशन दिलंय का? काही MBBS डॉक्टर केलेत का? तुम्ही संस्था काढल्या पण विदाऊट डोनेशन. कोणी MBBS झालंय का? कोणी इंजिनियर झालंय का? कोणी MD झालंय का? आणि म्हणून ह्या संस्था काढल्या, राष्ट्रपुरुषांची नावं दिली आणि तिथं काय चालतं सगळ्यांना माहिती. आणि म्हणून गरीब माणूस MBBS होण्यासाठी मुलीला
1 कोटी रुपये देऊ शकत नाही. एखादा माणूस मुलाला एमडी करण्यासाठी, इंजिनियर करण्यासाठी 2 कोटी रुपये देऊ शकत नाही. अध्यक्ष महाराज, संस्थेच्या नावाखाली, राष्ट्रपुरुषांच्या नावाखाली मतं मागितली, सत्ता मिळवली, गावाच्या ग्रामपंचायतीपासून राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत, गावाच्या ग्रामपंचायतीपासून देशाच्या प्रधानमंत्र्यापर्यंत, राष्ट्रपतीपर्यंत सगळी एखादी सत्ता 50 वर्ष त्यांनी भोगली. आणि आता राजाची प्रधानाची गोष्ट सांगतात. एक होता राजा, एक होता प्रधान. म्हणजे राम राज्यामध्ये सुद्धा शकुनी मामा होते. आता किती शकुनी मामा आहेत? बोलायला लावू नका, बोलायला लावू नका, बोलायला लावू नका. बसून बोलू नका. मराठा समाजाबद्दल राग आहे का तुमच्या मनामध्ये? नाही, बसून बोलू नका. मग तुम्ही मध्ये बोलू नका, डिस्टर्ब करू नका. अनिल देशमुख साहेब, 2 बसून बोलू नका. दिवसानंतर संधी मिळाली. तुम्ही लोकांनी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची माती केलेली आहे. हे तुमचं पाप आहे देशमुख साहेब, हे तुमचं पाप आहे. आणि म्हणून अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रातला मराठा समाज खूप गरीब आहे आणि माननीय कमिट्या खूप नेमल्या, 50 वर्ष कमिट्या पाहिल्या, यांची भाषणं ऐकली आम्ही. आम्हाला यांची भाषणं ऐकायसाठी आम्ही इथे येत नाहीयेत. तुम्ही फसवलंय, मराठा समाजाला फसवलंय, ओबीसीला फसवलंय. आमच्याकडे खेड्यामध्ये आजही म्हणतात लोक की सुप्रीम कोर्टात आरक्षण गेलं ते महाराष्ट्रात सत्ता कोणाची होती, तर खेड्यातल्या महिला किंवा माणसं म्हणतात पांढऱ्या पायाच्या सरकारनं आमचं आरक्षण घालवलंय, दोन्ही आरक्षण घालवले. आणि सांगतात की देवेंद्र फडणवीसांच्या काळात जे वकील होते तेच वकील आम्ही दिले. वा रे बहादर पठ्ठे, तुम्ही वकील बदलले. ज्यांनी आयुष्यभर 40 वर्ष प्रभू रामचंद्राच्या मंदिराला विरोध केला असे तुम्ही पक्षाचे वकील देता. आणि ज्यांनी हायकोर्टात केस जिंकून दिली त्यांना तुम्ही काढून टाकता. आणि काय सांगता? संभाजीराजेंनी पत्र जाहीर केलंय. पत्र आहे की एवढी मोठी फीस राज्य सरकारकडे नव्हती म्हणून आम्ही वकील बदलले. म्हणजे तुम्हाला राम मंदिराचा मुद्दा मांडणारे वकील, मराठा समाजाची बाजू मांडणारे वकील सोडून तुम्ही पक्षाचे वकील दिले. केस हरली का केस हरवली हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महाराज, मला आपल्याला विनंती करायची आहे की एक कीर्तनकार महाराज असतात, सारं गाव कीर्तनाला येतं, महिला कीर्तनाला येतात आणि सगळे कीर्तन ऐकण्यासाठी 10-15 हजार लोक येतात. इंदुरीकर महाराजांचं कीर्तन असलं तर 25-30 हजार लोक येतात. पण कधी कधी आमचं घोंगडं अडकलेलं असतं, यांची भाषणं ऐकावं लागतात. आम्हाला फसवलं आम्हाला, पण आमचं घोंगडं अडकलेलं असतं की आम्हाला मराठा समाजाचं आरक्षण घ्यायचंय, आमचं गेलेलं आरक्षण सुप्रीम कोर्टातलं आम्हाला मिळवायचंय. आम्ही भाषण ऐकायसाठी 2-2 तास बसत नाही. आम्ही 2 दिवस झाले भाषण ऐकवतो यांची. म्हणजे घोंगडी रिकामी करण्यासाठी, घोंगडी महाराजाच्या पायाखालची नेण्यासाठी, जसं तो महाराजांचा एक भक्त ती घोंगडीसाठी बसतो तसं आम्हाला मराठा समाजाची बाजू मांडायची, आम्हाला ओबीसीची बाजू मांडायची. म्हणून अध्यक्ष महाराज आम्ही या ठिकाणी बसतोय. 70 ते 80% अध्यक्ष महाराज, 70 ते 80% लोक असे आहेत की त्यांना राहायला घर नाहीये, कच्च्या घरात राहतात. अध्यक्ष महोदय, ज्या मराठा समाजाची शिधापत्रिका धारक जे आहेत, पिवळी शिधापत्रिका, उत्पन्न 15,000 रुपये, केसरी शिधापत्रिका धारक उत्पन्न 15,000 ते 1,00,000, 93% कुटुंब आहेत. अध्यक्ष महोदय, दारिद्र्य रेषेमध्ये मराठा समाजाची जी काही नावं आहेत ते 72.80% आहे. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाच्या तुलनात्मक सगळ्या बाबी जर तपासल्या तर अनेकांच्या घरामध्ये स्वयंपाक करण्याची खोली नाहीये आणि विश्व दारिद्र्य असणाऱ्या या मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे अशी सभागृहाची मागणी आहे. ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते आम्ही खूप जवळून बघितलं, रात्री 2-2 वाजेपर्यंत मिटिंगात चालल्या. राज्यात प्रचंड मराठा मोर्चे निघाले, शांततेत मोर्चे निघाले. देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण द्यायचा निर्णय घेतला होता आणि खून गाठ बांधली होती. त्या वेळेला ज्यांनी 50 वर्ष सत्ता भोगली हे लोक म्हणत होते ब्राह्मण मुख्यमंत्री मराठ्याला कसं आरक्षण देणार. अध्यक्ष महाराज, सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. अध्यक्ष महाराज टिंगल टवाळी करत होते भाषणामध्ये. अनेक राजकीय पक्षाच्या लोकांनी हिनवलं की देवेंद्र फडणवीस हे जातीनं ब्राह्मण आहेत आणि ते मराठ्यांना आरक्षण कसं देणार.
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारनं मागासवर्ग आयोग नेमवला. देशाच्या राज्यघटनेप्रमाणे निवृत्त न्यायाधीश गायकवाड साहेबांची समिती नेमवली आणि या आयोगाच्या माध्यमातून मराठा समाजाचे सगळे मुद्दे काढले आणि मराठा समाज खरंच शैक्षणिक दृष्ट्या मागास आहे का, नोकरीमध्ये मागास आहे का, या सगळ्या गोष्टी एकत्र करून विधिमंडळामध्ये ज्यावेळेला हा प्रश्न आला तर 288 आमदारांनी पाठिंबा दिला. सगळे पक्ष मराठा आरक्षणाच्या बाजूने उभा राहिले. मात्र ही आरक्षणाची लढाई हायकोर्टात गेली. हायकोर्टात आपण ती लढाई जिंकलो. नंतर ही लढाई सुप्रीम कोर्टात गेली आणि दुर्दैवानं मराठा आरक्षण गेलं आणि दुर्दैवानं त्याच दरम्यान ओबीसीचं राजकारणातलं आरक्षण, जो सामान्य माणूस आरक्षणामुळं गावाचा सरपंच होत होता, पंचायत समितीचा सभापती होत होता, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होत होता, जो ओबीसीचा माणूस किंवा आमची महिला भगिनी महापौर होत होती, मात्र त्यांचं आरक्षण सुद्धा या पांढऱ्या पायाच्या सरकारनं घालवलं असं लोक म्हणतात. असं आम्ही लोकांमध्ये ज्याला ऐकतो त्याला आम्हाला हे ऐकायला मिळतं. आणि हे आरक्षण सुप्रीम कोर्टात हारलं. तिथं जर भक्कम बाजू मांडली असती, हायकोर्टात जी केस जिंकून दिले ते वकील उभे केले असते तर कदाचित हे आरक्षण गेलं नसतं, ओबीसीचं आरक्षण गेलं नसतं. अध्यक्ष महोदय, 1-2 मुद्दे मांडून मी माझं भाषण संपवतो. अध्यक्ष महोदय, धनगराची आरक्षण आहे आणि आरक्षणाच्या संदर्भात राज्यभरातला धनगर समाज रस्त्यावर आहे, राज्यभरातला लिंगायत समाज रस्त्यावर आहे, राज्यभरात मातंग समाज रस्त्यावर आहे, वेगवेगळे समाज आहेत, महादेव कोळी आहेत, कोळी आहेत, गोपाळ समाज आहे. प्रत्येक समाजाचा आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे मागणी आहे. आणि म्हणून धनगर समाजाचे जे मोर्चे झाले, आमच्या जालन्यामध्ये मोर्चा झाला आणि आंदोलन चालू असताना 2 तास निवेदन घ्यायला शिपाई आला नाही, तहसीलदार आले नाही, एसडीएम आले नाही, कलेक्टरच्या कार्यालयातलं कोणी 2 तास खाली आलं नाही. आणि शेवटी काही तरुण पोरं चिडले की आम्ही 2 तासापासून निवेदन द्यायचं, आम्हाला खाली कोणी येत नाही. आणि त्याच्यातून काही दगडफेक झाली. दगडफेक करणारे 10, 15, 20 लोक असतील. मात्र 150 पेक्षा जास्त लोकांवर गुन्हे दाखल झाले. मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये ठीक आहे, सरकारनं त्याची चौकशी करावी आणि जे निरपराध आहेत, मराठा आरक्षणाची लढाई असो, धनगर आरक्षणाची लढाई असो, कोणत्याही समाजाचं आंदोलन असेल तर या आंदोलनामध्ये प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी तिथं जाऊन त्यांची समजूत काढणं, निवेदन घेणं आणि ते जालन्यात घडलं नाही. आणि ज्या ज्या समाजानं शांततेत मोर्चे काढले, शांततेत आंदोलन केले, शांततेत उपोषण केले, तर अध्यक्ष महोदय, जे निरपराध आहेत त्यांना पोलिसांनी धरू नये किंवा जे खोटे केस झाल्या, गुन्हे दाखल झाले, ज्याने गुन्हा केला त्याच्यावर कारवाई करा, कठोर कारवाई करा. पण अपराध नसताना काही लोकांना अटक करण्यात आली किंवा गुन्हे दाखल झाले याची सगळी चौकशी करून माननीय गृहमंत्री यांनी आश्वासन दिलेले देवेंद्रजींनी आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेले आहे की निरपराध लोकांवर कोणावरही कारवाई झाली असेल तर आम्ही ते गुन्हे वापस घेऊ. देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. कोणी किती त्यांना टार्गेट केलं तर मराठा समाज जो फाटका मराठा आहे तो म्हणतोय की आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं. फाटक्या मराठ्याच्या घरामध्ये देवेंद्र फडणवीसांचा फोटो आहे, फाटक्या मराठ्याच्या, गरीब मराठ्याच्या घरामध्ये मनोज जरांगेचा फोटो आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जगाच्या पाठीवर असा राजा होणे नाही, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून शपथ करून सांगितलं की आम्ही आरक्षण देऊ. कायद्याच्या चौकटीमध्ये काही वेळ दम काढावी लागेल. सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात टिकणारं आरक्षण माननीय मुख्यमंत्री यांनी देण्याचं कबूल केलेलं आहे. कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्याचं कबूल केलेलं आहे. माननीय एकनाथराव शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडून महाराष्ट्राच्या मराठा समाजाला अपेक्षा आहेत, ओबीसीला अपेक्षा आहेत आणि निश्चितपणे हे सरकार 1000% आरक्षण देईल असा आमचा आत्मविश्वास आहे. धन्यवाद. सन्माननीय सदस्य संजय जगताप. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी मी आपल्या सगळ्यांच्या समोर उभा आहे.
राज्यात गत 3 महिन्यापासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती आंदोलन, मोर्चे, अन्न सत्याग्रह अशा विविध गोष्टी होत आहेत. काही समाजकंटकांच्याकडून जाळपोळ दंगली त्या ठिकाणी घडवल्या गेल्या. खरं म्हणजे मराठा समाजाबरोबर कुणबी, ओबीसी दाखले त्या ठिकाणी आग्रहाने मागणी त्या ठिकाणी होतीये. त्याचबरोबर राज्यातील ओबीसी समाज, जनमोर्चा, धनगर, विमुक्त जाती, भटक्या जमातीचे, विशेष मागास प्रवर्ग, बंजारा, मुस्लिम इतर समाजांची आरक्षणाची मागणी त्या ठिकाणी होती आणि या चर्चेसाठी मी आपल्या समोर उभा आहे. खरं म्हणजे सगळ्यांची भाषणं गेल्या 2 दिवसांपासून आम्ही सगळीच जण, सर्व माझ्या सहकारी सदस्यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकतो आहोत. अध्यक्ष महोदय, मुद्दामून मला या ठिकाणी आठवण करून द्यायची 2017, 18, 19ची. खरं म्हणजे अतिशय शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी 56 पेक्षा जास्त मोर्चे मराठा समाजाचे या महाराष्ट्रभर निघाले. त्या मोर्चांपैकी एका मोर्चामध्ये मोर्चेकरी म्हणून पुणे शहरातल्या मोर्चामध्ये मीही त्या मोर्चामध्ये उपस्थित होतो. आणि केवळ मी नव्हतो, अध्यक्ष महोदय, माझ्याबरोबर माझे सहकारी, ज्याच्यामध्ये ओबीसी समाजाचे होते, एसटी समाजाचे होते, एसटी समाजाचे होते, अशा सर्व समाजाचे अनेक व्यक्ती आमच्याबरोबर त्या मोर्चामध्ये लक्ष्मी रोडवरती चालले होते. अध्यक्ष महोदय, 2017-18च्या काळामध्ये मी ज्या भागातून येतो, पुरंदर हवेलीच्या जनतेने 100 दिवस मराठा मोर्चासाठी उपोषण त्या ठिकाणी केलं आणि त्या प्रत्येक दिवशी एका गावाने उपोषण केलं. एका गावाने करत असताना त्या गावातल्या मराठ्यांनी केवळ उपोषण नाही केलं, त्या गावातल्या प्रत्येक समाजाचा व्यक्ती त्या ठिकाणी त्या उपोषणाला आला होता. कोपर्डीच्या त्या कृत्याला सगळ्यांनी त्या ठिकाणी विरोध दर्शवला होता. त्या ठिकाणी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला होता. अशा प्रकारे खरं म्हणजे ही मागच्या काळामध्ये मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये, मराठा समाजाच्या बाबतीमध्ये एक सर्व समाजाची विचारधारा होती. परंतु अध्यक्ष महोदय, मागच्या 3 महिन्यांपूर्वी जे त्या ठिकाणी जबरदस्तीने, खरं म्हणायला गेलं तर त्या ठिकाणी बरेच वक्त्यांनी त्या ठिकाणी उल्लेख केला की त्या ठिकाणी जी काय म्हणतो आपण त्याला, की काय झालं, लाठीचार्ज झाला. त्या लाठीचार्जच्या नंतर खरं म्हणजे समाजाकडे बघायचा दृष्टिकोन, समाजांच्याकडे बघायचा दृष्टिकोन, ह्या सगळ्याच गोष्टी अध्यक्ष महोदय खूप मोठ्या प्रमाणावरती बदलल्यात. आज मराठा आंदोलनाकडे बघण्याचा विषय असेल, ओबीसी आंदोलनाकडे बघण्याचा विषय असेल, इतर समाजांच्या आंदोलनाकडे बघण्याचा विषय असेल, सगळे समाज विघटन झाल्यासारखे झालेत. आज आम्ही आमच्या भागातून नेतृत्व करत असताना सर्व समाजांचं प्रतिनिधित्व अध्यक्ष महोदय करतोय. आज मी मराठा समाजामधून येतोय. माझा मुलगा 14 वर्षाचा आहे. त्यांनी मला अधिवेशनाला येताना विचारलं की तुम्ही मराठा आंदोलनावरती, मराठा आरक्षणावरती बोलणार आहे का? आज मला सांगा, 14 वर्षाच्या मुलाला ही आज तो जातीवरती बोलायला लागलाय. याच्यापेक्षा दुर्दैव तुमचं आणि आमचं काय असू शकतंय? आणि अध्यक्ष महोदय, हे केवळ का होतंय? कारण योग्य वेळेला, योग्य प्रकारे त्या ठिकाणी जर हा मुद्दा त्या ठिकाणी लावून धरला असता, योग्य वेळेला ते आरक्षण 2017-18च्या काळामध्ये योग्य पद्धतीने दिलं असतं, तर मला वाटतं समाजामध्ये विघटन त्या ठिकाणी निश्चितपणे झालं नसतं. अध्यक्ष महोदय, आज जर तुम्ही बघितलं, धनगर समाजाच्या बाबतीतही तसंच आहे. मी आज ज्या पुरंदरच्या भागामधून येतो, हवेलीच्या भागामधून येतो, तो डेक्कनच्या पठाराची सुरुवात आहे. दरवर्षी जून जुलैच्या नंतर पावसाळा संपला की आमचे धनगर बांधव 300 किलोमीटर चालत कोकणापर्यंत जातात चाऱ्यासाठी आणि पाण्यासाठी. आजही ते भटकंती करतायत. आजही आपण जसं शेड्यूल ट्राईब म्हणतो तशा प्रकारे ट्राईबनी जाणारे अनेक धनगर मंडळी आज माझ्या भागामध्ये तांडेच्या तांडे त्यांचे आहेत. आज निश्चितपणे त्यांनाही त्या आरक्षणामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, काल याच सभागृहामध्ये सातपुडा डोंगराच्या पायथ्याच्या असणाऱ्या महादेव कोळी समाजाला त्या ठिकाणी शेड्यूल ट्राईबचं सर्टिफिकेट मिळावं म्हणून त्या ठिकाणी लक्षवेधी मांडली गेली. अध्यक्ष महोदय, माझ्या भागामध्ये सुद्धा घेरा पुरंदरचा परिसर असेल, घेरा सिंहगडचा परिसर असेल, अशा भागांमध्ये सुद्धा आज पुरंदर असेल, वेल्ला असेल, भोर असेल, खडकवासला असेल, मुळशी असेल, अशा भागांमधल्या महादेव कोळी समाजाच्या बांधवांना त्या ठिकाणी आजही जातीचं प्रमाणपत्र मिळत नाहीये.
अध्यक्ष महोदय, आज प्रकार असं झाला, आज कोणी बोलतंय काही बोलतंय मला माहित नाहीये, परंतु जे आरक्षणात आहेत त्यांना वाटते कोणीच येऊ नये आणि जातीमधलेही मुलं लोक येऊ नयेत, ही खऱ्या अर्थाने दुर्दशा आहे. आणि अध्यक्ष महोदय, म्हणून मी जास्त काही वेळ घेणार नाहीये, परंतु प्रामाणिकपणे आणि तळमळीने मला नतमस्तक होऊन या सभागृहातल्या प्रत्येक सभासदाला, आज या सभागृहामध्ये 288 सभासद आहेत, 286 सभासद मला वाटते मराठा आरक्षणावरती आणि मराठा आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी बोलणार आहेत, अध्यक्ष आणि उपाध्यक्ष सोडले तर. आज अध्यक्ष महोदय, एकच विनंती या ठिकाणी या सभागृहाला करायची आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी 24 तारखेचा शब्द त्या ठिकाणी दिलाय. तुम्हा आम्हा सर्वांचं श्रद्धास्थान असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ त्यांनी वाहिलेली आहे. 24 तारीख आणि 24चं साल त्या ठिकाणी उजाडून देऊ नये अध्यक्ष महोदय. त्वरेने मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षणाचा निर्णय ह्याच सभागृहामध्ये लगेचच्या लगेच घ्यावा, जेणेकरून ही समाजाची दुरी त्या ठिकाणी, ही दरी जी वाढत चालली ही दरी त्या ठिकाणी निश्चितपणे बंद होईल. हीच विनंती मला या प्रस्तावाच्या माध्यमातून करायची आहे. आज धनगर समाजाला निश्चितपणे अध्यक्ष महोदय, काही समाज प्रगल्भ असेल परंतु काही समाज खऱ्या अर्थाने मागास आहे, त्या समाजालाही त्या ठिकाणी आरक्षण दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय. त्याच्यासाठी पण आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला पाहिजे. ओबीसी समाज, आज माझ्या भागामध्ये माळी समाज असेल, इतर ओबीसी समाज असेल, वाणी समाज असेल, 20-20 पाण जमीन आहे, 1 एकर सुद्धा नाही त्यांची, परंतु भाजीपाला उत्कृष्ट प्रकारे पिकून चांगल्या प्रकारचं काम ते करतात. त्या समाजाचंही जे आरक्षण आहे ते सुरक्षित राहिलं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि या राज्यामध्ये प्रत्येकाला संरक्षण मिळून मराठा समाजालाही निश्चितपणे तो मान सन्मान आणि आरक्षण अध्यक्ष महोदय मिळालं पाहिजे. आज आता गॅलरी खाली झाली अध्यक्ष महोदय, परंतु मी सकाळपासून बघतोय अनेक विद्यार्थी या गॅलरीमध्ये येऊन गेले, शाळेचे विद्यार्थी आले होते अध्यक्ष महोदय. आज शाळेतले विद्यार्थी, मला आठवतंय 90च्या दशकामध्ये आम्ही शाळेतून कॉलेजला पोहोचलो, कॉलेजमधून आमच्या लग्नांसाठी स्थळं बघायला सुरुवात केली. तोपर्यंत आम्हाला जात माहित नव्हती, तोपर्यंत आम्हाला माहित नव्हतं की आपल्या जातीचंच लग्न होतं म्हणून, तोपर्यंत निश्चितपणे माहित नव्हतं अध्यक्ष महोदय. तुमच्याही पिढीमध्ये तसंच असेल, परंतु अध्यक्ष महोदय आज काय झालंय, माझा पुतण्या 6वीला असणारा पुतण्या, माझा मुलगा जो 9वी-10वीला आहे, तो आज जातीवरती बोलतोय. आणि हे प्रत्येक घराघरामध्ये व्हायला लागले अध्यक्ष महोदय. आणि जर असं राहिलं तर काय आपण समाजाचं प्रतिनिधित्व करणार आहे, काय आपण रिप्रेझेंटेशन करणार आहे, काय आपण प्रगल्भ महाराष्ट्र घडवणार आहे, असं मला निश्चितपणे वाटतं. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्याच पुढे आणि या सभागृहाच्या पुढे नतमस्तक होऊन विनंती करेन की आज या ठिकाणी आपण सर्वांनीच मराठा समाजालाही त्या ठिकाणी आरक्षण द्यावं, ओबीसी समाजालाही सिक्युअर्ड करावं, त्या ठिकाणी धनगर समाजाला, मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी निश्चितपणे त्यांच्या आग्रही आरक्षण त्या ठिकाणी द्यावं, हीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. सन्मान्य सदस्य अनिल देशमुख जी. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्वाच्या ज्वलंत प्रश्नावर ही इथे चर्चा चालू आहे. अध्यक्ष महोदय, अनेक सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. अध्यक्ष महोदय, मी आपला जास्ती वेळ घेणार नाही आणि वारंवार ज्या गोष्टी सभागृहासमोर येतात त्या सुद्धा इथे रिपीट करण्याची अध्यक्ष महोदय आवश्यकता नाही. पण आपल्याला अध्यक्ष महोदय माहित आहे की या ठिकाणी 13 सप्टेंबर 1990 अध्यक्ष महोदय व्हीपी सिंगचं सरकार असताना केंद्रामध्ये त्यांनी मंडल कमिशनचा रिपोर्ट त्यांनी ऍक्सेप्ट केला आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये माननीय शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते. भारतामधले पहिले मुख्यमंत्री शरद पवार साहेब की ज्यांनी 23 मार्च 1994 तो अहवाल त्यानिमित्तानं महाराष्ट्रामध्ये त्याला स्वीकारलं आणि तो लागू केला आणि त्याच्याहून 10% आरक्षण 19% अध्यक्ष महोदय नेलं. पण हे नेत असताना ज्यांना स्वतंत्र आरक्षण नाही अशा धनगर समाज, वंजारी समाज, एसबीसी या सर्वांना सुद्धा, त्यांना वंचित घटकांना सुद्धा न्याय देण्याचा त्यावेळेस प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, ओबीसी समाजाचा सुद्धा अध्यक्ष महोदय सन्मान वाढवला आणि अशा पद्धतीने अध्यक्ष महोदय या ठिकाणी हे चालू असताना आता मागच्या सरकारने कोणतं सरकार आलं, त्यांनी काय केलं, ह्या जुन्या गोष्टी जर आपण काढत बसलो अध्यक्ष महोदय
तर आज जो आपल्या सर्वांसमोर जो अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, आपण जर जुन्या गोष्टी जर काढत बसलो की कोणतं सरकार होतं, कोण मुख्यमंत्री, त्यांच्या काय झालं, नंतरच्या मुख्यमंत्र्यांच्या काय झालं, अशा पद्धतीनं जुन्या गोष्टी न काढता एक गोष्ट नक्की आहे, आज सध्या काय घडतंय ते महत्वाचं आहे. खरोखरच आपल्याला ओबीसी समाजाच्या बाबतीत, मराठा समाजाच्या बाबतीत दोन्ही समाजाला न्याय द्यायचा आहे. मग हे आपल्याला जर करायचं असेल तर आपल्याला माहिती आहे की कोणत्याही समाजाला आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी, आपल्या मागण्या रेटून धरण्यासाठी किंवा त्याच्यासाठी आंदोलन करण्यासाठी की त्याच्यासाठी सरकारवर दबाव टाकण्यासाठी त्यांचा पूर्ण अधिकार आहे. पण अशा पद्धतीने हे सर्व चालू असताना मराठा समाजाच्या बाबतीत ज्यांनी आतापर्यंत आंदोलन झालीत, अतिशय शांतपणे मराठा समाजाने आंदोलन केली, त्याचं कौतुक संपूर्ण भारतामध्ये झालं. पण असं असताना जे जरांगे पाटलांनी जे आंदोलन सराटीला केलं होतं त्यांच्यावर जो एकाएक जो अमानुष असा लाठीचार्ज झाला आणि हा लाठीचार्ज झाल्यानंतर या आंदोलनाची तीव्रता पुढे वाढली. महत्वाचा प्रश्न अनेकांनी इथे विचारला की जे जराटीला जो लाठीचार्ज झाला होता त्या पोलिसांना अशा प्रकारचे अशा अमानुष लाठीचार्ज करण्याचे आदेश कोणी दिले होते, हा सुद्धा अतिशय महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. पण अशा पद्धतीनं मराठा समाज जो अतिशय शांततापूर्वक आंदोलन करतो असा समाजावर अशा पद्धतीनं अमानुष पद्धतीनं लाठीचार्ज केल्यामुळे याचा तीव्रता, मराठा समाजाच्या आंदोलनाची तीव्रता त्यानिमित्तानं वाढली. मोठ्या प्रमाणात त्या आंदोलनाला पाठिंबा मिळाला अध्यक्ष महोदय. त्यावेळेस जरांगे पाटील उपोषणात बसले असताना संपूर्ण मंत्रिमंडळ त्या ठिकाणी त्यांना बोलण्यासाठी, यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेलं, त्यांना विनंती करण्यासाठी गेले. माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा त्या ठिकाणी गेले, त्यांच्याशी चर्चा केली आणि चर्चा करून त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर जे काही त्यांचं ठरलं त्यांच्या कानात त्या माननीय मुख्यमंत्री साहेबांनी काय सांगितलं, त्याच्यानंतर एक महिन्याच्या आत आम्ही या मराठा समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्याच्या बाबतीतला जो जरांगे पाटलांचा जो त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मंजूर करू अशा पद्धतीचा त्यांनी जाहीर केलं. आम्हाला वाटलं की एक महिन्याच्या आत त्यांना माननीय मुख्यमंत्र्यांनी हे संपूर्ण आम्ही अशा पद्धतीने आरक्षण देऊ असं जाहीर केल्यानंतर साहजिकच माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सगळ्यांशी चर्चा करून जे या विषयातले तज्ज्ञ आहेत त्यांच्याशी चर्चा करून या पद्धतीचा एक महिन्याचा वेळ दिला असेल. पण त्या एक महिन्यामध्ये सुद्धा काही झालं नाही. त्याच्यामुळे 10 दिवस परत दिले, त्याच्यामध्ये सुद्धा काही अध्यक्ष महोदय झालं नाही. आणि अशा पद्धतीनं मराठा समाजाचं जे आंदोलन वाढत गेलं आणि मराठा समाजाची जी मागणी होती की आम्हाला ओबीसी समाजाच्या याच्यात सरसकट आमच्या समाजाला प्रमाणपत्र द्यावे. त्याच्यामुळे इकडे ओबीसी समाज इकडे जागृत झाला अध्यक्ष महोदय. त्यांचे आंदोलन चालू झाले, नागपूरला मोठं आंदोलन झालं, माननीय अनेक राज्याचे मंत्री त्या ठिकाणी आले. आम्ही या उपोषणाला बसलो की कोणत्याही पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण द्या, त्याच्याबद्दल कोणाचं दुमत नाही. पण मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला सुद्धा धक्का लागू नये अशा पद्धतीने या ठिकाणी संविधान चौकामध्ये आंदोलन झाले अध्यक्ष महोदय. आम्ही सुद्धा त्यामध्ये सामील होतो आणि अशा पद्धतीने संपूर्ण चालू असताना राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलं की ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कोणत्याही पद्धतीनं धक्का लावू देणार नाही. मला एक समजत नाही, एकीकडे सांगायचे की जरांगे पाटलांच्या जे आहेत आरक्षण सरसकट त्या पद्धतीने आम्ही आरक्षण देऊ आणि सरकारच्या वतीनं दुसऱ्या पद्धतीने सांगायचं की आम्ही ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही. त्याच्यामुळे एक प्रकारचा जो संभ्रम त्या निमित्तानं याबद्दल मराठा समाजाच्या आंदोलनाच्या बाबतीत आणि ओबीसी समाजाच्या आंदोलनाच्या बाबतीत त्या निमित्ताने निर्माण झालेल्या अध्यक्ष त्याच्यावर आज खरोखरच मार्ग काढण्याची आवश्यकता आहे. धनगर आपला मराठा समाज आणि ओबीसी समाज यांच्यामध्ये कशा पद्धतीने भांडणं लागणार नाही, एक दुसऱ्याच्या समोर येणार नाही आणि कशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये शांतता चांगल्या पद्धतीनं राहील, चांगल्या पद्धतीने ती शांतता राहील या दृष्टीनं राज्य शासनाने यामध्ये मार्ग काढण्याची आवश्यकता आहे. आणि यासाठी जी काही आता 24 तारीख दिली आहे की 2 जानेवारी दिली, जी काही तारीख दिली आहे तोपर्यंत योग्य तो निर्णय राज्य शासनाने अध्यक्ष महोदय घेण्याची त्यानिमित्तानं इथे आवश्यकता आहे. आणि हा निर्णय घेऊन हा महाराष्ट्र शांतता या महाराष्ट्रात राहिली पाहिजे या दृष्टीनं निर्णय घेत असताना दोन्ही समाजाच्या ज्या मागण्या आहेत, मराठा समाजाला सुद्धा न्याय द्या आणि
ओबीसी समाजाला सुद्धा त्या निमित्तानं त्यांच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे या दृष्टीनं निर्णय राज्य शासनाने घ्यावे अशा पद्धतीचं सध्या सगळ्यांची मागणी आहे. आणि यासाठी अनेकांनी ती मागणी केली अध्यक्ष महोदय की यासाठी जर काही आपल्या स्तरावर जर मार्ग निघत नसेल तर सर्व पक्षाच्या आमदारांना एकत्र घ्या, माननीय पंतप्रधानांकडे चालला, त्यांच्याकडे जाऊन आपल्या मागण्या आपण सर्व सांगू. इथे कुणामध्ये काही भेद नाही. सर्व लोकांची मागणी आहे की धनगर, सर्व लोकांची मागणी आहे की ओबीसी समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे आणि मराठा समाजाला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी माननीय पंतप्रधानांकडे आपण सर्व आमदारांना, सर्व पक्षीय आमदारांना घेऊन चला, तिथे त्यांच्यासमोर मागणी करू, जेणेकरून केंद्र शासन तरी याच्यामध्ये घटना दुरुस्ती करून काहीतरी मार्ग काढू शकेल. या पद्धतीनं राज्य शासनाने पुढाकार घ्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि त्याचबरोबर जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे, प्रामुख्याने सर्वांची मागणी आहे. राज्यामध्ये जर जातीनिहाय जर जनगणना झाली तर कोणत्या समाजातला किती टक्के इथे लोक आहेत त्या पद्धतीने आपल्याला त्याची माहिती होईल. आणि हे होत असताना अध्यक्षमध्ये एक अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे की मधल्या काळामध्ये आम्ही नागपूरमध्ये ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या दृष्टीनं आंदोलन करत होतो. त्यावेळेस राज्य शासनाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय 29/9/23 राज्य शासनाच्या माध्यमातून सह्याद्री गेस्ट हाऊसला ओबीसी समाजाचे जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन करतायत त्यांची एक बैठक त्या निमित्तानं सह्याद्री गेस्ट हाऊसला माननीय मुख्यमंत्र्यांनी बोलावली होती. साहजिकच आम्हाला असं वाटलं होतं की त्या बैठकीमध्ये प्रामुख्याने एकाच पक्षाचे कोणती प्रतिनिधी न बोलावता सर्व पक्षाचे प्रतिनिधी जर बोलावले असतील, त्यांच्याशी जर चर्चा केली असती तर चांगल्या पद्धतीने चर्चा झाली असती. म्हणजे एकाच लोकांना बोलावलं अध्यक्ष महोदय आणि एका पक्षाचे जवळजवळ 50-60 लोक आणि बाकी पक्षाचे 2-3 असे फक्त त्याच्यामध्ये त्यांना तिथे आमंत्रित केलं आणि त्या ठिकाणी चर्चा घडून आणली. अशा पद्धतीनं ओबीसी समाजाच्या जे आंदोलन करत होते त्यांना सुद्धा बोलावलं असतं, त्यांच्याशी सुद्धा चर्चा केली असती तर त्यांनी सुद्धा आपले चांगले मत त्यांनी त्या मीटिंगमध्ये ठेवले असते. पण एकाच पक्षाच्या लोकांना या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात बोलावून अशा पद्धतीनं चर्चा करून निर्णय करणं हे सुद्धा अध्यक्ष महोदय योग्य नाही. त्याच्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून लवकरात लवकर या बाबतीत ओबीसी समाजाला सुद्धा कशामध्ये न्याय देता येईल आणि मराठा समाजाला सुद्धा कशामध्ये न्याय देता येईल याबाबतीत लवकरात लवकर निर्णय घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो अध्यक्ष महोदय. धन्यवाद. धन्यवाद. सन्मान्य सदस्य संजय शिरसाट, सन्मान्य सदस्य दिलीप लांडे. अध्यक्ष महोदय, आपले आभार आहे की मला बोलण्याची संधी दिलीत. महाराष्ट्राचा आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी लढणारे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना प्रथम अभिवादन करून मराठी माणसाच्या मराठ्यांच्या आंदोलनाचा आदर करून बोला बोला मराठी समाजाच्या भावनांचा आदर करून महाराष्ट्राचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेणारे महाराष्ट्रातले पहिले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या चरणावरती नतमस्तक होऊन त्यांना साष्टांग नमस्कार करतो. अध्यक्ष महोदय, गेले 2 ते 3 महिने अनेक समाजाचे आंदोलन सुरू आहेत, परंतु सर्वात पहिलं आंदोलन मराठी समाजाच्या न्याय हक्कासाठी मराठी समाजाने सुरुवात केली आणि इतर समाजांना असं वाटलं की आमच्याही पुढे न्याय हक्काला त्रास होईल का, म्हणून इतर आंदोलन तयार झाली. गैरसमजमधून ते आंदोलन तयार आहेत. अध्यक्ष महोदय, मराठी समाजाचं आंदोलन आहे, ओबीसी समाज आहे, इतर समाज आहेत, धनगर समाजाने केलेलं आहे, मुस्लिम समाज आंदोलन करत आहेत. प्रत्येकाने आपल्या न्याय हक्कासाठी आपल्याला न्याय मिळावा, आपल्याला शासन दरबारी शिक्षण असेल, नोकरी असेल, यामध्ये भावी पिढीला आपल्या मुलांना त्यामध्ये सवलत मिळावी या दृष्टिकोनातून आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. आणि या व्यथा मांडत असताना आपल्या पोटाची खळगी भरली जावी या दृष्टिकोनातून मांडलेल्या आहे. आजपर्यंत मराठा समाजाला कुठलाही त्रास नव्हता. वडलोपारची आपली जमीन होती, परंतु कुटुंब विभक्त होत गेले.
जमीन कमी होत गेली आणि त्यामुळे आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये आपल्या मुलांचं भवितव्य उद्या जिवंत राहावं या दृष्टिकोनातून ह्या मराठी समाजाने आपल्या भावना मांडलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, अनेक लोकांनी आपल्या भावना ठेवलेल्या आहेत. अनेक वर्षापूर्वीचा इतिहास ठेवलेला आहे. मी त्या इतिहासामध्ये जाणार नाहीये. मी वर्तमान काळामध्ये एवढंच माझ्या भावना, माझ्या समाजाच्या भावना या सरकार दरबारी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधानमध्ये अनेक समाजाच्या लोकांना सामावून घेतलं होतं. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी या महाराष्ट्रामध्ये, या मुंबई शहरामध्ये मराठी माणसांसाठी ज्यावेळी आंदोलन सुरू केलं त्यावेळी त्या अष्टप्रधानमध्ये सुद्धा सर्व समाजाच्या लोकांना सामावून घेतलं होतं. कारण बाळासाहेबांची शिकवणच ही होती, जातीकडे न पाहता पोटाकडे पाहिलं जातं आणि पोटासाठी ती जात दाखवली जाते. आणि म्हणून पोट भरण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा आदर करून ते आचरणात आणून आमच्या पोटासाठी आमची जात आम्हाला दाखवावं लागते. आज मराठी समाजाचं पोट ती खळगी भरली जात नाहीये. शेती कुठेतरी कमी झाली. शेती व्यवसाय हा नैसर्गिक आपत्तीमुळे धोक्यात आल्यामुळे आम्हाला आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी आम्हाला आमच्या जातीचं संरक्षण पाहिजे. आमच्या समाजाला, आमच्या समाजाच्या भावना आणि भविष्यामध्ये आमच्या येणाऱ्या भावी पिढीला त्रास होऊ नये, त्याला शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आणि त्याचं स्वतःचं पोट भरण्यासाठी त्याला संरक्षण मिळावं एवढंच आम्ही मागत आहोत. आम्ही हे मागत असताना कुठल्या समाजावरती अन्याय करा, दुसऱ्याच्या बाजूवाल्याचं घर पेटवा आणि आम्हाला द्या, बिलकुल नाही. आम्हाला आमच्या न्यायकाप्रमाणे आमच्या समाजाच्या व्यथा, आमचा समाज किती टक्के आहे याचा विचार करून तशा पद्धतीने आम्हाला न्याय हक्क मिळावा एवढीच या ठिकाणी समाजाच्या माध्यमातून या सभागृहाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, हे करत असताना काही लोकांनी सांगितलं आम्ही केलं, तुम्ही केलं. मराठा समाज हा फक्त शासनाकडे पाहतोय. ते शासन कुणाचं आहे, कुणी का नाही केलं, कोण का करतंय हा विचार न करता गल्ली बसून ते दिल्लीपर्यंत असणाऱ्या सरकारने मराठी समाजाला न्याय द्यावा एवढीच या ठिकाणी आमची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून एक याचिका दाखल करण्यात आली होती. या याचिकेच्या माध्यमातून न्यायमूर्तींनी निर्णय दिला होता. ते न्यायमूर्ती होते आदरणीय भोसले साहेब. भोसले साहेबांनी सुचवलेल्या न्यायमूर्तींनी उपाययोजना हातात घेण्यासाठी आणि शासनाला मदत करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती नेमण्यात आली. आणि ही समिती नेमत असताना एक योगायोग आहे. अध्यक्ष महोदय, जरा मला संरक्षण द्या. बोला तुम्ही बोला. आपण म्हणून अध्यक्ष महोदय, ही समिती नेमल्यानंतर माझ्यासारख्या एका मराठी कार्यकर्त्याला, मराठी माणसाला, मराठा समाजाच्या एका कार्यकर्त्याला, मराठा समाजातील एका व्यक्तीला एक विश्वास वाटला की हा एक योगायोग आहे की आतापर्यंत अध्यक्ष महोदय ते दादा भुसे आपली दिशाभूल करतायत. तुम्ही माझ्याकडे बघा. अध्यक्ष महोदय, एक योगायोग आहे की या शासनामध्ये पूर्वी कुणी का नाही केलं मला माहित नाहीये, परंतु योगायोग आहे की मराठी माणसावरती, मराठी समाजावरती अन्याय होत असताना मराठा समाजाच्या शेतकऱ्याचा मुलगा हे आंदोलन छेडतो आणि याच कालावधीमध्ये
मराठा समाजाचा एक शेतकऱ्याचा मुलगा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, ज्यांना मराठा समाजाची जाणीव आहे, ज्यांना शेतकऱ्याची जाणीव आहे, असा मुख्यमंत्री या ठिकाणी भेटला. योगायोग आहे की शासनाला मार्गदर्शन करणारी समितीमध्ये पण शिंदे आहेत, महाराष्ट्राचं सरकार चालवणारे मुख्यमंत्री पण शिंदे आहेत, ज्यांनी या महाराष्ट्रातील लोकांच्या अपेक्षा पूर्ण केल्या. या महाराष्ट्रामध्ये लोकांची अपेक्षा होती की या महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार कुठेतरी गेलेलं आहे, ते हिंदुत्ववादी सरकार शिवसेना भाजपच्या युतीचं सरकार या महाराष्ट्रात पुन्हा यावं, ही जी महाराष्ट्रातील जनतेची अपेक्षा होती, ती अपेक्षा आदरणीय शिंदे साहेबांनी एक आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी महाराष्ट्रातील लोकांची अपेक्षा पूर्ण केली. अशाच पद्धतीने महाराष्ट्रातील मराठी समाजाची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी बाळासाहेबांचे विचार घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला सांगितलं की इतर लोकांच्या आरक्षणाला हात न लावता न्यायाला टिकेल असं मराठा समाजाला न्याय दिला जाईल, आरक्षण दिलं जाईल. माझी अपेक्षा हीच आहे. अध्यक्ष महोदय, मला आज गेल्या अनेक वर्षापासून शिंदे साहेबांचा विश्वास आहे की दिलेला शब्द ते पूर्ण करतात आणि म्हणून मराठा समाजाला दिलेला शब्द पूर्ण करत असताना माझा धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, इतर समाज आहेत, या समाजाला कुठेही धक्का न लावता ज्या पद्धतीने देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी विश्वकर्मा योजना आणली, त्याच धर्तीवरती 12 बलुत्यांसाठी या महाराष्ट्र शासनाने त्यांच्या न्याय हक्कासाठी, त्यांच्या भावी पिढीसाठी योजना आणून त्यांनाही संरक्षण द्यावं, अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जास्त वेळ न घेता एवढंच या ठिकाणी अपेक्षा ठेवतोय की मराठी समाजाची या शासनावरती अपेक्षा आहे, श्रद्धा आहे, भावना आहेत आणि त्यांना विश्वास आहे की या शासनामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि सरकार मराठी समाजाला न्याय देईल, या अपेक्षा पूर्ण करावी एवढीच या ठिकाणी विनंती करतोय. अध्यक्ष महोदय, पूर्वीच्या काळामध्ये शासन दरबारी न्याय मागत असताना, अध्यक्ष महोदय, पूर्वी राज दरबारी न्याय मागत असताना पूर्वीच्या काळी गावचा सुभेदार हा त्या राज दरबारी आपला फेटा ठेवायचा आणि गावच्या लोकांसाठी त्या राजदरबारी फेटा काढून ठेवायचा आणि राजदरबारी सांगायचा की माझ्या गावाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्या लोकांच्या न्याय हक्कासाठी स्वतःचा फेटा त्या ठिकाणी ठेवला जात होता. अध्यक्ष महोदय, मराठी समाजासाठी मी माझी टोपी या शासन दरबारी ठेवतो आणि माझ्या मराठी समाजाला त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा दरबारी या शासन दरबारी विनंती करतो. आणि मला अपेक्षा आहे की हे सरकार या टोपीचा आदर करून, या माझ्या मराठी समाजाचा आदर करून इतर समाजाला कुणाला त्रास नाही होईल अशा पद्धतीचा न्याय घेऊन मराठी समाजाला न्याय मिळावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य, एक झाल्यावर तुमचं साहेब, एक झालं. सन्मान्य विरोधी पक्षनेते, सन्माननीय अध्यक्ष महोदय, 293 ॲडव्होकेट आशिष शेलार साहेबांनी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात या प्रस्ताव या ठिकाणी मांडला, त्यावर बोलण्यासाठी अध्यक्ष महोदय मी उभा आहे.
अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये विविध समाज घटकाच्या आरक्षणाबाबतचा निर्णय या राज्यापुढे आहे. त्यामध्ये मराठा आरक्षण असेल, ओबीसी आरक्षण, धनगर आरक्षण, मुस्लिम आरक्षण, लिंगायत आरक्षण, मराठा कुणबी आरक्षण, हे सगळे विषय आरक्षणामध्ये. आणि त्यातून मात्र या राज्यातील बेरोजगारी, शासकीय भरती, कंत्राटी भरती, खाजगी नोकऱ्या, केंद्र सरकारचं धोरण, औद्योगिक धोरण, राज्यातून बाहेर पडत असलेले जाणारे उद्योग, आणि हे सगळे विषय बाजूला गेले. 2 दिवस झालेत. राज्याला विकासाच्या दिशेनं न्यायचा की समाजामध्ये मतभेद दरी निर्माण करून राज्याला अधोगतीकडे न्यायचा, याचा फैसला सुद्धा या सभागृहाच्या चर्चेच्या माध्यमातून होणं अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, या राज्यातील तरुण नोकरीसाठी फिरतो आहे, त्याच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. या राज्यामध्ये शेतकरी मरतो आहे. मरणारा सुद्धा शेतकरी, मृत्यूला कवटाळणारा शेतकरी हा ओबीसी आहे. सर्वाधिक शेतकऱ्यांच्या आत्महत्या मराठवाडा, विदर्भात झाल्या अध्यक्ष महोदय. आणि 2 दिवस अनेकांच्या स्पर्धा लागल्या आहेत. तुम्हाला मिळालं पाहिजेत, आम्हाला मिळालं पाहिजेत, तुमचं वाचलं पाहिजेत, आमचं वाचलं पाहिजेत. पोरं उपोषणाला बसतायत. माझ्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बीसी नावाचं गाव आहे. ओबीसीचा आरक्षण, हक्काचं आरक्षण वाचावं म्हणून, ते टिकावं, त्याला धक्का लागू नये म्हणून 7 दिवस झालेत ती पोरं तिकडे उपोषणाला बसलीत. काल त्यांना जबरदस्तीनं हॉस्पिटलमध्ये भरती करावं लागलं. धनगरांची मुलं आणि तरुण त्यांच्या संरक्षणासाठी हक्काचं आरक्षण मिळावं म्हणून ते उपोषणाला बसतायत. या राज्यामध्ये जरांगे पाटलापासून उपोषणाची सुरुवात झाली. जो तो सर्व घटक आता उपोषणाला बसतो आहे आणि आपली मागणी मान्य करण्यासाठी धडपडतोय. मला सरकारला विचारायचं आहे, या आरक्षणाच्या माध्यमातून की तुम्हाला सर्व समाज समान आहे की नाही? ज्यावेळेस धनगराचं आरक्षण मिळावं म्हणून पोरं उपोषणासाठी बसतात, गंभीर हो, त्यांचा प्रकृती गंभीर होते. सरकारचा एकही माणूस त्या आंदोलनाच्या ठिकाणी, उपोषणकर्त्याच्या ठिकाणी जात नाही. तो समाज काय महाराष्ट्रातला नाही? आम्हाला लाज वाटत नाही? ज्या समाजात तो एक मोठा समाज त्यावेळेस उपोषणाला बसतो, त्यावेळेस कोणाची टिमटिमी वाजवताय तुम्ही? अरे इथे जाताय, तिथे जाताय, तिथे का जात नाही? धनगराचा आपण बारामती बसून पाहिलं. मी त्या उपोषण मंडपात गेलो होतो. अनेक ठिकाणी ते मुलं बसलेत. ओबीसीचे मुलं गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यात चंद्रपूरच्या मुख्यालय बसलेत. 11व्या दिवशी तिकडे एक उपमुख्यमंत्री गेले. त्यावेळेस मी जाऊन आलो आणि त्यांना आम्ही सांगितलं की तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय, किंवा आम्ही त्यांना चर्चा करून आलो. त्यावेळेस तेथील पालकमंत्री मी गेल्यानंतर गेले. 11व्या दिवशी प्रकृती अत्यंत गंभीर झाली होती. कुठलाही ठोस आश्वासन त्या ठिकाणी दिलं गेलं नाही. एवढंच म्हणायला गेलं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. एवढंच सांगायला जायसाठी 11 दिवस ओबीसीच्या मुलांना वाट बघावी लागली. हे ओबीसीचं दुर्दैव समजायचं की सुदैव? एकीकडे कोणी म्हणतंय की आमचा डीएनए ओबीसी असेल, तर मग तुम्हाला त्या मुलांच्यासाठी वेळ मिळत कसा नाही? हा माझा अध्यक्ष महोदय प्रश्न आहे. मूलभूत प्रश्न तर आहेच. कालची भाषणं पाहिली आपण या सभागृहामध्ये. अध्यक्ष महोदय, सरकारमध्ये राहून सरकारचीच मागणी, सरकारचीच मंडळी म्हणतायत आम्हाला मिळालं पाहिजे, आम्हाला मिळालं, आमच्या समाजाला मिळालं पाहिजे. अरे कोणी थांबवलं तुम्हाला? तुमचे हात बांधलेत? तुमचे हातपाय बांधले का कोणी? तुमच्या तोंडाला पट्ट्या चिपकवल्या का कोणी? तुमच्या हाताला कोणी काही थांबवलं काय? का देत नाही तुम्ही?
तारीख पे तारीख या राज्यामध्ये चाललाय. उपोषण बसले की तारीख द्यायची, तारखेवरून गोड, आणि त्या तारखेवर तारीख दिल्यामुळं हे राज्य अशांत झालं. अध्यक्ष महोदय, समाजाविरुद्ध उभं झालाय. एकमेकाकडे शत्रू म्हणून या राज्यातील समाज बघतोय. पिढीजात अनेक वर्षापासून गुन्ह्या गोविंदानं या गावा महाराष्ट्रामध्ये राहणारा समाज एकमेकाच्या सुखदुःखाचा साथीदार, एकमेकाचा वैरी होऊन बसलाय. एकमेकाला खांद्यावर घेणारा माणूस एकमेकाला आता अंत्यविधीच्या खांद्यावर घ्यायसाठी तयार झाला. हे कुणामुळे झालं, कशामुळे झालं, कोणी भडकावलं? सरकार म्हणून जबाबदारी नाही तुमची. राज्य अशांत करत असताना कोणी असू दे, माईचा लाल किती मोठा असू देत, राज्याला जर अशांत करत असतील तर त्याच्यावर कारवाई करायचं धाडस तुमचं नव्हतं काय? का केलं नाही तुम्ही? उलट आगीमध्ये तेल लावायचं काम टाकलं, आगीमध्ये तेल टाकायचं काम तुम्ही केलंय. सरकार म्हणून करायला हवं होता, पण भडकवण्याचं काम झालं. कोणाचा पाठिंबा म्हणून सांगायचा, कोण कोणाच्या पाठीमागे आहे म्हणून सांगायचा. घटना दुरुस्तीचा विषय आला. अध्यक्ष महोदय, एक कारण इथे बाबांनी, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी भाषण केलं, त्याचा विषय इथे झाला. जरा गांभीर्यानं ऐका. निवळ पवार तुमच्या विरुद्ध बोलत नाही. मला विरोधी पक्ष नेते मी ऐकतोय. नाही, बसून बोलू नका म्हणून सांगा. मी नाही तर कोणाचं भाषण होऊ देत नाही. माझा एवढा आवाज आहे. विरोधी पक्ष नेते वडेट्टीवार साहेब मी बोलतोय. महाराष्ट्र अशांत, महाराष्ट्राला शांत करण्यासाठी बोलतोय, दात काढण्यासाठी नाही. इथे काही गंमत झाली नाही. दोन समाज एकमेकाच्या वैरी झालेत आणि दात काढत बसतो, आम्ही हसत बसतो. लाज वाटत नाही आम्हाला. अध्यक्ष महोदय, इथे विषय काय आहे? त्या कोणी कोणाला द्यायचं, कोणी कोणाचं संरक्षण करायचं? काय झालं मागासवर्गीय आयोगाच्या संदर्भात? आज जबाबदारीने सांगतोय, या मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षांनी राजीनामा का दिला? सन्माननीय मंत्री महोदय आपल्याला सांगतो, निरगुळेंनी या राज्यातल्या एका मंत्र्यांनी त्यांना बोलवून सांगितलं, घरी बोलवून हार दिला, शाल दिला, शाल पांघरली आणि सांगितलं माझ्या समाजाला ओबीसी मध्ये घ्या. त्यांनी सांगितलं राज्य सरकारकडून पत्र आलं तर आम्ही सर्वे करतो आणि मग आपला समाज ओबीसी मध्ये घालतो. विदर्भातला मंत्री आहे अध्यक्ष महोदय, त्या मंत्र्यांनी बोलून अपमान केला त्या अध्यक्षाचा, मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षाचा अपमान केला. हारे ठेवून दिलं, फुलंही ठेवून मागासवर्गीयाच्या अध्यक्षांनी माजी न्यायमूर्ती निरगुळेंनी राजीनामा दिला. अध्यक्ष महोदय, काय चाललंय राज्यामध्ये? राजीनामा फेकला. माजी न्यायमूर्ती हायकोर्टाचे का त्यांच्यावर पाळी आणावी? स्वतःच्या समाजासाठी, स्वतःच्या समाजाला ओबीसी मध्ये घेण्यासाठी? जबाबदारीनं बोलतोय. या फ्लोअरवर बोलताना एकही शब्द मी खोटं बोलत नाही. अध्यक्ष महोदय, एखाद्या माझ्या न्यायमूर्तीचा अपमान करणं आणि त्यानंतर जी राजीनामे झालेत अध्यक्ष महोदय, कशामुळे झालेत मी तुम्हाला सांगतो. माननीय मंत्री महोदय, माननीय अध्यक्ष महोदय, ज्या रस्त्याने राजीनामा दिला त्यातील एक शोकाज नोटीस दिली माजी न्यायमूर्ती चंद्रलाल मेश्राम यांना. अध्यक्ष महोदय, चंद्रलाल मेश्राम हे माजी न्यायमूर्ती आहेत. त्यांना शोकाज काय दिला? त्यांची ते सदस्य म्हणून त्यांना सचिवाच्या बरोबरचा दर्जा आहे. एका उपसचिवांनी शोकाज दिला मंत्रालयातील आणि त्यांनी काय म्हटलं, तुमची अनुपस्थिती आहे, तुम्ही उपस्थित राहत नाही म्हणून तुम्हाला का काढण्यात येऊ नये. मी तुम्हाला सांगतो, इथे पाहिजे असेल तर या आयोगाच्या एकूण 40 बैठका झाल्या. 40 बैठकीमध्ये चंद्रलाल मेश्राम फक्त 3 वेळा गैरहजर होते, फक्त 3 वेळा. आणि त्यांना सांगितलं तुम्ही रेग्युलर गैरहजर राहत आहे म्हणून तुम्हाला आम्ही शोकास देतोय, त्याचं उत्तर द्या. तुम्ही पगार घेताय, आयोगाचा सदस्य पगार घेतो, पगारी नोकर आहे. कोण आहे हा अधिकारी? नालायक प्रवृत्तीचा अधिकारी. कोणाच्या इशाऱ्यावर हा काम करतोय?
मी रेकॉर्डवर पहा, माझ्याकडे पुरावा देतो मी. त्याला काढून टाकण्यासाठी नोटीस दिली. तो म्हणला मी पगार घेत नाही, तरी मी गैरहजर राहत नाही, मी मानधनावर काम करतो समाजासाठी. आणि तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय, माजी न्यायमूर्ती म्हणून प्रामाणिक सेवा केली त्यांनी, इमानदारीची सेवा होती. त्यांनी उत्तर दिलं, त्याचं उत्तर जर इथे रेकॉर्डवर आणलं, अध्यक्ष महोदय, माननीय ते मंत्री त्या मला वाटतं की त्यांच्याकडे आहे, तुम्हाला माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, हा यांना काढून टाकायसाठी एकावर दबाव आणण्याचं काम झालं. त्यानंतर कोण झाले? सागर किल्लारीकर. यांना काय काढायसाठी प्रयत्न केला? सागर किल्लारीकरांनी आणि त्याच्याबरोबर 2 सदस्यांनी, मंत्री महोदय 2 सदस्य हे औरंगाबाद येथील मराठवाडा विद्यापीठामध्ये ओबीसी संवर्गाचं रोस्टर बघायसाठी गेले. ओबीसी संवर्गाचा रोस्टर. आणि तिथे त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय रोस्टर तपासत असताना किल्लारीकर, प्राध्यापक गोविंद काळे आणि श्रीमती लखाडे मॅडम यांना समितीने पाठवलं. आणि त्या विद्यापीठाचे उपकुलगुरू त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. 1.5 वर्षापूर्वीची घटना आहे, संभाजीनगर शहरातली घटना, मराठवाडा विद्यापीठातली घटना आहे. तिथे उपस्थित नव्हते. जर या आयोगाला स्वायत्तता आहे तर तो अधिकारी नोटीस देऊन, पत्र देऊन जर गैरहजर असेल तर त्याला जाब विचारला, गुन्हा होतो काय? गुन्हा होतो? मग काढायचंच होतं तर मग या तिघांनाही काढायला पाहिजे. फक्त आणि फक्त ऍडव्होकेट किल्लारीकर यांचा राजीनामा घेतला ओबीसी म्हणून, आणि दोघांना उत्तर मारिलं, दोघांना शोकास दिला नाही. जबाबदारीनं बोलतो, जबाबदारीनं उत्तर नाही. त्यांना तुम्ही नोटीस दिली नाही, त्यांना शोकास दिला नाही, एकट्याला शोकास दिला, तेही 1.5 वर्षानंतर अध्यक्ष महोदय, 1.5 वर्षानंतर त्यांना शोकास दिला. ते म्हणले की हा काय अन्याय, त्यापेक्षा राजीनामा देणं परवडलं, म्हणून त्यांनी तो राजीनामा फेकून दिला, त्यांना काढून टाकलं. अध्यक्ष महोदय, त्या मागासवर्गीय आयोगाच्या बैठकीमध्ये झालेला वाद, काय मागणी केली? या महाराष्ट्रात आपण सर्व राहतो, मी ओबीसी, तुम्ही सगळे कुठेतरी जातीचे समाजाचे कॅटेगरीतले असतात, आपण एकत्र राहू नये. काय मागणी केली? मराठा समाजाचं संरक्षण करायचा विषय आला. त्यावेळेस या ओबीसी यांनी सांगितले की तुम्ही आम्ही मिळून मराठासह सर्व ओबीसी समाजाचं आपण सर्वे करू. काय चूक होती मागणी? आज या ओबीसी मधल्या ज्या जाती आहेत, तुम्ही सगळे इथे सभागृहामध्ये अनेक लोकांचं प्रतिनिधित्व करताय, ते आमच्या डोळ्यात पाणी आहे. आम्ही गरिबीतून आलोत, सामान्य परिस्थितीतून आलोत, आमच्याकडे स्वतःला सायकल नव्हती, लोकांच्याकडे नोकरी करून आम्ही पण मोठे झालोत. याचा अर्थ असा नाही की समाज गरीब नाही. तुम्ही जाऊन या, वाशिम जिल्ह्यातील पाड्यावर जाऊन या, बंजारा समाजाच्या काय अवस्था आहे, कारंजा मधले असतील, तुम्ही काही असाल वाशिमचे, त्या बंजारा समाजाच्या वाड्यावर जाऊन या, यवतमाळ जिल्ह्यातल्या पाड्यावर जाऊन या. अरे 8-8 दिवस त्या पोरींना डोक्याला लावायला तेल मिळत नाही, 5-5 दिवस त्या पोरी आंघोळ करते, पाणी मिळत नाही, त्यांच्या केसांना जटा झालेल्या आहेत. त्या पोरींचं शोषण केलं गेलंय, शोषण. या वडार गरीब जवळपास 65 जाती आहेत ज्यांच्या पोरींना कानात बारी मिळत नाही, म्हणून त्या भाटवाडी बाजारात बसणाऱ्यांनी बारी दिली आणि लहान पोरींचं शोषण केलंय. तुम्ही पाहिलं सगळ्यांनी, 12 वर्षाच्या 14 वर्षाच्या पोरीचं शोषण कशासाठी? नाकात नथ मिळवायसाठी, कानात बारी मिळवायसाठी, ओठाला लावायला लिपस्टिक साठी. अध्यक्ष महोदय, ह्या व्यथा नाहीत त्यांच्या? हे दुःख नाही त्यांचं ताई? दुःख नाही त्यांचं? या समाजात काही श्रीमंतच आहेत का? अरे सगळ्यांना घेऊन चालायचं ना आपल्याला. सगळ्यांना घेऊन जात असताना अध्यक्ष महोदय, म्हणून मी मंत्री असताना, कदाचित तुम्ही माहिती घ्या मंत्री महोदय, मी दिल्लीच्या एका एजन्सीला ज्या सर्वेक्षणाचं काम करत त्यांना बोलवून मी चर्चा केली होती. या ओबीसीतल्या 372 जातीमधील आमच्यासारख्या भटक्या जमातीत असणाऱ्या लोकांची जरा परिस्थिती पहा, किती लोकांना घर आहे. मी पाहिलंय जवळून, आमच्याकडे ढिवर म्हणतात, ज्याला मच्छीमार म्हणतात, त्याला
धिवर समाज जो मच्छीमारीचं काम करतो, ह्या समाजाची व्यथा पाहिली. 10x10च्या खोलीमध्ये 2 भाऊ असतील, 10-15च्या खोलीमध्ये मधामध्ये कापडाचं पार्टिशन करून तो समाज तिथे राहत होता. कापडाचं पार्टिशन, 2 पोरं असतील आणि नवरा बायको 8 लोकांचं कुटुंब एक गोंडपाटाचं पार्टिशन करून 10-15च्या रूपमध्ये राहत होता. तो प्रस्ताव मी आणला मंत्री असताना, मंत्री महोदय, आणि त्या ढेवर समाजाचा समावेश करून त्यांना घरकुलं, विजयंतीच्या लोकांना घरकुलं देण्याचा प्रस्ताव आणला. त्याला तुम्ही पुढे नेताय, तुमचं अभिनंदन करतो मी. त्याला पुढे नेताय तुम्ही. तो प्रस्ताव आणला आणि मंजूर करून दिला. महाराष्ट्रामध्ये जवळपास त्यावेळेस 11,000 घरं त्या लोकांना मंजूर करून दिली. राहायला घर नाही. ओबीसीना घरं मिळतात, शेड्यूल कास्टला घरं मिळतात, शेड्यूल ट्राईबला घरं मिळतात. त्या विजयंतीच्या त्या समाजाचा समावेश नाही. आजही ओबीसी साठी आलेल्या पंतप्रधान घरकुल योजनेसाठी तुम्ही ओबीसीचा समावेश केला, पण विजयंतीचा केला नाही. माहिती घ्या आणि त्याचा समावेश करा. सगळ्यात उद्ध्वस्त झालेला तो समाज आहे. करेक्शन करा. केलं असेल तर तुमचं अभिनंदन, पण ते मी सांगणार होतो. तुम्ही केला असेल, चूक लक्षात आली तर तुमचं अभिनंदन करतो. आजही सांगतो, 65 जातीचा अध्यक्ष महोदय, 65 जाती अशा आहेत त्या जातीला स्वतःचं घर नाही. साहेब, यातील 17 जाती हा फक्त फिरस्ती करत असतात ओबीसीच्या. जिथे जातील तिथे डंबारीचा खेळ, बहुरुपया. तो त्याला बहुरुपया तर याला घरच नाही. वडार जातीला घर नाही. किती जाती सांगू तुम्हाला ज्यांच्या हक्काचं घर नाही. आजही गावामध्ये त्याचे तो तिथला रहिवासी आहे, पण त्याची रेकॉर्डला नोंद नाही. त्याला जातीचं प्रमाणपत्र मिळत नाही. त्याची जात कोण, जातीला त्याच्या पोराला प्रवेश मिळत नाही शिक्षणासाठी. या व्यथा आहे त्यांच्या. मी पाहिलेले कुटुंब सांगतो, तुम्ही चला माझ्या बरोबर. दुःखानं सांगावं लागतं इथे की त्या लोकांना एक वेळचं जेवण मिळत नाही. झाडाच्या खाली पालामध्ये राहणारा ओबीसीचा आत्ताही जवळपास 65 जाती आहे. त्याचा कोण विचार करणार आहे? त्याचा विचार करणार आहात की नाही तुम्ही? त्या उपेक्षित माणसाने कधी सूर्य चंद्र पाहिला नाही, प्रकाश पाहिला नाही. त्या माणसाच्या संदर्भात तुमच्या भावना नाही. त्या माणसाला न्याय देण्याची तुमची भूमिका नाही. महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र, कोणीही उपाशी राहू नये, कोणाचंही नुकसान होऊ नये. मराठा समाजातल्या गरीब लोकांचा न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका तुमची आहे, तशी आमची आहे. त्याला अजिबात विरोध करणार नाही, पण बरोबरीनं आणायचा विळा कोण उचलेल? मी आभार मानतो विलासराव देशमुख साहेबांचे. 2004 साली पवार 2004 साली माननीय विलासराव देशमुख साहेबांनी स्कॉलरशिपची योजना आणली. राज्यातल्या पोरांना, ओबीसीच्या पोरांना 50% स्कॉलरशिप या राज्यात लागू झाली असेल तर ते केवळ विलासराव देशमुख साहेबांमुळे लागू झाली. 50% स्कॉलरशिप महाराष्ट्रात स्कॉलरशिप मिळत नव्हती. 430-35 संवर्गाना विषयाला ती लागू झाली. ती मागच्या वेळेस मी काही वाढवली, आता तुम्ही पुन्हा वाढवा. आज जर 2000 कोटी रुपये स्कॉलरशिपच्या रूपाने मिळत असतील 50%, 52% जातीला, 52% जातीला विलासराव देशमुखांचे पुण्य, त्यांचे मनस्वी आभार की त्यामुळे हा ओबीसीचा पोरगा थोडा शिकायला लागला आणि तो पुढे जायला लागला. तुम्ही आणलंय? कोणाची बुद्धी आहे? कोणाचं एवढं शहाणपण आहे? सगळ्या संस्थांना आपण समान आणू, असलं समान आणणार? ओबीसीची लोकसंख्या 52%, शेड्यूल कास्टची 13%, शेड्यूल ट्राईब 7%, मराठा समाज 16%, सगळ्याला समान. 35% सगळ्याला समान. 52%ला तेवढेच, 16%ला तेवढेच, 13%ला तेवढेच. आज ते पोरं बसलेत, आंदोलन करतायत. कशासाठी? अरे लोकसंख्येप्रमाणे द्या ना. ज्यांची लोकसंख्या जेवढी तेवढं दिलं पाहिजे. त्या खात्याची तुम्ही ओबीसी आहात. तुम्ही 52% लोकांना काल सांगितलं दादानी दिवे लावणार आहे का? नाही लावतील. मेणबत्त्या लावतील, नाही तर काहीतरी जाळतील. ज्याचं पोट असते ना उपाशी, त्याच्या वेदनाची जाणीव तुम्हाला नाही. ज्याच्या तोंडात घास नाही त्याच्या वेदनाची जाणीव नाही तुम्हाला. ज्याचं पोट भरलं असते त्याला दुसऱ्याचं दुःख कळत नाही. अरे तुम्ही त्या दुसऱ्याचं दुःख कळायला जावे ज्याच्या वंशी तेव्हा कळे. त्या वंशात गेला तर तुम्हाला कळेल. त्या वंशात तुम्ही गेला नाहीत म्हणून त्याला तुम्ही हिनवताय. PhD झालेला काय करेल, या केला काय करेल, काय दिवे लावेल? नको लावू देत दिवे. हिनवता कशाला? तुम्ही काय दिवे डिग्री घेऊन दिवे लावलेत काय?
आणि कोणाच्या बाजूला बसून कोण काय करता आणि कोण काय बोलायला गेलो विषय मोठा येईल, मला राजकारण बोलायचं नाही. त्या ओबीसीच्या पोराला तुम्ही तेवढंच, आम्ही सांगितलं काल बोलतोय तिथे भुजबळ साहेब, काय भुजबळ साहेबांना थोडी समजायला पाहिजे, तिकडे बसून जरा न्याय निवाडा करायचा, अधिकार मिळवून घ्यायचे कॅबिनेटमध्ये, महाराष्ट्रापुढे सांगायचं छाती पडून आता ते काढायचंच राहिलं आतमध्ये, फाळल्याबरोबर काय निघते काही दिवसांनी समजेल, अशी फाळा मग बघा माझ्या छातीत काय दळलाय ते दिसेल, काही दिवसांनी दिसेल, आज नाही दिसणार पण ते चाललाय, काय दिसणार आहे पुढे, कोणाचा रुपडा दिसेल, कोणाची छबी दिसेल, कोणाचा चेहरा फाळल्यावर दिसेल, आम्ही वाट पाहतो तिथे बसून, तुम्ही द्या मिळून, आम्ही तिथे होतो, कोरोनाचा काळ होता, आम्हाला 7 महिने फक्त काम करायला मिळाले, 7 महिने कोरोनाचा काळ बघितला, 7 महिन्याच्या काळामध्ये अनेक निर्णय घेतले, तुम्ही साक्षीदार आहात, तुम्ही पण काही निर्णय चांगले घेतलेत, तुम्ही चांगले निर्णय घेतले, हे ओबीसी साठी केलं, त्यावेळेस हे महोदय अजिबात बोलत नव्हते, शांत होते, काहीच करत नव्हते, मी राजकीय आरक्षण वाचवायसाठी महाराष्ट्रभर मी धडपडत होतो, मी सांगितलं मला परवा नाही, त्यावेळेस मात्र हे शांत ऐकून घेत होते, मला अनेकांनी इथले असणाऱ्याची नावं घेतली, त्यांनी त्यावेळेस मला समर्थन दिलं, आज मात्र काय मिळत नाही, काय बोललेत भाषणात, तुम्हाला भाषण वाचू नको बा मी मंगल ओबीसी म्हणजे सखी बार्टी सारखे ओबीसीचे प्रश्न सोडवा, खरं तर खरं आहे बोललेत, पण तिथे बोलून काय तुमच्या कानात सांगायला पाहिजे, सावे साहेब जोरान नाही बोलतायत, हळू बोला, सावे साहेब हे जमवा ना, करा ना, सांगायला पाहिजे, सारथीला पैसे दिलेत तुम्ही, आम्हाला देत नाही, महाज्योतीला देत नाही, महाज्योतीमध्ये कोण, कुणबी मराठा महाज्योतीचं, मराठा कुणबी आहे सगळेच आहेत महाज्योतीमध्ये, सारथीला काय, आम्ही पैसे 28 कोटी मागितलं, त्यांनीच बोलत, मी नाही बोलत, हे आरोप कोणाचे, भुजबळ साहेबांचे, अरे भुजबळ साहेब तुम्ही आरोप करताय, जे मिळवायचा अधिकार तुम्हाला दिला आहे, मी तर साला 2च वर्ष मंत्री होतो, तुम्हाला अधिकार दिलाय, तुम्ही तो अधिकार मिळवा, नाहीतर लात मारा खुर्चीला, ताकद दाखवा, हिंमत दाखवा, तिथेच राहायचं, तिथेच बोलायचं, तिथेच खायचं आणि तिथेच चिडायचं, तिथेच मरायचं, तिथेच मारायचं, ही कुठली भूमिका आहे, याचं उत्तर सुद्धा दिलं पाहिजे तुम्ही, कोणाचा पाठिंबा आहे, चांगलंय भलं होत असेल, स्वच्छ क्लीन चीट, आनंद होऊ देत क्लीन चीट, त्यांना द्या, जेवढ्याला देतात तेवढ्याला द्या. अध्यक्ष महोदय काय म्हटलं त्यांनी, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने नियुक्त केल्या 75% मुला म्हणजे सर्वांना सारखा न्याय द्या ही आमची भूमिका आहे, पण सारथी एवढेच पैसे महाज्योतीला द्या ना, मी तो मागचा माझा अधिकारच आहे, कारण विरोधात आहे, पण त्यांचा अधिकार नाही ना तिथे मागायचा, ते मिळवायचा आहे, मागायचा अधिकार माझा आहे, मागायचा अधिकार इकडच्यांचा आहे, देण्याचा अधिकार त्यांचा आहे, त्यांनी दिला पाहिजे ना, ते मागत असलेत, कटोरा हाथ में लेकर दे, बाबा के नाम दे, भगवान के नाम दे, अल्लाह के नाम दे, ईश्वर के नाम दे, कशाला पाहिजे हे सोंगाडे बना. आमची भूमिका स्पष्ट आहे, पक्षाची भूमिका स्पष्ट आहे की आरक्षण देत असताना तुम्ही म्हणालात, आम्ही म्हणतो मराठ्यांना द्या, ओबीसीच्या हक्काचं काढून घेऊ नका, ओबीसीच्या हक्काचं कोणत्याही पद्धती काढता कामा नये. आणि काय भुजबळ वर्षे जरांगे सकाळी उठल्याबरोबर माईकवर जरा येणार बोल, काही कळत नाही, ह्यांना समजत नाही ना, हा बिनडोकाचा माणूस आहे, आणि हे म्हणतात जरांगे हा कोण लागलाय ना मला. अरे महाराष्ट्र हे तमाशा बघायसाठी आहे काय, तो मागतोय त्याचा अधिकार असेल, तुम्ही मागा, तुमचा अधिकार आहे, पण कुठे मागावं, इथे मागताय कॅबिनेट मध्ये मागा ना, तिथे सांगा, मी आरोप करत नाही, जेवढे भोगणं आम्ही भोगले आहेत ना लहान समाजाने, माझा समाज 218 जातीवर आहे, 218 नंबरवर पाहून घ्या, आम्ही जे भोगलो ना त्या फार वेदना भोगल्या, तर त्या वेदना कोणीच भोगू शकत नाही, तुम्हाला सांगतो, अनेक उदाहरण सांगता येईल. आज मला सांगताना आमच्या अनेक मंडळींनी बोलले, नाही मी म्हणत नाही, नाकारत नाही की मराठा समाजामध्ये गरिबी नाही, खूप मोठ्या प्रमाणात आहे, आणि त्या लोकांना न्यायाची अपेक्षा आहे. महाराष्ट्र सगळा बघतोय, महाराष्ट्रातील मराठा समाज बघतोय, पण याला ज्या पद्धतीनं काम सुरू आहे राज्यामध्ये, ज्या पद्धतीनं सुरू आहे, कोणीतरी आवरलं पाहिजे ना.
कोणीतरी व्यसन घातलं पाहिजेत, पण ते होताना दिसत नाही अध्यक्ष महोदय. आणि यासाठी मला विनंती आहे, आम्हाला 28 कोटी रुपये मागितले होते, खरं आहे, तुम्ही द्या फुकटमध्ये, एकाला एक नाही, दुसऱ्याला दुसरं नाही, शासकीय कार्यालय काढलेत. ही मागणी सर्वप्रथम ओबीसीच्या वसतिगृहाची विजय वडेट्टीवारांनी महाराष्ट्रात केली, 72 वसतिगृहाची 5-6 वर्षापूर्वी केली. ज्यावेळेस सारथी सुरू झाली त्यावेळेस या पोरांचं काय, कारण मागासवर्गीय शेड्यूल कास्टसाठी हॉस्टेल आहेत, एसटी साठी वसतिगृह आहेत. म्हणजे शेड्यूल कास्टच्या अनुसूचित जातीच्या वसतिगृहामध्ये 5% कोटा ओबीसी साठी राखीव आहे, तोही मिळत नाही. कारण मुलं जर जास्त झालेत तर या 52% पोरातील भटक्या जमातीपासून, रानमाळ भटकणाऱ्या लोकांपासून, डोंगर दऱ्यात अंगावर धड वस्त्र नसणारा त्याचा पोरगा, त्याला जर तुम्ही वसतिगृह देणार नाही तर शिक्षण पोरगा कसा करेल, कशा पद्धतीनं जगेल, त्याला राहायला जागा नाही, त्याच्या पोराच्या शिक्षणाचा पत्ता नाही. म्हणून तुम्हाला मागणी करत होतो की 72 वसतिगृह, मी मंत्री झालो त्यानंतर याचा प्रस्ताव मंजूर केला. दुर्दैवानं म्हणा सुदैवानं म्हणा जे काही झालं ते तुमच्या पुढे, 27 पैकी 18 तिकडेच गेलेत, 18 पुढच्या लाईनीमध्ये बसलेत. त्यामुळे दुर्दैव आहे, बसले तर त्यांचा आनंद, आम्हाला सुदैवानं म्हणतो गेले बरं झालं, तिकडे झाले. पण हा प्रश्न जो विरोधी पक्ष नेते नाही साहेब, नाही आपण बोला वेळ, कारण आपल्याच पक्षातील इतर लोकांनाही बोलायचं आहे. आज तुम्हीच म्हणाला, आज ज्या सदस्यांनी इकडे आपलं मत व्यक्त केलं त्यापैकी जयंत पाटील साहेबांनी 30 मिनिटं बोललेत, बाकी सर्व सदस्य 7 मिनिट ते 10 मिनिटाच्या मध्ये बोललेत. माझ्याकडे अजून जवळजवळ 50 सदस्यांना बोलायची त्यांनी नावं आहेत. आपण विरोधी पक्ष नेते आहात, आपल्याला काही मी थांबू इच्छित नाही, परंतु आपल्या नंतर 50 लोकांना बोलायचं आहे, एवढं फक्त आपण लक्षात ठेवावं. माझी आपल्याला विनंती राहील की आपण जवळजवळ 30 मिनिटं ऑलरेडी बोलला आहात, अजून एक 5-7 मिनिटात कन्क्लूड केलं तर इतर सदस्यांना संधी मिळेल. साहेब तुम्ही रेकॉर्ड करा, मी काही कोणाच्या विरोधात बोलत नाही. ह्या राज्य शांततेच्या मार्गाने जावं, राज्यामध्ये जे काही वातावरण झालेलं आहे त्या वातावरणातून कुठेतरी पडदा पडावा, हे प्रश्न सुटावेत म्हणून मी बोलतोय. मी कालपासून बोलायचा प्रयत्न करतो. अनेक आमच्याही बाजूचे लोक म्हणत होते, सदस्य म्हणत होते की आम्हाला बोलू द्या, आम्हाला बोलू द्या, त्यामुळे मी त्यांना बोलू दिलं. विरोधी पक्षनेता असलं तरी मी शेवट बोलतोय. माझ्या वेदना तुम्ही समजून घेतल्या. तुम्ही शेवटचं बोलत असाल तर काय हरकत नाही. माझ्या नाही मी आज शेवट, तुम्हाला उद्या करा ना, उद्या पण कार्यक्रम सुरू ठेवा. नाहीतरी सांगितलं आहे सीएम डीसीएमनी सगळ्यांनी म्हटलंय हे चालू ठेवा, पूर्ण होऊ द्या, 2 दिवस वाढवा, काय फरक पडतोय, करा. आता ते आमचे कुठे गेलेत लोणीकर साहेब नेहमी म्हणत होते की आम्हाला चान्स मिळत नाही, तर सगळ्यांना मिळू द्या, होऊ द्या एकदा. मी साहेब आपल्याला विनंती करतो, खरं तर मी फार बोलत नाही, पण मला वेदना माझ्या मांडल्या पाहिजेत माझ्या समाजात. आम्ही ज्या पद्धतीने जगतो, मी सांगितलं एका मागासवर्गीय अध्यक्षांना बोलवून तुम्ही दमदाटी करताय आणि त्याचा अपमान करताय, हे राज्य या दिशेनं चालून 10-15 मिनिटात या दिशेनं नेऊ नका अशी माझी विनंती अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आहे की आपण या मराठा समाजाला आरक्षण देत असताना तुम्ही सगळ्यांनी म्हटलं की आम्ही धक्का लावणार नाही, पण 2-3 गोष्टी तुमच्या पुढे मी आणतोय अध्यक्ष महोदय. एक तर हे संपूर्ण वातावरण दूषित करण्याचं काम जे चाललेलं आहे, हा मराठा वर्सेस ओबीसी झालाय, धनगर वर्सेस आदिवासी झालाय, तिकडे तो आमचा बंजारा समाज, त्याच्यामध्ये राजपुताचा विषय घेऊन तो वेगळा लढतोय, तो मोर्चे काढतोय. अरे काय चाललंय राज्यामध्ये. आणि आता तर नवीनच विषय आलाय, एक परिपत्रक महाराष्ट्र शासनाने काढलं, ते परिपत्रक कधी ऑनलाईन दिसत नाही. हे परिपत्रक काढलंय 4 डिसेंबर 2023 ला. हे आता आम्हाला मिळवलं म्हणून आमच्या लक्षात आलं. आता अनुसूचित जातीमध्ये सुद्धा या राज्यामध्ये अनुसूचित जाती एकत्र आणतात, इथे कुठेही गडबड नाही, कुणाच्याही आपसामध्ये भांडण नाही, कुणीही आपसामध्ये लढत नाही. 13% आरक्षणामध्ये या राज्यातील अनुसूचित जाती एकत्र आणत असताना एक परिपत्रक त्याच्यामध्ये वर्गवारी करायसाठी पुन्हा नव्यानं भांडण, पुन्हा नव्यानं उद्रेक, पुन्हा नव्यानं राज्यामध्ये दंगली किंवा राज्यामध्ये नव्यानं मोर्चे आंदोलन. नवीन परिपत्रक काढलंय, अनुसूचित जातीला कर्नाटक राज्याच्या प्रत्यक्ष भेट देऊन अ ब क ड असं वर्गीकरण करा. अरे कशाला रे बाबा, कशासाठी? याच्यामध्ये पुन्हा फॅक्शन, म्हणजे हे पुन्हा एकामेकाच्या विरुद्ध उभे झाले पाहिजेत. आता आम्ही लढत आहोत ते कमी आहे,
पुन्हा नव्यानं लढाईसाठी ही तयारी आहे, हे साहेब फार चुकीचं आहे. बरं, कोर्टामध्ये अशा प्रकारच्या याचिका पेंडिंग आहे, मी त्यावर अधिक बोलणार नाही, पण तुम्हाला सांगतो हे फार वाईट दिशेनं चाललंय राज्य. अरे राज्याच्या विकासासाठी आम्ही सगळे तुम्ही एकत्र गेलात, भ्रष्टाचार पांघरून घालून तुम्हाला एकत्र तिकडे साठवलं, आणि आता तुम्ही तिकडे गेल्यानंतर किमान हा आवाज तरी उचला, हे भानगड नको, नव्यानं नको. मुस्लिम समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भातला विषय आला अध्यक्ष महोदय, त्यावर बोलणार नाही. पण ह्या सगळ्यांचा प्रश्न काय, तुम्हाला एक उदाहरण सांगतो, ओबीसीवर अन्याय कसा होत आहे. पूर्वी ओबीसी असेल कॅटेगरीच्या सगळ्या लोकांना, एससी एसटी ओबीसी ना कुठल्याही नोकरीमध्ये ओपन टू ऑल ओपन होतं, ओपन टू ऑल ओपन. ओपन मध्ये सगळे मेरिटवर आले की त्या कुठल्याही कॅटेगरीच्या पोरांना नोकरी मिळत होती. आज तुम्ही ओपन टू ओपन केलात, म्हणजे या राज्यातील 52% ओबीसी, 13% एसटी, 13% एसटी एससी, 7% एसटी, हे होतात जवळपास 72%. 72% लोकांना 50% गुंडाळलं आणि 28% लोकांना 50% देत आहे. त्या 28% ब्राह्मण, शीख, मारवाडी, गुजराती हे समाज तर नोकरीच्या मागेच लागत नाही. त्यामध्ये अनेक समाज आहेत ते मोठे, त्यांना नोकरी नको असते, ते व्यवसायात असतात. आणि मग हे जर काढले आणि मुस्लिम जर बाजूला काढले तर यातील केवळ 17-18% लोकांसाठी 50% आरक्षण होत आहे. मला काही कळत नाही साहेब, नोकरीसाठी आणि शिक्षणासाठी आरक्षण असेल तर हा आग्रह का म्हणून पुढे येतो याचा अभ्यास केला पाहिजे थोडासा. मला अनेक मुलं भेटली, 2021च्या युपीएससी एमपीएससी पास झालेली पोरांना 23 पर्यंत अभियंते A2 इरिगेशन आणि पीडब्ल्यूडीचे पास झालेले 196 मुलं होती. 2021ला पास झाले, त्यांना जॉईन करून घेत नव्हतं, माझ्याकडे आले, मी मंत्री महोदयाकडे मिटिंग लावली, मी सगळ्यांना एजीशी बोललो, ऍडव्होकेट जनरलशी, सगळ्यांशी, सचिवांशी बोललो, प्रधान सचिवांशी, आणि तो विषय त्यांचा मार्गी लागला. त्यावेळेस पुढे म्हणाले साहेब हे आम्ही पण मराठा आहोत, आमचे 10% बाजूला करून आम्ही 21 मध्ये परीक्षा पास झाली एमपीएससीची, आम्हाला नोकरीच घ्या, ते 10% बाजूला काढा, जे काही करायचंय ते बाजूला ठेवा 10%, पण 90% लोक आम्ही मरतो आहोत. आणि त्यातील तुम्ही माहिती घ्या मंत्री महोदय, यामध्ये असलेले 196 मध्ये 18% मुलं ही मराठा समाजाची होती. काय अन्याय करतो आम्ही? 10% ते एसबीसी आपला एससीबीसी साठी, कारण ईडब्ल्यूएस मध्ये घ्यायचं नसेल तर ते 10% एससीबीसीच्या बाजूला करा आणि द्या त्यांना. अशा आज महाराष्ट्रामध्ये एमपीएससी परीक्षा पास झालेले 2020-21 पासून कितीतरी पोरं लटकून ठेवलात तुम्ही, त्यांना जॉईन करून घेत नाही, त्यांना अटकून ठेवलात. का करता हे धंदे? हा मला तुमचा प्रश्न अध्यक्ष महोदय. आणि म्हणून माझी विनंती आहे, तुम्ही भेदभाव करू नका. अंतरवालीचा लाठीहल्ला झाला अध्यक्ष महोदय, दुर्दैवी घटना आहे. निष्पाप लोकांवर लाठीहल्ला झाला, कोणाच्या इशाऱ्यावर झाला त्याची चर्चा करायची गरज नाही, पण तिथे काय झालं? कारवाई कोणावर? नाना, कारवाई कोणावर? कारवाई डीवायएसपीवर, कारवाई ठाणेदारावर. काऊन? आणि एसपी सुटला? एसपीच्या आदेशाशिवाय हा लाठीहल्ला झाला. मी म्हणत नाही मोठ्याचा कोणाचा होता, मोठा कोण होता मी म्हणणार नाही, पण एसपीचा आदेशाशिवाय अंतरवालीमध्ये लाठीचार्ज झाला का? ठाणेदार करतो, डीवायएसपी करतो आपल्या अधिकारात. त्या दोघांनाही सस्पेंड केला. काऊन? ओबीसी म्हणून, स्पष्ट बोलतो. आणि तो एसपी सोडला, पुण्यात पोस्टिंग. काऊन? ओपनचा होता म्हणून. बोलणार नको, सांगायला नको. हे पहा देशमुख साहेब, पुराव्यासह बोलतो, पुराव्यासह. हे जर होत असेल तर मतभेदाची दरी वाढेल की संपेल? ही वाढवू नका, असा भेदभाव करू नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे माझी, तुमच्या पाया पडेल, पण असा मतभेद महाराष्ट्रामध्ये करू नका अध्यक्ष महोदय. आणि महाराष्ट्राला शांत करू नका, समाजाला विध्वंसामध्ये घालू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. आणि म्हणून माझी आपल्याला खर तर या ठिकाणी या चर्चेमध्ये सहभाग होत असताना मी 5 मिनिटांमध्ये हे सगळं संपवणार आहे अध्यक्ष महोदय. यामध्ये तुम्हाला अनेक
गोष्टी मला सांगता येईल. तुमचा आनंद आम्हाला आनंद आहे. तुम्ही बोला म्हणून मला प्रोत्साहन देताय किंवा मला पाठीशी घालताय. कारण मी सगळ्यांच्या वेता मांडले पाहिजे. तुम्ही आपला मराठा समाजांच्या वेताशी जवळीक आहे. मी महाराष्ट्र फिरणारा कार्यकर्ता आहे. मला काही त्यांच्या वेता कळत नाही असं माहित नाही. पण मी काल तुम्हाला एक उदाहरण सांगतो. महाराष्ट्र केसरी घेतली 10, 11, 12, 3 तारखेला माझ्या मतदारसंघात होती. महिला महाराष्ट्र केसरी कोल्हापूरच्या एका पोरीनं त्या महाराष्ट्र केसरीचं बक्षीस मिळवलं. तिला महाराष्ट्र केसरी महिला मिळाला, मान मिळाला, ती ठरली. अध्यक्ष महोदय, त्या कुस्तीमध्ये ती कुस्तीगीर महिला कोण होती माहितीये? धनगर समाजाची पोरगी होती. तिचा बाप 6 महिन्यासाठी तुमच्या साखर कारखान्यामध्ये काम करत होता. त्या पोरीचं नाव काय मनोज? दे रे जरा नाव जरा, यांना सांगा आमच्या गोरे साहेबांना, कोल्हापूरची. आणि ती पोरगी साताऱ्याची. त्या पोरगीचा म्हणजे वडील आणि त्या पोरीचं घर टिनाचं घर होतं. पहिली झाली ती, पहिली महाराष्ट्र केसरी, दुसरी महाराष्ट्र केसरी ती पोरगी झाली. कोल्हापूरची की साताऱ्याची, माझ्या मतदारसंघात झाला. तिचं नाव मी सांगेन. मी तिला विचारलं, तिच्याबरोबर आजोबा होता. त्या आजोबाच्या अंगावर शर्ट नव्हता, घोंगडं पांघरलेला होता. घोंगडं पांघरलेला आजोबा तुम्हाला फोटो दाखवेल. मी म्हटलं काय रे बेटा, तू अशी काय अवस्था आहे तुमची? धनगर समाजाची. साहेब म्हणे आम्ही माडरानावर राहतो, अजूनही टिनाच्या घरात राहतो. माझा बाप कारखान्यामध्ये 13 किलोमीटर पायी जातो आणि नोकरी करतो. मी या आशेनं आली आणि बक्षीस कमी ठेवला होता, कारण ते सगळ्या गटाचे बक्षीस होते. त्या पोरीच्या डोळ्यातले पाणी आम्ही बघितलं. मला खूप आशा होती की मी इतक्या लांब आली, मला बक्षीस मिळालं, पण माझं समाधान झालं नाही. कारण बक्षीस साहेब मला अपेक्षा होती तुम्ही मोठं बक्षीस ठेवणार. मी घरात बोलवून त्या पोरीला जेव घालून वरचे पैसे मी तिला दिलेत, पण तिच्या डोळ्यातले अश्रू हे शाप म्हणून ठरतील, तुम्हाला वेदना म्हणून ठरतील. हे त्या पोरीचं नाव आहे प्रतीक्षा बागडी. काय सांगू तुम्हाला, या समाजाच्या प्रतीक्षा बागडी. ती पोरीचं फर्स्ट झाली, तिचं नाव घ्या, माझ्याकडे फोटो आहेत, नाव आहे. मी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय, त्या धनगर समाजाच्या पोरीच्या घरावर टिनाचे जर पत्र असेल आणि त्या पोरीच्या बापाला 15 किलोमीटर प्रवास करून जर जगायचं, तोही समाज गरीब आहे. त्याचाही विचार आपण करूया. मराठा समाजाच्या अनेक तरुणांचे त्या व्यथा आहेत, मला भेटतात, त्याचाही आपण विचार करूया. पण मात्र समाजातील मतभेद दूर होऊन समाज एकोप्याने नांदेल. महाराष्ट्र हा नक्कीच एक होऊन राहील. पुरोगामी महाराष्ट्राचं अस्तित्व, छत्रपती शाहू महाराजांचा विचार, बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, ज्या महाराजांनी रयतेचे राज्य म्हणून या राज्यामध्ये आपल्या सर्वांना स्वातंत्र्याची फळ चाखायला मिळाली, जे स्वराज्य मिळवून दिलं, त्याच्या आरमाराचा विचार करा. कोण होते त्यांच्यासोबत? केवळ एक समाज नव्हता, तर या 18 पगड जातीचे लोक महाराजांच्या पाठीमागे होते. हा समाज त्यावेळेस होता, म्हणून महाराजांनी विजयी पताका अटके पार रोवली. हे महाराजांचं कसब होतं, सगळ्या समाजाला घेतलं. तोच विचार करून या राज्यातील शोषित, पीडित, दुर्लक्षित, उपेक्षित माणसाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून शाहू महाराजांनी स्वतःच्या समाजाला आरक्षण घेतलं नाही, पण इतरांना आरक्षण दिलं. हा राज्याचा इतिहास आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आजची परिस्थिती तुम्ही सांगत असाल की आमच्याकडे 25 एकर शेती होती, आज आमच्याकडे 1 एकर नाही. पण तुम्ही सर्वेक्षण करा मंत्री महोदय, या जातीतील 380-82 जातीतील जवळपास 200 जातींच्याकडे अर्धा एकर सुद्धा जमीन दिसणार नाही. माझा दावा आहे, नाहीतर मी राजकारणातून निवृत्त होईल. तुम्हाला सांगतो, जर माहिती घ्या, सर्वेक्षण करा, किती प्रचंड व्यथा आहे. त्याही लोकांना आणा, याही समाजाच्या गरीब लोकांना आणा. याचा हक्काचं काढू नका, त्यांना देऊ नका. त्यांच्या हक्काला कुठेतरी मिळत असताना कुणीही दुसऱ्यांनी गालबोट लावू नये. त्यांच्या हक्काचं त्यांना मिळावं आणि यांच्या हक्काचं संरक्षण व्हावं, ही भूमिका आपल्या सभागृहाची असली पाहिजे. गरीब मराठा समाजाला न्याय देत असताना इतरांना मात्र दुःख होणार नाही, इतरांच्या वेदनांना झळ पोहोचणार नाही, इतरांच्या डोळ्यात अश्रू दिसणार नाही, ही जाणीव ठेवून आपण काम करूया. आणि त्या दृष्टीनं काय कायदे काय हे आहेत, एकदा ठराव करा, केंद्राकडे पाठवा. 102 वेळा घटना दुरुस्तीनंतर तो राज्याचा अधिकार नव्हता, त्यावेळेस केल्या गेलं, परत तो राज्याला दिला. काय कायद्याच्या चौकटीत बसतं, तिकडे जाऊ, मोदी साहेबाकडे घेऊन जा आम्हाला, एक वेळ आम्ही येऊ, पण हे सगळे विषय सोडवू, त्यांच्या पुढे बसून सोडवू. आणि या मराठा समाजाला न्याय देऊ आणि ओबीसीच्या हक्काचं संरक्षण करू, अशी भूमिका आम्ही मांडतो. आपण सगळ्यांनी माझे भाषण, माझे विचार या ठिकाणी आपण ऐकून घेतलात. आपल्याला आपलं अभिनंदन करत असताना, आपले आभार व्यक्त करत असताना अध्यक्ष महोदय, आपण एकच शेवटचं खरं तर आभारच्या याच्या सांगतो की हम क्या है, एक शेर सांगतो. नेता म्हणजे आम्ही सगळे मतांसाठी भुकेले, काय काय करू शकतो, तुम्ही असेल आम्ही असेल, ही मतांसाठी भुकेले आहोत. मत म्हणजे आम्हाला आता सर्वोच्च झालाय, राहिला नाही हो. मी निवडणूक लढली पहिल्यांदा,
पहिल्यांदा आमदार झालो फार कमी पैशात झालो, मी ज्या नेतृत्व करतो फार याच्यात झालो, पण आता सगळे मतांची भूक वाढली, पैसावाला पुढे चालला, हे सगळ्या राज्यामध्ये आणि देशामध्ये सर्वत्र दूर आहे, पण आणि म्हणूनच आम्ही हे सगळे धंदे करतो. नेताओं से ही जातिवाद का झगड़ा है, नेताओं से ही जातिवाद का झगड़ा है, जातिवाद से ही देश अपना लंगा है. आओ सबक सिखाए उस नेता को जिसने जनता को जाति में बांटकर सत्ता को पकड़ा है, जाति में बांटकर सत्ता को पकड़ा है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब, सर्व सन्मान्य सदस्यांना विनंती आहे, अनेक लोकांना आपल्या चर्चेमध्ये भाग घ्यायचा आहे, आपले विचार मांडायचे आहेत. सर्वांनी आपले थोडक्यात जर विचार मांडले तर फार बरं होईल. अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये प्रत्येक सदस्याचे अधिकार सारखे आहेत. असं चालणार नाही. तर थोडक्यात बिडक्यात काय विषय नाही. सभागृह 2 दिवस चाललं तर चालेल, पण आता अजिबात तसा विषय होणार नाही. सगळ्यांना बोलू द्यायला लागेल, सगळ्यांना या ठिकाणी आपलं मत मांडू द्यायला लागेल. अध्यक्ष महोदय, सर्व सदस्यांनी बसून घ्या, सर्व सदस्यांनी बसून घ्या. आपण चर्चा पुढे सरकवतोय. सन्मान्य सदस्य राणा जगजित सिंग. आम्हाला बोलता येत नाही असं एक सर्टिफिकेट देऊन टाका आम्हाला सगळ्यांना, देऊन टाका एक सर्टिफिकेट आम्हाला सगळ्यांना. आम्ही आहे ना 25 वर्ष यांनी सगळ्यांनी राजकारण 30 वर्ष राजकारण केलं, त्यांचं ऐकायलाच आलो आम्ही, त्यांचं ऐकायलाच आम्ही. अरे आम्ही बोलू शकतो. आपण सुरू करा. अध्यक्ष महोदय, नाही हो, खूप नंबर शिल्लक आहे, खूप नंबर शिल्लक आहे, खूप नंबर. तुम्ही बोला, आपण सुरू करा. त्यांचं ऐकून घ्या म्हणजे मला बोलता येईल. सर्वांना बोलायची संधी देणारे पक्षाच्या प्रतोदांनी ज्या क्रमानं नावं दिली त्या क्रमाने नावं पुकारली जातील. ते नव्हते सभागृहात, ते आले आता आणि अध्यक्षांनी त्यांचं नाव लिहून ठेवलं. आपण सुरू करा, आपण सुरू करा. अध्यक्ष महोदय, हा प्रस्ताव जो आहे तो ऍडव्होकेट आशिष शेलारजी आणि सर्व सत्ताधारी आमदार आहेत यांनी आवर्जून आणलेला हा प्रस्ताव आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद्दा आंदोलने, मोर्चे, अन्य सत्याग्रह इत्यादी माध्यमातून ऐरणीवरती आलाय. या वाक्याने सुरुवात केलेली आहे आणि शेवट जो आहे तो असा आहे की मराठा समाजाला न्यायालयात टिकणारे आणि कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण देण्यासाठी शासन कटिबद्ध असणे. या ठरावाच्या मजकुरातूनच सर्व गोष्टी स्पष्ट होत आहेत. आपल्या सरकारची भूमिका जी आहे ती यातनं स्पष्टपणे जाणवतीये. आपण सर्वजण हे देखील जाणता की खुद्द आपल्या सभागृहाचे नेते आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी या विषयाच्या बाबतीमध्ये स्पष्ट शब्द दिलेला आहे. त्यामुळे उत्तराच्या माध्यमातून मराठा समाजाला आणि मराठा समाजाच्या बरोबर आरक्षण मागणाऱ्या इतर सर्व समाजांना न्याय देण्याची भूमिका या सरकारची निश्चितपणे राहील असा माझा विश्वास आहे. याच सभागृहामध्ये 5 वर्षापूर्वी आपल्यापैकी अनेकांना आठवत असेल 2018 मध्ये एसईबीसीचा कायदा महाराष्ट्र एसईबीसी ऍक्ट 2018 च्या माध्यमातून एकमताने म्हणजे आपल्या सभागृहातल्या सर्व पक्षाच्या सर्व सदस्यांनी सर्व आमदारांनी मिळून मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीतला निर्णय घेतला होता. तो कायदा पारित केला होता. दुर्दैवाने तो कायदा जो आहे तो पुढे चालून सुप्रीम कोर्टमध्ये टिकला नाही. माझं या बाबतीमध्ये आवर्जून इथे सांगणं आहे की तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कष्ट घेऊन तो कायदा जो आहे तो तयार केला होता, पारित करून घेतला होता, उच्च न्यायालयात देखील टिकवला होता आणि नंतर सुप्रीम कोर्टमध्ये का टिकला नाही याच्या बाबतीमध्ये मात्र मला आवर्जून आज एक विनंती करायची, आग्रह धरायचा आहे की या बाबतीमध्ये एक श्वेतपत्रिका काढणं खरोखर गरजेचं आहे. जो कायदा व्यवस्थित टिकला होता तो सुप्रीम कोर्टमध्ये 2019-22च्या सरकारला का टिकवता आला नाही.
खरोखर वकील कोण दिले होते, वकील हिअरिंगच्या वेळेस उपस्थित होते का, ट्रान्सलेशनच्या बाबतीमध्ये जो काही गोंधळ झाला तो खरंच झाला का, ह्या सर्व बाबी देखील समोर येणं हे अतिशय गरजेचं आहे असं मला इथे आवर्जून मांडायचंय. मराठवाड्यामध्ये मराठा समाजाची परिस्थिती अतिशय भयानक आहे हे मी आपल्याला वेगळं सांगण्याची आवश्यकता आहे मला वाटत नाही. अनेक माझ्या आधीचे सदस्य जे आहेत त्यांनी या विषयावरती आवर्जून भाष्य केलेलं आहे. मराठा समाज जो आहे अधिकांश हा आता आर्थिक अडचणीमध्ये आहे. सेवा आणि शिक्षणामध्ये आरक्षणाची नितांत गरज आहे आणि त्यामुळे सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये न्याय मिळेल असा मला विश्वास आहे. या अनुषंगाने शिंदे साहेबांनी जो शब्द दिलाय तो ते निश्चितपणे पाळतील हा देखील मला पूर्ण विश्वास आहे. आपल्याला आठवत असेल लाखोंचे मराठा समाजाचे मोर्चे निघाले होते आणि गेल्या या 3-4 महिन्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली एक वेगळी चळवळ उभी झालेली आहे. लाखोंचे खरं तर आता रॅलीज होत आहेत. त्यांचं वक्तव्य ऐकण्यासाठी लाखोंच्या संख्येने मराठा समाज खास करून युवक येत आहेत आणि याच्यातनं स्पष्ट दिसतंय की किती नितांत गरज आहे, तीव्रता किती वाढलेली आहे हे स्पष्टपणे जाणवतं. आणि त्यामुळे माझी आवर्जून आपल्या माध्यमातून सरकारला विनंती हीच राहणार आहे की आपण जी काही भूमिका घेताय ती स्पष्टपणे सर्वांच्या समोर मांडली गेली पाहिजे. अनेक सदस्यांनी जी मागणी केली होती की अंतरवाली सराटीला नेमकं काय झालं त्याची चौकशी, त्याच्या बाबतीतली स्पष्टता येणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बीडमध्ये जे घडलं, अनेक गोष्टी, अप्रिय गोष्टी, चुकीच्या गोष्टी ज्या घडल्या त्याच्या बाबतीमध्ये देखील योग्य चौकशी होऊन वास्तव जे आहे ते जनतेच्या समोर यायला हवं. आणि या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका जी आहे ती जनतेच्या समोर मांडली गेली पाहिजे. नेमकं कशा पद्धतीने आरक्षण दिलं जाईल, कधीपर्यंत दिलं जाईल हे स्पष्टपणे मांडलं जावं हीच मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. सन्मान्य सदस्य सरोजताई आहिरे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मराठा आरक्षणाच्या संदर्भात जो काही 293चा सत्ताधारी पक्षाने मांडलेला ठराव आहे त्याला समर्थन व पाठिंबा देण्यासाठी मी इथे उभी आहे. देशमुख साहेब बोलून अध्यक्ष महोदय, भूगोल ही जरी नैसर्गिक देणगी आहे पण इतिहास मात्र मराठ्यांनी स्वतःच्या रक्ताने लिहिलेला आहे आणि म्हणून या महाराष्ट्रात सर्व जाती धर्माचा मोठा भाऊ म्हणून आस्थागयात मराठा समाजाने भूमिका बजावलेली आहे. मात्र आज खऱ्या अर्थाने मराठा समाजाला सर्व बहुजनांच्या समर्थनाची खरी गरज आहे आणि आज मराठा समाजाला आरक्षण देण्याची ही खरी वेळ आहे. अध्यक्ष महोदय, इसवी सन 1982 साली मराठा आरक्षणासाठी दिवंगत माथाडी कामगारांचे नेते अण्णासाहेब पाटील यांनी मोर्चा काढला होता. आरक्षणाची मागणी ही इतकी जुनी आहे की यासाठी आतापर्यंत कोपर्डी प्रकरणानंतर 58 मूकमोर्चे काढले गेले, तेही अतिशय शांततेत, की जगाने त्याची नोंद घेतलेली आहे. अनेक उपोषण, अनेक आंदोलने, अनेक बलिदान जाऊनही आपण लोकप्रतिनिधी जरी मराठा समाजाला आज कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण देऊ शकलो नाही तर अध्यक्ष महोदय येणारी पुढची जी पिढी आहे ती कधीही आपल्याला माफ करणार नाही. अध्यक्ष महोदय, 1902 मध्ये आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांनी त्यांच्या राज्यातील सरकारी नोकऱ्यात मागासवर्गासाठी 50% जागा राखीव ठेवण्याचा जो क्रांतिकारी निर्णय घेतला, छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा पुरोगामी वारसा लाभलेला आपला हा महाराष्ट्र आहे आणि आपण त्या महाराष्ट्रातले लोकप्रतिनिधी आहोत. हे महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींनी चे विचार आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी हा जो सभागृह आहे, या सभागृहालाही मोठा इतिहास लाभलेला आहे. अध्यक्ष महोदय, आपण सर्वांनी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे आणि त्यासाठी माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा माननीय अजितदादा असतील,
हे सकारात्मकतेने प्रयत्न करत आहेत आणि आम्हाला सर्वांना पूर्ण खात्री आहे की महायुतीचं हे सरकार मराठा आरक्षण, मराठा बांधवांना त्यांना हक्क व न्याय देण्यासाठी 100% प्रयत्न करत आहे. अध्यक्ष महोदय, यापूर्वीही मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्न झालेले आहेत. मात्र काही समाजविघातक लोक न्यायालयात जातात आणि मराठा आरक्षण रद्द करण्यासाठी खटले दाखल करतात. अशा मनोवृत्तींचं, असं मानसिक रोगी लोकांचं शासनाने कुठेतरी त्यांच्या सोबतही चर्चा करावी आणि त्यांनाही कुठेतरी विश्वासात घेऊन पुढे सर्वोच्च न्यायालयात असेल आपलं हे आरक्षण टिकेल या हिशोबाने संपूर्ण सर्वांना सोबत घेऊन, विरोधकांनाही सोबत घेऊन चर्चा केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी 18 पगड जाती व 12 बलुतेदारांना व संपूर्ण बहुजन समाजाला सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केले आणि शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात आज जाती जातींमध्ये तेढ निर्माण होत आहे. ओबीसी समाज मराठा बांधवांकडे तिरक्या नजरेने बघत आहेत आणि मराठा बांधव हे ओबीसी समाजाकडे तिरक्या नजरेने बघत आहेत. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राला अशोभनीय असं वातावरण हे आज समाजामध्ये निर्माण झालेलं आहे आणि हे सर्व थांबवण्यासाठी कुठेही कुणाच्याही आरक्षणाला धक्का न लागता आपल्या मराठा बांधवांना त्यांच्या हक्काचं आरक्षण हे दिलं गेलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या या सर्व विषयांच्या निमित्ताने बहुजन समाजाला मी आज आव्हान करते, विनंती करते आहे, कारण मी एक मागासवर्गीय आमदार आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिष्यवृत्ती देऊन राजर्षी शाहू महाराजांनी त्यांना उच्च शिक्षणासाठी प्रेरित केलं, प्रोत्साहन दिलं आणि खरोखर आज मराठा समाजाचे ऋण जर फेडायचे असेल तर आज एक मागासवर्गीय आमदार म्हणून एक बहुजन समाजाने मराठा समाजाच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज खरी आरक्षणाची इतकी गरज का भासती आहे की 58 मूकमोर्चे काढलेले, शांततेने मोर्चे काढलेले मराठा बांधव आज इतके अग्रेसिव्ह का झालेले आहे? तर आज आपण बघत आहात, आपण अल्पकालीन चर्चेच्या माध्यमातून आपल्या आपल्या मतदारसंघातले, आपल्या आपल्या तालुक्यांमधले, आपल्या आपल्या जिल्ह्यांमधले प्रश्न इथे अवकाळीच्या पावसाच्या माध्यमातून किंवा दुष्काळाच्या परिस्थितीतून मांडलेली आहे. पूर्वीचा काळ असा होता की जास्तीत जास्त भूधारक जो होता, शेती करणारा जो समाज होता तो मराठा समाज होता आणि म्हणून आपण म्हणतो की 18 पगड जाती व 12 बलुतेदार, मग तो चांभार असेल, कुंभार असेल आणि इतरही समाज हे आपल्या आपल्या व्यवसायातनं त्यांच्या जातीला जास्त महत्व प्राप्त झालेलं होतं. पण मराठा समाज जास्त मोठ्या प्रमाणात भूधारक होता, परंतु परिस्थितीनुसार कर्जबाजारीपणा असेल, हळूहळू जिथे शेकडो एकरचा मालक मराठा बांधव होता तो आज कुठेतरी अल्प भूधारक झालेला आहे. त्यात निसर्गाची अवकृपा ही दिवसेंदिवस आपल्यावर होतच चाललेली आहे. आत्ताच आपण अवकाळी पाऊस सर्वांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये भोगलेला आहे. त्यात मोठ्या प्रमाणात द्राक्ष असतील किंवा इतर धान असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, सर्व शेतीचं नुकसान झालेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांनी करायचं काय? कुठेतरी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दुधाचा व्यवसाय करण्याचा कुठेतरी प्रयत्न करतात आहेत. दुधाचे भाव इतके गडगडलेले आहेत. शासनाच्या निर्णयाच्या विरुद्ध जाऊन आज डेअरी त्या बांधवांना दूध तर काही ठेवण्यासारखी वस्तू नाहीये किंवा त्याचं प्रोडक्शन करून बायो प्रोडक्ट करून किती करणार आहेत ते तर शेतकऱ्याचं काम नाहीये. माझ दूध डेअरींनी हीच परिस्थिती बघितली आहे. आज कुठे 34-35 रुपये भाव हा गव्हर्नमेंटच्या GR प्रमाणे द्यायला पाहिजे, तोच आज भाव जो आज झालेला आहे तो अगदी 24-25 रुपयावर, 22 रुपयावर आलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये घराचा गावगाडा तर आपण वेगळा विषय आहे, पण घराचा जी अर्थव्यवस्था आहे ती संपूर्णतः या शेतकरी बांधवांची, मराठा बांधवांची कोलमडलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये घर चालवायचं, मुलांचं शिक्षण चालवायचं, नोकरी व्यवसायामध्ये कसा सहभाग घ्यायचा? आज आपण नोकऱ्यांची परिस्थिती बघत आहोत की काय झालेली आहे. भरती प्रक्रिया शासन राबवण्याचा प्रयत्न करत आहेत. आज 20 जर जागांची भरती निघाली तर 10-10 हजार अर्ज येत आहेत, ही वस्तुस्थिती आहे. कुठेतरी आज मराठा समाजाची मुलं शिक्षण घेऊन कुठेतरी आपली
नोकरीची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु नोकरीमध्येही त्यांना आरक्षण नसल्यामुळे आज प्रचंड वाताहत या समाजाची झालेली आहे. अध्यक्ष महोदय, कांदा निर्यात आपण बघितली, कांदा निर्यातीच्या माध्यमातून कुठेतरी 2 पैशाचा नफा हा शेतकरी बांधवांना मिळत होता, तर केंद्र सरकारने निर्यातीचं जी काही बंदी आहे ती घातली आणि 2 पैशाचा जो नफा, वरचा नफा आहे त्याच्या मुद्दलीपेक्षा तोही कुठेतरी थांबला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या घराचं बजेट जेव्हा कोलमडतं तेव्हा कसलं शिक्षण आणि कसलं काय 2 वेळची खायची जर कोणाची परिस्थिती खराब झाली असेल तर मला सांगा अध्यक्ष महोदय, का मराठा समाजाला आरक्षण देऊ नये आणि काय त्यांची मागणी चुकीची आहे? ठीक आहे, काही टक्के जो मराठा समाज आहे तो सधन आहे, परंतु जास्तीत जास्त 80 ते 85% समाज हा खरोखर आर्थिक दृष्ट्या दुर्बल आहे, गरीब आहे आणि त्या गरीब मराठा बांधवाला खरोखर आज आरक्षणाची गरज आहे. आणि सर्वांचं मत आज 288 आमदार या सभागृहात जनतेने पाठवलेली आहे ते त्यांच्या न्याय हक्कासाठी आणि सर्वांची भावना एकच आहे. मागच्या काळात कोण काय झालं, कोण कुठे होतं, कोण याच्यावर चर्चा न करता आपण सर्वांनी कायद्याच्या चौकटीत बसणारा आरक्षण हे मराठा समाजाला कसा देईल तसे मुद्दे मांडून सर्व सिनियर लोकांकडून तर आम्हाला त्याच अपेक्षा आहे. पण आम्ही बघतो आहे इकडचे तिकडे आरोप करतात, तिकडून इकडे आरोप करतात, परंतु ही परिस्थिती व्हायला नको आहे. वैधानिक पद्धतीने मुद्दे मांडले गेले पाहिजे आणि वैधानिक पद्धतीने कसं मराठा समाजाला आरक्षण मिळेल त्याच्यावर खरोखर चर्चा झाली पाहिजे. एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा ज्यांना आंदोलनाचा त्यांचं एक लोकशाहीचं हत्यार आहे ते त्यांनी उपसलं आणि अनेक वर्षांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं किंवा त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत नाही त्याच्यासाठी उरली सुरली 3 एकर जागा त्यांनी विकली अशी माहिती आम्ही ऐकतोय. तर आज राहिलं काय त्यांच्याकडे? जर त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतं आहे आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी जर त्यांच्या पुढच्या पिढीला जर त्याचा फायदा होतो आहे तर अध्यक्ष महोदय याच्यामध्ये कुणाचंही पोटदुखी होण्याचं कारण नाही. त्याच्यामुळे मनोज दादा जरांगे पाटील यांनी आपल्या समाजासाठी घेतलेल्या भूमिकेला जसं प्रत्येकाला आपला आपला समाज प्रिय असतो, समाजाचे प्रतिनिधी असतात, तरी तेही मराठा समाजाचे प्रतिनिधी म्हणून आज मोठं नेतृत्व त्यांचं उभं राहिलेलं आहे. ते त्यांची भूमिका अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पाडत आहेत. ठीक आहे, दोष कुठेही इतका भडकाऊपणा पण ह्या आंदोलनाला, ह्या आरक्षणाला येऊ नये की आपण एकमेकांचे तोंड बघायला आपण तिरस्कार आपला वाटेल, एवढी पण ही भूमिका होऊ नये. आज माझ्या मतदारसंघात काही वर्षांपूर्वी 2018ला शेतकरी आंदोलन झालेलं होतं आणि काही लोकांनी त्याच्यात भाग घेतलेला होता. अक्षरशः कुठलाही ऍक्च्युअल त्यांनी कुठली मूवमेंट केली नाही, कुठल्याही सरकारचं तोडफोड केली नाही, नुकसान केली नाही, पण आज त्यांच्यावर जे गुन्हे दाखल झालेले आहे त्याचा निपटारा करता करता त्यांचे 2-2, 5-5 वर्ष चाललेले आहेत. तर अशा पद्धतीने कुठल्याही आंदोलनामध्ये आक्रमक होऊन तरुण पिढीचं नुकसान होणार नाही, युवा पिढीचं नुकसान होणार नाही, कोणावर चुकीच्या पद्धतीने गुन्हे दाखल होणार नाही, याचीही आंदोलकांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाचे नेहमीच ऋण या महाराष्ट्रावर राहिलेले आहे. मराठा समाजाने अटकेपार झेंडा रोवून इतिहास घडविला आहे. कधी काळी सधन असणाऱ्या या माझ्या मराठा समाजाला आज न्याय देण्याची खरोखर गरज आहे. मी शासनाला विनंती करते, शासनाने घेतलेल्या मराठा समाजाचे हिताचे जे निर्णय आहेत त्या निर्णयांचं मी स्वागत करते, आभार मानते आणि लवकरात लवकर मराठा समाजाला तातडीने आरक्षण द्यावे अशी मागणी या चर्चेनिमित्ताने मी वैयक्तिक माझ्या वतीने करत आहे. तसेच आपल्या सरकारकडून मराठा समाजाला कायदेशीर आरक्षण देण्यात यावी अशी आशा व्यक्त करते. शेवटच्या 2 ओळी म्हणते, मराठा नम्र झाला म्हणजे तो गडबडला नाही. मराठा नम्र झाला म्हणजे तो गडबडला नाही, मात्र त्याच्या विरोधात, ज्याच्या विरोधात तो गेला तो कधीच परवडला नाही. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, मराठा समाजाच्या भावना समजून घेऊन आम्ही सर्वजण खंबीरपणे मराठा समाजाच्या मागे उभे आहोत आणि सर्व बहुजन समाजाने आज मराठा समाजाच्या मागे खंबीरपणे खांद्याला खांदा लावून उभं राहून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी आपण सर्वांनी एकजूट होऊया एवढीच विनंती करते. थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.
सन्मान्य सदस्य रमेश बोरनारे. अध्यक्ष महोदय, सांगता येतात का असे मॅडम? एक आपलं रोटेशन मी सगळ्यांना एकदा स्पष्ट करतो की रोटेशन कसं आहे. रोटेशन पहिल्यांदा भाजप, त्यानंतर काँग्रेस, त्याच्यानंतर राष्ट्रवादी, त्यानंतर शिवसेना असं रोटेशन आहे. त्याच्यामुळं आता अध्यक्ष महोदय आपण पक्षनिहाय माणूस देता बोलायला संधी देता, बरोबर आहे. अध्यक्ष महोदय, भारतीय जनता पार्टीची संख्या 106 आहे. या संख्येचा विचार करायला लागेल अध्यक्ष महोदय. संख्येच्या हिशोबाने संधी द्यायला लागेल. बरं, या ठिकाणी मी सर्वांना संधी द्यायचा आपण सगळेच जण प्रयत्न करूयात. मी पुढे कोण बोलणार आहे, पुढचे 3 जण कोण बोलणार आहेत रोटेशन प्रमाणे सांगा. पण एका पक्षाचे एका गटाचे 17 आमदार, कुणाचे 14 आमदार, कुणाचे 40 आमदार, भारतीय जनता पक्षाचे 106 आमदार आहेत. आणि अध्यक्ष महोदय, असं रोटेशन न गेला तर भारतीय जनता पार्टीवर अन्याय होईल. संख्येवर जायला लागेल आपल्याला अध्यक्ष महोदय. असं कसं चालेल? संख्येच्या हिशोबाने संधी द्यायला लागेल ना अध्यक्ष महोदय. असं नाही चालणार. बर, यानंतर मी सगळीच माहिती सभागृहाला देतो. आता काँग्रेस पक्षाचे मोहनराव हंबर्डे, श्री PN पाटील आणि श्री राजू आवळे हे 3 सदस्य बोलायचे अजून शिल्लक आहेत. त्यांनी जी यादी दिली होती त्यातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दीपक चव्हाण, अतुल बेनके, बाळासाहेब पाटील, राजू नवघरे, मकरंद पाटील, राजेंद्र शिंगणे, शेखर निकम, त्याचप्रमाणे यशवंत माने, सुनील टिंगरे, इंद्रनील नाईक, राजेंद्र शिंगणे, चेतन तुपे, माणिकराव कोकाटे, अशोक पवार, प्राजक्त तनपुरे, रोहित पवार, सुनील भुसारा, संदीप क्षीरसागर एवढी माणसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अजून बोलायची शिल्लक आहेत. शिवसेनेचे श्री प्रताप सरनाईक, श्री भरतशेठ गोगावले, महेशजी शिंदे, रमेश बोरनारे, आता त्यांना संधी दिली आपण, योगेश कदम, संजय शिरसाट, सुहास कांदे, संजय रायमुलकर, शहाजी बापू पाटील, श्रीमती यामिनी जाधव, प्रकाश सुर्वे, किशोरप्पा पाटील, चिमनराव पाटील, बालाजी कल्याणकर एवढी सगळी मंडळी बोलायची शिल्लक आहेत. बीजेपी मध्ये अभिमन्यू पवार, मेघना साकोरे बोर्डीकर, रणधीर सावरकर, संतोष दानवे, जयकुमार गोरे, आकाश फुंडकर, श्वेता महाले, राजेश पवार, लक्ष्मण पवार, देवयानी फरांदे, राम सातपुते, मंदा म्हात्रे, मंगेश चव्हाण, मोनिका राजळे, सिद्धार्थ शिरोळे, काळीदास कोळंबकर, समाधान आवताडे, मनीषा चौधरी, राहुल ढिकळे, महेश लांडगे, संभाजी निलंगेकर पाटील, भीमराव तापकीर, सुनील राणे, राहुल कुल, राहुल अहेर, भारती लवेकर, अमित साटम, जयकुमार रावल, तानाजी मुटकुळे, राम कदम एवढे, अश्विनी जगताप, राजेंद्र राऊत, देवराम होळी एवढी सगळी मंडळी शिल्लक आहेत. अपक्षांमध्ये सुद्धा खूप सारी मंडळी अजूनही शिल्लक आहेत. आपल्या भावना मी नार्वेकर साहेबांच्या पर्यंत पोहोचवतो. आता आपण जे आहेत त्यांनी सुरू करा. साहेब आपण सुरू करा. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभा 293 सत्ताधारी पक्षाने जो या ठिकाणी आरक्षणाच्या बाबतीमध्ये प्रस्ताव पुढे आणला त्यावरती मी माझं मत आणि माझा पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या आरक्षणावरती चर्चा करत असताना या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगेल का या आरक्षणाचा प्रवास कसा कसा झाला आणि आजपर्यंत
हा प्रवास कुठपर्यंत येऊन थांबला या बाबतीमध्ये अनेक वक्त्यांनी त्या ठिकाणी सदस्यांनी त्या ठिकाणी आपलं मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. मी आधी खोलवर जाणार नाही, परंतु अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मराठा आरक्षणाची सुरुवात 1980 पासून स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाली, तर 2023 ला या ठिकाणी मराठा मधला एक पुत्र त्या ठिकाणी जन्माला आला आणि मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून त्या प्रवासाला आजपर्यंत त्या ठिकाणी आपण पाहतोय. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी स्वर्गीय अण्णासाहेब पाटलाचं नाव घेत असताना त्या ठिकाणी मी सांगेल का मराठा समाजाला 1980 पासून त्या ठिकाणी आरक्षण मिळावं आणि म्हणून स्वतःचं बलिदान स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी त्या ठिकाणी दिलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी संपूर्ण मराठा समाजाच्या वतीने खऱ्या अर्थाने त्यांना त्या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणार आहे. अध्यक्ष महोदय, मनोज जरांगे पाटलाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी प्रामुख्याने या ठिकाणी मी सांगेन कोणत्याही पक्षाचा माणूस नाही, त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मराठा समाजाच्या बाबतीमध्ये एक विश्वास त्या ठिकाणी संपन्न केला आणि संपूर्ण महाराष्ट्राचा तमाम मराठी तमाम युवक त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे खंबीरपणाने आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी उभा राहिला. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मूक मोर्चे झाले आणि या मूक मोर्चामध्ये त्या ठिकाणी प्रामुख्याने मी सांगेन अतिशय शांततेच्या मार्गाने त्या ठिकाणी मूक मोर्चे निघाले आणि अक्षरशः देशाने आणि संपूर्ण राज्याने मराठा समाजाच्या बाबतीमध्ये मोर्चाच्या बाबतीमध्ये एक स्वयंशिस्त पद्धतीने मोर्चे मराठा समाजाने त्या ठिकाणी काढले. परंतु या ठिकाणी मनोज जरांगे पाटलाने त्या ठिकाणी जो आंदोलनाचा लढा सुरू केला त्या लढ्याच्या बाबतीमध्ये प्रामुख्याने मी सांगेल का अतिशय शांतता प्रिय त्या ठिकाणी लढा उभारण्याचं काम आणि आंदोलन करण्याचं काम मनोज जरांगे पाटलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू होतं. परंतु काही समाजकंटक पुढे आले आणि त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन एका वेगळ्या दिशेला भरकटलं पाहिजे आणि म्हणून ते त्या ठिकाणी काम केलं. परंतु त्या ठिकाणी मी सांगेल का जी जाळपोळ झाली, ज्या घरावरती दगडफेक झाली, ते मराठा समाजाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी नव्हते आणि म्हणून जो मराठा समाजावरती त्या ठिकाणी जाळपोळीचं जे गालबोट लागले गेलं, प्रामुख्याने मी सांगेल का त्यामध्ये कोणताही मराठा समाजाचा कार्यकर्ता त्या ठिकाणी प्रामुख्याने नव्हता. या ठिकाणी अध्यक्ष महोदय, समोरच्या सत्ताधारी पक्षाने आणि विरोधकाने आपापले मत मांडत असताना काही प्रमाणामध्ये कोणत्या सरकारने काय केलं या बाबतीमध्ये आपले आपले मत मांडले. परंतु प्रामुख्याने त्या ठिकाणी सांगेल मी का अध्यक्ष महोदय, जर मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांनी 1980 ला त्या ठिकाणी सुरुवात झाली आणि म्हणून खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय, तुमच्या मार्फत मी या ठिकाणी सरकारला विनंती करणार आहे का 1980 पासून आतापर्यंत जे जे मुख्यमंत्री झाले, ज्यांचं ज्यांचं सरकार होतं, त्यांनी खऱ्या अर्थाने कोणत्या सरकारने काय काय भूमिका घेतली हे सुद्धा समाजापर्यंत पोहोच करण्याचं काम अध्यक्ष महोदय आपल्या मार्फत त्या ठिकाणी मी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला आरक्षणाची काय गरज आहे? बरेच त्या ठिकाणी नेते बोलतात. या ठिकाणी मी सांगेन का आमच्या वैजापूर तालुक्यामध्ये हरिभक्त परायण रामगिरीजी महाराज यांनी त्यांनी कीर्तनामध्ये एक मुद्दा त्या ठिकाणी उपस्थित केला. अनेक काळ होता फेट्यावाल्याची शेती होती, तो काळ संपला, टोप्यावाल्याची शेती आली आणि तो काळ संपला आणि आता बोडख्या माणसाची शेती आली. यावरतून मला असं लक्षात आलं का जेव्हा फेट्यावाल्याची शेती होती तेव्हा एक एक शेतकऱ्याला 100 एकर जमीन त्या ठिकाणी होती. टोपीवाल्याची शेती आली, सिलिंग लागू झाला
आणि आमच्या शेतीचं तुकडीकरण त्या ठिकाणी झालं आणि आज घोडक्या माणसाची शेती जेव्हा आली तेव्हा आमचा एक एक माणूस त्या ठिकाणी गुंठेवारी पर्यंत त्या ठिकाणी आला आणि म्हणून खऱ्या अर्थाने मराठा समाजाला आरक्षणाची गरज त्या ठिकाणी आज भासवतीये आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करणार आहे काही आरक्षणाची गरज आज त्या ठिकाणी भासती आणि म्हणून आपण त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय दारिद्र्य रेषेच्या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाचा एक निकाल त्या ठिकाणी मी वाचला ऐकला आणि सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी सांगितलं का दारिद्र्य रेषेची ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया त्या ठिकाणी कायम त्या ठिकाणी चालू ठेवली पाहिजे. अध्यक्ष महोदय एखादा माणूस दारिद्र्य रेषेत नसेल परंतु त्याला कालांतराने दारिद्र्य रेषेची जर गरज पडत असेल तर त्याला दारिद्र्य रेषेमध्ये घेतलं पाहिजे. हे सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी दिलेल्या निकालामध्ये राजस्थानचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये त्या ठिकाणी म्हणलेले आहे. म्हणून आज आम्हाला मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि म्हणून तो मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय जर आत्महत्येचं प्रमाण जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं आणि त्या आत्महत्येच्या प्रमाणामध्ये मराठा समाजाने शेतकऱ्यांनी किती आत्महत्या केल्या याचं जर प्रमाण जर आपण जर पाहिलं तर निश्चित या आत्महत्येच्या प्रमाणावरतून सुद्धा वाटेल का या मराठा समाजाला त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज आहे. जर आम्ही शिक्षणाच्या बाबतीमध्ये नोकरीच्या बाबतीमध्ये जर विचार जर केला तर आज आमच्या मराठा समाजामध्ये 95% मार घेतलेले मुलं आहे तरी सुद्धा मेडिकल आणि एमडी सारख्या ठिकाणी त्यांचा त्या ठिकाणी नंबर लागत नाही. आणि अध्यक्ष महोदय का जर नोकरीमध्ये त्या ठिकाणी नंबर लागत नसेल शिक्षणामध्ये जर नंबर लागत नसेल तर खऱ्या अर्थाने आमच्या मराठा समाजाच्या मुलांनी करायचं काय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आरक्षणाची गरज ही शिक्षणाच्या बाबतीमध्ये आणि नोकरीच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी. अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी नम्रपणाने विनंती करणार आहे का सर्व समाजातील सर्व जातीमधल्या सर्व घटकांना त्या ठिकाणी विनंती करणार आहे. अध्यक्ष महोदय मला कॉलेजचं जीवन आठवतं. अध्यक्ष महोदय कॉलेजचं जीवन जगत असताना सर्व मराठ्याची मुलं सर्व मुस्लिम समाजाची मुलं सर्व ओबीसी समाजाची मुलं मग त्यामध्ये धनगर असू द्या माळी असू द्या साडी असू द्या कुळे असू द्या कुंभार असू द्या सुतार असू द्या हे सर्व मुलं आपापसामध्ये इतके मैत्री आणि इतकं प्रेम त्या ठिकाणी करायचे परंतु जातीची ठिणगी पडली आणि आज आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय काही आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जर आम्ही जर त्याचा जर संपूर्णपणाने विचार जर केला तर कुठेतरी एक मराठ्याचं टोळकं बसलेलं आहे कुठेतरी ओबीसीचं टोळकं बसलंय कुठेतरी मुस्लिम समाजाचं टोळकं त्या ठिकाणी बसलेलं आहे. म्हणून अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने मी सर्व समाजाच्या घटकाला विनंती करणार आहे का ज्या पद्धतीने या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जाती पंथाचे लोक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी राहायचे तसंच वातावरण आपण सर्वांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने निर्माण करण्याची त्या ठिकाणी गरज आहे. मी ह्या जातीचा मी त्या जातीचा असं जर आपण जर विचार जर केला तर खऱ्या अर्थाने आणखीन दरी जाती जातीमध्ये वाढण्याचं कारण त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मराठा समाज आरक्षण मागतोय आम्ही कोणत्याही जातीमधून आरक्षण मागत नाही. म्हणून आपल्याला विनंती आहे अध्यक्ष महोदय का आम्ही कोणत्याही जातीमधून त्या ठिकाणी आरक्षण मागत नाही आम्ही मराठ्यांना त्या ठिकाणी आरक्षण मागतोय एवढाच आमचा त्या ठिकाणी मुद्दा आहे. अध्यक्ष महोदय मराठा समाजाला आरक्षण देत असताना कोणाच्या आरक्षणाला धक्का लागू नये अशा पद्धतीने सर्वांनी वक्तव्य केलं. मी सुद्धा त्याच ठिकाणी हे सुद्धा शब्द वापरणार आहे का मराठा समाजाला आरक्षण देत असताना कोणत्याही ओबीसी समाजाच्या घटकाला त्यांचं आरक्षण कमी करून आम्हाला आरक्षण द्या असं आम्ही त्या ठिकाणी म्हणत नाही परंतु आम्हाला त्या ठिकाणी टिकणार आरक्षण त्या ठिकाणी मिळालं पाहिजे एवढंच प्रामुख्याने त्या ठिकाणी सांगणार आहे. अध्यक्ष महोदय मी खऱ्या अर्थाने या सरकारचं अभिनंदन करीन. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असू द्या उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असू द्या अजितदादा असू द्या यांचं मी आरक्षण या बाबतीमध्ये अभिनंदन करीन का किमान कुंभी समाजाचं जिथं जिथं रेकॉर्ड सापडलं
त्यांच्या बाबतीमध्ये तरी प्रमाणपत्र द्यायला त्या ठिकाणी सुरुवात झाली नाही. तर आतापर्यंत आम्ही जर एखाद्या ठिकाणी कुंभी समाजाचं प्रमाणपत्र जरी असलं, प्रवेश निर्गमनमध्ये जरी उल्लेख असला, तरी सुद्धा प्रमाणपत्र जर आम्ही काढायला जर गेलो तर आम्हाला सांगायचे 1961 अध्यक्ष महोदय 2 मिनिटं 1961चा त्या ठिकाणी पुरावा दाखल करा. परंतु त्या ठिकाणी आज मात्र या सरकारचं अभिनंदन करील का महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे प्रमाणपत्र सापडले तेवढ्याला त्या ठिकाणी आपण कुंभी प्रमाणपत्र देण्याला सुरुवात केली. म्हणून त्या बाबतीमध्ये खऱ्या अर्थाने मी अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, मी पहिला नेता असा पाहिला आणि म्हणून त्या नेत्याविषयी आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी खात्री आहे का छत्रपती शिवाजी महाराजांची दसरा मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी शपथ घेतली आणि शपथ घेऊन सांगितलं का मी मराठा समाजाला आरक्षण देणार आहे. आणि म्हणून मी त्या बाबतीमध्ये अभिनंदन करीन एकनाथरावजी शिंदे साहेब आणि त्यासोबत आणखी मराठा समाजाच्या बाबतीमध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळ असू द्या, पंजाबराव देशमुख महामंडळ असू द्या, सारथी असू द्या आणि बाहेरच्या देशामध्ये जाणारे संपूर्ण मराठा समाजाचे माणसं पोरं असू द्या, त्यांना त्या ठिकाणी स्कॉलरशिपच्या माध्यमातून अनुदानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला आणि म्हणून त्या बाबतीमध्ये सुद्धा मी अभिनंदन करीन. अध्यक्ष महोदय, यासोबत मी या ठिकाणी म्हणणार आहे का ज्या पद्धतीने मराठा समाजाचे प्रश्न प्रलंबित आहे त्यांना मराठा समाजाचं आरक्षण मिळालं पाहिजे, तसं धनगर मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रामुख्याने मी सांगेल का धनगर समाजाला सुद्धा त्यांचं न्याय हक्काची मागणी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे आणि ब्राह्मण समाजाच्या बाबतीमध्ये त्यांचं ते मंडळ त्या ठिकाणी सुरू झालं पाहिजे. आणि म्हणून मी कळकळीची विनंती करतो नम्रपणाने अध्यक्ष महोदय, आपल्या मार्फत मी सरकारला विनंती करतो काही करून लवकरात लवकर त्या आरक्षणाचा प्रश्न त्या ठिकाणी आपण मार्गी लागावं एवढी या ठिकाणी विनंती करतो आणि माझे विचार संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी. सन्मान्य सदस्य अभिमन्यू पवार. आशिषजी शेलार. बोलू इच्छितात ते इथे उपस्थित आहेत, काही कॉरिडॉर मध्ये असतील. मला असं वाटतं की हे काय अध्यक्ष महोदय, हे कारवाई करायला पाहिजे. हे काय अध्यक्ष महोदय, कोण आहे ते? काल परवा आपण हा विषय बोललो, आज परत ही परिस्थिती आहे. विधान भवनात त्या ठिकाणी लोकसभेमध्ये वरना कोणीतरी उडी मारली, विधानसभेच्या गॅलरी मधला कोणी बोलून जात. अध्यक्ष महोदय, ही काय परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय? काल लोकसभेमध्ये आम्ही बघितलं, त्यामुळे आपण या सिक्युरिटीची चिंता करायची म्हटली. पत्रकारांच्या गॅलरीमध्ये कोणी अध्यक्ष महोदय आणि वरून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दंबाजी चालू आहे. ही कुठली सिक्युरिटी अध्यक्ष महोदय? आपण कारवाईचे आदेश अध्यक्ष महोदय आताच्या आता लोकसभेमध्ये परवाची घटना ती झाली ती आपण बघितली. त्या आरोपींची चौकशी चालू आहे. त्या लोकसभेतल्या गॅलरीतला झालेला प्रसंग समोर असताना आज विधानसभेच्या गॅलरीमध्ये कोणीतरी येत आहे, पत्रकारांच्या गॅलरीतून त्या ठिकाणी दंबाजी करत आहे, आपल्याला दिशादर्शन करून जात आहे. हे काय पद्धत आहे अध्यक्ष महोदय? कसा त्यांचा प्रवेश कसा झाला गॅलरीमध्ये? करायचे आदेश दिलेत, कारवाई करायचे आदेश दिलेले आहेत, दिले. त्यामुळे अध्यक्ष महोदय त्यांच्यावर तातडीने कारवाई झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझा मुद्दा असा आहे की दोन्ही बाजूचे जे सदस्य इथे उपस्थित आहेत ते बरेच तास बसलेले आहेत आपले सदस्य, त्यांना आपल्याला बोलायचं आहे. तर जे नावं देऊन आता आलेले नाहीत की नाहीत सभागृहात त्यांना किमान मागे टाका किंवा त्यांना नंतर संधी मिळालेली वेळ तर द्या, पण जे उपस्थित आहेत त्यांची नोंदून घ्या आणि त्यांना काही करून संधी द्या. एवढं तर करायला पाहिजे असं माझी विनंती अध्यक्ष. शेलार साहेब, प्रतोदांनी जशी आपल्याला यादी दिली आहे तसे करतोय. त्याच्यातही जो उपस्थित आहे, जो उपस्थित नाही त्याची नावं मागे टाकून जो उपस्थित आहे त्याला देतोय. त्यामुळे आपण जर सांगितलंय तसंच त्या पद्धतीनेच चालू आहे, त्या पद्धतीनेच करतोय. पवार साहेब बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून 293च्या प्रस्तावावर मांडलेल्या प्रस्तावावर मी माझं मत मांडण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, रोटेशन भाजप काँग्रेस अनेकाची भाषणं झाली, आणखी बरेच जण बोलायचे राहिलेत. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सगळ्यात समान वेळ द्यावा. कृपया बेल मारून आम्हाला डिस्टर्ब करू नये एवढी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, हे मराठा समाजाची मागणी काय आजची मागणी नाहीये. 280च्या उत्तरार्धात म्हणजे खरं म्हणजे अण्णासाहेब पाटलांनी ती सुरुवात केली त्या काळामध्ये. 23 मार्च 1982 ला
अण्णासाहेब पाटलांनी बलिदान दिलं, त्यावेळेस कोण होतं सत्तेमध्ये अध्यक्ष महोदय? तेव्हापासून हा लढा चालला अध्यक्ष महोदय. 40-42 वर्षाचा इतिहास आहे या विषयाला, एका आजचा विषय नाही अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय मधल्या काळामध्ये हे थंडावलं आणि त्याच्यानंतर मात्र आमच्या लातूरचे सुपुत्र अण्णासाहेब जावळे पाटील या छावाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पेटून काढला आणि मराठा आरक्षणाची चळवळ पुन्हा दुसऱ्यांदा मोठ्याने गती घेतली आणि वेग आला. दुर्दैवाने त्यांचं निधन झालं अध्यक्ष महोदय. त्यानिमित्ताने त्यांचं मी स्मरण करतो, त्याला श्रद्धांजली अर्पण करतो अध्यक्ष महोदय. त्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर हे थंडावलं आणि पुन्हा मात्र घटना, दुर्दैवी घटना घडली नगर जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय. कोपेडीची घटना घडली आणि संपूर्ण समाज रस्त्यावर आला अध्यक्ष महोदय. आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, 58 मोर्चे निघाले अध्यक्ष महोदय आणि जगाला आदर्श घालून देणारे मोर्चे निघाले अध्यक्ष महोदय. संपूर्ण जगानं कौतुक केलं मराठा समाजाच्या मोर्चाचं अध्यक्ष महोदय. आणि या माध्यमातून अध्यक्ष महोदय या घटनेनंतर समाज जागा झाला आणि समाजानं पूर्णपणे, मीही अध्यक्ष महोदय, मी त्यावेळेस शासकीयकडे सेवेत होतो, पण माझं संपूर्ण कुटुंब, माझी आई, वडील, मुलं, पत्नी सगळे त्यावेळेस त्या मोर्चामध्ये होते अध्यक्ष महोदय. शिस्तबद्ध मोर्चे निघाले अध्यक्ष महोदय. त्या काळामध्ये या मोर्चाला मुका मोर्चा म्हणून संबोधणाऱ्यांना आज काय त्यांना अधिकार नाही बोलायचा अध्यक्ष महोदय. ज्या लोकांनी मुका मोर्चा म्हणले त्यांना या विषयावर बोलायचा अधिकार नाही अध्यक्ष महोदय. इतकंच नाही अध्यक्ष महोदय, त्यानंतर मात्र मनोज जरांगे पाटलांनी इतिहास घडवला. एक तरुण मराठा समाजासाठी लढला. आता अनेकाला वाटतं जरांगे पाटील आता आले, असं नाहीये. जरांगे पाटलाचा हा इतिहास आहे त्यांना, पण त्यांनी जवळपास 35 मोर्चे काढले, अनेकदा उपोषण केलेले अध्यक्ष महोदय. त्याची तब्येत खालावलेली आहे अध्यक्ष महोदय. त्यांच्या किडनीवर परिणाम झालेला आहे, त्यांच्या लिव्हरवर परिणाम झालेला आहे उपाशी बसल्यामुळं. पण मी कौतुक करेल, मी त्यांचं अभिनंदन करेल की समाजासाठी त्याग करणारा एक सुपुत्र पुन्हा अण्णासाहेब जावळे पाटलानंतर आम्हाला मनोज जरांगे पाटील भेटले आणि आज अख्खा समाज त्यांच्या पाठीमागे अध्यक्ष महोदय. आज समाजाच्या घराघरामध्ये जरांगे पाटील पोहोचले अध्यक्ष महोदय. म्हणून त्यांचं कौतुक करताना त्यांचं अभिनंदनही करतो आणि त्यांच्या या भूमिकेला यश मिळावं अशी सदिच्छाही त्यांना देतो अध्यक्ष महोदय. हे देत असताना माझी विनंती अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे जरांगे पाटलांनाही माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, की त्यांनी सुद्धा कधीतरी ज्यांनी आरक्षण दिलं, ज्या देवेंद्र फडणवीस सरकारनं आरक्षण, त्याचं नाव घ्यावं कधीतरी. आणि ज्यांनी काही केलंच नाही गेल्या 40-50 वर्षामध्ये त्यांच्यावर काहीतरी बोलावं अध्यक्ष महोदय. ही माझी विनंती त्यांना नम्रपणे विनंती आहे. ते आमच्या समाजाचे नेते आहेत. देवेंद्र फडणवीसांनी काय काय केलं अध्यक्ष महोदय, मी साक्षीदार आहे अध्यक्ष महोदय त्याचा. मी देवेंद्रजीकडे त्यांचा स्वीय सहाय्यक म्हणून काम केलेलं अध्यक्ष महोदय 5 वर्ष. त्यामुळे देवेंद्रजीला टार्गेट करणं हे काय बरोबर नाही अध्यक्ष महोदय. म्हणून मी समाजाच्या आमच्या तरुणांनाही सांगतो, खरं म्हणजे देवेंद्रजींनी टिकणार आरक्षण दिलं अध्यक्ष महोदय. पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना जाता जाता त्यांनी मान्य नारायण राणे साहेबांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आणि मराठांना भुरळ पाडण्याचा प्रयत्न केला आणि ऑर्डिनन्स काढून आरक्षण दिलं मराठा आणि मुस्लिमांना. ऑब्विसली ते टिकणार नव्हतं, कारण मागास आयोगाशिवाय हे टिकणार कसं. सुदैवाने सरकार पुन्हा आमचं आलं, मान्य देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी राष्ट्रीय म्हणजे आपल्या राज्य मागास आयोगाची स्थापना केली आणि म्हशी साहेबांच्या मृत्यूनंतर गायकवाड साहेबांनी ती धुरात घेतली आणि गायकवाड साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला अध्यक्ष महोदय आणि चांगला डेटा तयार केला अध्यक्ष महोदय. खरं म्हणजे त्यावेळी सत्तेत असणाऱ्या लोकांनी 40 वर्ष काहीच नाही केले आणि आता मात्र बोलून राहिले. बघा अध्यक्ष महोदय, त्यावेळेस राष्ट्रीय मागास आयोग 2000चा एक त्याचा पॅराग्राफ आहे 19 नंबरचा, मी ते तुम्हाला वाचून दाखवतो अध्यक्ष महोदय. यावरून लक्षात येत आहे की या दरम्यानच्या काळात मुख्यमंत्री काय काय दिवे लावले आणि त्यांचा कसा दोष आहे अध्यक्ष महोदय. आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासावरून मराठा समाज हा कायम सत्ताधारी असल्याचे दिसून येते. मराठा समाजाने आतापर्यंत सर्वाधिक मुख्यमंत्री महाराष्ट्राला दिले. जर एवढे मुख्यमंत्री मराठा समाजाचे होऊन गेले असतील तर या मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत आपल्या समाजाच्या आरक्षण देण्याबाबत या आयोगाकडे मागणी का केली नाही. या मुख्यमंत्र्यांनी या आयोगाकडे मागणी केली नाही. यावरूनच या समाजाला, मराठा समाजाला आरक्षणाची गरज नसल्याचे दिसून येते अशी नोंद राष्ट्रीय मागास आयोगाने केली अध्यक्ष महोदय. यावरून मागच्या काळामध्ये त्यांनी किती किती दिवे लावले, कसे कसे लावले हे मग अध्यक्ष महोदय सिद्ध होत आहे. अध्यक्ष महोदय, अनेक आयोग झाले अध्यक्ष महोदय. कारंडकर आयोग झाला, त्यांनी मराठाला गरज नाही म्हणून सांगितलं. मंडळ आयोग नकारात्मकच होते. राष्ट्रीय मागास आयोगाचं मत आता तुम्हाला मी वाचून दाखवलंय. बीडी देशमुख आयोगाला 1961ला त्यांनी नाकारलं, खत्री आयोगाने नाकारलं. बापट आयोग आला अध्यक्ष महोदय आठला आणि बापट आयोगाची मात्र मानसिकता होती द्यायची, पण आयत्या वेळेला
रावसाहेब कसबे साहेबांना ठोक मोर्चाचा त्यांनी मागणी केली आहे की आतापर्यंत म्हणजे 1980 पासून 23-24 पर्यंत ह्या ज्यांनी काय काय केलं त्याची श्वेतपत्रिका काढावी, याचा पाठिंबा मी पण, माझी पण मागणी ही आहे अध्यक्ष महोदय की काय काय कोण्या मुख्यमंत्र्यांनी काय काय केलं हे समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय, आणि कशामुळे हे गेलं हे समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. मी अध्यक्ष महोदय साक्षीदार आहे या घटनांचा. खरं म्हणजे त्यावेळेस देवेंद्रजी मुख्यमंत्री होते, मी त्याच्यासोबत त्याचा स्वीय सहाय्यक होतो. त्यावेळेस चंद्रकांत दादा असतील, माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, वकील मंडळी असेल, वर्षावर तासोतास बसायचे अध्यक्ष महोदय. उद्या जर तारीख असेल तर त्या तारखेवर कोण काय बोलणार आहे, कसं येणार आहे, क्रॉस क्वेश्चन कसं येणार आहे, अनेकदा अशी चर्चा व्हायची अध्यक्ष महोदय. मॉक ड्रिल व्हायचं अध्यक्ष महोदय. मला आठवतं अध्यक्ष महोदय 2-3 कॅबिनेट असे आहेत की कॅबिनेटच्या बाहेर येऊन साहेबांनी मला सांगून ठेवलं होतं की या वकिलाचा फोन आला तर मला सांग. त्यामुळे अध्यक्ष महोदय कॅबिनेटची बैठक सोडून माननीय देवेंद्रजी बाहेर येऊन वकिलाला बोललेले आहेत. म्हणजे इतकं गांभीर्यानं हे प्रकरण हाताळत असताना मराठा समाजाचे काय नॅरेटिव्ह सेट केलेला आहे अध्यक्ष महोदय, आणि देवेंद्रजीला विनाकारण विलन करण्याचा प्रयत्न चाललाय. जितकं काय देवेंद्रजींनी केलंय मराठा समाजासाठी आतापर्यंत कुठल्याही मराठा मुख्यमंत्र्यांनी इतकं केलं नाही. मी दाव्यानं सांगतो अध्यक्ष महोदय. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, लातूरमध्ये काम करणारा गल्लीतला कार्यकर्ता, मराठा समाजाचा पोरगा मुंबईला आणला, त्यावेळेसचे आमचे प्रभारी होते ओमजी माथुर, त्यांच्याकडे ठेवलं, नंतर स्वतः मुख्यमंत्र्यांकडे ठेवलं, आज मला आमदार केलं, मला कारखानदार केलं. याच्यावर लक्षात घ्या अध्यक्ष महोदय, मराठा समाजाप्रती कोण कोण काय काय करताय, कोणाचं बिगडी प्रेम आहे हे तुम्हाला लक्षात येईल अध्यक्ष महोदय. इतकंच नाही अध्यक्ष, मला आठवतं एकदा सोलापूरहून एक शिष्टमंडळ आलं होतं मराठा समाजाचं त्या काळामध्ये मोर्चा निघाल्यानंतर, आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला हा वकील नको, हा वकील पाहिजे. साहेबांनी लगेच थोरात साहेबांना फोन लावला आणि थोरात साहेबांना विनंती केली तुम्ही वकीलपत्र घ्या म्हणून. जे मागेल ते दिलं अध्यक्ष महोदय, जे मागेल मराठा समाज ते सगळं देण्याचा माननीय देवेंद्रजींनी त्यावेळेस प्रयत्न केला. प्रतिष्ठित सह्याद्रीला बैठक झाली अध्यक्ष महोदय, समाजातल्या प्रतिष्ठित लोकांना बोलवलं गेलं. मला आठवतंय आमच्या लातूरचे बीबी ठोंबरे होते, आपले पुण्याचे तुकाराम महाराजचे वंशज, काय नाव त्यांचं रे, तुकाराम महाराजचे वंशज आपले मोरे महाराज, त्यांनाही बोलवलं अध्यक्ष महोदय. मोठी बैठक झाली अध्यक्ष महोदय. म्हणजे काय केलं पाहिजे मला आठवतंय अध्यक्ष महोदय. अनेक पत्रकार मराठा पत्रकार चर्चा केली अध्यक्ष महोदय देवेंद्रजींनी समाजासाठी काय केलं पाहिजे म्हणून. त्यांनी ओबीसीला जितक्या काही सवलती आहेत त्या सगळ्या सवलती देण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय. श्रीमंत मालोजीराव भोसले अध्यक्ष महोदय, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ यांनी काढलं तर होतं, 15 वर्ष धुळकात पडलं होतं अध्यक्ष महोदय. 15 वर्ष मान्य देवेंद्रजींनी त्याला उजाळा दिला. त्यांच्या चिरंजीवाला अण्णासाहेब पाटील, चिरंजीव नरेंद्र पाटील, त्यांना त्याचा अध्यक्ष केलं आणि त्यांना 100 कोटीचं म्हणजे देऊन आज मला वाटतं 72,000 लोकांनी त्याचा लाभ घेतला अध्यक्ष महोदय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाला ताकद देण्याचं काम मान्य देवेंद्रजींनी केलं. मागेल ते वकील दिले अध्यक्ष महोदय. ओबीसीच्या सवलती, सगळ्या सवलती, ज्या ज्या सवलती ओबीसीला आहेत या सगळ्या जशाला तशा सवलती मान्य मराठ्यांना दिल्या अध्यक्ष महोदय. सारथीची स्थापना केली अध्यक्ष महोदय. आज सारथीच्या माध्यमातून आमचे IAS, IPS, IR आमचे मराठीचे लेखक होत आहेत, याचा आम्हाला अभिमान अध्यक्ष महोदय. राजर्षी शाहू महाराज शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजना आणली अध्यक्ष महोदय. महाराणी ताराराणी स्पर्धा परीक्षा योजना आणली अध्यक्ष महोदय. मला बेल मारू नका, नाही तर मी फिकून देईन सगळं सांगतो मला. मी नाही, मला बोलायचं अध्यक्ष महोदय, असं नाही. लोकांनी 30-30 अर्धा तास 1-1 तास बोलले लोकांनी, मला बोलू द्या, मला बोलू द्या अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राजर्षी शाहू महाराज शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजना आणली, महाराणी ताराराणी स्पर्धा परीक्षा ते योजना आणली अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर श्रीमंत मालोजीराजे भोसले सारथी इंडो जर्मन टूल रूम प्रशिक्षण योजना आणली अध्यक्ष महोदय. 9 ते 11 साठी छत्रपती राजाराम सारथी योजना आणली अध्यक्ष महोदय. परदेशी शिक्षणासाठी महाराजा सायाजीराव गायकवाड योजना आणली अध्यक्ष महोदय. तितकंच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृती ग्रंथाच्या 50,000 प्रती आज सगळ्या ग्रामपंचायतीला देण्यात आल्या अध्यक्ष महोदय. इतके मोर्चे निघाले. खरं म्हणजे मी देवेंद्रजींनाही सांगेल की खरं म्हणजे नवसाला जो देव पावतो त्याच्याकडे गर्दी असते. देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले, मोर्चे झाले, मराठा मोर्चे झाले, मुस्लिम मोर्चे झाले, ओबीसी मोर्चे झाले, अनेक मोर्चे झाले. संपूर्ण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जितके मोर्चे झाले अध्यक्ष महोदय त्याच्या बरोबरीनं मोर्चे अध्यक्ष महोदय मान्य देवेंद्रजीच्या काळात झाले. आजही त्यांच्या काळामध्ये मोर्चे होत आहेत. पण मी सांगतो देवेंद्रजींना, देवेंद्रजी घाबरू नका, घाबरणार नाहीच माणूस तो. पण देवेंद्रजी नवसाला पावणाऱ्या देवाकडेच गर्दी असते, म्हणून तुमच्याकडे गर्दी होती आहे, हेही तुम्हाला या निमित्तानं खरं म्हणजे सांगतो अध्यक्ष महोदय. खरं म्हणजे एवढं सगळं अध्यक्ष महोदय अधिसंख्यपद निर्माण अध्यक्ष महोदय मला डिस्टर्ब करू नका अध्यक्ष महोदय, तुमच्या हात जोडून विनंती करतो, माझं लिंक तुटते अध्यक्ष महोदय. आरक्षणावर बोलतोय अध्यक्ष महोदय. सुप्रीम कोर्टामध्ये हे नाकारल्यानंतर आपले अनेक विद्यार्थी बाजूला पडले, ईडब्ल्यूएस मध्ये गेले, त्यांना पुन्हा अधिसंख्यपद निर्माण करून आम्ही घेतलं गेलं. 2.5 वर्षामध्ये उद्धवजीचं सरकार असताना हे 3,500 विद्यार्थी
जे पास झाले होते ते प्रलंबित राहिले होते त्यांनाही आम्ही आदिसंख्या आमचं सरकार आल्यानंतर आदिसंख्येपद निर्माण करून त्यांनाही अकोमोडेट करण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय. समाजातील तरुणाची आजकाल खरं म्हणजे दिशाभूल केली जाते अध्यक्ष महोदय. तुम्हाला एक गोष्ट सांगतो अध्यक्ष महोदय, आरक्षण का गेलं, कशामुळे गेलं आरक्षण अध्यक्ष महोदय, तर या आता म्हणजे खरं ह्याला वाईट वाटतंय. आम्ही जर म्हणलं निष्काळजीपणा यांनी केला, निष्काळजीपणा आरक्षण आमच्या सरकारनं दिलेलं आरक्षण हायकोर्टामध्ये टिकलं, सुप्रीम कोर्टामध्ये हिअरिंग झाली एक, पण स्टे द्यायला नकार झाला अध्यक्ष महोदय. पण आता मात्र आम्ही जर म्हटलं ह्यांच्या निष्काळजीपणामुळे गेलं, मी दाव्यानं सांगतो अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे उपसमितीचे अध्यक्ष त्यावेळेस उपसमितीचे अध्यक्ष जर एकनाथ शिंदे साहेबांना केला असतं तर आज परिणाम वेगळा दिसला असता अध्यक्ष महोदय. त्यांना का केलं गेलं नाही हाही माझा सवाल आहे या निमित्तानं अध्यक्ष महोदय. परंतु मागच्या सरकारचं निष्काळजीपणा अध्यक्ष महोदय 27 ऑक्टोबर 2020 रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर अत्यंत महत्त्वाची सुनावणी होती. मराठा आरक्षणाची केस मोठ्या खंडपीठाकडे द्यायची किंवा नाही याबाबत सुनावणी होणार होती. 9 सप्टेंबर 2020 रोजी ज्या बेंचने आरक्षणाला स्थगिती दिली त्याच 3 न्यायाधीशांसमोर ही सुनावणी होणार होती. एवढी महत्त्वाची सुनावणी असताना या सुनावणीला सरकारी वकील गैरहजर राहिले. दुसऱ्या दिवशी म्हणजे जेव्हा मराठा समाज टीका करू लागला तेव्हा मराठा आरक्षण समितीचे उपसमितीचे अध्यक्ष अशोकराव चव्हाण साहेब यांनी तांत्रिक अडचणीमुळे वकील राहू शकले नाहीत, हजर राहू शकले नाहीत असे जुजबी कारण दिले. या सुनावणीला विनोद पाटील होते, विनोद पाटलाचे वकील संदीप शिंदे होते आणि असे सगळे असताना याच वकिलांना अशी काय तांत्रिक अडचण होती अध्यक्ष महोदय हे मला कळालं नाही. दुसरा अध्यक्ष महोदय 18 डिसेंबर 2019 माननीय छत्रपती संभाजीराजे यांनी उद्धवजींना पत्र लिहिलं. त्या पत्राचा पॅराग्राफ तुम्हाला वाचून दाखवतो अध्यक्ष महोदय. सर्वोच्च न्यायालयात यशस्वी लढा देत असलेल्या रोहतगी आणि नाडकर्णी या वकिलांना बदलण्याचे कारण काय? आज आरक्षणासंबंधी बाजू मांडण्यासाठी कोर्टात उपरोक्त वकील उपस्थित नव्हते. आज सर्वोच्च न्यायालयात केस ऍडमिट करायची तारीख होती. काल रात्री उशिरा माजी सरकारी वकील निशांत कटनेश्वरकर यांनी रोहतगी आणि नाडकर्णी यांना ब्रीफ केले. काही वेळाने नवनियुक्त सरकारी वकील राहुल चिटणीस यांनी उपलब्ध वकिलांना न्यायालयात बाजू न मांडण्यासाठी विनंती केली. अध्यक्ष महोदय काय कारण अध्यक्ष महोदय? महागडे वकील म्हणाला मराठा समाजाच्या आरक्षणापेक्षा तुमचा पैसा जास्त का अध्यक्ष महोदय? महागडे वकील परवडणार नाही असं कसं म्हणू शकतात? किती भारी वकील असले तरी वकील लावावेत आणि मराठा समाजाला आरक्षण देण्याचा प्रयत्न केला पाहिजे अध्यक्ष महोदय. पण जाणीवपूर्वक जसं आता लोणीकर साहेब म्हटले की देवेंद्रजीचे फोटो मराठ्याच्या घराघरात आहेत, ते देवेंद्रचे फोटो लागू नये, कायमस्वरूपी देवेंद्रजींना हे क्रेडिट मिळू नये म्हणून जाणीवपूर्वक कॉन्स्पिरसी करून मुर्दा पाडला मागच्या सरकारने असा माझा दावा अध्यक्ष महोदय. जाणीवपूर्वक कॉन्स्पिरसी केली गेली, देवेंद्रजींना आरक्षण देवेंद्रजींना ह्याचा क्रेडिट मिळू नये म्हणून जाणीवपूर्वक केली अध्यक्ष महोदय. आता मी खरं म्हणजे या बाजू मांडण्याच्या विषयामध्ये आरक्षण का गेलं तर त्याच्यामध्ये अनेक कारण आहेत अध्यक्ष महोदय. आरक्षण जाण्यामध्ये गायकवाड आयोगाच्या अहवालावर माननीय देवेंद्रजींनी मराठा समाजाला आरक्षण दिले आणि अनेक वर्षाच्या संघर्षात खरं यश आलं होतं. माननीय उच्च न्यायालयामध्ये देखील जोरदार बाजू मांडली होती आम्ही. माननीय उच्च न्यायालयाने देखील समोर मांडलेल्या सर्व वस्तुस्थितीवर आधारित निर्णय घेतला आणि मराठा समाजाला आरक्षण दिल्याचा योग्य असल्याचा निर्वाळ दिला. मग टिकलं कसं नाही अध्यक्ष महोदय? या लोकांनी जे काय पुरावे म्हणजे खरं म्हणजे गायकवाड समितीच्या अहवालामध्ये जे परिशिष्ट आहे ते परिशिष्ट इंग्लिश मध्ये कन्वर्ट करू नाही शकले अध्यक्ष महोदय. हे तिथं मिळत खरी मेक आहे तिथं अध्यक्ष महोदय. या लोकांनी जाणीवपूर्वक वकिलांना पैसे दिले नाहीत, वकिलांना फीस दिली नाही, जाणीवपूर्वक केअरलेसपणा केला आणि रोहतगी साहेबांना डेट वाढवून मागावे लागले अध्यक्ष महोदय. म्हणजे कॉन्स्पिरसीचा पार्ट आहे अध्यक्ष महोदय. जाणीवपूर्वक काही गोष्टी या निमित्तानं या लोकांनी केल्या अध्यक्ष महोदय. अशा पद्धतीनं मराठा समाजाला जाणीवपूर्वक खरं म्हणजे असे आमच्या ग्रामीण भागात म्हण आहे सोबत रणबीर चालतंय परंतु त्या नवरा मारायचा असा प्रयत्न या लोकांनी या माध्यमातून केला अध्यक्ष महोदय. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाजाला आरक्षण नाकारताना मराठा समाजाचे राज्य सरकारच्या नोकऱ्यामध्ये पुरेसे प्रतिनिधित्व असल्याचे म्हटले. खरं तर गायकवाड आयोगाच्या रिपोर्टमध्ये राज्य सरकारच्या नोकऱ्यामध्ये मराठा समाजास पुरेसे प्रतिनिधित्व असल्याचे नमूद केले आहे. परंतु तत्कालीन राज्य सरकारने मान्य सर्वोच्च न्यायालयासमोर मराठा समाजाची बाजू मांडण्यात ते जाणीवपूर्वक कमी पडले अध्यक्ष महोदय. गायकवाड आयोगाच्या अहवालातील पॅराग्राफ 219 मध्ये राज्य सरकारतील नोकऱ्यामध्ये भरलेल्या जागा, खुल्या प्रवर्गातून भरलेल्या जागा, विविध आरक्षित प्रवर्गातून भरलेल्या जागा व मराठा समाजाला मिळालेले प्रतिनिधित्व याचा तुलनात्मक तक्ता मांडला आहे अध्यक्ष महोदय. हा तक्ता सर्वोच्च न्यायालयासमोर मांडण्यास उद्धवजींचं सरकार कमी पडलं आणि समाजाच्या नरड्यात आलेला घास या लोकांनी माघारी पाठवला अध्यक्ष महोदय. अनेक गोष्टी सांगण्यासारख्या अध्यक्ष महोदय. कन्क्लूड करा पवार. यामुळे अध्यक्ष महोदय जे गायकवाड आयोगाने सगळं सिद्ध केलं असताना देखील
माननीय सर्वोच्च न्यायालयाचा आयोगाचा अहवाल मांडण्यास तत्कालीन सरकार कमी पडलं असा माझा स्पष्ट आरोप आहे अध्यक्ष महोदय, आणि या आरोपाला माझ्याकडे पुरावे सुद्धा आहेत अध्यक्ष महोदय. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 5 मे 2021च्या निकालपत्रात पेज क्रमांक 248 व 252 अवलोकन केले असता असे दिसून येते की गायकवाड आयोगाच्या अहवालाचे वाचन हे पुढील प्रमाणे मी करतो अध्यक्ष महोदय. क्लास 1 च्या एकूण भरलेल्या 49,190 जागांपैकी खुल्या प्रवर्गातून 20,048 जागा भरण्यात आल्या व खुल्या प्रवर्गातील अध्यक्ष मला बोलू द्या ना अध्यक्ष महोदय. सर्वांना बोलायचंय, खूप लोकांना बोलायचंय. आपणच आपल्या अध्यक्ष महोदय 50 मिनिट लोक बोलले त्याचं काय? सगळ्यांनाच बोलायचंय. 30 मिनिट 50 मिनिट बोलले अध्यक्ष महोदय बाकी लोकांनी. ते आता झालं, ते तुम्ही थोडंसं सहकार्य करावं. कन्क्लूड करा, 1 मिनिटात आपली मागणी मांडा. अध्यक्ष महोदय माझी मागणी हीच आहे की आज मराठा समाजाची परिस्थिती अतिशय भीषण आहे. शेतकऱ्याकडे 1 एकर होल्डिंग कॅपॅसिटी नाही अध्यक्ष महोदय. आमचे मजुराला चालले, आमचे लेकराचे लग्न होईना गेले अध्यक्ष महोदय. 32-35 वर्ष वय झालं, लग्न सुद्धा होत नाही अध्यक्ष महोदय. अशी परिस्थिती आहे. त्यामुळं खरं म्हणजे अध्यक्ष महोदय मला खूप बोलायचं होतं अध्यक्ष महोदय. वारंवार आपण डिस्टर्ब करता अध्यक्ष महोदय. माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय, मराठा समाजाची आजची अवस्था पाहता तेच जे काँग्रेसची मागणी आहे, जे राष्ट्रवादीची मागणी आहे, जे शिवसेनेची मागणी आहे, या गटाची त्या गटाची सगळ्याची ज्या मागण्या आहेत, सगळ्या आमदारांनी जे मतं मांडले ते माझं मत आहे अध्यक्ष महोदय. ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य मोहनराव हंबर्डे. अध्यक्ष महोदय, नियम 293 अन्वय प्रस्तावावर राज्यातील अतिशय संवेदनशील अशा मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर मी सभागृहात लक्ष वेधत आहे. अध्यक्ष महोदय, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 70 वर्षापूर्वी संविधानात आरक्षणाची तरतूद केली. त्यामुळे समाजातील मागास वंचित घटकांना प्रगतीची संधी मिळाली. हे बाबासाहेबांचे आपल्यावर सर्वावर मोठे ऋण आहे. त्यांनी आरक्षणाची संविधानिक तरतूद केली व त्यामुळे सामाजिक विषमता दूर होण्यास मदत झाली. अध्यक्ष महोदय, या घटनेचा विचार करून कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी 1980 साली मराठा समाजाचा आर्थिकदृष्ट्या मागास होत असल्याचा अभ्यास करून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी पुढाकार घेतला. पण अध्यक्ष महोदय, परंतु दुर्दैवाने आरक्षण मिळण्यास त्यांना अपयश आले होते. त्यामुळे त्यांनी टोकाचे पाऊल उचलून मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आपले बलिदान दिले. अध्यक्ष महोदय, आज मराठा समाज आरक्षण मिळावे म्हणून जवळपास 40 वर्षापासून संघर्ष करीत आहे. पूर्वीपासून मराठा समाज शेती हे त्यांच्या उपजीविकेचे पारंपरिक साधन होते. पूर्वी एकत्रित कुटुंब व्यवस्था होती, एकत्रित जमिनी होत्या. परंतु आता कुटुंब विस्तार होऊन 70 वर्षापूर्वीचा एकरचा शेतकरी आज एका एकरवर आला आहे. ही वस्तुस्थिती कोणीही नाकारू शकत नाही. अध्यक्ष महोदय, आज रोजी अल्पउदारक शेतकरी याची हालत संपूर्ण सभागृहाला अवगत आहे. नैसर्गिक आपत्ती, खत बियाणे याचे 10 वर्षापूर्वी एक खताची बॅग 400 रुपयाला होती, पण आज रोजी ती बॅग 4 पट भाव वाढून 1600 रुपयाला झाली. म्हणजेच शेतकऱ्यासाठी लागवडीचा 4 पट खर्च वाढला आहे. परंतु शेतमालाला भाव 10 वर्षापूर्वीचाच आहे. त्यामुळे मराठा समाजाचा पारंपरिक शेती व्यवसाय तोट्यात आला असल्यामुळे मराठा समाज आज रोजी भूमीहून आर्थिकदृष्ट्या मागास झालेला आहे. अध्यक्ष महोदय, विधानसभेत सन्माननीय सदस्य आताच गेले, त्यांनी आशिष शेलार यांनी मराठा समाज आर्थिकदृष्ट्या मागास झाल्याचे चित्र समोर आणून आकडेवारीसह सभागृहाला मराठा समाजाची सत्य परिस्थिती अवगत केली आहे. मी त्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो, कारण त्यांनी
माझी त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी मराठा समाजाचे विदारक हे चित्र केंद्र सरकारासमोरही मांडावे आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी केंद्राच्या स्तरावर ज्या कायदेशीर अडचणी आहेत ते दूर करण्यासाठी महाराष्ट्राला शासनाला सहकार्य करावे ही मागणी करतो. अध्यक्ष महोदय, आज मराठा समाज आर्थिकदृष्ट्या संकटात सापडल्यामुळे त्यांच्या लेकरांना उच्च शिक्षण घेणे परवडत नाही. परंतु त्यातही त्याने कर्ज काढून शिकून त्यांना नोकरी मिळत नसल्यामुळे शेतकऱ्याच्या उच्च शिक्षित तरुणांना निराशेची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे राज्यात अनेक मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या. हे चित्र प्रोग्रामी राज्याला शोभणारे नाही. अध्यक्ष महोदय, ह्या सर्व बाबीला अनुसरून मराठा समाजाने आतापर्यंत लोकशाही मार्गाने व शांततेने एक मराठा लाख मराठा अशा स्वरूपाचे 57 मूक मोर्चे काढले आहेत. त्याचाच भाग म्हणून मनोज जरांगे पाटील यांना जवळपास 35 आंदोलने केली आहेत आणि त्यांचा मराठा आरक्षणाचा लढा आज बी सुरू आहे. अध्यक्ष महोदय, सरकारकडून मराठा आरक्षणावर तारीखवर तारीख असल्यामुळे जरांगे पाटील हे संपूर्ण राज्यभर दौरे करून मराठा आरक्षणाची शांततेची जनजागृती करत आहेत. त्यामध्येच काही लोकांनी कोण साधा मनोज जरांगे असं जाणून बुजून कमी लेखनाचा प्रयत्न केला आहे. पण अध्यक्ष महोदय, आपण 1 ते 1.5 लाख जनतेच्या पाठिंब्यावर आमदार होतो. आज रोजी मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं उभा महाराष्ट्र आहे. हेही लोकशाहीचं प्रतीक आहे. म्हणजे हेच ते जरांगे पाटील आहेत. त्यामुळं त्यांच्या भावनाने शासनाने ऐकून घेणे गरजेचे आहे. अध्यक्ष महोदय, आज मराठा आरक्षणासाठी 6 मराठा तरुणांनी बलिदान दिले. ते माझ्या मतदारसंघात साईनाथ टर्के हे उच्च शिक्षित मराठा तरुणांनी आरक्षणाच्या मागणीबाबत समाज माध्यमातून सोशल मीडियावर 8 दिवसा अगोदर आरक्षण शासनाने निर्णय घ्यावा अन्यथा मी आत्महत्या करणार अशी पोस्ट व्हायरल केली होती. परंतु शासनाने कोणतीही कारवाई केली नसल्यामुळे त्या तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या तरुणाच्या कुटुंबाला शासनाने तातडीने मदत करावी. तसेच राज्यातील मराठा आरक्षणासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन केलेल्याचे आंदोलकाचे गुन्हे सुद्धा वापस घ्यावे. अध्यक्ष महोदय, मी त्याचबरोबर मी सभागृहाचे निदान आणून द्यायचे आहे की आमच्या नांदेड जिल्ह्यातील मनोज जरांगे पाटील त्याच्या अनेक सभा झाल्या. त्या सभाच्या आयोजनासाठी जमिनी आवश्यक होत्या. त्यातील काही जमिनी मराठा समाजाने व इतर बांधवाच्या मालकीच्या होत्या. परंतु त्यांनी सुद्धा एकाही मिनिटातच मराठा समाजाच्या सभेसाठी जमिनी देण्याची ना हरकत परवानगी दिली. या माध्यमातून आपल्या निर्देशन आणून देतो की मराठा समाजाला आरक्षण देण्या मागणीला इतर समाजाचा पाठिंबा आहे. लहान गावामध्ये सर्व ग्रामस्थांना एकमेकाची परिस्थिती असते. गाव खेड्यात राहणाऱ्या मराठा समाजाची परिस्थिती काय आहे ते इतरांना सुद्धा ठाऊक आहे. त्यामुळे समाजाचे लोक सुद्धा मराठा समाजाला आरक्षण दिले पाहिजे या भूमिकेचे आहेत. 3 मिनिट झाले आरक्षण. अध्यक्ष महोदय, आम्ही नवीन आमदार सकाळपासून थांबलो. 3 ते 4 मिनिट बोलल्या. तुम्ही बेल ऐकून घ्या. तुम्ही बेल वाजण्यामध्ये मी प्रत्येकाचा वेळ बघतो. मी 3 मिनिट बोललो. तुम्ही बेल वाजण्यामध्ये आमचं काहीतरी चुकतं. आपण बोला. थोडं 5 मिनिट बोला, कन्क्लूड करा आता. अध्यक्ष महोदय, सभागृहात व राज्यातील जनतेची अभी नाही तो कभी नाही अशी भावना निर्माण झालेली आहे. आज मराठा समाजाने टोकाची भूमिका घेत आहे. अध्यक्ष महोदय, केंद्रात व राज्यात महायुतीचे सरकार आहे. तसंच मराठा आरक्षणावर राज्यातील विरोधी पक्ष देखील सोबत आहेत. त्यामुळे शासनाने धनगर, ओबीसी किंवा इतर कोणत्याही समाजाच्या घटकाला आरक्षणाचा धक्का न लागता मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्यावे. अध्यक्ष महोदय, पर्यायाने आपल्या राज्याने 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली आहे. त्यामुळे ओबीसी आरक्षणाची मर्यादा वाढून
त्यात कुणबी मराठा म्हणून सरसकट शैक्षणिक व नोकरी करता आरक्षण द्यावे. लाखनी अध्यक्ष महोदय, येणाऱ्या 24 डिसेंबर अगोदर राज्याच्या मुख्यमंत्री यांनी जाहीर जनतेसमोर रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर नतमस्तक होऊन मराठ्यांना आरक्षण देतो अशी शपथ घेतली आहे. ती शपथ खरी व्हावी म्हणून आई तुळजाभवानीला त्यांना मराठ्याला आरक्षण तातडीने देण्याचा निर्णय घेण्याची शक्ती देव हीच मी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्मान्य सदस्य अशोक पवार. अध्यक्ष महोदय, सुमारे 150 वर्षापूर्वी महात्मा ज्योतिबा फुले यांनी ज्यावेळेला इंग्लंडचा युवराज या देशामध्ये आला त्यावेळेला शेतकऱ्याचा वेश परिधान करून त्याच्या समोर गेले. डोक्यावरती पगडी होती, त्याचबरोबर साधे कपडे, एक चित्र त्यांना दाखवायचं होतं. तेव्हापासून ते आज तागायत शेतकऱ्याची अत्यंत दैनावस्था आहे. आणि म्हणून या विषयाला हात घालत असताना दोन्ही कडनं म्हणजे समोरनं असताना विरोधक असेल यांचं एकमत झालेलं मला तरी दिसतंय की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. आणि मग अशा वेळेला ज्या वेळेला मनोज जरांगे पाटील सारखं एक व्यक्तिमत्व पुढे येतंय आणि त्यांच्या मागे का लाखो लोक जातात, ते कुणाला गाड्या देतात का घोडे देतात का 2 रुपये खर्चायला देतात, जो तो आपली पदर मोड करून त्यांच्या मागे उभा राहतो. पहाटे 3 वाजता सभेला सुद्धा माणसं लाखोच्या संख्येनं त्यांच्या मागे. याचा अर्थ केवळ शेतकऱ्यांची आणि त्यांच्या मुलांची झालेली दैनावस्था आपण पाहतोय. महात्मा फुले यांनी त्यांच्या लिखाणातनं पण 150 वर्षापूर्वी मराठा म्हणणाऱ्या कुणबी या शेतकरी समाजाचा मागासलेपणाची नोंद त्यावेळेला त्यांनी घेतलेली आहे. आणि ज्या वेळेला पहिलं आरक्षण छत्रपती राजश्री शाहू महाराजांनी दिलं त्यावेळेला त्यांनी त्यात मराठा समाजाचा पण समावेश होता. छत्रपती शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कुणब्याची परिषद घेतली, तोच हा मराठा समाज. आणि मग त्या समाजाला आरक्षण का देऊ नये. आपण म्हणतो की आज चर्चा होत असताना एकमेकावरती आरोप प्रत्यारोप करण्यापेक्षा एक न्यायाची भूमिका जर केली तर त्याचा फायदा होईल. जसं डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी त्या काळात योग्य निर्णय घेतला, त्याचा फायदा त्या परिसरातल्या झाला. आज कुणबी नोंदी आपण शोधायला लागलोय. 35 लाखाच्या पुढे आकडा गेलाय. मग त्या 35 लाखाच्या जर कुटुंब मोजले तर ते कोटीत जाणार आहे. मग एवढ्या दिवस आपण का नाही केला असा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडतो. आज बिहारमध्ये नितीश कुमार सारख्या एका मुख्यमंत्र्यानं जातनिहाय जनगणना केली आणि त्यातनं आरक्षणाची टक्केवारी वाढवली. इथं मी म्हणणार नाही कुणाच्या तोंडातला घास काढा, परंतु कायदेशीर अभ्यास करून आरक्षण हे दिलंच पाहिजे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटील सारख्या माणसाला आज आपण सगळे पाठिंबा देतोय. आज शेती आपण पाहतोय, शेतीची दुरावस्था काय झाली. आपण निर्यात एखाद्या पिकाला चांगले दर मिळायला लागले की लगेच निर्यात बंदी करतो. का करतो असं. आणि एखाद्या पिकाचे इथं कमतरता पडली, दर जादा झाले, तर मग कुठनं तरी नेपाळवरनं आपण टोमॅटो सारखं पीक आणतो. कांद्यावरती अमुक बंदी, टोमॅटोवरती इकडं आणणं किंवा अनेक शेतीशी निगडीत विषय त्या ठिकाणी आज आपण शेतकऱ्यांना अत्यंत म्हणजे त्यांना दैनावस्थेत पाठवतोय असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. आणि मग यामुळे काय झालं, एक तर मराठा समाजामध्ये शिक्षणाचा अभाव आहे, बेरोजगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, लोकांना नोकऱ्या नाही. मध्यंतरी एका वर्तमानपत्रानं सर्वे केला, सकाळसारखं वर्तमानपत्र होतं, अनेक शेकडो मुलींना प्रश्न विचारले की तुम्हाला भावी पती कसा पाहिजे, तर अख्ख्या ह्या सगळ्या शेकडो हजारो मध्ये फक्त एकाच मुलीने सांगितलं की शेतकरी मला पती हवाय. म्हणजे कोणतीही मुलगी शेतकऱ्याच्या घरात जायला तयार नाही, त्या विचाराला पत्नी म्हणून आज मिळायला तयार नाही. ही कशामुळे दुरावस्था झाली, याचं कारण अर्थकारण आहे. आणि म्हणून ज्या वेळेला 70% जास्त उपजीविकेचं साधन म्हणून आज शेतकऱ्यांना शेती हेच आहे. आणि मग तो ढोर मेहनत करतोय त्या शेतीसाठी, काबाड कष्ट करतोय,
पहाटे 3-4ला उठतो आणि कामाला लागतो, कुटुंब अख्खं कामाला लागत असतं, पदरात काही पडत नाही. आज आपण पाहतो की जे प्रोडक्शन कॉस्ट असती, म्हणजे ती प्रोडक्शन कॉस्ट आज कुठल्याही पिकाची एवढी झाली की त्या शेतकऱ्याला काही राहत नाही. कधी अवकाळी पाऊस येतो, कधी दुष्काळ पडतो, कधी इतका पाऊस पडतो की त्याचं वाटोळ होतं पिकांचं, म्हणजे त्यांनी घातलेले पैसे सुद्धा त्याला मिळत नाही. अशा वेळेला त्याला वाटतं की माझ्या मुलाला कुठंतरी नोकरी मिळावी, कुठंतरी त्याचा फायदा व्हावा या आरक्षणाचा, आणि म्हणून आरक्षण हे निश्चितपणे गरजेचं आहे. आज शेतीपासून तरुण मुलं बाजूला चाललेत. काय कारण? कारण त्याला काही किंमतच नाही राहिली, उपजीविकेचं साधनच नाही राहिलं, म्हणून तो आज त्यापासून बाजूला चाललेला आहे. आज मध्यंतरी त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या त्या परिसरामध्ये काही लोकांच्यावरती गुन्हे दाखल झाले. सरकारने म्हणून काही शब्द दिलेत, ते शब्द पण सरकारने पाळले पाहिजे. त्या मर्यादित वेळेत ते त्यांचे खटले मागे घेतले पाहिजे. जे शब्द दिले ते आम्ही म्हणणार नाही, जे शब्द नसतील दिले त्याबद्दल माझं काय मत राहणार नाही, पण ज्या वेळेला आपण शब्द देतो तो पाळण्याची गरज सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी असली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी माझ्यासारखा कार्यकर्ता आज मनोज जरांगे पाटील यांना का पाठिंबा देतोय? समाजाची अवहेलना झाली, एकेकाळी जहागीरदार, इनामदार काय राहिले त्यांच्यात? आज काही राहिलेलं नाही. आज अध्यक्ष महोदय, आपण पण जवळनं अभ्यास केलेला आहे पाटीलकीचा. काय अवस्था आहे आज लोकांची, दुरावस्था झालेली आहे. आणि म्हणून अशा काळामध्ये आणि शिवाय आरक्षण देत असताना समोरच्यांना कोणाला त्यांना त्यांच्या पद्धतीने द्यावा, पण बिहारमध्ये वाढतंय, खालच्या अजून एका राज्यामध्ये असं साऊथच्या वाढून दिलेलं आहे, ते मान्य तर झालेलं आहे. आणि मग अशा वेळेला आपण इथं विधानसभेने एकमतानं हा निर्णय केला पाहिजे. अनेक तरुण मुलांनी, तरुण मुलींनी आत्महत्या केली का? आरक्षण विषय. TC च्या आतली मुलं इथे आमची, आम्हाला काही वाईट वाटत नाही का? मग ज्या वेळेला आणीबाणीच्या काळामध्ये काहींना 1 वर्ष शिक्षा झाली म्हणून आपण 5,000 रुपये पेन्शन देतो, काहींना 1 वर्षापेक्षा जास्त झाली म्हणून त्यांना 10,000 पेन्शन देतो, मग ह्या कुटुंबाचा सरकार म्हणून तुम्ही असा विचार करणार आहे का नाही? यांना काही देणार आहे का नाही तुम्ही? बिचारी जीवानिशी गेलेत. आज 57 मोर्चाच्या शांततेने काढलंय, जगामध्ये नाव केलं, परंतु ज्या वेळेला प्रश्न सुटत नाही त्यावेळेला आपल्याला माहिती की समाजाचा उद्रेक होतो. आमच्यासारखा कार्यकर्ता सुद्धा समजून सांगत असतो, बाबा सांभाळून करा. पण आज जर एखाद्या व्यासपीठावर जाऊन एखादा नेता जर चुकीचं भडकत असेल, आपण कोणत्या खुर्चीवर बसलोय याचं जर भान राहत नसेल तर ते अत्यंत गैर आहे. म्हणून आपल्याला सगळ्याला समाजाला बरोबर घेऊन जाण्याची भूमिका घेतली पाहिजे आणि शांतता राखली पाहिजे. महाराष्ट्र हा शांतता प्रिय आहे. कधी काळी कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांनी आपल्याला माहिती की इकॉनॉमिकली विकर सेक्शन मध्ये मदत केली, पुढे ती बंद झाली म्हणून परत नुकसान झालं. आज कॉलेजच्या शाळेच्या फिया या समाजाला भरायच्या अवघड झालेल्या आहे, कारण फिया खूप मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून आरक्षणाची त्या ठिकाणी निश्चितपणे गरज आहे. असं आरक्षण त्या ठिकाणी मराठा समाजाला निश्चितपणे मिळालंच पाहिजे, ही भूमिका आज माझ्या माहितीने इथल्या सगळ्या विधानसभेच्या सदस्यांची, कारण मी काल आज दिवसभर आहे सभापती अध्यक्ष महोदय, आणि लोकांची भूमिका तीच आहे सगळ्यांची. कुणी वेगळं काही बोललेलं मी तरी ऐकलेलं नाही. मग सगळ्यांचं एकमत असेल तर आपल्याला द्यायला काय हरकत आहे. म्हणून ही भूमिका आमची पण आहे आणि ती निश्चितपणे आपण सरकार म्हणून द्यावी अशी विनंती करेल. आणि अध्यक्ष महोदय, दुसरा विषय सांगतो, हा विषय सोडून दुसरा आहे माझं. ज्या वेळेला आपण ठरवतो की एक नाव एकदा निघून गेलं तर त्याला परत लगेच संधी देत नाही. दुपारी एक नाव निघून गेलं, मी नाव घेत नाही पण त्याला संधी दिली. मी सकाळपासून बसलो, मी 4-10 चिठ्ठ्या पाठवल्या, माझा नंबर किती आहे ते कागद मी जपून ठेवलाय. आणि मग माझा नंबर दुसरा असताना परत तिसरा, चौथा, पाचवा असा अन्याय. मला आठवतंय दिलीपराव वळसे पाटील साहेब ज्या वेळेला खुर्ची होते न्याय द्यायचे, आणि ही खुर्ची विरोधकांना जास्त संधी बोलण्याची असती, विरोधकांना न्याय देण्याचा असतो. सत्तारूढ तर सत्तारूढ असतो, पण असं नसतं की टाइम तो संख्यात्मक कधी दिलेला जात नाही. मला आठवतंय, म्हणून संख्यात्मक न देता त्या ठिकाणी असं कायदा असेल तर अध्यक्ष महोदय मला सांगायचं तसं मला समजून सांगा. कायदा असेल तर माझं म्हणणं काही राहणार नाही.
परंतु विरोधी पक्षाची भूमिका ही महत्वाची असते राज्याच्या दृष्टीनं, म्हणून ती भूमिका असते, ती भूमिकेला मदत केली पाहिजे. म्हणून माझे या ठिकाणी कन्क्लुजनला येतो की मराठा समाजाला आपण आरक्षण कसल्याही परिस्थितीत दिलं पाहिजे. जो मुद्दा आज मनोजी जरांगे पाटील यांनी मांडलेला आहे त्याला आमचा सगळ्यांचा पाठिंबा आहे. धन्यवाद. सन्मान्य सदस्य बालाजी कल्याणकर. अध्यक्ष महोदय, मी 293 प्रस्ताव मराठा समाज आरक्षण विषयी बोलण्यासाठी आणि या विधानसभेचे सदस्य व माझ्या मतदारसंघाकडून व माझ्याकडून मराठा आरक्षण समाजाला पाठिंबा देण्यासाठी मी इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, आज मराठा आरक्षणचा विषय हा पाठिंबा देण्यासाठी आज तिसरा दिवस आहे अध्यक्ष महोदय, आणि तिसऱ्या दिवसानंतर आज आमचा नंबर लागलाय. म्हणजे अध्यक्ष महोदय सगळेच इच्छुक आहेत बोलण्यासाठी मराठा आरक्षणाविषयी, आणि सगळ्यालाच महत्वाचं आहे, आणि सर्व मराठा समाजाच्या पाठीमागे सर्व सदस्य आहेत. अध्यक्ष महोदय, सांगायचं म्हणजे मराठा आरक्षण देण्यासाठी आपण लवकरात लवकर निर्णय घेणे आवश्यक आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण का द्यावं यासाठी मला बोलायचं आहे. अध्यक्ष महोदय, मराठा समाज एक 1982 पासून अध्यक्ष महोदय आरक्षणाविषयी मागणी करते, आणि आज बरेच दिवसापासून मागच्या 2014, 15, 16 यांच्यामध्ये मराठा समाजाचे खूप मुख्य मोर्चे निघाले. मुख्य मोर्चे आणि मोठमोठे निघाले अध्यक्ष महोदय, आणि या जगामध्ये या मुख्य मोर्चाची नोंद झालेली आहे. अध्यक्ष महोदय, सांगायचं म्हणजे अध्यक्ष महोदय, आज जगामध्ये नोंद झाल्यानंतर अध्यक्ष महोदय त्यावेळेस आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आताचे देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मागच्या शिवसेना भाजपच्या युतीमध्ये मराठ्याला आरक्षण दिलं अध्यक्ष महोदय, आणि काही दिवसानंतर याचिका कोणीतरी दाखल केल्यानंतर एखाद्या, तर त्या याचिकेने हायकोर्टामध्ये दाखल केली अध्यक्ष महोदय, आणि हायकोर्टात दाखल केल्यानंतर अध्यक्ष महोदय ते आरक्षण टिकलं नाही. त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय मधला काळ 2-3 वर्षाच्या नंतर अध्यक्ष महोदय 2-3 वर्षाच्या नंतर मराठा आरक्षणच्या मुद्द्यासाठी मनोज जरांगे पाटील एक आत्ताच मागच्या बऱ्याच सदस्यांनी सांगितले की त्यांच्याविषयी ते एक सामान्य माणूस होता, आणि 20-25 वर्षापासून ते आरक्षणासाठी झटत होता, आणि आज 3 एकर जमीन पूर्ण 3 एकर जमीन होती, आणि आज गुंटावर जमीन राहिली द्यायला, एकही गुंटा नाही. आणि आज मराठा आरक्षणासाठी समाजासाठी झटणारा सामान्य माणूस आज एवढा मोठमोठे मोर्चे निघत आहेत अध्यक्ष महोदय. आणि मागच्या जे मोर्चामध्ये जालना येथे खूप मोठा भव्य महामोर्चा होता, आणि त्याने 1 महिना उपोषण केलं. त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब, आतापर्यंत कोणता मुख्यमंत्री आरक्षण म्हणजे जे मोर्चाला भेटायला गेले नाही, हा सामान्य माणूस मुख्यमंत्री मोर्चासाठी भेटण्यासाठी गेले. म्हणजे बघा ना, त्यांची इच्छा होती आरक्षण देण्यासाठी, म्हणूनच मुख्य म्हणजे एवढा महामोर्चासाठी भेटण्यासाठी गेले.
अध्यक्ष महोदय, सांगायचा पर्याय म्हणजे एक 1967 मध्ये पंजाबराव देशमुख यांनी एक कुणबी प्रमाणपत्र सुरू करण्यात आले आणि त्यावेळेस मराठवाडा हे कुणबी पत्रासाठी वंचित राहिले अध्यक्ष महोदय. आणि हे हैदराबाद येथे त्या काळामध्ये हे मराठवाडा हैदराबादला अटॅचमेंट होता अध्यक्ष महोदय निजामाच्या काळात. आणि मराठवाडा आरक्षण एक केंद्रमध्ये होतं मराठवाडा अध्यक्ष महोदय मराठा समाजाचं. त्यावेळेस आरक्षण भेटलं नाही, कुणबी पत्र त्या काळामध्ये वंचित राहिले. त्याच्यानंतर मनोज जरंगे पाटील यांनी जे जालना येथे महामोर्चा ज्यावेळेस सुरू केला, सामान्य माणूस मराठा समाजासाठी झटणारा माणूस आज एवढे महामोर्चे महाराष्ट्रामध्ये मोठमोठे निघत आहेत अध्यक्ष महोदय. सांगायचं म्हणजे मागच्या दसऱ्याच्या मेळाव्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी महाराष्ट्राचे राज्य नाही तर देशाचे राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोर मराठा आरक्षण समाजाला आरक्षण देण्यासाठी शपथ घेतली आणि 100% आरक्षण देणार त्यांनी सांगितलं. अध्यक्ष महोदय, एक मराठा समाज एक 50-60 वर्षापूर्वी एक मोठमोठे कुटुंब जमिनी होत्या अध्यक्ष महोदय. त्याच्यानंतर काही काळानंतर जमिनी एकरावर आल्या, एकरच्या गुंठ्यावरही आल्या अध्यक्ष महोदय. आणि मराठा समाजाचे तरुण बेरोजगार झाले. एका गावामध्ये 400-500 बेरोजगार म्हणजे तरुणाला कामच राहिले नाही अध्यक्ष महोदय. आणि मराठा समाज पहिले काही लोक श्रीमंत आहेत अध्यक्ष महोदय, सर्वच काही श्रीमंत नाहीत, किंचित अध्यक्ष महोदय. त्यासाठी आज मराठा समाज मागासलेला समाज आहे. म्हणायचा पर्याय म्हणजे मराठा समाजाला आज आरक्षणाची आवश्यकता आहे. शिक्षणातून आवश्यकता आहे आरक्षणाला, नोकरी भरतीमधून आरक्षणाची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. त्यासाठी मी सर्व माझ्या सहकार्याकडून आणि माझ्याकडून मी विनंती करतो की आरक्षण आता आवश्यकता आहे, सर्वांचीच इच्छा आहे अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळं मी तुम्हाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबाला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांना विनंती करतो की तुम्हाला काय कोणते वकील लावा, मोठे वकील लावा, अभ्यासू लावा, ज्ञानी लावा, काय लावा, किती वकील लावा, आम्ही तुमच्या पाठीशी ह्या सभा सर्व आमदार. तुम्ही चिंता करायचं काम नाही अध्यक्ष महोदय. आणि मराठ्याला आरक्षण भेटलंच पाहिजे ही सर्वांची इच्छा आहे, आमची बी इच्छा आहे. एवढंच बोलतो या निमित्ताने आणि मला बोलण्याची संधी दिली आणि याबद्दल मी आभारी आहे साहेब. सन्मान्य सदस्य मेघना साकुरे बोर्डीकर. अध्यक्ष महोदय, 3 दिवसानंतर आज माझा या महत्वाच्या अशा प्रस्तावावरती बोलण्याची संधी आता मला लाभलेली आहे. अध्यक्ष महोदय, 3 दिवसांपासून संपूर्ण सभागृह, संपूर्ण महाराष्ट्र ह्या विषयावरची चर्चा ऐकत आहे. हा प्रस्ताव आपल्या सरकारने आणलेला आहे. अध्यक्ष महोदय, मागच्या 3 महिन्यांपासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा, आंदोलन, मोर्चे, गावागावांमध्ये लहान मुलं, महिला, वयोवृद्ध हे साखळी उपोषणाला बसलेले आहेत, साखळी उपोषण करत आहेत. राज्यात ओबीसी जनमोर्चा, धनगर, विमुक्त जाती, भटक्या जमाती, बंजारा, आदिवासी बांधव, अंध, महादेव कोळी, मुस्लिम, विशेष मागास प्रवर्ग इत्यादी समाजही आरक्षणाची मागणी करत आहेत. कारण अध्यक्ष महोदय, जो करतो, देऊ शकतो, त्यांच्याकडनंच समाज, राज्यातील जनता ही अपेक्षा करत असते. आणि मागच्या आपल्या सरकारमध्ये
मागच्या 1-1.5 वर्षापासून सरकार प्रत्येकाला न्याय द्यायचं काम करत आहे, म्हणून ह्या सगळे समाज आज आरक्षणाची मागणी करत आहेत. आणि मला खात्री आहे की आपलं सरकार ह्या समाजाच्या, सर्व समाजाच्या आरक्षणाच्या मागणीला न्याय देईल. अध्यक्ष महोदय, देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीचे 50च्या वर मोर्चे निघाले. लाखोंच्या संख्येने मराठा समाज हा रस्त्यावर आला, पण ते मोर्चे शांततामय झाले, शिस्तीत झाले आणि एक इतिहास रचला गेला. संपूर्ण जगाने कौतुक केलं, या मोर्चांची दखल घेतली. परंतु आता माझ्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनाला गालबोट लावण्याचं पाप काही समाजकंटकांकडून होतंय. जाळपोळ, दंगडी घडवून आणून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याचं तर काम ही मंडळी करत नाहीयेत का, असा प्रश्न महाराष्ट्रातील सर्वसामान्यांना पडलाय. अध्यक्ष महोदय, या मराठा आंदोलनाची, मराठा आरक्षणाची मागणी, दाहकता, तीव्रता ही माझ्या मराठवाड्यात सर्वात जास्त आहे. अध्यक्ष महोदय, आज आमच्या मराठवाड्यावर, अध्यक्ष महोदय, आमच्या मराठवाड्यावर स्वातंत्र्यापूर्वी निजामांनी जुलमी राजवटीने रजाकारी अत्याचार, शोषण करून अक्षरशः आमच्या सर्व मराठवाड्याच्या जनतेचं शोषण केलं होतं आणि मराठवाड्यातली संपूर्ण जनता खचून गेली होती. देश स्वतंत्र होऊन स्वातंत्र्याचा सूर्य उगवला होता, पण माझ्या मराठवाड्यावर अजूनही अंधकार होता. निजामाने आपलं संस्थान स्वतंत्र भारतामध्ये विलीन करण्यात विरोध केला होता. स्वामी रामानंद तीर्थांसारखं एक निर्भीड नेतृत्व पुढे आलं. मराठवाड्यातील महिला पुरुषांनी त्यांना साथ दिली. लोहपुरुष वल्लभभाई पटेलांनी ताकद दिली आणि निजामाची राजवट उखडून फेकली. अध्यक्ष महोदय, परंतु स्वातंत्र्यानंतरही आज माझ्या मराठवाड्याची अवस्था अत्यंत बिकट आहे. आजपर्यंत आमच्या मराठवाड्याच्या हालापेष्टा संपलेले नाहीत. अध्यक्ष महोदय, आमच्या मराठवाड्याच्या 5वीला पुजलेला दुष्काळ, सिंचनाचा अनुशेष, औद्योगिक विकास झाला नसल्याने महाकाय संकट मराठवाड्यावर कायम गोंगावत असतं. अध्यक्ष महोदय, दिवसेंदिवस विभक्त होत असलेले कुटुंब, प्रत्येकाचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे आणि मग शेतीची फोड होऊन आज 1-2 एकरावर किंवा कोणत्या कोणत्या कुटुंबामध्ये तर फक्त गुंठेवारीवरती आज शेती उरलेली आहे आणि तेवढ्या तुटपुंज शेतीवर उदरनिर्वाह कसा करायचा, असे प्रश्न आमच्या मराठा समाजाच्या पुढे आहेत. मुलांचे शिक्षण, नोकरी, त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, स्वाभिमानाने जगणारा माझा मराठा समाज आहे, पण आमचे नेते आशिषजींनी ह्यावर बोलताना सांगितलं, पूर्ण आकडेवारी त्यांनी सांगितली, ती काही मी आता परत करत नाही, पण ती आकडेवारी ऐकल्यानंतर खरंच मराठा समाजाची अवस्था आज कशी आहे हे आपल्या सर्वांना कळतं. 80% मराठा समाजातील माझे बांधव हे पडक्या घरात राहतात, अशी आकडेवारी त्यांनी दिलेली आहे. आणि खरंच अशी दयनीय अवस्था आज माझ्या मराठा बांधवांची झालेली आहे. आणि खास करून माझ्या मराठवाड्यातील मराठ्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत वाईट झालेली आहे. अध्यक्ष महोदय, मराठवाड्यात ज्या शेतकरी आत्महत्या होत आहेत त्यात बहुतांश मराठा समाजाच्याच आहेत. अध्यक्ष महोदय, शिकलेल्या मुलाला रोजगार नाही आणि जो शिकतोय त्याला शिकण्यासाठी पैसे नाही. अध्यक्ष महोदय, आमच्या लेकींना शिकण्याची इच्छा आहे, त्यांच्यामध्ये क्षमता आहे, त्यांच्यामध्ये गुणवत्ता आहे, पण त्यांच्या बापाकडे लेकीला शिकवायला पैसा नाही, ही परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, आणि आज तुम्ही शेती बघताच ही निसर्गाच्या चक्रात अडकलेली आहे. त्यामुळे कुटुंब प्रमुखाने करायचं काय हा प्रश्न प्रत्येकाच्या समोर आहे. आज आमचा मराठा समाज जो नेहमीच सर्वांना सोबत घेऊन चालणारा समाज आहे, पण आज नैराश्याच्या खायेत पडलेला आहे, निराश आहे, हताश आहे. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मागणी 1980 पासूनची आहे. अनेक सरकार आली गेली, अनेक मुख्यमंत्री झाले, पण कुणीही मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, कुणीही मराठा समाजाला न्याय दिला नाही. पण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्यांचं काम बघून मराठा समाजाच्या अपेक्षा वाढल्या, मोर्चे निघाले आणि हाच नेता आपल्याला आरक्षण देऊ शकतो ही भावना, हा विश्वास वाटू लागला. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी तो विश्वास खरा करून दाखवत समाजाला आरक्षण देत नवी उभारी देण्याचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची स्थापना 1998 ला झाली होती, पण तेव्हापासनं आघाडी सरकार होतं. 19 वर्ष त्यांनी ह्या विकास महामंडळ
बस्त्यात बांधून ठेवलं. पण देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर 2017 मध्ये त्यांनी ह्या आर्थिक विकास महामंडळाला कार्यान्वित केलं आणि 70,000च्या वर मराठा उद्योजक त्यांनी तयार केले. ही किमया देवेंद्रजींनी साधली. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकरीत आरक्षण सर्वात अधिक कोणी दिलं असेल तर ते देवेंद्रजींनी दिलं. हा इतिहास कुणीही पुसू शकणार नाही. अध्यक्ष महोदय, एक सच्चा मराठा जो छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो तो ह्याची जाणीव निश्चितच ठेवणार आहे. ह्याचा विसर तो कधीच पडू देणार नाही. अध्यक्ष महोदय, कारण त्यापूर्वी देखील आरक्षणाची मागणी होत होती, पण कुणीही अशा प्रकारे कायदा करून आरक्षण देण्याची राजकीय इच्छाशक्ती दाखवली नाही. हा कायदा उच्च न्यायालयात टिकला. अध्यक्ष महोदय, त्यानंतर महाराष्ट्राच्या जनतेला जनादेशाला धोका देऊन महाविनाश आघाडी सरकार ह्या राज्यामध्ये स्थापण्यात आलं आणि तेव्हा देवेंद्रजींनी दिलेलं आरक्षण घालवलं. मला प्रश्न विचारायचा आहे, तेव्हा समाज शांत का बसला? हा प्रश्न महाराष्ट्राच्या सर्वसामान्यांना पडतो. अध्यक्ष महोदय, मराठा समाजाला आरक्षण देण्यात सिंहाचा वाटा देवेंद्रजींनी उचलून देखील त्यांच्यावरती टीका होते. तुकोबांची ओवी या ठिकाणी मला आठवते, ज्या अंगी मोठेपण तया यातना कठीण. अध्यक्ष महोदय, आज मराठा समाजाला आरक्षण देण्याचं पहिलं पाऊल ज्यांनी उचललं ते देवेंद्रजी सरकारमध्ये आहेत. एक प्रामाणिक सच्चा नेता म्हणून आमच्या गरजवंत मराठा, विस्थापित मराठा आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांवरती विश्वास ठेवून आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडनं त्यांना अपेक्षा आहेत. त्याचबरोबर आदरणीय अजितदादा पवार साहेब सुद्धा आपल्या सोबत आहेत. म्हणून आज आरक्षणाची मागणी तीव्रतेने जोर धरून आहे. अध्यक्ष महोदय, गावगाड्याचं नेतृत्व करणारा माझा मराठा समाज कधीच कुणावर अन्याय करत नाही आणि आजही कुणाच्या आरक्षणावर गदा आणून आम्हाला आरक्षण पाहिजे ही भूमिका माझ्या मराठा समाजाची नाही. राज्यात सर्वात जास्त माझ्या मराठवाड्यातील मुलाबाळांना ह्या आरक्षणाची नितांत गरज आहे. म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे आणि त्यांना मी कळकळीची विनंती करते, हात जोडून विनंती करते की लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा तिढा सोडावा आणि इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणावर गदा येणार नाही अशा पद्धतीने मराठ्यांना आरक्षण द्यावं. एवढंच बोलते आणि थांबते. धन्यवाद. आत्ता सभागृहामध्ये जेवढे सन्माननीय सदस्य उपस्थित आहेत त्या सगळ्यांची नोंद आता घेतलेली आहे. त्या सगळ्यांना भाषणाची संधी दिली जाणार आहे. त्या सगळ्यांची भाषणं होतोपर्यंत सभागृह सुरू राहणार आहे. त्यामुळं पण एक सगळ्यांना विनंती आहे, एक सहकार्य तुम्ही करावं की आपल्या सहकार्याला सुद्धा बोलायचं आहे. त्यामुळं आपल्या ज्या काही मुद्दे असतील ते पॉइंटेड मांडले तर आणि थोडक्यात जर मांडले तर आम्हाला सगळ्यांनाच संधी देणं सोपं होईल. त्यामुळं रात्री मध्यरात्र झाली काय, पहाट झाली काय, सभागृह चालू राहणार आहे. सर्वांना बोलायची संधी दिली जाणार आहे. पण तुमच्याकडून सुद्धा सहकार्याची अपेक्षा आहे. आपण थोडक्यात आपलं म्हणणं मांडावं. सन्मान्य सदस्य PN पाटील. अध्यक्ष महोदय, मराठा आरक्षणाला पाठिंबा देत असताना बऱ्याच सदस्यांनी गेले 3 दिवस सगळी माहिती या ठिकाणी कुठल्या पद्धतीने दिलं पाहिजे या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगितल्या. मराठ्यांचे 57 मोर्चे झाले, जगामध्ये तिची नोंद झाली. मोर्चा काढत असताना कुठलीही पाण्याची बाटली कागद रस्त्यावर पटला नाही अशी परिस्थिती त्या झाली. एवढे शांतपणाने मोर्चे काढले आणि पुन्हा या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने उद्रेक व्हावा याचं कारण काय या गोष्टी सुद्धा या ठिकाणी बघण्याची गरज आहे. मराठ्याला आरक्षण मिळालं पाहिजे सगळ्यांची भूमिका आहे. या सभागृहातल्या 288 मुख्यमंत्री साहेबांच्या पासून सगळ्या मंत्रिमंडळाने सगळ्या 288 आमदारांचा पाठिंबा आहे. मग ह्याच्या पाठिंबा काय अडचण आहे आपल्या ह्याच्यामध्ये? आणि मराठा आता इतके शांत मोर्चे काढल्यानंतर मोर्चामध्ये भाषण कुणी केलं नाही. लहान मुलं 10 वर्षाच्या आतली मुलं मुली त्या ठिकाणी भाषण करत होती आणि आज त्या मोर्चाला वेगळं वळण लागलं. जरांगे पाटील प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन सभा घ्यायला लागलेत आणि त्या ठिकाणी सर्वसामान्य तरुणांचा, त्याला मराठी माणसांचा सगळ्यांचा पाठिंबा त्या ठिकाणी मिळालाय. महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामीण भागामध्ये प्रत्येक वेशीवरती बोर्ड लावले, त्या ठिकाणी जरांगे पाटलांचा फोटो आणि त्या ठिकाणी गावामध्ये
राजकीय नेत्यांना याला बंदी अशा पद्धतीचं त्या ठिकाणी पोस्टर लावलं की आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासात कधी घडलं नाही. ह्याचं कारण काय आहे महत्वाचं, की जरांगे पाटलांची जे केलेलं आंदोलन असेल, त्यांनी उपोषण केलं असेल, किंवा सर्वसामान्य माणसाची अडचण झाल्या मराठी समाजाची. अनेक ठिकाणी मुलांचे अभ्यास करत असताना त्यांचे मार्क 90% पुढे पडले तरी त्यांना चांगल्या ठिकाणी ऍडमिशन मिळत नाही. अनेक मुलं ह्या ठिकाणी 60% वाली त्या ठिकाणी चांगल्या ठिकाणी ऍडमिशन मिळतं, पण ह्यांना मिळत नाही, ही परिस्थिती आहे. अनेक मुलांना बीकॉम झालेली मुलं आज त्या ठिकाणी त्या स्पिनिंग मिल असेल, साखर कारखाना असेल, त्या ठिकाणी मजदूर म्हणून काम करतात, त्यांना ऑफिसला सुद्धा काम मिळत नाही. ऑफिसला एवढ्या मुलांची गरज नशी परिस्थिती आहे. आणि ह्याचं कारण असल्यामुळे सर्वसामान्य माणूस भडकलाय. उद्याच्या काळामध्ये आरक्षणाला हे लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी तर शपथ घेतलेलीच आहे, पण ते कशा पद्धतीने टिकलं जाईल ह्या पद्धतीनं त्या ठिकाणी मार्ग काढला पाहिजे. त्या ठिकाणी काही वकील त्या प्रमुख असतील, काही बॅरिस्टर त्यांना घेऊन चर्चा केली पाहिजे आणि हे आरक्षण टिकल असं आरक्षण त्या ठिकाणी दिलं पाहिजे. आणि आज एवढा सगळा महाराष्ट्र एकत्र आहे, राजकीय सगळे पक्ष एकत्र आहेत, सगळे आमदार खासदार एकत्र आहेत, पण एक माणूस म्हणतोय की मराठ्याला मी जिवंत असे म्हणून आरक्षण देणार नाही. त्या माणसावर काही कारवाई होणार आहे का, त्यासाठी काही निर्णय घेणार आहे का सरकार, ही परिस्थिती आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी जाऊन घेतली पाहिजे. सर्वसामान्य माणसाची अडचण ह्याच्यामध्ये व्हायला आहे. सामान्य माणूस या ठिकाणी अडचण झालाय. ज्या मराठ्यांनी सर्व लोकांना दिलं, या ठिकाणी सगळ्यांना द्यायचा प्रयत्न केला, सगळ्यांना आरक्षण दिली, आणि त्या मराठ्याच्या मुलांना आता या ठिकाणी आरक्षणासाठी झगडावं लागतंय. ही बाब या लोकांच्या मनात या ठिकाणी आलेल्या आहे. आणि सर्वसामान्य मराठी माणसामध्ये अगदी लहान मुलापासून वयस्कर माणसं असतील, तरुण असतील, वयस्कर झालेले लोक असतील, सगळ्यांच्यात चर्चा आहे की आम्हाला ह्या ठिकाणी आरक्षण देताय का नाही तुम्ही. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांना 24 तारखेला आरक्षण, त्यांनी काय झालंय 2 तारीख म्हणतात, 24 म्हणतात, अजून काय ती तारीख फिक्स झालेली नाही. पण कुठल्याही परिस्थिती आरक्षण हे टिकेल असं कोर्टात, त्याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे. आणि त्या ठिकाणी मग देशाचे पंतप्रधान असतील, त्यांच्याकडे जाऊन त्या ठिकाणी मार्ग काढला पाहिजे आणि हा सगळ्यांना आरक्षण दिलं पाहिजे. ह्या पद्धतीची आमची भूमिका आहे, त्याला आम्ही पाठिंबा देतो. आपल्याला लांब भाषण करण्यापेक्षा मराठ्यांना आरक्षण मिळाले ही भूमिका घेऊन आम्ही या ठिकाणी माझे 2 शब्द संपवतो. सन्मान्य सदस्य दीपक चव्हाण. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या 293 प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि ते देण्यासाठी त्या सरकारने काय काय उपाययोजना केल्या या सगळ्यांची माहिती आधीच्या भाषणामध्ये दिली गेली. त्यामुळे मी पुन्हा ते मुद्दे बोलणार नाही, पण एकच सांगेल की मराठा समाजाला आरक्षण देण्याची का गरज आहे. खरं तर त्याचं प्रमुख कारण आहे, अनेक कारण आहे, पण प्रमुख जे कारण कोणतं असेल ते म्हणजे बेरोजगारी हे प्रमुख कारण आहे. आज आपण मराठा समाजाची जर सध्याची अवस्था बघितली आणि मागची 30-40 वर्षापूर्वीची अवस्था पण बघितली तर एक गोष्ट आपल्या लक्षामध्ये येते की 30-40 वर्षापूर्वी मराठा समाजाची साधारणपणे 60 ते 70% लोक प्रगत होते. ओबीसी समाजामध्ये साधारणपणे एक 15 ते 20% लोक प्रगत होते. आणि जो खालचा समाज आहे एससी समाज, त्या समाजामधले 2-5% लोक प्रगत होते. इतर समाजाला आरक्षण दिलं गेलं, त्या समाजाची प्रगती आज एससी समाज असेल, सर्व खालचा समाज त्याची थोडीशी प्रगती झाली. तो समाज साधारणपणे 20-25% पोहोचला. ओबीसी समाज साधारणपणे 35-40% पोहोचला. आणि जो 60% समाज प्रगत होता त्यांच्याबद्दल आज अवस्था बघितली साधारणपणे तोही 30-40% माघारी आलाय. आणि मग माझं एकच सांगणं आहे की आरक्षणाचा जो मुख्य उद्देश आहे तो म्हणजे त्या समाजाला प्रगतीपदावर नेणे किंवा त्या समाज तुलनेमध्ये इतर समाजाच्या प्रगतीपदावरती आणणे. पण हे आरक्षण देत असताना हे एका समाजाची प्रगती होत असताना दुसरा समाज जर मागे जात असेल तर तेही योग्य नाही. त्यामुळे त्याही समाजाची प्रगती झाली पाहिजे, त्यांनाही आरक्षण दिलं गेलं पाहिजे. प्रामुख्याने आपण जर बघितलं तर आजच्या काळामध्ये कृषी रोजगाराचे गट होते, दरवर्षीचे कृषी रोजगार वाढला पाहिजे, तो कमी होतोय. आणि त्यामुळे ग्रामीण भागातली सर्व समाजाची मुलं, मराठा समाज त्यामध्ये असेल, ती मुलं शहराकडे शेती व्यवसायाला सोडून शहराकडे नोकरीसाठी धाव घेतात. आणि शहरामध्ये आपण जर बघितलं सरकारी नोकरीचं प्रमाण अतिशय कमी, सरकारी नोकऱ्या मिळत नाहीत, रोजगाराची संधी तिथे कमी आहेत, कारण तिथे स्पर्धा आहे. आज IT मध्ये स्पर्धा आहे, तर नोकऱ्याचं कंत्राटीकरण होतंय. या सगळ्या गोष्टीमुळे तिथं त्या ग्रामीण भागातल्या मुला मुलींना त्या संधी मिळत नाही आणि त्यामुळं त्या ठिकाणी बेरोजगारी वाढत जाते. आणि त्यामुळे नैराश्य त्या मुलांच्या तरुणांच्या मध्ये येते, मुलींच्या मध्ये येते. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं हे नैराश्य आल्यामुळेच ही आरक्षणाची भावना
सगळ्यांच्या मनामध्ये येते. आज आपण बघतो की सगळ्या समाजामध्ये मुलांच्या मध्ये एकच भावना आहे. कुणी म्हणते आम्हाला आरक्षण द्या, कुणी म्हणते आमच्या अमक्या प्रवर्गातून आम्हाला आरक्षण द्या, कुणी म्हणते आमचं आरक्षण कायम ठेवा. म्हणजे जो तो समाज किंवा जी ती त्या समाजातली मुलं मुली, आरक्षण हा एकच विषय आपल्या सर्वांच्या डोळ्यापुढे आहे. आणि त्यामुळं हे आरक्षण मराठा समाजाला कसल्याही परिस्थितीत दिलं गेलं पाहिजे ही आमच्या सर्वांची भावना आहे. आणि त्यामुळं सरकारनं काही मगाशी सगळ्यांनी सांगितलं की कायद्याच्या चौकटीमध्ये बसणं आरक्षण द्या आणि ओबीसी आरक्षण धक्का न लावता हे आरक्षण द्यावं अशी आमची सर्वांची विनंती. आमची तीच भूमिका आहे, आमच्या पक्षाची तीच भूमिका आहे, सरकारची तीच भूमिका आहे. आणि त्यामुळे आरक्षण मराठा समाज आरक्षण लवकर सरकारने निर्णय घ्यावा त्यासाठी आमच्या सर्वांचा पाठिंबा आहे अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, धनगर आरक्षण यामध्ये काही प्रश्न बरेच दिवस रखडलाय. अनेक वर्ष धनगर बांधव हे आरक्षणाची मागणी करतायत आणि त्यांच्या बाबतीमध्ये जो काय तांत्रिक जो चूक आपण झाली असं म्हणतो, साधारणपणे केंद्राची जात सूची आहे त्या जात सूचीमध्ये तिथं धनगर आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण त्याला धनगर म्हणतो आणि धनगर बांधव असं म्हणणं आहे की धनगर आणि धनगर एकच आहे. हे जे म्हणणं आहे ते कुठतरी त्यामध्ये तांत्रिक चूक झाल्यामुळे ते दुरुस्त करावे आणि त्यासाठी तो ठराव आपल्या सरकारने ठराव करून तो केंद्राकडे पाठवावा अशी मी आमच्या वतीनं विनंती करतो. दुसरी गोष्ट यामध्ये आणखी एक गोष्ट आहे की या प्रस्तावामध्ये ओबीसी जनमोर्चा, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, बंजारा, मुस्लिम याही समाजाची आरक्षणाची मागणी, तीही आरक्षणाची मागणी बाबतीमध्ये सरकारने त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. आणखी एक गोष्ट आहे की महादेव कोळी जो समाज आहे त्या समाजाची मागणी की अनुसूचित जातीमध्ये त्यांचा आरक्षणात लाभ मिळण्याबाबत तसे दाखले त्यांना देण्यात यावे अशांची मागणी आणि तीही मागणी आपण पूर्ण करावी अशी मी विनंती करतो. शेवटी जाता मी एकच सांगेल की आरक्षणाची जात हा एकच निकष नसून तो एकमेव निकष नाही. जात हा निकष एकमेव निकष नाही, इतर निकष ग्राह्य धरावेत. त्यामुळे मी जाताना एकच सांगेल की ओबीसी आणि सर्व जातीची जात गणना जर झाली तर आपल्याला चित्र क्लिअर स्पष्ट होईल आणि सगळ्यांना न्याय देता येईल. त्यामुळे ही जात गणना लवकरात लवकर झाली पाहिजे अशी एक माझी मागणी. जाताना मी एकच सांगेल की आजच्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वांची इच्छा आहे. 1894 साली शाहू महाराजांनी जेव्हा जाहीरनामा त्यांनी राज्यकारभार त्यांनी सुरू केला, सत्यवती आले त्यांनी जाहीरनामा प्रसिद्ध केला. जाहीरनाम्यामध्ये असं सांगितलं, अशी उत्कट इच्छा व्यक्त केली की राज्यातली सर्व जनता सुखी झाली पाहिजे, सर्व समाज घटक सुखी झाला पाहिजे, राज्याची हरेक प्रकारे प्रगती झाली पाहिजे अशी उत्कट इच्छा व्यक्त केली. तीच उत्कट इच्छा आपल्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा या सर्वांचे आहे, आमच्या सर्वांचे आहे. आणि म्हणून मला खात्री या सरकारकडून निश्चितपणे मराठा समाजाला आरक्षण निश्चितपणे मिळेल ते. आणि त्याबरोबर धनगर समाज असेल, इतर सर्व समाज, ओबीसी समाज असेल, याही समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारकडून होईल अशी खात्री व्यक्त करतो आणि थांबतो. संधी दिल्याबद्दल आभार. सन्मान्य सदस्य योगेशजी कदम. अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या 293 ह्या प्रस्तावावरती माझं मत मांडण्यासाठी मी इथे उभा आहे. अध्यक्ष महोदय, अतिशय संवेदनशील महाराष्ट्रामध्ये ज्वलंत असलेला आजच्या या विषयावरती आजचा हा 293चा प्रस्ताव मला अधिक वेळ घ्यायचा आणि अनेक सहकाऱ्यांना त्यांचं मत मांडायचं आहे. अध्यक्ष महोदय, आरक्षण मराठा समाजाला मिळालं पाहिजे त्याबद्दल कोणाचे इथे या सभागृहामध्ये दुमत नाही. किंबहुना याही अगोदर आपण या सभागृहामध्ये मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी म्हणून एक मतानं आपण ठराव पारित केलेला आहे. एकंदरीत आपण समाजाच्या आरक्षणासाठी चर्चा करत असताना महाराष्ट्र सरकारने मराठा समाजासाठी काय काय गोष्टी आजपर्यंत केलेल्या आहेत मला ती वस्तुस्थिती आज इथे सभागृहामध्ये मला मांडायची आहे. मुळात आरक्षण हे शैक्षणिक आरक्षण पाहिजे आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण पाहिजे या प्रमुख 2 मागण्या आहेत. अध्यक्ष महोदय, समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सरकारने उभ्या केलेल्या विविध माध्यमे आहेत आणि त्या माध्यमांच्या रूपाने समाजाला कशा कशा पद्धतीने आपण न्याय दिला ह्याचा मी आकडेवारी मुद्दा म्हणून इथे आणले. सारथी संस्थेमार्फत आपण जी पीएचडी देतो किंवा पीएचडी करता आपण विद्यार्थ्यांना जी मदत करतो, अध्यक्ष महोदय, आजपर्यंत सारथी संस्थेमार्फत मराठा समाजाच्या 2109 विद्यार्थ्यांना
आपण 97 कोटी रुपयाचं आपण वाटप केलेलं आहे, निधीचं आपण वाटप केलेलं आहे. सारथी या संस्थेकडनं आपण समाजामधील विद्यार्थी जिथे UPSC MPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हावेत ह्यासाठी आपण त्यांना प्रशिक्षण देतो. अध्यक्ष महोदय, 51 विद्यार्थी हे UPSC मध्ये आजपर्यंत क्लिअर झालेले आहेत आणि MPSC मध्ये 304 विद्यार्थी आजपर्यंत क्लिअर झालेले आहेत. या 51 UPSC विद्यार्थीपैकी 12 IAS ऑफिसर झालेत, 18 IPS ऑफिसर झालेत, 8 IRS ऑफिसर झालेत आणि 2 हे इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस मध्ये तिथे रुजू झालेले आहेत. अध्यक्ष महोदय, अजून आकडे आहेत. आपण मराठा समाजाच्या 75 विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्ती मिळवून देण्यासाठी 21 कोटीची आपण निधीची आपण तरतूद केलेली आहे आणि त्याचं वाटप देखील या वर्षामध्ये होणार आहे. अध्यक्ष महोदय, आपण अनेक योजना या समाजामधल्या विद्यार्थ्यांना त्यांना बळकटीकरण करण्यासाठी त्यांना सक्षम करण्यासाठी आपण अनेक योजना आपण राबवतोय. त्याच्यामध्ये वसतिगृहांसाठी जी खास आपण योजना जी राबवतोय ती म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजनेमार्फत 3,80,000 विद्यार्थ्यांना आजपर्यंत आपण 1,300 कोटीचा निधीचा आपण वाटप केलेला आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने केलं. अशा अनेक योजना आहेत. आजपर्यंत सारथीच्या मार्फत विद्यार्थ्यांना रोजगार आणि स्वयं रोजगारासाठी कौशल्य विकासाचं आपण प्रशिक्षण दिलंय. 35,700 विद्यार्थ्यांना आपण हे प्रशिक्षण दिलेलं आहे. कोण म्हणतं मराठा समाजासाठी सरकार प्रयत्न करत नाही? अध्यक्ष महोदय, त्या पलीकडे जाऊन ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये मराठा समाजाचं आरक्षण रद्द झालं त्यावेळेला त्या मधल्या कालावधीमध्ये म्हणजे जेव्हा आरक्षण मिळालं आणि सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षण रद्द झालं त्या मधल्या कालावधीमध्ये सरकारने जी नोकरी भरती केली होती किंवा सरकारी कर्मचाऱ्यांची आपण जी भरती केली होती त्यावेळेला त्या भरतीमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या होत्या आणि त्यांची आरक्षण रद्द झाल्यामुळे ती नोकरी जायची वेळ आली होती, समाइंद शिंदे साहेबांनी ते पुढाकार घेतला. 1,553 विद्यार्थ्यांना तिथे अधिसंख्येमध्ये पदावरती आपण त्यांना नियुक्त्या दिल्या. त्या परीक्षेच्या मध्ये आपण त्यांच्यावरती अन्याय होऊ दिला नाही. सुप्रीम कोर्टाने आरक्षण रद्द केलं परंतु तरी सुद्धा त्या विद्यार्थ्यांवरती आपण अन्याय होऊ दिला नाही. अध्यक्ष महोदय, आपण OBC समाजाला ज्या सवलती मिळतात त्या सवलती मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना मिळाव्यात अशी मागणी अनेक वर्षांपासूनची होती. खरं तर मी मंत्रिमंडळ उपसमितीचा मी स्वतः सदस्य आहे आणि या सदस्याच्या नात्याने ह्या समितीच्या मार्फत ह्या सगळ्या संस्थांना ताकद कशी मिळेल किंवा या विद्यार्थ्यांचे प्रश्न आमच्या संस्थेकडे किंवा आमच्या या मंत्रिमंडळाच्या उपसमितीकडे ज्यावेळेला येतात त्यांना न्याय कसा मिळवून द्यायचा ह्याचा प्रयत्न करत असताना आम्ही एक अतिशय महत्त्वाचा निर्णय त्यावेळेला महाराष्ट्र सरकारच्या मार्फत घेतला. तो म्हणजे महानगराच्या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्षी आपण 60,000 रुपये, विभागीय मुख्यालयाच्या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण 51,000 रुपये, जिल्ह्याच्या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण 43,000 रुपये आणि तालुक्याच्या ठिकाणी राहणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण 38,000 रुपयाचा आपण थेट त्यांच्या बँकेमध्ये आपण निर्वाह भत्ता आपण त्यांना देतोय. हे आपण सुरू केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ह्याचा कोणी चर्चा करत नाही. आरक्षणाचा मुद्दा हा सुप्रीम कोर्टाने रद्द केल्याच्या नंतर सरकारच्या वतीने तो मिळवण्यासाठी आपण अनेक सगळे प्रयत्न करतोय. मला जिथे कुठलंही राजकारण करायचं नाही परंतु विरोधी पक्षांकडनं आज काही व्यक्तींकडनं भाषण करत असताना त्या सदस्यांनी माझ्या समाजासाठी मी इथे बोलतोय हे बोलणं चुकीचं आहे. आपण आमदार म्हणून इथे बसलेलो असताना या खुर्चीवरती बसलेलो असताना आज योगेश्वरीला कुठली जात नाही, योगेश्वरी कुठल्या धर्माचा नाही, कुठल्या पंथाचा नाही, योगेश्वरीला कुठल्याही आज इथे कुठल्या जाती धर्माचं लेबल लावणं चुकीचं आहे. सगळ्या समाजाला न्याय मिळवून द्यायची आमच्या सर्वांची जबाबदारी आहे. आणि असं बोलत असताना ह्या भाषणामध्ये आपण भाषण करत असताना ह्या प्रस्तावावरती बोलत असताना माझ्या जातीला आपण तिथे आरक्षण मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत हे बोलणं चुकीचं आहे. आपण सगळ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करत असताना मराठ्यांनी तिथे त्यांच्या जीवाची पर्वा न करता ते लढले. सेनापती बापटांनी त्यांच्या बाबतीत एक अतिशय सुंदर वर्णन केलेलं आहे. महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले, मराठ्यांविना राष्ट्र काढा न चाले, खरा वीर वैर पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. सेनापती बापटांनी मराठ्याविना राष्ट्र काढा न चालला अशी उपमा मराठ्यांना दिली. आज तो मराठा समाज संकटामध्ये आहे. अतिशय गरिबी कुठल्या कशा पद्धतीची आहे सगळ्यांनी त्याचं वर्णन केलं. मला त्याचा पुनरुल्लेख करायचा नाही पण अतिशय वाईट परिस्थितीमध्ये आज आमच्या मराठा समाज तिथे जगत असताना मराठवाड्यामध्ये ज्या आत्महत्या होतात 80% आत्महत्या या मराठा समाजाच्या तिथे शेतकऱ्यांच्या आहेत आणि म्हणून त्यांना आरक्षण हवंय. विद्यार्थ्यांना आरक्षणाची गरज आहे आणि नक्कीच सरकारी नोकऱ्यांमध्ये देखील आरक्षणाची गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शांनी आज पावन झालेला आपली ही महाराष्ट्र भूमी, त्यांची जन्मभूमी, ह्या जन्मभूमीमधल्या ह्या मराठा आरक्षणाला आपण साथ दिली पाहिजे. इथे माझं मत मांडत असताना मी एवढंच आज म्हणेन की मराठा समाजाला आरक्षण देत असताना OBC समाजावरती अन्याय न करता आपण आरक्षण दिलं पाहिजे. एवढंच माझं मत आजच्या ह्या निमित्तानं मी मांडेन. आणि धनगर समाजाच्या बाबतीत देखील नक्कीच अध्यक्ष महोदय
आरक्षणाच्या बाबतीमध्ये त्यांचं मत त्यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना त्या धनगर समाज माझ्या मतदारसंघामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहे, परंतु ह्या धनगर समाजाची आर्थिक परिस्थिती मला वेगळ्याने सांगायची गरज नाही. ज्या काही तांत्रिक अडचणी असतील त्या सोडवल्या पाहिजेत, सरकारची ती जबाबदारी आहे. परंतु ह्या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये चर्चा होत असताना विरोधी पक्षांनी देखील याच्यामध्ये सरकारला सहकार्य केले पाहिजे, जी भूमिका त्यांची आजपर्यंत राहिलेली आहे. परंतु ह्यामध्ये कुठलंही राजकारण, आज महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये जे भांडण लावायचं राजकारण जे सुरू आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. दुर्दैवाने ते घडतंय. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदयांनी ज्यावेळेला मराठा समाजाने आंदोलक तिथे आक्रमक भूमिका ज्यावेळेला तिथे मांडली किंवा तिथे घेतली, त्याच वेळेला मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की मराठा समाजाला तिथे आरक्षण देत असताना कुठल्याही दुसऱ्या समाजावरती अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाच्या आरक्षणामधनं मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार नाही. तरी सुद्धा मोर्चे, तरी सुद्धा तिथे सभा होत आहेत. कुठेतरी दोन समाजाच्या मध्ये तिढा निर्माण करायचा हा प्रयत्न आहे, तो थांबला पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती आजच्या ह्या चर्चेच्या निमित्ताने असेल. अध्यक्ष म्हणजे शेवटचं मला फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय की आज मराठा समाजासाठी आपण आरक्षणासाठी आपण म्हणतोय, मुस्लिम समाज देखील आरक्षणाची मागणी करतोय, धनगर समाज देखील आरक्षणाची मागणी करतोय, आदिवासी समाजामधले काही घटक आहेत तो देखील आम्हाला न्याय मिळवून द्या अशी विनंती करतोय. मला वाटतं अशा वेळेला मगाशी समाईने सदस्य जगताप अतिशय महत्वाचा इथे विषय मांडलाय. आम्ही ज्यावेळेला शाळेमध्ये होतो, आमच्या शेजारी बसलेला आमचा मित्र हा कुठल्या जातीचा आहे, धर्माचा आम्ही विचार देखील करायचो नाही. परंतु आज महाराष्ट्रामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांपासून सगळेजण आज आरक्षणाच्या बाबतीत चर्चा करतायत, जाती धर्माच्या बाबतीत चर्चा करतायत. हे थांबलं पाहिजे. आपला महाराष्ट्र अशा पद्धतीने कधीच महाराष्ट्र पेटला नव्हता, हे थांबलं पाहिजे. आणि म्हणून माझी आजच्या चर्चेच्या निमित्ताने नक्कीच मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मताचा मी देखील आहे. आणि आरक्षण मिळत असताना सुप्रीम कोर्टामध्ये, मी फक्त शेवटचा मुद्दा घेतो अध्यक्ष महोदय, सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला फक्त एकच बाजू आपल्याला मजबूतीने मांडायची आहे. जो डेटा मराठा समाज हा कशा पद्धतीने मागासलेला आहे हे जोपर्यंत आपण सुप्रीम कोर्टाला पटवून देत नाही तोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही. जे काही गायकवाड समितीने जे काही डेटा तिथे सबमिट केला होता तो समाधानकारक नव्हता असं सुप्रीम कोर्टाने तिथे जेव्हा नोंदवलं, त्याच्यामध्ये आता क्युरिटी पिटिशन ही दाखल असताना ती तिथे ऐकली जाईल की मला माहिती नाही, पण जर ऐकी गेली तर मला वाटतं महाराष्ट्र सरकारने एक कार्यक्रम हाती घेतला पाहिजे. महाराष्ट्राच्या सगळ्या यंत्रणेला आपण कामाला लावलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये राहणारा जेवढा मराठा समाज आहे, जेवढं कुटुंब आहेत, प्रत्येकाचं जोपर्यंत आपण आर्थिक सर्वे करणार नाही, प्रत्येक कुटुंबाची जोपर्यंत आर्थिक परिस्थिती काय हे जोपर्यंत आपण कागदावरती उतरवणार नाही आणि तो डेटा आपण जोपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये आपण सादर करून सुप्रीम कोर्टाला जोपर्यंत आपण पटवू शकत नाही की मराठा समाज हा मागासलेला आहे, तोपर्यंत आपल्याला 50% पेक्षा जास्त आरक्षण मिळणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, ज्यावेळेला मुख्यमंत्री महोदय उत्तर देतील त्यावेळेला त्यांच्याकडून अपेक्षा आमची अशी आहे की ह्या मराठा समाजाचा आर्थिक सर्वे प्रत्येक कुटुंबाचा महाराष्ट्रामधल्या हा केला गेला पाहिजे. त्याला 1-1.5 महिन्यामध्ये आपण ही यंत्रणा उभी करू शकतो आणि मला वाटतं ते त्यांनी करावं अशी माझी त्यांना विनंती असेल. पुन्हा एकदा मराठा समाजाच्या आरक्षणाला मी पाठिंबा देतो आणि 293 ह्या प्रस्तावाला देखील पाठिंबा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य संतोष दानवे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, गेल्या 3 दिवसांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजेत याला पाठिंबा देण्यासाठी या सभागृहातील प्रत्येक सदस्य त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या भूमिकेत सहमत असून मीही मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजेत ही भूमिका आपल्या समोर मांडण्यासाठी अध्यक्ष महोदय या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर 2014 ते 19 या कालावधीमध्ये ज्या वेळेला देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते, आत्ताच कुणीतरी उल्लेख केल्याप्रमाणे त्या कालावधीमध्ये देवेंद्रजींनी जे काम केलं ते काम बघून प्रत्येक समाजाची अशी भावना झाली की हा माणूस न्याय देणारा आहे. आणि म्हणून 2017-18 मध्ये मराठा समाजाचा जो आरक्षणाचा विषय होता, मराठा समाजाने जवळपास 58 मोर्चे काढले आणि आरक्षणाची मागणी त्यावेळेला केली.
ती आरक्षणाची मागणी करत असताना संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं की त्यावेळेलाही अनेक अडचणी होत्या, परंतु या सगळ्या अडचणींवर मात करून त्यावेळेसचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम अध्यक्ष महोदय त्यावेळेला केलं. तेव्हा या सभागृहातला तरुण सदस्य म्हणून मलाही आनंद झाला की देवेंद्रजींनी मराठा समाजाला न्याय देण्याचं काम केलं आणि टिकणारं आरक्षण देण्याचं काम देवेंद्रजींनी त्यावेळेला केलं. त्याच वेळेला ते चॅलेंज झालं, ते आरक्षण मग हायकोर्टमध्ये गेलं. हायकोर्टातही टिकवण्याचं काम त्यावेळेसच्या सरकारने केलं, परंतु दुर्दैवानं 2019 नंतर सरकार बदललं, महाविकास आघाडीचं सरकार आलं. हे आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकू शकलं नाही याचा उल्लेख प्रत्येक जणांनी केला. अध्यक्ष महोदय, या सभागृहाचा जास्त वेळ न घेता आपण जरा बघितलं तर 2017-18चा जे मराठा समाजाचं आंदोलन होतं, मोर्चे होते, याचं केंद्रबिंदू छत्रपती संभाजीनगर होतं. आज सुप्रीम कोर्टामध्ये ज्या वेळेला आरक्षण रद्द झालं, परत एकदा जरांगे पाटलांच्या माध्यमातून ही चळवळ उभी राहिली आणि मराठा समाज परत एकदा आरक्षणाचा लढा घेऊन आज या ठिकाणी उभा आहे. जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये ज्या वेळेला ही आरक्षणाची मागणी होतीये, अध्यक्ष महोदय, आज याचं केंद्र